अडचण येणार. आता सन्मान्य सदस्यांनी 2 सूचना केलेल्या आहेत. एक, नवजात बालकांच्यासाठी डॉक्टरांची अपुरी सुविधा आहे आणि ससूनचं गत वैभव हे गेलेलं आहे, अशा पद्धतीचं त्यांनी आपली केलेलं आहे. मला वाटते नवजात बालकांच्या बद्दल जी डॉक्टरांची सुविधा आहे ती सुविधा पुरेशी आहे, परंतु तिथं ICU बेडची संख्या कमी आहे. ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि कर्करोग आणि हे बालरोगची ह्याची व्यवस्था झाल्यानंतर ससून रुग्णालयामध्ये ज्या घटना घडल्या त्याचा उल्लेख त्यांनी केला. त्यामध्ये 1-2-3 घटना घडल्या खरं आहे, परंतु ससूनचं तशाही पद्धतीनं अतिशय चांगली लोकांची सेवा केली जाते, रुग्णांची सेवा केली जाते आणि तसाच दर्जा ससूनचा आजही टिकून आहे. ठीक आहे. यशोमतीताई. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टीची उणीव भासते आरोग्य विभागामध्ये त्याचं मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय आता हे ससून बद्दल बोलतात, पण ही सिच्युएशन अख्ख्या महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रामध्ये कित्येक पदं त्या ठिकाणी वेकंट ठेवलेले आहेत आणि आपण नवजात शिशूचं पुण्यामध्ये बोललात, आम्ही नवजात शिशूचं मेळघाटाचं बोलतोय. अध्यक्ष महोदय, अजिबात सोयी तिथे उपलब्ध नाही आहेत. अध्यक्ष महोदय, लहान मुला, नवजात शिशू आणि माता प्रेग्नंट महिलांचा मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. मला या निमित्तानं पॉइंटेड प्रश्न असा आहे की आपण हे जे रिक्त पद आहेत, सुपर स्पेशालिटी निर्माण झाल्या त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 22 पदं रिक्त असं कसं असू शकतं? आपण डेंटलच्या सोयी त्या ठिकाणी दंत चिकित्सालय म्हणून आपण निर्माण केलं, तिथं पदं रिक्त. अध्यक्ष महोदय, जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त आणि इरविन हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी सुरक्षित व्यवस्था ते रिक्त. मग सगळ्या गोष्टी येतात, अंमली पदार्थ त्या ठिकाणी येतो, मग त्या ठिकाणी नवजात शिशू येतात, त्या ठिकाणी गर्भवती माता येतात, त्या ठिकाणी कॅन्सरचे विषय येतात. अध्यक्ष महोदय, बोलायसाठी आपण खूप सारं आहेत, पण पॉइंटेड प्रश्नांमध्ये हा प्रश्न आहे की हे रिक्त पदांची जागा आता शेवट आलंय, अजूनपर्यंत रिक्त पदांची जागा आपण भरलेल्या नाहीये, त्या कधी भरणार? आणि मग आता 2 महिने त्याच्यानंतर आचारसंहिता, अजून 6 महिने बिना पदांचं भरणार कधी? हा तुमचा प्रश्न आहे ना. रिक्त पद भरणार कधी? नवजात शिशू आणि मेळघाटामध्ये जी अव्यवस्था होते ती देखील इरविन. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला रिक्त पदांचा, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता MPSCनं भरपूर पदं दिलेली आहेत. आमचे आयुक्त परत MPSCच्या अध्यक्षांना जाऊन भेटून आले. त्यांनी जुलैच्या अखेर ही सगळी पदं भरण्याचं मान्य केलेलं आहे. क्लास 3ची पदं पूर्णपणानं आम्ही भरलेली आहेत. मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी थोडी माहिती घ्यावी. बरीचशीच पदं आता भरलेली आहेत. जी पदं राहिलेली आहेत. ठीक आहे. आता सन्मान्य सदस्यांचा थोडासा गोंधळ होतोय. वैद्यकीय शिक्षण विभागाबद्दल मी बोलतोय, ते मगाशी सार्वजनिक आरोग्याबद्दल बोलत होत्या. मी माझ्या विभागापुरतं बोलतोय की आमची प्राध्यापकाची, असोसिएट प्राध्यापकाची पदं हे जवळजवळ आम्ही भरत आणलेली आहेत. क्लास 3ची पदं पूर्ण भरलेली आहेत. क्लास 4 जिल्हाधिकाऱ्यांना आपण अधिकार दिले आहेत, कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने भरायचं चालू आहे. वाटतं पदांची आता भरपूर आम्ही भरती केलेली आहे. नवजात शिशूचं त्यांनी सांगितलं, हे जिथे तर आमचे हॉस्पिटल्स आहेत तिथं आम्ही करण्याची व्यवस्था करतो. माधुरीताई, फक्त एक लक्षात घ्या, आता आपल्याकडे CPAचे आपण पुरस्कार देणार आहोत. त्यातला एक क्रायटेरिया आहे की सर्वात कमी वेळात उत्तम कोण मांडतं, त्यामुळे कमी वेळात पॉइंटेड मांडा सगळं. अध्यक्ष महोदय, हे प्रश्नाचं बघितलं तर मंत्री महोदयांनी ह्याच्यामध्ये जे उत्तरात दिले की दोन्ही तिन्ही प्रश्नाला हे खरे नाही. अध्यक्ष महोदय, मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की जेव्हा पुण्याचे 4-5 सदस्य हा प्रश्न टाकतात तर तो प्रश्नाची माहिती घेतल्याशिवाय तर टाकत नाही. तर हे खरे नाही म्हणणं म्हणजे सदस्यांचं म्हणणं नाकारणं असं होतं. अध्यक्ष महोदय, तर मंत्री महोदयांनी त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, ससून हे असं ठिकाण आता झालेलं आहे की जे अतिशय चांगलं उपचार करणारं हॉस्पिटल होतं. आता ससूनमध्ये असा प्रकार झालेला आहे की OPD मध्ये गरीब लोकांच्या लागलेल्या रांगा, त्यांना तिथे अटेंड करायला कोणी नसतं
अध्यक्ष महोदय, खाजगी डॉक्टर पूर्वी ससूनला ऑपरेशन करायला यायचे. गेल्या 2 वर्षामध्ये अंमली पदार्थ विकणाऱ्यांची टोळी, जेलमधनं राहणाऱ्यांचं ठिकाण अशी ससूनची प्रतिमा झाल्यामुळे खाजगी डॉक्टर पण आता ससूनमध्ये येण्याचं टाळायला लागलेले. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2018 नंतर लिव्हर ट्रान्सप्लांटची एक पण शस्त्रक्रिया ससूनमध्ये झाली नाही. अध्यक्ष महोदय, ससून रुग्णालय हे लिव्हर ट्रान्सप्लांट करणारं पहिलं रुग्णालय सरकारी रुग्णालय होतं. इतकं त्याचं नाव होतं. आज 2018 पासून त्याच्या शस्त्रक्रिया झाल्या नाहीत. मंत्री महोदयांनी जानेवारीमध्ये सांगितलं होतं की आम्ही सुरू करू. आज तागायत त्यांनी ते का सुरू केलेले नाही, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, जिथे ससून रुग्णालयामध्ये दाखले काढायला जायला, ओपीडीला जायला, पैसे भरायला, ज्या निरनिराळ्या कारणांसाठी लोक जातात, तिथे एकही माहितीचा फलक नाही. अतिशय म्हणजे लोकांची असुविधा होईल आणि ते परत जातील असं ससून रुग्णालयाचं हा आहे. तर ती माहिती फलक आणि हे सर्व लावणार का? आणि अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न आहे की ससून रुग्णालयामध्ये त्यांनी जरी हे काही खरे नाही म्हणले तरी औषधं देत नाहीत. स्कॅनिंग मशीन हे आठवड्यातनं 3 दिवस बंद असतं, बाहेरनं स्कॅन करून यायला सांगतात. आणि स्ट्रेचर्स जे घेतलेले आहेत ते वापराविना पडू नयेत. याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्या. अध्यक्ष महोदय, खरे नाही जे म्हटलेलं आहे त्यामध्ये 2 नंबरच्या प्रश्नाची मी दुरुस्ती केली होती. आता कर्करोगाचं काय सांगितलं की बाबा जागा नव्हती. MSRDC जागा सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन द्यायचं मान्य केलेलं आहे. तिसरा जो विषय होता की औषधं नाही, ते खरं नाही. कारण औषधं देण्याचे अधिकार आता आम्ही खरेदीचे डीनना दिलेले आहेत. DPDC असेल, महात्मा फुले जीवनदायी असेल, शासनाचा 30% जे पैसे येतो तो डीनला देतो. आणि आपण डीन आणि कलेक्टरलाच अधिकार दिले औषध खरेदीचे. एकही तक्रार तर मला फोनवरनं कळवा, आपण तात्काळ त्या डीनला सस्पेंड करू. आणि आता ससूनच्या ज्या आता सगळ्या अडचणी सांगितल्या, मी स्वतः एक दिवस पुण्याला जाईन, सर्व लोकप्रतिनिधी घेऊन मी स्वतः भेट देईन आणि ससून किती उत्कृष्ट आहे हे मी दाखवेन. खरं तर 1 मिनिट, विरोधी पक्ष नेते. लिव्हर ट्रान्सप्लांटची व्यवस्था तिथं पुण्यामध्ये करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. मुंबईमध्ये ती सुरू झालेली आहे. लवकरच आम्ही पुण्यामध्ये करू. नाही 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 नाही, त्यांनी आता उत्तर दिलंय ना. पुण्यामध्ये आता त्यावेळेला लिव्हर ट्रान्सप्लांट एकदाच झालं होतं, नंतर बंद झालेलं आहे. ते पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न करू. मुंबईमध्ये आता चालू झालेला आहे. ठीक, सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्य परिस्थिती मांडत आहे. सांगा ते ना. तुम्हाला आमचं समर्थन आहे. आता सत्ताधाऱ्यांच्या देऊ अध्यक्ष महोदय, खरं जरी हा कर्करोग रुग्णालयाचा सुधारित प्रस्तावाचा विषय असला तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग माफियांचा, अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचा, सुसाट कार पळवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे. मला विनंती आहे मंत्री महोदयांना, ससून महाविद्यालयाला, आपल्या रुग्णालयाला तुम्ही 5 स्टार करून टाका. म्हणजे 5 स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्स माफिया आहेत, नाहीतरी आपण पाहिलं ते की अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणूस कोण तिकडे होता, त्याची कशी सेवा केली. म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतं. जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदस्त असेल, मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत. ते पाडतं की नाही ते आता पुन्हा पॉइंटेड प्रश्न असा आहे, हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी, हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण 5 स्टार करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. 5 स्टार फॅसिलिटी आपण देणार आहात का? कारण इथे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी सुद्धा ते 5 स्टार केलं तर कोणालाही आतमध्ये प्रवेश करताना रिस्ट्रिक्शन आणता येईल. बिनधास्तपणे रक्ताचे नमुने बदलले जातील. बिनधास्तपणे ससून रुग्णालयामधून ड्रग्सचा व्यापार सुरू होईल. बिनधास्तपणे गुन्हेगारांना तिकडे आराम करता येईल एअर कंडिशनर मध्ये, आणि सगळ्या सुविधा तिकडे उपलब्ध करता येईल. म्हणून माझा प्रश्न आहे,
हे रुग्णालय आपण 5 स्टार कधी करणार आहात? अध्यक्ष महोदय, खरं आहे दुर्दैवानं 2-3 घटना घडल्या, त्यामुळे थोडंसं ससून हॉस्पिटल हे बदनाम झालं. परंतु मी सगळ्या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, वास्तविक यातही लक्षवेधी जर विचारली असती तर सविस्तरपणानं आम्ही किती कठोर शासन त्यांना दिलं आहे ते सांगता आलं असतं. आम्ही कठोरात कठोर शासन दिलं आहे. आता अशी घटना घडण्याची हिंमत कुणाच्याही मध्ये होणार नाही, इतके कडक आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत. बोला दंगेकर साहेब, त्यांचा हात आहे. माननीय अध्यक्ष, खरं तर ससूनचा आणि माझा विषय लय जवळचा आहे. आठवड्यातून 2 वेळा मी ससूनला जातो अध्यक्ष साहेब, आणि कागदावरची उत्तरं बघितली ना, ससूनला आठवड्यातून 2 वेळा जातो. आजच जात नाही, गेली 30 वर्ष मी जातोय. आणि जे कागदावरची जी उत्तरं आहेत ना, ही पूर्णतः खोटी आहेत. आपण जर ससूनला गेलो ना आणि ससूनचं बजेट बघितलं तर पुण्यातलं सगळ्यात नामवंत हॉस्पिटल असेल ना, त्या हॉस्पिटलच्या बरोबरीचं आपलं बजेट आहे. आणि ह्या बजेटमध्ये आपण बघितलं तर सकाळी आपण जर लाईनीला उभं राहिलो तर अनेक पेशंटला त्या ठिकाणी सुविधा मिळत नाहीत. ह्याच्यामध्ये बघा, कॅन्सरचं काय झालं हॉस्पिटलचं तर आपल्याकडे उत्तर नाही. करू. दुसरं, सिटी स्कॅन असेल, MR असेल, करोडो रुपये आपण खर्च केला, अनेक मशिनरी बसवल्यात. ही पुढारी वर्तमानपत्र, लोकमत, सगळ्या वर्तमानपत्रात येत आहेत. आणि खरं तर आमचे विरोधी पक्षनेते आत्ता बोलले की ससून हा गुन्हेगारांचा अड्डा झालाय, मिसाळताई बी बोलले. आणि खरं तर त्या ठिकाणी ससूनमध्ये आपण गेल्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये एक क्लिप आली होती, आणि त्या क्लिपमध्ये डॉक्टर पैसे मागत होता रुग्णाला, आणि हे करत असताना त्या डॉक्टरवर आपण कारवाई काय केली हा महत्त्वाचा भाग. आणि ते मेडिकलचं जे हॉस्पिटलमध्ये जे मेडिकल आहे, ते मेडिकलमध्ये चिठ्ठ्या का जातात? मग ससूनमध्ये जर मेडिकल उपलब्ध नसेल तर मग ससूनमध्ये मेडिकलचा काय उपयोग आहे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि ह्याच्यामध्ये मागच्या वेळेला आपण अंमली पदार्थामध्ये संजीव ठाकूरांची चौकशी चालू केली, आणि त्यांना कुठली कारवाई न करता सोलापूरमध्ये त्यांना डीन म्हणून दिलं. म्हणजे ह्या ससूनमध्ये चाललं काय, जे गुन्हेगार आहेत गुन्हेगारांना पाठीशी घालतात, कुठले उपचार करत नाहीत, त्यांना आपण बढती का देतो, त्यांना निलंबित का करत नाही, हा एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा असा एक प्रश्न आहे की याच्यामध्ये आज पुणे शहराला, पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य प्रमुख नाही आहे, आणि आरोग्य प्रमुख नसल्यामुळे मागच्या आठवड्यात तडकाफडकी बदली केली. म्हणजे हे शासनात चाललंय का, आणि मग तडकाफडकी बदली का केली हे पुणेकरांना सगळ्यांना माहिती आहे. तर माझी 2 उत्तरं की ससूनचा कारभार कधी सुधरेल आणि पुण्याला आरोग्य प्रमुख कधी मिळेल? अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की पुण्यातील सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन मी ससूनच्या हॉस्पिटलला त्यांना घेऊन जाईन, त्यांच्या सगळ्या हॉस्पिटलची व्यवस्था दाखवेन, बैठकीला जा. आणि आपण पूर्णपणानं त्यांना त्याच्यामध्ये व्यवस्था करू. आता दुसरा जो विषय त्यांनी विचारला की डॉक्टर ठाकूरांची बदली आपण केली, त्याच्यावर कारवाई काय केली नाही, तर मी अध्यक्षमध्ये मागच सांगितलं होतं की त्याची चौकशी केली, समितीने चौकशी केली. आता तिथं काय झालं बघा, तोच प्रश्न इथं विचारला आहे की बॅरिट्रिक शस्त्रक्रियेला डॉक्टर नसल्यामुळं आमची तिथं गैरसोय होती, तेच बॅरिट्रिक तज्ज्ञ होते. आता त्यांची समितीनं बदली करण्याचा निर्णय बदली केली. आता त्यानंतर आज धंगेकर साहेब विचारत आहेत की तिथं ठाकूरांची हे का केली. ठीक आहे, आपल्याला घेऊन कुठे गेले धंगेकर साहेब? दंगेकरजी नाही, बसू नाही का? आपण सगळे मिळून लोकप्रतिनिधी जाऊ आणि ससून कसं चांगलं आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. अशोक पवार. अध्यक्ष महोदय, 150 वर्षापूर्वी डेव्हिड ससून नावाच्या इस्मानं ससून हॉस्पिटल उभं केलं. आपण त्याच्यानंतर दुसरं एकही ससून हॉस्पिटल उभं केलं नाही, हाही मोठं आपलं दुर्भाग्य आहे. माझे 2च पॉइंटेड प्रश्न आहे. लोकांना डायलिसिसची खूप गरज असते. ससून हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात डायलिसिसचे सेंटर किती उभे करणार व किती दिवसात करणार, हा एक प्रश्न. दुसरा, इन्क्युबेटरची खूप गरज असते लहान मुलांना. मोठमोठे हॉस्पिटल खूप बिलं घेतात, तर इन्क्युबेटर जास्तीत जास्त किती आणि किती दिवसामध्ये आपण ससून हॉस्पिटलला उभे करणार?
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की लहान मुलांच्या बद्दलची व्यवस्था आम्ही करतोय. आम्ही त्या इन्क्युबेटर आणि आयसीयूची बेड वाढवतोय आणि मी मगाशी सांगितलं सगळ्या लोकप्रतिनिधी घेऊनच जाणार आहोत आम्ही. डायलिसिस नाही, डायलिसिसची व्यवस्था चांगली आहे तिथं. आता काय आहे ती मी निश्चितपणाने चर्चा करेन. मला वाटतं मंत्री महोदयांनी आत्ताच सांगितलंय की या संदर्भातली ते बैठक घेतील आणि एक तिकडे पाहणी दौरा पण लावतील. त्या पाहणी दौऱ्यात ज्या सदस्यांना सहभाग घ्यायचा असेल ती सदस्य सहभाग घेऊ शकतील. पुढे जाऊया. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये अध्यक्ष महोदय 35 मिनिटं झाली. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये पुढे देऊ. एक उंदीर चावून एक माणूस मृत्युमुखी पडला होता. उंदीर चावून एक माणूस मृत्युमुखी पडला होता ससून हॉस्पिटलमध्ये. आता त्या ससून हॉस्पिटलमध्ये उंदराचा काही बंदोबस्त केलाय का, हा प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2, अध्यक्ष महोदय, की ससून हॉस्पिटलमध्ये बॅरिएटिक सर्जरी म्हणजे जे लोक लटकतात त्यांना रोड करण्यासाठी जी सर्जरी करायची असते त्याची आपण तिथे सोय उपलब्ध करून देणार का, आणि पेशंट म्हणून तुम्ही पहिले पेशंट म्हणून तिथे जाणार का? अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मी घाबरलो का की बहुतेक त्याची असं वजन कमी केल्यावर सुद्धा लोकांच्या अनेक तक्रारी झाल्या म्हणून मी ती केलेली नाही. परत वाढलं तर मी व्यवस्थित व्यायाम करून माझं वजन मी कमी करेन. त्याबद्दल चिंता तुम्ही करू नका. दुसरा विषय जो आहे, मगाशी ते हजर नव्हते, हे बॅरिएट्रिकचं मी उत्तर दुरुस्त केलं होतं त्यामुळे ते नव्हते. मला वाटते मी तो तज्ज्ञ घालण्याचा तात्काळ आम्ही प्रयत्न करतो म्हणून सांगितलं. आणि आता काय आहे की ह्याच्यावर एक लक्षवेधी व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय, की हे 3 प्रकरण जे घडले, एक ललित पाटील, एक उंदीर आणि रक्त बदलणं, या 3 घटनेवर वास्तविक झालं असतं तर आम्ही कठोरात कठोर किती कारवाई केली आहे हे आपल्या लक्षात आलं असतं. विश्वजित कदम शेवटचा. अध्यक्ष महोदय, नाही अध्यक्ष महोदय, बघा तुम्ही माझं मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की जे ससून रुग्णालय आहे त्या ससून रुग्णालयामध्ये गोरगरीब सर्वसामान्य लोक उपचारासाठी जातात. उपचार होत असताना तिथले जे डॉक्टर मंडळी आहेत ते प्रिस्क्रिप्शन देतात मेडिकलचं प्रिस्क्रिप्शन मिळाल्यानंतर ते औषध घेण्याकरता ससूनच्याच मेडिकल फार्मसीमध्ये पेशंट जाऊन ती औषधं घेत असतात. बऱ्याचदा असं लक्षात आलेलं आहे की ती डॉक्टर औषधं तिथं उपलब्ध नसतात आणि हे कुठंतरी एक हे रॅकेट आहे फार्मसी कंपन्यांचं आणि मेडिकल फार्मसी स्टोअरचं. आणि जेव्हा ते स्पेसिफिक औषध मिळत नाही तेव्हा त्या फार्मसीतनं त्याला दुसरं औषध त्या पेशंटला द्यावं लागतं जे बऱ्याचदा महाग असतं. किंबहुना त्यांना सांगितलं जातं की हे आउट ऑफ स्टॉक आहे म्हणून प्रिस्क्रिप्शन केलेल्यानुसार तेच औषधं त्या पेशंटला दिल्या जातात. ह्याची काही नोंद ससून हॉस्पिटलमध्ये ठेवली जाते का आणि ह्याची नोंदची तपासणी केली जाते का, हा माझा पॉइंटेड प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी स्वतःच सुचवलेलं आहे की या विषयावर लक्षवेधी व्हावी. माझी आपणाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या ससून आणि असे मेडिकल एज्युकेशन खाली असणाऱ्या हॉस्पिटल बाबतीत एक लक्षवेधी आपण स्वीकारावी आणि सोमवार मंगळवारी ती लक्षवेधी लावावी. त्यांना मनसोक्तपणाने उत्तरं देता येतील. चांगली सूचना आहे. मला वाटतं आदरणीय ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण मंगळवारी या विषयातली चर्चा लक्षवेधी मार्फत घेऊ. पुढे प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 83,159. महोदय प्रश्न पुकारले. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, खरं तर या खात्याचे मंत्री अतिशय सक्षम असे आहे, राजकारणामध्ये वजनदार असे आहे, कोल्हापूरचे आहेत ते. परंतु या त्या अगोदरचा प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 याचे उत्तर पाहिल्यानंतर मला वाटतं की मंत्री महोदयांना हे छापून दिलेलं आहे. त्यांना याच्यातलं काही होय नाही खरे नाही आवश्यकता नाही हे काही उत्तर होऊ शकत नाही. याच्याविषयीची वस्तुनिष्ठ माहिती खरं तर या पटलावर आली पाहिजे, या पटलाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी एवढी सगळी सर्कस करून हे प्रश्न उपस्थित करत असतो. परंतु याचं उत्तर कसं अध्यक्ष महाराज, आपण जर पाहिलं राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये
टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत। ही यंत्रणा कोणती आहे अध्यक्ष महाराज? ही यंत्रणा ती आहे ज्याच्यामध्ये विष प्राशन केल्यानंतर वैद्यकीय प्रश्न घ्या प्रश्न प्रश्नच घेतोय ना अध्यक्ष महाराज। आता आम्हाला तर बोलू द्या, अपक्षांच्या बाबतीत असं काय करता? रोहित दादाला बोलू दिलं नाही, खरं तर रोहित दादाला बोलू द्यायला पाहिजे, ते पेट्या पाठवतात सगळ्यांकडे, आंब्याच्या पेट्या, त्यांनाही बोलू दिलं नाही। आता मी अपक्ष आहे, मला तर बोलू द्या, 12 तारखेला पुन्हा बोलावंच लागणार आहे मला। थांबा, अरे 12 तारखेसाठी किती लोक बोलत आहे, परंतु आता सभागृहात बोलू देत नाही तुम्ही। हा आंब्याच्या पेट्या दुसऱ्या पेट्या पाठवलं तर चालेल ना, आम्हाला काय अडचण नाही अध्यक्ष महाराज। तर ही जी यंत्रणा आहे, ही जी टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग यंत्रणा, ही अत्यंत महत्वाची अशी यंत्रणा आहे। 14 कोटीच्या या लोकसंख्येच्या राज्यामध्ये केवळ 4 ठिकाणी यंत्रणा आहे, ज्यात पुणे आहे, नागपूर आहे, मुंबई आणि संभाजीनगरला आहे। हजार आत्महत्यांच्या केसेस, विषप्रयोगाच्या केसेस होत आहे आणि त्याचं सगळं स्क्रीनिंग करण्याचं माध्यम याच्या माध्यमातून होतं। परंतु याच्यामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलं पहिल्या याचं की तपासणी उपलब्ध करण्याची गरज आहे का, यांनी सांगितलं होय। दुसरं सांगितलं याच्यामुळे किती लोक दगावले ते याचं सांगितलं नाही। आणि तिसरी गोष्ट की या यंत्रणेसाठी अध्यक्ष महाराज मंत्री महोदय नाही कसं सध्या विचारत नाही, हे कसं उत्तर देऊ शकतात? कारण की हे सगळ्या चंद्रपूरसह सर्व मेडिकल कॉलेजमध्ये ही यंत्रणा उभारली गेली पाहिजे। ही शासन उभारणार आहे का आणि याची आवश्यकता किती आहे ते सांगणार, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय। अध्यक्ष महोदय, सरकारी हॉस्पिटलमध्ये सगळे असे पेशंट येतात की विषबाधा झालेले, साप चावलेले, इलेक्ट्रिकचा शॉक बसलेले, आत्महत्या केलेले, अपघात झालेले, हे सरकारी हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण आणले जातात। आता सन्मान्य सदस्यांचा प्रश्न काय आहे की राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये विषबाधेचे रुग्ण उपचारासाठी येत असताना एकाही रुग्णालयामध्ये विषाचा प्रकाश शोधणारी टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग व्यवस्था नाही। आणि हे निर्देश आले खरे आहे का? होय म्हटलं आम्ही, आमच्याकडे ही व्यवस्था नाही, तर आम्ही कोणत्याद्वारे करतो स्क्रीनिंग? अध्यक्ष महोदय, आलेल्या त्या विषबाधा झालेल्या रुग्णाचं रक्त तपासतो, त्यानंतर क्लिनिकल प्रेझेंटेशन हिस्ट्री यावरून कोणत्या प्रकारचं विष आहे याचा ते शोध घेतात आणि औषधोपचार करतात। आता ही टेक्नॉलॉजी आणण्याबद्दल त्यांनी जी हे केलेली आहे त्याबद्दल मी आजच अधिकाऱ्यांना सांगितलं याची समिती आपण नियुक्त करू आणि ही खरोखर व्यवस्था चांगली असेल तर सगळ्या हॉस्पिटलमध्ये याची व्यवस्था आपण करू। आज आम्ही जी विषबाधा तपासतो ते आमचं एक सूत्र ठरलेलं आहे, रक्त तपासून ती व्यवस्था आज संपूर्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये आहे। आंबेडकर साहेब। अध्यक्ष महोदय, महायुतीच्या सरकारमध्ये सगळ्या खात्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपापल्या पद्धतीच्या योजना लोकांसाठी जाहीर केल्यात, ज्याचा उल्लेख सन्माननीय आमच्या जोरगेवार साहेबांनी केला की मुश्रीफ साहेब हे अतिशय काम करण्यामध्ये माहीर आहेत। आता आपल्याकडे आम्हा सगळ्यांची, राज्यातल्या सगळ्या लोकांची एकच मागणी आहे की ज्या पद्धतीनं आरोग्य विभागामध्ये सगळ्या लोकांना केस पेपर पासून सगळ्याची माफी दिली, वैद्यकीय शिक्षणचे सुद्धा तशा पद्धतीचा जर का वैद्यकीय महाविद्यालयामध्ये निर्णय घेतला तर राज्यातल्या सगळ्या लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीचा दिलासा देणारा निर्णय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगी होणारा निर्णय आपण घ्याल काय? प्रश्न क्रमांक 1। आणि आपण कोल्हापूरचे आहात, दिग्विजय खानविलकरांच्या नंतर आपल्यावरती ही जबाबदारी आलेली आहे, त्यामुळे आम्हा सगळ्या कोल्हापूरकरांच्या आपल्याकडून ज्या अपेक्षा आहेत, MRI CT स्कॅन झालाय तो कार्यान्वित करणं, डायलिसिसचं युनिट आज जे आहे 8 फक्त आहे डायलिसिस युनिट, अख्खा कोल्हापूर जिल्हा CPR वर अवलंबून आहे। गोरगरीब माणसांसाठी CPR म्हणजेच मंदिर आहे, पण त्या तिथं डायलिसिस युनिट अतिशय गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून डायलिसिस युनिट वाढवली पाहिजेत, मुद्दा क्रमांक 1। आणि लिव्हर ट्रान्सफरसाठीचा जो काय प्रस्ताव खाजगी ज्या काय खाजगी आपल्या हॉस्पिटल्सनी दिलाय त्याच्याबद्दल अद्यापही आपल्या यंत्रणेनं मान्यता दिली नाही। आता पुण्या मुंबईला सगळ्याच लोकांना येणं शक्य नाही आणि अशा वेळेला तिथल्या एखाद्या हॉस्पिटलनं जर मागणी केली असेल तर तात्काळ आजच्या आज ती फाईल मागून घेऊन त्याला मान्यता देऊन तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांना दिलासा द्याल काय? ठीक आहे, लिव्हर ट्रान्सफरच्या अध्यक्ष महोदय, कोल्हापूरमध्ये आता 1 वर्ष झालं या खात्याचा कार्यभार स्वीकारून आता मला वाटतं कुठलीही आता कोल्हापूरच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आता व्यवस्था अपुरी अशी व्यवस्था आपण ठेवलेली आहे, संपूर्ण परिपूर्ण केलेला आहे।
फक्त आता डायलिसिसचा जो प्रकार आहे मी तपासून बघेन आणि तिथेही ती व्यवस्था केली जाईल. आणि लिव्हर ट्रान्सप्लांट हे आधी मोठ्या मोठ्या शहरामध्ये करून पहिल्यांदा आता मुंबई, पुणे, नागपूर आणि संभाजीनगरमध्ये केल्यानंतर बाकीच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही करणार आहोत. अमित देशमुखजी. खाजगी मागणी केलं आम्ही पडून देतो ना. बाहेर पण भेटलं नाही मला संपर्क सांगा, आपण लगेच तात्काळ देऊ. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपल्या मार्फत माझी एक विनंती असणार आहे की वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत लातूर जिल्ह्यामध्ये नव्या ओपीडी इमारतीचं काम हे मंजूर झालंय. एक नवं रुग्णालय वैद्यकीय शिक्षण विभागाचं देखील लातूर शहरामध्ये मागच्या काळामध्ये मंजूर झालं. आणि मुला मुलींच्या हॉस्टेलच्या संदर्भामध्ये जी योजना मागे मंजूर झाली ती इमारत आता पूर्ण होते, पण त्याचं फर्निचर हे राहिलेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ज्या राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जी काही कामं प्रलंबित राहिलेली आहेत त्या संदर्भामध्ये लातूर जिल्ह्यातल्या ओपीडी बिल्डिंगसाठी, लातूर जिल्ह्यातल्या या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या विस्तारित इमारतीसाठी आणि फर्निचरसाठी निधी यासाठी उपलब्ध करून द्यावा लागेल. आणि सभागृहामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवारजी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी लक्ष वेधू इच्छितो की या संदर्भामध्ये याची कल्पना देखील त्यांना जरूर आहे आणि म्हणून यासाठी त्यांनी निधीची तरतूद करावी आणि मंत्री महोदयांनी त्याला मान्यता द्यावी अशी एक माझी आपल्याला विनंती असणार आहे. मगाशी सन्माननीय सदस्य मला भेटले आणि त्यांनी तशी विनंती केली आहे. जरूर ती तरतूद उपलब्ध करून दिली जाईल. सुलभाताई. महोदय, मंत्री महोदयांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की अमरावती येथे मेडिकल कॉलेजची स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतला, त्याबद्दल शासनाचं मी मनापासून अभिनंदन करते. परंतु हा जो निर्णय घेतला आहे शासनाने शासकीय मेडिकल कॉलेजच्या जागेच्या संदर्भात, त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून हा निर्णय घेईल असं म्हटलेलं आहे. परंतु जी जागा आता अमरावती शहरामध्ये जी घेतली आहे ती अमरावती शहरापासून 10 किलोमीटर लांब आहे. आणि आपल्याला माहित आहे की मेडिकल कॉलेज घेत असताना तिथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न नाही आहे, कारण ते CET आणि नीटच्या माध्यमातून होतात ॲडमिशन, त्याच्यामुळे जिल्ह्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु जो आपण मेडिकल वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना करतो त्याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश असतो की ज्या जिल्ह्यातील गरीब हे असतील, रुग्ण असतील, त्यांना त्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि जेणेकरून त्याला त्या आरोग्य विभागाच्या मेडिकल कॉलेजचा उपयोग असा असतो. परंतु ही जी जागा घेतली आहे ती शहरापासून 10 किलोमीटर लांब आहे. आमच्या इथे या ठिकाणी या संदर्भात मी कृषी विद्यापीठाची ही जी जागा आहे 75 हेक्टर जागा आहे, त्याची 25 एकर जागा शासकीय महाविद्यालयात घेण्यात यावी या संदर्भात जिल्हाधिकारी अमरावती व संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांनी दिनांक 24/3/2022 डॉक्टर संजय पराते यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली होती. माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी सुद्धा निर्देश दिलेले होते. परंतु ती जागा अमरावतीमध्ये बायपासला लागून असलेली जागा आहे. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ती जागेवर ते येणारे पेशंट पोहोचतील. कारण आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाट सारखा भाग आहे, कुपोषित भाग आहे. 150 किलोमीटर एक शेवटचा आहे, 150 किलोमीटरवरून जर पेशंट जर आला तर त्या अमरावती शहरामध्ये मध्यभागी जर जागा असेल तर तिथं पेशंट पोहोचतो. तिथून शहरातून जाऊन ते 10 किलोमीटरवर जात असेल तर तो पेशंट पोहोचणार नाही आणि त्यासाठी आपण 500 ते 700 कोटी खर्च करणार आहे. मग हा शासनाचा पैसा खर्च करत असताना ते मेडिकल कॉलेज आहे, ते ती वास्तू आहे ती शहराच्या मध्यभागी झाली पाहिजे. म्हणून या संदर्भात मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण ही मेडिकल कॉलेजची जागा जी जिल्ह्यासाठी उपयोगात येणार आहे त्या संदर्भात आपण पुन्हा एकदा बैठक घेणार का आणि घेऊन याचा निर्णय बदलवणार का? आणि आपण जर निर्णय नाही बदलवला तर निश्चितच आम्हाला आंदोलन करावं लागेल. म्हणून या संदर्भात आपण लवकरात लवकर बैठक घेऊन या ठिकाणी आपल्या या जागेचा निर्णय बदलणार का याचा आपण या ठिकाणी उत्तर द्यावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, अमरावतीमध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेचा वाद होता. याबद्दल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. त्या समितीनं सदर जागा त्यांनी केलेली आहे आणि ती जागा आता फायनल झालेली आहे. सन्मान्य सदस्यांनी अनेक 2-3 वेळा माझ्याकडे येऊन तक्रारी केलेल्या होत्या, पण मी त्याला सांगितलं होतं की बाबा ही समितीनं आता जागा फायनल केलेली आहे, त्यामुळे आता तिथं हॉस्पिटल आपल्याला बांधावं लागेल. जर पुन्हा त्यांचे म्हणणं असेल तर ते तपासून बघितलं जाईल.
महोदय, हिंगणघाटला देखील असाच प्रश्न तयार झालेला आहे. हिंगणघाटला जे उपजिल्हा रुग्णालय आहे तिथंच बाजूला 40 एकर जागा असताना हिंगणघाट पासून 9 किलोमीटर अंतरावर 12 किलोमीटर अंतरावर आता कुणीतरी देणगी दिलेली आहे जमिनीची, म्हणून ती जागा घेण्याचं प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, त्यासाठी हिंगणघाटचे लोक इथं आझाद मैदानात धरणं धरून बसलेले आहेत, उपोषण केलेलं आहे. माझी मंत्री महोदयांना एकच प्रश्न आहे, दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे जे उपोषण करते आहेत त्यांना आपण बोलवावं, त्यांच्याशी चर्चा करावी. आणि दुसरं, 12 किलोमीटरवर हिंगणघाट पासून 12 किलोमीटरवर मेडिकल कॉलेज करण्यापेक्षा हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयाला लागूनच जे 40 एकर जमीन आहे जी शासकीय आहे ती घेऊन आपल्याला लोकांची सुविधेला प्राधान्य द्यावं आणि त्यासाठी मंत्री महोदय निर्णय करतील का? जे आझाद मैदान, कारण हा विषय गंभीर आहे. माननीय जयंत पाटील साहेबांनी म्हटला ती 200-2.25 एकर जागा त्यांनी 2.5 एकर जागा घेतली. ती साखर कारखान्याची जागा होती, विकत घेतली आणि 12 त्यातील 25 एकर जागा दान यासाठी दिली की तिकडे मेडिकल कॉलेज जर झाला तर मग 200 एकर जागेचे दर हे 10 पट वाढतील आणि त्याचा फायदा कसा उपटता येईल यासाठी हे सगळं प्लॅनिंग आहे. त्यात अनेक सहभागी आहेत. तुम्ही त्याला बळी पडू नका आणि माननीय आमचे जयंत पाटील साहेबांनी जो विचारला त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या. गोरंट्याल जी. मैं पहले तो शासन का धन्यवाद व्यक्त करता हूं कि जालना मेडिकल मंजूर हुआ है और तात्पुरती 1 मिनट आओ मला बोलू द्या. बोलले थे सर, मेडिकल कॉलेज जो हुआ उसके लिए मैं धन्यवाद व्यक्त करता हूं और जो मेडिकल कॉलेज को तात्पुरती चलाने के लिए बिल्डिंग भी मंजूरी हुई उसके लिए भी धन्यवाद व्यक्त करता हूं. मेरा यही गुजारिश है 2024 और 25 के अंदर शैक्षणिक वर्ष के अंदर ये कॉलेज चालू होना चाहिए. उसके लिए प्रोफेसर 85 प्रोफेसर की रिकमेंडेशन आपके पास आई हुई है, फर्नीचर के लिए भी आई है. मेरी रिक्वेस्ट है मंत्री महोदय से कि आप जालना हॉस्पिटल का प्रवेश 2024-25 में करें. धन्यवाद. सिर्फ इतना ही कहता हूं सर, किसने अफवाह फैला दी कि मेरी तबीयत ठीक नहीं है? किसने अफवाह फैला दी कि मेरी तबीयत ठीक नहीं? लोग हाल पूछ पूछ के मुझे बीमार कर दिया. वाह. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते आणि जयंत पाटील साहेबांनी हिंगणघाटचा जो विषय मांडला त्या हिंगणघाटच्या जागेबद्दल जे आझाद मैदानावर उपोषणकर्ते बसले होते त्यांची मी भेट घेतली, त्यांची मी माहिती घेतली. जरूर ते तपासून योग्य निर्णय घेतला जाईल. आता सन्माननीय सदस्य गोरंट्याल साहेबांनी सांगितलं जालना मेडिकल कॉलेजचा प्रवेश याच वर्षीपासून सुरू होईल, तशा पद्धतीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. नारायणराव. अध्यक्ष महोदय, आमच्या हा वैद्यकीय मंत्र्यासोबतचा प्रश्न असल्यामुळं मी त्याला आवर्जून विचारतो. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसापासून जालना जिल्ह्याच्या जनतेची मागणी होती की जालन्याला मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आणि आता शेठनं सांगितलं आपल्या गोरंट्याल शेठ साहेबांनी. पण मी शेठ साहेब आपल्याला सांगतोय की हे महायुतीच्या तळामधल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री महाविकास आघाडीच्या काळात झालं नाही. हे झालंय माननीय एकनाथजी शिंदे साहेब सरकार मधल्या मंत्र्यामध्ये झालंय. म्हणून मी तुम्हाला सांगित होतो की आपण महायुतीच्या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. काही दिवसाचा प्रश्न होता की जालना जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नव्हतं, ते मेडिकल कॉलेज मंजूर केलं म्हणून मी आपल्याही वतीने जालन्याच्या वतीने सरकारचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. मंत्री महोदयाला विनंती करतो, अरे आम्हीच होतोय. मंत्री महोदयाला विनंती आमची, प्रश्न आहे. ठीक आहे, डिस्टर्ब करू नका, बसा. नाही, आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहिलो. ओ गोरंट्याल साहेब, ते मंत्री आहेत का? बोला. मी त्यांना वाटतं की यांच्या सरकारमध्ये काहीच झालं नाही म्हणून त्यांना थोडंसं वाटतंय असं. पण त्यांना बी आम्ही तर मन मोठ्याने सांगितलं की महायुतीचं सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. मी आदरणीय मंत्री महोदयाला विनंती करतो की प्रत्यक्षात त्याचं बांधकाम, याचं जाग्याचं बांधकामाचं टेंडर आणि जमीन ताब्यात घेऊन कधी किती दिवसात आपण याला सुरुवात करणार, एवढी विनंती, एवढ्या प्रश्न जे माझा बाकी राहील.
सन्माननीय सदस्यांनी सांगितले खरं आहे की या महायुतीच्या काळामध्ये राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय करण्याचा निर्णय घेतला आणि सगळीकडे आपण मंजूर केलेले आहेत। यावर्षी 10 ते 11 वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे। जालन्याचं यावर्षीच आम्ही प्रवेश सुरू करणार आहोत आणि जो हॉस्पिटल आणि इतर बांधकामं आम्ही लवकरात लवकर सुरू करणार आहोत। चला प्रश्न क्रम चला शेवटचा नितीन राऊत साहेब। अध्यक्ष महोदय, या प्रश्नाला धरूनच मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मेडिकल कॉलेजेस उभे केले आहेत, नवीन तयार केले। नागपूरमध्ये इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज आहे। त्या इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये अनेक पेशंट म्हणजे 100च्या वर पेशंट्स हे खाली बेड टाकून त्या ठिकाणी त्यांना ठेवलं जातं। तर त्या इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये अधिकच्या बेडची व्यवस्था करण्याची तरतूद तुम्ही करणार आहात काय? मंत्री महोदय एक मिनिट। इथे सन्मानित सदस्यांनी इंदिरा गांधी हॉस्पिटलबद्दल प्रश्न विचारला। माझे सुद्धा 2-3 प्रश्न अध्यक्ष महोदय आहे की इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये अध्यक्ष महोदय कोविडच्या वेळेस तिथे मोठ्या प्रमाणात डायलिसिस मशीन आपण उपलब्ध करून दिल्या होत्या। आता त्या तशाच पडल्या आहेत। तिथे जर आपण अधिष्ठाताला सांगून जर डायलिसिस युनिट जर चालू केलं तर एक चांगली सोय त्या निमित्तानं होईल। हा एक प्रश्न क्रमांक 1। त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेरून अपघाताचे रुग्ण येतात। त्या ठिकाणी न्यूरोसर्जरी आणि कार्डिओलॉजीचे विशेष तज्ज्ञ त्या ठिकाणी नाहीत। माननीय मुश्रीफ साहेब, न्यूरोलॉजीचे आणि कार्डिओलॉजी तज्ज्ञ सध्या तिथे नाहीत, ते सुद्धा उपलब्ध करून द्यावे। आणि इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये जर आपण रिजनल इन्स्टिट्यूट ऑफ ऑप्थेल्मॉलॉजी जर चालू केली, सगळ्या सोयी तिथे आहेत आणि ही इन्स्टिट्यूट चालू केली। सेंट्रल इंडियामध्ये अशा प्रकारची इन्स्टिट्यूट नाही आहे, त्याच्यामुळे ही जर आपण तिथे उपलब्ध चालू करून दिली तर एक चांगल्या पद्धतीनं सेंट्रल इंडियामध्ये डोळ्याचे जे काही रोग होतात त्याच्यासाठी चांगली सोय तिथे उपलब्ध होईल। या तिन्ही गोष्टी आपण लवकरात लवकर करून द्याव्याशी आपल्याला विनंती करतो। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नितीन राऊत आणि अनिल देशमुखांनी ज्या सूचना आता केल्या नागपूरच्या याच्याबद्दल, वास्तविक उपमुख्यमंत्री नागपूरचेच आहेत। त्यांनी सातत्याने या दोन्ही हॉस्पिटलमध्ये लक्ष घातलेलं आहे। दरवेळा चांगला निधी ते आपल्याला उपलब्ध करून देत आहेत। त्यांनी सांगितलेल्या सगळ्या व्यवस्था पूर्ण केल्या जातील। अध्यक्ष महोदय, आज चर्चा आपल्या रुग्णालयांची झाली। ही वस्तुस्थिती आहे की पुण्याचं ससून असेल, मुंबईचं सेंट जॉर्ज जे असतील, औरंगाबादचं घाटी असेल किंवा आता इंदिरा, एक खूप चांगली सेवा सर्वसामान्य जनतेचं करतं हे मान्य करा। सरकार कोणते असतील खूप चांगली सेवा करतात हे मान्य करावं लागेल। हजारोना पेशंट तिथे रोज येत असतात आणि ते सेवा करत असतात। अध्यक्ष महोदय, सरकारनं एक विशेष कार्यक्रम, अजितदादा बसलेले उपमुख्यमंत्री, अर्थ खातं त्यांच्याकडे एक विशेष कार्यक्रम या रुग्णालयांची सेवा अत्यंत चांगली होण्याकरता म्हणून एक त्याचे दोष पूर्ण दूर करण्याकरता आणि चांगली सेवा होण्याकरता एखादी कोणती कमिटी अशी एखादी ज्येष्ठ अधिकाऱ्यांची आणि लोकांची नेमून अशा प्रकारे कमिटीचा अभ्यास करून स्पेशल कार्यक्रम म्हणून, आणि काही 1000 कोटी रुपये घालायला हरकत नाही याच्यामध्ये। आपण इकडे तिकडे तर चाललेलं असतात, काही 1000 कोटी रुपये घालावे, परंतु ह्या सगळे रुग्णालय माझं जो नावं राहून गेले असतील, पण खरोखर सर्वसामान्य जनतेचं चांगली सेवा करणारे सगळे रुग्णालय हे मान्य करावं लागेल। अनेक दोष दाखवले गेलेत, परंतु हे दोषाचा अभ्यास करून ते दोष दूर करण्याकरता एक विशेष कार्यक्रम हे सरकार घेणार आहे का? होय अध्यक्ष महाराज। प्रश्न क्रमांक 4 प्रश्न क्रमांक 4। प्रश्न क्रमांक 4 2 मिनिटात काय होणार अध्यक्ष महोदय? चालू तर करा छापल्याप्रमाणे। अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4 मध्ये राज्यातील डीमार्ट आस्थापनेवरील कार्यरत असलेल्या कामगारांची लेवीची रक्कम आणि वेतन सुविधा उपलब्ध करण्याचा प्रश्न आहे। ज्यावेळी अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये असं म्हटलंय की आम्ही शासकीय दृष्ट्या सगळे कामगार नोंदणीकृत आहेत। मी केवळ एवढंच आपल्याला विचारतो अध्यक्ष महोदय की माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की हा प्रश्न दाखल केल्यापासून डी मार्ट वरती आपण स्पेशल धाड का नाही टाकली, त्या ठिकाणी आपण चौकशी का नाही केली की हा कर्मचारी हा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहे की परमनंट स्वरूपात आहे, आणि केवळ या ठिकाणी पत्र पाठवलं आयुक्तांना आणि याची चौकशी करायला लावली। याचा अर्थ असा आहे की डी मार्टच्या या मालकाला सरकार पाठीशी घालतंय का, हा माझा प्रश्न आहे। त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं। अध्यक्ष महोदय, विषय
विषय असा होता की पहिली नोंदणी होती त्यांनी आपण पाठवली होती की 3,900 अशी नोंदणी आहे सगळ्या टोटल यामधली, पण तशी नाही आहे. ते जवळजवळ 25,000 नोंदणी आहे. आता त्या नोंदणीमध्ये माथाडी कामगार किती आहे, त्यामध्ये रेग्युलर प्रश्न उत्तराचा वेळ उत्तर संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. त्यामध्ये हे हो देणार की. त्यामध्ये आपण जर बघितलं तर तिथं आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला माथाडी कामगार जे आपल्या टोटलमध्ये आपल्याला घ्यायचे त्यामध्ये 238 माथाडी कामगार हे सगळीकडे काम करतात आणि माथाडी कामगारांची लिव्ही येते, त्यांचे वेगवेगळे पगार होतात, सगळे होतात. पण त्यानंतर जी बाकीचे कर्मचारी आहेत आणि त्यामध्ये काय असे काही माथाडी कामगार असतील की जेणेकरून ते माथाडी कामगार काम करतायत पण आपल्याकडे नोंद नाही आहे आणि अशी जर लिव्ही जर ते डी-मार्ट जर बुडवत असेल तर निश्चितच आमचं इन्स्पेक्शन चालू झालेलं आहे. जवळजवळ आज 56 डी-मार्टमध्ये जवळजवळ आपलं इन्स्पेक्शन 58 निरीक्षण केलेल्या आस्थापनाची संख्या 58 आम्ही डी-मार्ट केलेले आहे. त्यामध्ये आपल्याला 79 माथाडी कामगार काम करतात पण त्यांना माथाडी बोर्डमध्ये त्यांना नियुक्ती करायला पाहिजे. आता ती नियुक्ती आपण करू, त्याचं इन्स्पेक्शन चालू आहे. आणि निश्चितच असं काही आढळ असेल तर डी-मार्ट असेल किंवा तिथं कॉन्ट्रॅक्टर काम करत असतील, कॉन्ट्रॅक्टर सप्लाय असेल, त्या कामगारांना मिनिमम वेज मिळत असेल, त्यांचा ESI नसेल, त्यांचा PF नसेल तर अशा कॉन्ट्रॅक्टरवरती ताबडतोब कारवाई केली जाईल. कारवाई साधारण टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये व्हायला पाहिजे. तर किती दिवसात आपण ही कारवाई करणार आणि किती दिवसात जे माथाडी कामगार तिथे काम करतायत पण त्यांची नोंद नाही त्याची नोंद करून घेणार? एक 8-10 दिवसामध्ये इन्स्पेक्शन कंप्लीट होईल. जे माथाडी त्यामध्ये काम करतात पण त्यांची नोंद नाही त्याची नोंद करून घेतली जाईल. 15 ऑगस्टला 15 ऑगस्टपर्यंत ते करू आणि निश्चितच त्यांची नोंद करून घेतली जाईल. आणि त्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरच्या जर ते मिनिमम वेज देत नाही, असे आढळून आलं की आम्हाला त्यामध्ये मिनिमम वेज देत नाहीत तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. हे 15 दिवसाच्या कालावधी 15 ऑगस्टपर्यंत आम्ही कंप्लीट करू. 15 ऑगस्टपर्यंत आम्ही कंप्लीट करू. प्रश्न नाही, वेळ वाढवलेला फक्त उत्तरासाठी. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्रे एक सभागृहाच्या मिनिट ते मुश्रीफ साहेब. अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने मी एक निवेदन करू इच्छितो. गोकुळदास तेजपाल रुग्णालय आणि कामा रुग्णालय मुंबई येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याबाबतचा शासन निर्णय 31/1/2012 रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने त्याबाबतची प्रशासकीय कारवाई व कागदपत्रांची पूर्तता या संदर्भात निकष पूर्ण करून अडचणींवर मात करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे भारतीय आयुर्विज्ञान परिषदेने हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास अनुमती दर्शवलेली आहे. त्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षात म्हणजे सन 24-25 पासून हे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय 50 विद्यार्थी प्रवेश संख्येने सुरू करण्यात येणार आहे. तसेच त्यापुढील शैक्षणिक वर्षापासून ही विद्यार्थी संख्या वाढवण्यात येईल. नूतन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे गोकुळदास तेजपाल रुग्णालय व कामा रुग्णालयाशी संलग्न असेल. त्यामुळे डॉक्टरांची संख्या वाढून दक्षिण मुंबईतील जनतेला रुग्ण उपचार सेवा तात्काळ उपलब्ध होण्यास मदत होईल. माननीय विधानसभा अध्यक्ष आणि कुलाबा विधानसभेचे सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब यांनी या संदर्भात पुढाकार घेऊन सातत्याने संबंधित विभागाकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यामुळे सर्व विभागाच्या समन्वयातून व प्रयत्नातून हे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यंदाचे शैक्षणिक वर्ष 24-25 पासून कार्यान्वित करण्यात येत आहे. याबद्दल मी मनापासून सभापती राहुल नार्वेकर साहेब आणि आमच्या सगळ्या विभागाचं मनपूर्वक अभिनंदन, अध्यक्ष नार्वेकर साहेब आणि आमच्या विभागाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. माननीय अध्यक्ष महोदय, परवाच्या दिवशी राज्याचे माननीय विरोधी पक्ष नेते वडट्टीवार साहेबांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाचे आंदोलन करते श्री मनोज पाटील जरांगे यांच्या वरती या ठिकाणी या ठिकाणी तिथं पाहणी झाली आणि त्या संदर्भातली चौकशी तातडीने केली पाहिजे आणि मनोज पाटील जरांगे यांच्या सुरक्षेच्या बाबतीतला मुद्दा माननीय विरोधी पक्षनेते वडट्टीवार साहेबांनी उपस्थित केलेला होता. मी त्यावेळी सांगितलेलं होतं की पोलीस अधीक्षकांच्याकडनं या बाबतीतली सविस्तर माहिती, सविस्तर अहवाल मागवला जाईल आणि त्या अनुषंगाने सभागृहाला अवगत केलं जाईल. सन्माननीय अध्यक्ष महोदय,
ज्यावेळी अशा पद्धतीचं रात्री पहाटे 2:30च्या दरम्यान अशा पद्धतीनं ड्रोनचं त्या ठिकाणी सर्वेक्षण होतं, हे कळल्यानंतर आपलं पोलीस पथक त्या ठिकाणी गेलं होतं. परंतु त्या शिवारामध्ये रात्रीच्या वेळी पाहिल्यानंतर सुद्धा उशीर झाला, कारण जेव्हा समजलं त्याच्यानंतर पोलीस गेले, पण त्यावेळी तिथं कुठं आपल्याला ड्रोन आढळून आले नाहीत. तरी सुद्धा पोलीस अधीक्षक जालना यांनी 3 स्वतंत्र पथकं याच्यासाठी स्थापन केलेली आहेत आणि तिथलं म्हणजे सगळं मोबाईल रेकॉर्ड्स किंवा काय कशा पद्धतीनं त्या परिसरामध्ये जर असं काही संशयास्पद असेल तर त्याचं 3 स्वतंत्र पथकामार्फत चौकशी सुरू आहे. आणि सन्मान्य मनोज पाटील जरांगे साहेबांना 1+1 सशस्त्र पोलीस अंमलदार सुरक्षेकरता त्यांच्या या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे आणि त्यांना 1+3 सशस्त्र पोलीस अंमलदार वाहनांसाठी देखील पुरवण्यात आलेला आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र लोक आयुक्त आणि उपलोकायुक्त अधिनियम 1971च्या कलम 12च्या पोट कलम 6 व 7 अन्वये लोकायुक्त आणि उपलोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांचा 49वा वार्षिक एकत्रित अहवाल स्पष्टीकरणात्मक ज्ञापनासह सभागृहासमोर ठेवतो. सदर व अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. लोकायुक्त व उपलोकायुक्त यांच्या वार्षिक एकत्रित अहवाल स्पष्टीकरणात्मक ज्ञापनासह सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वय महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 18वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे. सदरहू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 136च्या पोट कलम 2 अन्वय मुंबई विद्यापीठ यांचा सन 2022-2023 या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 66वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. स्थगन प्रस्ताव. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. तथापि आपण 2 मिनिटात आपला स्थगन प्रस्तावाचा विषय मांडावा. अध्यक्ष महोदय, मी नाशिक मुंबई किंवा मुंबई नाशिक हा जो हायवे आहे 170 किलोमीटरची हे अंतर आहे. परंतु आजची अवस्था आमची अशी आहे की आम्ही 2.5-3 तास फार तर फार 3 तासामध्ये नाशिकला पोहोचतो अशी परिस्थिती होती. मागील वर्षी पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला होता आणि त्यावेळेस आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की काही झालं तरी आम्ही 31 मार्च पर्यंत सर्व काही रस्त्याची व्यवस्था चांगली करू, कोणतीही अडचण राहणार नाही आणि लोकांनी ते सहन केलं. मागील वर्षी सुद्धा ही आता या वर्षी त्यापेक्षा गंभीर परिस्थिती. अध्यक्ष महोदय, आम्हाला 3 तासाकरता 6 तास लागतायत, कधी 8 तास. हे भुजबळ साहेब स्वतः बसलेले आहेत. भुजबळ साहेब सांगतायत की 8 तासापर्यंत टाइम. एका जागेवर गाडी उभी राहिली ते 1-1 तास आम्ही पुढे जात नाही. 1-1 तास असं 3-3, 4-4 तास आमचे जात आहेत. कोणी काही व्यवस्था आहे की नाही, पर्यायी व्यवस्था काही तुम्ही केली का नाही, काय कोणी पाहतंय का नाही या सगळ्या अवस्थेकडं. खरं वाटणार नाही. शहापूरच्या पुढे परवा मी येत असताना 10 किलोमीटरची रांग होती. 10 किलोमीटर पूर्ण पॅक होतं. 10 किलोमीटर ही अवस्था आहे सगळी. लहान मुलं असतात, सरळ असतात, प्रवासी, सगळे रुग्ण, सगळ्यांची अवस्था इतकी कठीण झालेली आहे की हा प्रवास करायचा कसा काय, ही परिस्थिती निर्माण झाली आहे. अध्यक्ष महोदय, याकडे कोणाचं लक्ष नाही, शासनाचं लक्ष नाही, पूर्णपणे दुर्लक्ष आहे. ही अवस्था निर्माण होणार कामामुळे. हे जर माहिती होतं तर काही पर्याय निर्माण करायला पाहिजे होते. कोणतेही पर्याय निर्माण केलेले नाही. राज्यामध्ये रस्त्यांची अवस्था कठीण आहे. यामध्ये तर हे मुंबई नाशिक ही दुरावस्था, ही पराकुटीची दुरावस्था आज आहे आणि प्रचंड नागरिकांमध्ये असंतोष
संपूर्णपणे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांवर प्रचंड शासनाबद्दल असंतोष निर्माण झालेला आहे. यावर तातडीने काय कारवाई करणार याचं उत्तर आम्हाला पाहिजे, त्याकरता मी स्थगन प्रस्ताव मांडलाय. चला घ्या पुढे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या परवानगीने माझं सुरू झालं, जरा हे संपल्याबरोबर बोला. हा गंभीर विषय आहे. मुंबई सगळी विकली जात आहे. बिल्डरच्या घशात मुंबई घातली जात आहे. अध्यक्ष महोदय, काय होईल मुंबईचा? आपण मुंबईचे लोकप्रतिनिधी आहात. मोक्याच्या जागा अदानीला दिल्या जात आहेत. काल अध्यक्ष महोदय, आजचा नुकताच आलेला एक GR, त्यामुळे सभागृह सुरू असताना ही जी माहिती येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे. आम्ही ज्यावेळेस म्हणतो भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यावेळेस आम्ही सती पतिव्रता असल्यासारख्या गोष्टी सरकार करते आणि स्वतःला क्लीन चिट म्हणून घेते, खोटं नेरेटिव्ह सेट करते म्हणून सांगते. अध्यक्ष महोदय, दुग्ध विकास विभागाची जवळपास 8.5 हेक्टर जागा, अध्यक्ष महोदय, ही जागा अदानीच्या घशात घातली. अध्यक्ष महोदय, या जागेची किंमत 20,000 कोटी रुपये आहे. 25% केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकनरच्या. कोण लागलाय? हा कोणाचा पोशिंदा आहे? हा कोणाला किती पैसे देतोय? तुम्हाला अध्यक्ष महोदय, आपण पाहतात, आपण वाचवा मुंबईला. सर्व मुंबई घशात घालताय. रोजपणे मुंबई लुटली जात आहे. कोण वाचवेल या मुंबईला? अध्यक्ष महोदय, या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी 550 एकर जागा दिली. त्यानंतर अध्यक्ष महोदय 1203 एकर जागा. यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात 1 इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली. मिठागराची जागा 1 इंच जागा दिली नाही म्हटली. अध्यक्ष महोदय, आणि भाजपच्या नेत्यांनी, ज्यांना कमी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता, जरा तोतळत बोलतो असा नेता, त्यांनी सांगितलं 1 इंचही नाही, पण या मिठागराची जागेचा आदेश काढला गेला आणि ती जागा घशात घातली गेली. अध्यक्ष महोदय, मला या सर्व सभागृहामध्ये आपण सर्व महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय इथे उपस्थित आहोत. मी आपल्याला विनंती करतोय अध्यक्ष महोदय की या मुंबई घशात घालणाऱ्या कुर्ला जमीन, ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे, सर्वे नंबर 229 8.5 हेक्टर जागा आहे. 10 जून 2024 रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली. सदर विभागाचे मूल्यांकन, व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, जमिनीचं FSI, जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे 20,000 कोटी रुपये आहे. आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे, ज्ञानबा हरी तुकाराम घरी, बोला भजन कीर्तन, ज्ञानबा तुकाराम म्हणाला, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय. सोंगाळेपणा करून, सोंग दाखवून, ढोंग दाखवून तुकारामला का घरी पाठवलं? अध्यक्ष महोदय, त्याची नोट काय आहे? सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट. अनावघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा. सभागृहाच्या पुढे ठेवा, पटलावर दम असेल तर ठेवा. ज्ञानबा करत बसताय मूर्ख म्हणून महाराष्ट्राला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल. अध्यक्ष महोदय, या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या. मुंबई वाचवा, हात जोडून विनंती आहे. हा अदानी पुरी मुंबई साफ करतोय, त्याला राज्याचे प्रमुख, अरे हे काय चाललंय? राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात. अध्यक्ष महोदय, तुम्हाला विनंती आहे, ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी, हे 2 प्रकरण आले, उद्या पुन्हा 2-4 प्रकरण.
एक एक प्रकरणाची यादी काढे. आज SRF सगळ्या ठीक आहे. म्हणजे MSRDC पासून आपल्या आता पुढे पुढे गेलं विषय. पाहिजे आता. पण माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत. चोरांचा बाजार भरलाय, लुटारूंचा बाजार भरलाय. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे, महानगरपालिका साफ केली जात आहे. अध्यक्ष महोदय, हे काय चाललंय या राज्यामध्ये? कुठे चाललंय? मुंबईचा नावलौकिक आणि अशा पद्धतीनं जर हे होत असेल तर अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही रक्षण करावं अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करतोय. अध्यक्ष महाराज, जय भीम नगर मध्ये ज्या 655 घराला उद्ध्वस्त करून बुलडोजर चढवून त्या मागासवर्गीयांना बेघर केलं होतं. अध्यक्ष महाराज, तुम्ही सरकारला आदेश दिले होते की आपण तातडीनं याचं व्यवस्था करावी. मी आपण सांगितलं की काही तिकडे घरं आहेत तिथं व्यवस्था करावी. महानगरपालिका सांगते की आमच्याकडे अशी व्यवस्था नाही. माझं आपल्याला अध्यक्ष महाराज, बिल्डरांच्या बरोबर हे सरकार असेल तर जाऊ द्या, पण अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचंही पालन हे सरकार करत नसेल तर मी आपल्याला अध्यक्ष महाराज सांगतो की जसं अदानीचा विषय आहे तसं या हिरा अंदानीचा इश्यू आहे. आपण आदेश देऊन सुद्धा सरकार पालन करत नाही आणि मागासवर्गीय लोकांना पाण्यात ठेवते आहे. आज संध्याकाळी मला अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचं पालन करायचं, तुमचा पॉवर काय, तुमचा पॉवर काय या सरकारला सांगा. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, माझा विषय पूर्ण होऊ द्या. सन्मान्य सदस्य नाना विषय पूर्ण होऊ द्या. अध्यक्ष महाराज, यापूर्वी सभागृहात या संदर्भातली माहिती मांडलेली आणि ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ज्या लोकांची झोपडी तोडण्यात आली आणि ज्यांना बेघर झालेले त्यांची व्यवस्था पावसाळी दिवसात शासनाने शेल्टर्स जे बांधलेले आहेत त्यात करावी अशा निर्देश या चेअरवरनं मी दिलेले. या संदर्भात कोणती कारवाई केली आहे, काय कारवाई केली आहे या संदर्भातला अहवाल शासनाने उद्या संध्याकाळपर्यंत सादर करावा. बलिदान देऊन मुंबई वाचवली. अध्यक्ष महोदय, त्या हुतात्म्याच्या संदर्भात त्यांचा अपमान आहे. मुंबई विकणं म्हणजे शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबत घोषणा. शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी अशासकीय कामकाज ठराव घेण्यात येणार आहेत. अशासकीय ठरावांचा प्राधान्यक्रम बॅलेटद्वारे निश्चित करण्यात आला असून त्याबाबतची माहिती सर्व सदस्यांना पत्रक भाग 2 द्वारे देण्यात आली आहे. बॅलेटद्वारे काढण्यात आलेल्या 5 अशासकीय ठरावांमधून 3 अशासकीय ठराव चर्चेकरिता घेण्यासाठी प्रस्तावित करण्यात आले आहेत. अशासकीय ठरावांना द्यायच्या वेळ अशासकीय विधेयके व ठराव समितीने निश्चित करावयाचा असतो. तथापि सध्या अशासकीय विधेयके व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येत असल्याने मी शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या 150 मिनिटांच्या वेळेपैकी 15 मिनिटांची वेळ पुरस्थापनार्थ असलेल्या विधेयकांना व उर्वरित 135 मिनिटांचा वेळ चर्चेकरिता घेण्यात येणाऱ्या खालील नमूद ठरावांना देत आहे. श्री संग्राम थोपटे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 53 45 मिनिटांपेक्षा जास्त नाही. श्री विश्वजित कदम विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 117 45 मिनिटांपेक्षा जास्त नाही. श्री विकास ठाकरे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 93 45 मिनिटांपेक्षा जास्त नाही. वरीलपैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात येईल. सूचना क्रमांक 1. दिल्लीमध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांचं फार मोठ्या जल्लोषामध्ये दिल्लीमध्ये स्वागत होत आहे. BCCIच्या वतीनं आज ते संध्याकाळी मुंबईत आल्यावर वानखेडे स्टेडियमवर सुद्धा त्यांचं स्वागत होणार आहे. अध्यक्ष महोदय, अभिमानाची गोष्ट अशी आहे की या भारतीय टीमचा जो कप्तान आहे तो रोहित शर्मा मुंबईकर आहे, ज्यांनी शेवटच्या ओव्हरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा झेल क्षेत्ररक्षण करताना पकडला. तो सूर्यकुमार यादव ही मुंबईकर आहे, ज्याच्या फलंदाजीमुळे
अनेक विश्वविक्रम मोडले गेले. तो शिवम दुबे सुद्धा मुंबईकर आहे आणि त्याचबरोबर यशस्वी जयस्वाल ह्या जगत जेत्या टीम मध्ये 4 मुंबईकर खेळाडू आहेत. अध्यक्ष महोदय, माझी आपणास विनंती आहे, मी MCAचा एक सदस्य म्हणून किंवा FBLचा चेअर म्हणून विहंग सरनाईकांनी विनंती केली होती की ह्या मुंबईकर खेळाडूंचा सत्कार आपल्या ह्या विधिमंडळाच्या आवारामध्ये होणं गरजेचं आहे. ह्या विधिमंडळाच्या आवारातील प्रमुख म्हणून तुम्ही आहात अध्यक्ष महोदय. माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली आहे की ज्या पद्धतीनं 2007 साली आपले तत्कालीन खेळाडू अजित आगरकर आणि रोहित शर्मा यांचा सन्मान मुंबईच्या खेळाडू म्हणून त्या तत्कालीन सरकारनं केला होता. विश्वचषक 2011 मध्ये मुंबईकर खेळाडू असलेला झहीर खान आणि सचिन तेंडुलकरचा सन्मान झाला होता. तशाच पद्धतीनं विधिमंडळाच्या ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये ह्या सगळ्या मुंबईकर खेळाडूंना आपण बोलवावं आणि विधिवत त्यांचा सन्मान करावा, जेणेकरून भविष्यामध्ये हे मुंबईकर खेळाडू अजूनही आपलं नाव लौकिक ह्या देशासाठी मोठं करतील. उद्या त्यांनी ह्या सभागृहामध्ये विधिमंडळाच्या सभागृहामध्ये येण्याचं मान्य केलेलं अध्यक्ष महोदय, आपण प्रमुख म्हणून मी आपणास विनंती करतोय की जर आपण स्वतःहून दिली आणि आपल्या हस्ते आणि मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा जर सन्मान झाला अध्यक्ष महोदय, अजूनही चांगले खेळाडू हे मुंबईकरला आपण देऊ शकू. त्यामुळे आपण एक वेळ द्यावी जेणेकरून त्यांना आपण आमंत्रित करून त्यांचा यथोचित सन्मान करू. अध्यक्ष महोदय, अत्यंत गौरवशाली असा क्षण आहे आणि त्यामुळे भारतीय संघाच्या या कर्तबगारीचा आपल्या सर्वांनी यापूर्वी सभागृहात आपण त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव इथे पारित केलेला आहे. या संदर्भातलं उद्या त्यांचं स्वागत करून योग्य तो त्यांचा मान देण्याचा जो कार्यक्रम असेल याचं नियोजन मी माझ्या दालनात सर्व प्रमुख सभागृहातल्या सर्व नेत्यांशी बोलून आपण या संदर्भातलं नियोजन करू. खेळाडूंचा तुम्ही या ठिकाणी सन्मान न करता आपण एकंदरच भारताच्या टीमचा या ठिकाणी सन्मान करावा. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईमध्ये घडलेली सन्मान करण्यासाठी अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला. आता जे मुंबईकर इकडे येत आहेत त्यांचं आपण स्वागत करू. चला पुढे जाऊ. आता लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, मी जी लक्षवेधी दिली होती ती माझ्या तालुक्यामध्ये गॅसचे 2 स्फोट झाले त्या संदर्भातली दिली होती. अध्यक्ष कुठे? एक जो गॅसचा स्फोट झाला सोळू तालुका खेड इथं 8 फेब्रुवारी 2024, त्याच्यामध्ये 17 लोक सापडले, त्यातले 8 लोक मृत्युमुखी पडले आणि 9 लोक आजही अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आहेत. दुसरी घटना जी घडली ते माझ्याच गावामध्ये 19 मे रोजी मोठ्या गॅस टँकरमधनं गॅस चोरत असताना घडलेली घटना. दुर्दैवानं तिथं जीवितहानी झाली नाही, परंतु आजूबाजूच्या परिसरामधली झाडं जळाली, घरांना भेगा पडल्या. या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय ही दोन्ही विषय एकत्र क्लब केले आणि चुकीचं उत्तर हे यामध्ये छापलं गेलेलं आहे, कारण 2 घटना वेगवेगळ्या आहेत. आता माझी जाणार आहे की जो कारखाना बंद होता त्या कारखान्यामध्ये गॅस सिलेंडर गेले कसे, तिथं नेमकं काय काम चालू होतं, तिथं स्फोट झाला कसा आणि त्याच्यामध्ये जे 8 लोक मृत्यू पडले त्याला कुणाला 1 रुपया सुद्धा शासनाकडे मदत मिळाली नाही. मग एवढं मोठी जीवितहानी झाल्यानंतर शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतं. त्या लोकांना त्याची भरपाई मिळणार का, हा एक मुद्दा. आणि हे बेकायदेशीर त्या ठिकाणी जे कृत्य केलं त्याची नेमकी शासनानं काय चौकशी केली आणि त्याचा खरा अहवाल शासन सभागृहासमोर मांडणार का. दुसरी गोष्ट आपल्याला सांगितलं पाहिजे की गॅसच्या जे मोठमोठ्या ट्रक जातात, मोठे कंटेनर जातात, त्यातनं बेकायदेशीर पद्धतीनं धाब्यावर गॅस काढला होतो. अशाच पद्धतीने माझ्या गावामध्ये एक धाबा होता, त्याच्यावर गॅस टँकरमधनं गॅस काढला गेला. आता त्या मालकाचा काही दोष नाही, त्याला गेली 1-2 महिने तुम्ही आतमध्ये ठेवलंय आणि जो मुख्य चोर आहे त्याचा मात्र पत्ताच नाही. तो एका मोठ्या गँगमधला आहे असं पोलीस सांगतात. जर याच्यामध्ये अशा प्रकारच्या गँग गॅस चोरीचं काम करत असतील तर लोकांच्या जीविताला धोका निर्माण होतो. यामध्ये सरकारनं नेमकी काय सखोल चौकशी केली आणि याच्यामध्ये ज्यांचा दोष नाही त्यांना सरकारनं जेलमध्ये का ठेवलंय याचा एकदा सरकारनं याचं उत्तर द्यावं एवढी विनंती. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी
लक्षवेधी मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला जे सांगितलं की 6 लोक मृत्यू पावलेले आहेत, परंतु 19 मे 2024 रोजी या टँकरचा जो स्फोट झाला त्याच्यामध्ये कुणीही मृत्युमुखी पडलेलं नाही. या संदर्भातला जो आहे पोलीस स्टेशनचा FIR वगैरे सुद्धा माझ्याकडे आहे. घटना अशी आहे की हा टँकर गॅस भरलेला हा गुजरात वडोदराचा आहे आणि तो पाताळगंगामध्ये गॅस भरून लोणीकंद इथं ह्या रिलायन्स कंपनीचा जो बॉटलिंग प्लांट आहे तिथे जात होता. आणि तिथे जात असताना कदाचित हे नेहमीच घडत असेल, परंतु त्या एका धाब्यावर त्यातून गॅस काढून दुसऱ्या सिलेंडरमध्ये चोरीनं भरण्याचा कार्यक्रम सुरू होता. आणि हा कार्यक्रम सुरू असताना मध्येच आग लागल्याचं त्यांच्या लक्षात आलं. 15-20 मिनिटं ती आग हळूहळू वरती गेली, तोपर्यंत सगळे जे आहेत दूर पळाले आणि त्यामुळे स्फोट झाला प्रचंड, पण जीवितहानी झाली नाही. आणि तो स्फोट एवढा भयंकर होता की त्या टँकरचे 2 तुकडे झाले आणि काही अंतरावर दुसरा तुकडा जो आहे जाऊन पडला. आता अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये ड्रायव्हर, क्लीनर, ढाब्याचा मालक आणि चालक यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. वेगवेगळे अनेक गुन्हे आहेत, त्याच्याकडे त्या संदर्भात माझ्याकडे सगळी माहिती आहे. परंतु एक आहे की त्या कंपनीवर, जी कंपनी वाहतूक करत होती त्या वाहतूक कंपनीवर मात्र जे आहे पोलिसांनी तक्रार नोंदवलेली नाही. त्यामुळे होत आहे असं की इन्शुरन्स कंपनीचे सुद्धा पैसे मिळताना जे आहे अडचण होते आहे, कारण पोलिसांनी त्या वाहतूक कंपनीच्या विरुद्ध तक्रार नोंदवलेली नाही. बाकीच्या ज्या आहेत त्या तक्रारी ज्या आहेत आम्ही नोंदवलेल्या आहेत. त्याने आणखीन विचारलेलं आहे की या बाबतीमध्ये आपण वारंवार जे आहे तपासण्या करतायत का, तर त्याचं सुद्धा आपण उत्तर दिलेलं आहे की तपासण्या आपण करतो आहोत. खेड तालुक्यामध्ये 1 एप्रिलपासून 7 तपासण्या झाल्या. पुणे जिल्ह्यामध्ये 63, संपूर्ण राज्यामध्ये 1186 तपासण्या करण्यात आलेल्या आहेत. आणि हे खरं आहे की परिसरातील 37 नुकसानग्रस्त घरांचं जे आहे, जे नुकसान झालं त्याचा सार्वजनिक बांधकाम PWD आणि महसूल खात्यातर्फे संयुक्त पंचनामे करण्यात आलेले आहेत. आता या संदर्भामध्ये पुढील कारवाई आपण करतो आहोत. परंतु मी पालकमंत्री अजितदादा आहेत तिथे आणि होम डिपार्टमेंटला सुद्धा सांगतो की हे कोण आहेत तिथले पोलीस अधिकारी यांनी पहिल्यांदा म्हणजे त्या कंपनीवर जो आहे, जो वाहतूकदार, त्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे. त्याचं नाव जे आहे ह्या FIR मध्ये जे आहेत नोंदवायला पाहिजे, ते काय नोंदवलेलं नाही. त्याच्यामुळे पुढे आपल्याला इन्शुरन्स कंपनीकडून जे पैसे मिळायला पाहिजेत त्याची PWD आणि महसूल ही तयारी करताय, त्याची सगळी माहिती गोळा करताय, कुठे कुठे किती किती नुकसान झालंय. परंतु नेमकं जे आहे त्याच्यावर ज्याला अपराधी बनवायला पाहिजे होतं, गुन्हेगार करायला पाहिजे होतं, ते केलं नाही. ते आता या पोलिसांना कळवण्यात येईल. आणि आता तुमच्या समोर सांगितलं की पालकमंत्र्यांना सुद्धा मी सांगितलेलं आहे, ते एकदा जर झालं या ट्रान्सपोर्ट कंपनीवर गुन्हा दाखल झाला की मग त्यांच्या मार्फत जे आहेत ते जे आमचे डिपार्टमेंट जे आहेत आणि महसूल डिपार्टमेंट सुद्धा त्यांना त्या सर्व घरांना जे आहे योग्य मोबदला देण्यासाठी पुढची पावलं उचलणार आहे. लक्षवेधी क्रमांक अध्यक्ष महोदय, 2 वेगवेगळ्या घटना आहे. एक 8 फेब्रुवारी घडली आणि दुसरी 19 मेला घडली. 8 फेब्रुवारीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये 8 लोक मृत्युमुखी पडले, त्यांना 1 रुपया सुद्धा सरकारनं दिला नाही.
आणि त्याची नीट चौकशी झाली नाही. दुसरी घटना 19 फेब्रुवारीला ज्या मालकाने तो ढाबा भाड्याने दिला त्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. एकाने टँकर आणला आणि गॅस चोरला, मग त्या मूळ मालकाला तुम्ही जेलमध्ये टाकलाय, त्याचा संबंध नसताना सुद्धा त्याला का आरोपी केलं? जो मुख्य आरोपी आहे, जो हे धंदे करतो, त्याला पोलिसांनी शोधून आणलं पाहिजे, त्याला आत टाकलं पाहिजे. मूळ मालकाला ज्यानं ढाबा भाड्याने दिला त्याला तुम्ही आतमध्ये टाकले. आणि म्हणून माझी या निमित्तानं मंत्री महोदयाला विनंती आहे की दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या जो स्फोट झाला टँकरचा त्याच्यात कुणी मेलं नाही, त्याच्यामध्ये कुणी मृत्यू केवढलं नाही, ही गोष्ट सत्य आहे. परंतु मूळ मालक जो जमिनीचा आहे त्याला आत का टाकलं, त्याला आरोपी केलं. आणि दुसरी जी 8 फेब्रुवारीला घटना घडली ज्यात 8 लोक मृत्यू पडलेत, त्याला सरकार काही देणार आहे की नाही, त्याची चौकशी करणार आहे की नाही, हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. उत्तर चुकीच्या पद्धतीने आलं, लक्षवेधी चुकीच्या पद्धतीने इथं वितरित केली, हा याच्यातला भाग आहे. मंत्री महोदय, माझी एवढीच विनंती राहणार आहे की दोन घटना वेगवेगळ्या आहेत, दोघी क्लब करू नका आणि दोन वेगवेगळी त्याची उत्तर आहेत. फक्त मला एवढंच सांगायचंय की माझ्या तालुक्यामध्ये या दोन घटना अत्यंत भयानक घडल्या, त्या केवळ गॅस चोरीमुळे किंवा अवैधरित्या गॅस वापरामुळे घडलेल्या आहेत. याचं उत्तर मला हवे. अध्यक्ष महोदय, ही जी सदर्भ लक्षवेधी जी सन्मान्य सदस्यांनी जी मांडलेली आहे याच्यामध्ये 19 मे 2024 रोजी झालेल्या ह्या घटनेचा जो आहे समावेश आहे. याच्यामध्ये त्याच्या अगोदर फेब्रुवारीमधील घटनेची काही त्याबद्दल पृच्छाधन केलेली नव्हती, त्यामुळे तूर्त माझ्याकडे माहिती नाही. परंतु त्याची सुद्धा मी चौकशी करीन आणि कदाचित त्याच्यामध्ये सुद्धा ती तिथेच झाली असेल आणि त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाली की काय ते सुद्धा पाहावं लागेल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे कोण आरोपी असतील त्या संदर्भामध्ये पोलिसांना सांगू, त्यांच्यावर कारवाई करू. आमच्या खात्याच्या मार्फत ज्या केसेस त्यांच्यावर टाकायच्या त्या सुद्धा टाकण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष, आलं ना, आता सांगितलं त्यांनी, माहिती घेऊन सांगतो, सांगितलं. चला, लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधीचं उत्तर जे आलेलं आहे अध्यक्ष महोदय, आता त्या उत्तरामध्ये जी माहिती खात्यापर्यंत पोहोचवलेली आहे अध्यक्ष महोदय ती पूर्ण पद्धतीने चुकीची आहे अशी आरोप माझा आहे. उद्या घेऊ विचार. ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय. आता दफनभूमीसाठी असलेली जागा, आरक्षित असलेली जागा, उत्तर कधी घ्यायचं? हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माजी नगरसेवक पण आहे. दफनभूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो. तिथे दफनभूमीसाठी जागा कमी पडते अशा माहिती देतो आणि दुसरीकडे जागाची मागणी करतो. आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती ही मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते आणि हाच तिथे दुसरीकडे मागणी करतो, त्याच जागेवर हाच अनधिकृत बांधकाम करतो. आणि अध्यक्ष महोदय, जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामाचा फोटो मुद्दामून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे. तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो. कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय 27/1/2010 यावेळीच्या नाशिक महासभेमध्ये, महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे, ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला. तरीही हा सय्यद मुशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे अध्यक्ष महोदय, थोडी ह्याची माहिती मी मुद्दामून मंत्री महोदयांना का देईन जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे. जेव्हा नाशिक महापालिकेमध्ये वंदे मातरम सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला, बोला काय मला वंदे मातरम म्हणायचं नाही, मी मानत नाही, अशा मानसिकतेच्या जिहादी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे. आणि हा व्यक्ती दफनभूमीचं आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो. ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अगर अध्यक्ष महोदय मी बघितली ना, क्रिमिनल केसेसची यादी 8-9 क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर आहेत. असं सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून
हा प्लॅन बदलतो, त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार की ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे, मी त्यांच्याकडेही पाठवतो. मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की ही जे काय अनधिकृत स्ट्रक्चर या सय्यदनी काय बांधलं, मुजरी सय्यदनी बांधलंय, ह्याला आपण डेमोलिशन करणार का? आणि हे जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्या ज्या परवानग्या दिलेल्या आहेत, एका दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये 5-5 वेळा विविध परवानग्या यांना दिलेल्या आहेत या व्यक्तीला, जिथे लोकांना, सामान्य लोकांना अन्य वेळी गेल्यावर एक परवानगी भेटत नाही, ह्याला 5-5 वेळा भेटलेल्या आहेत. हे जे ह्या पार्किंगच्या नावाने हे स्वतःचं ऑफिस तिथे यांनी राखलेलं आहे. जी हॉटेल 10 वाजता बंद झालं पाहिजे, 3-3 वाजता सुरू होतं. लव जिहाद, लँड जिहाद सारखे असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला 2 प्रश्न विचारायचे आहेत. या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमोलिशन करणार का? आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय नितेशजींनी नाशिकचा जो प्रश्न या ठिकाणी मांडलाय अनधिकृत बांधकामाचा, त्याच्यामध्ये दफनभूमीचं आरक्षण, त्याच्यानंतर पेट्रोल पंपाचं आरक्षण, पेट्रोल पंपाच्या आरक्षणावर डिव्हिजन करून या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेली ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की पर्पज चेंज करण्याचे अधिकार हे आयुक्तांना असताना एका कार्यकारी अभियंतानं स्वतःच्या अधिकारामध्ये हा पर्पज चेंज करून ते बांधकामाला परवानगी दिलेली होती. त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अनधिकृत बांधकाम जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर देखील कार्यवाही केली जाईल. आणि जो कार्यकारी अभियंता आहे त्यानं आयुक्तांच्या अधिकाराचा वापर करून हे कृत्य केलंय, त्याच्यावर चौकशी नेमली जाईल आणि 15 दिवसात चौकशीचा अहवाल घेऊन त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल. आणि जे अनधिकृत बांधकाम आहे ते अनधिकृत असेल तर ते पाडण्याची कारवाई देखील केली जाईल. हा माझा प्रश्न आहे, कारण की एवढी माहिती दिलेली आहे. म्हणून मंत्री महोदय, इथे तुम्ही अगर आदेश देऊन टाकले असेल तर, किंवा एवढं सगळं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, माहितीच्या आधारावरतीच त्यांनी चौकशी लावली आहे. असेल तर बोललेत. माझं म्हणणं आहे आपण आरोप कसा सिद्ध करणार? ओके, ठीक आहे. मग 15 दिवसात तरी लवकरात लवकर 15 दिवसात या संदर्भातली कारवाई करण्यात यावी. होय अध्यक्ष महोदय. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, जे काय उत्तरामध्ये आपण मंत्री महोदयांनी दिलं आहे, खरं म्हणजे ह्या उत्तराला माझी हरकत आहे. कारण उत्तरामध्ये आपण असं दिलं की डहाणू नगर परिषदेमध्ये अशा प्रकारच्या जुन्या ज्या इमारती आहेत ते कोणतेही बांधकाम तोडलेले नाही असं उत्तर आपण दिलेलं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे जुनी साधारणतः 70-80 वर्षापूर्वीच्या ज्या जुन्या इमारती आहेत ह्या सुद्धा त्याच्यामध्ये तोडल्या गेलेल्या आहेत. तिथले जे मुख्य अधिकारी आहेत त्या आणि ते संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला माहिती चुकीची दिलेली आहे मंत्री महोदय, असं माझं म्हणणं आहे. कारण 1917 पासून मिशन हॉस्पिटल म्हणून जे डहाणूमध्ये आहे, ह्या संबंध ग्रामीण भागातील लोकांना, रुग्णांना ती सेवा देत होते ते हॉस्पिटल, आणि तिथल्या ट्रस्टीला कोणतेही सूचना न देता ही इमारत गेल्या 26 तारखेला ही इमारत तोडली गेली. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, डहाणू पारनाका येथे 1934 सालीची जी बांधली गेलेली पोलीस चौकी, त्याचा 7-12 पोलीस चौकीच्या नावाने आहे. आणि ती सुद्धा पोलीस चौकी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना काही अशी घटना घडली तर त्या पोलीस चौकीचे ते संबंधित नागरिक तिथे हे करत होते. परंतु ती सुद्धा पोलीस चौकी ही कोणतीही सूचना न देता ती तोडली गेली. ही का तोडली गेली, कशाच्या आधारे तोडली गेली, माझा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की ह्याची सखोल चौकशी व्हावी. आणि जे काही मिशन हॉस्पिटलची जी काही इमारत तोडली गेली त्यांच्या ट्रस्टींना सूचना न देता ती तोडली गेली, तर ह्याची सुद्धा चौकशी आपण कराल का, हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की भर पावसाळ्यामध्ये जूनमध्ये हे अतिक्रमण तोडण्याची कारवाई सुरू केली तिथल्या मुख्य अधिकाऱ्यांनी. खरं म्हणजे पावसाळ्यामध्ये ही दुकानं तोडली गेली. आता तिथला जो व्यापारी बांधव आहे हा काही लोकांनी कर्ज काढून ते गाळे घेतले होते दुकानाचे, आणि आता त्यांनी ती गाळे तोडल्यामुळे हे जे व्यापारी आहेत हे रस्त्यावर आलेले आहेत. खरं म्हणजे आता हे जे भर पावसाळ्यामध्ये त्यांनी जी कारवाई केली तर याच्यामध्ये मला असे आपल्याला सूचना करायची आहे की ही कारवाई आपण त्वरित थांबवाल का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हे 2 प्रश्न माझे आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ऐतिहासिक वास्तूचा उल्लेख करून या ठिकाणी ते डिमॉलिश केले अशा पद्धतीचं प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. परंतु मला इथं स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे की ऐतिहासिक वास्तूंचा जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये ही काही वास्तू बसत नव्हती. मी या वास्तूचा फोटो देखील आपल्याला दाखवतो आणि सभागृहाला देखील दाखवतो. ही ती वास्तू आहे. ही वास्तू जर पाडली नसती तर या पावसाळ्यामधनं फार मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडली असती, अशी ही वास्तू आहे. म्हणजे ही वास्तू कोणी जरी बघितली तर ही इतके काळ का पाडली नाही हा प्रश्न निर्माण होतो. याच्यामध्ये कोणी एक देखील व्यापारी नव्हता, एक देखील माणूस या ठिकाणी राहत नाही. परंतु या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे भंग करणारे उद्योग या ठिकाणी होऊ नयेत आणि जीवितहानी होऊ नये या भावनेतनंच ती इमारत या ठिकाणी पाडण्यात आलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सन्मान्य सदस्यांनी सांगितली की ही ऐतिहासिक वारसा असलेली इमारत आहे. मला असं वाटतं की ऐतिहासिक वारसा असलेल्या इमारतींना किंवा ऐतिहासिक वारसा असलेल्या वास्तूंना एक दर्जा शासन देतं आणि त्या दर्जाचा कुठेही उल्लेख या इमारतीमध्ये झालेला नाही. ही इमारत 1930 ते 1935च्या कालावधीतली इमारत आहे. फार जुनी इमारत आहे आणि कुठेही दुर्घटना घडू नये यासाठी नगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे. विनोद निकोले. पार नाक्यावरती जी पोलीस चौकी तोडली गेली त्या बाबतीत आपण उत्तर दिलं नाही. अध्यक्ष महोदय, पोलीस चौकी देखील नक्की तोडलेली आहे, परंतु तशा पद्धतीची आणि त्याच्यापेक्षा आधुनिक पोलीस चौकी त्या ठिकाणी बांधून नगरपालिका देते. सन्माननीय सदस्य मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, डहाणू नगरपालिका हद्दीतील बेदरेज मिशन हॉस्पिटल ही 100 वर्षाची वास्तू होती आणि ती खरोखर धोकादायक होती. कारण की अध्यक्ष महोदय, मी त्या नगरपालिकेची नगराध्यक्ष म्हणून 2.5 वर्ष कारभार बघितलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी सन्माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे की ती धोकादायक होती, ती तोडली. तिकडची घरं ही सुद्धा राहण्याजोगी नव्हती, ती सुद्धा धोकादायक होती, ही आपण तोडली. परंतु सदर जागेमध्ये जी जागा मिशनला दिलेली होती, ज्या कारणासाठी दिलेली होती की तिकडे गोरगरिबांसाठी मिशन हॉस्पिटल होतं, ते मिशन हॉस्पिटल गेले 10 ते 15 वर्षापासून बंद आणि पडित होतं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की ह्या मिशन हॉस्पिटलच्या एरियामध्ये 1 एकरमध्ये गार्डनचं रिझर्वेशन आहे, ते तसंच ठेवून ते मिशन हॉस्पिटल होतं. त्या ठिकाणी सरकार लोकांसाठी मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करावं ही मागणी मी करते आणि आपण हे कराल का शासनातर्फे? सन्मान्य अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचा प्रस्ताव शासन मागून घेईल. जी कारवाई अतिक्रमण हटवण्याची जी कारवाई आहे तिथले ते मुख्याधिकारी डायरेक्ट ते जेसीबी घेऊन जातात आणि कोणाला सूचना देतात, तोडतात. तर आता ती कारवाई थांबवण्यात येईल का? आता भर पावसाळ्यामध्ये आता जी सुरू आहे ती आता थांबवण्यात येईल का? अध्यक्ष महोदय, मी इमारतींचे फोटो देखील दाखवलेले आहेत. ही इमारत ही जर अशीच राहिली आणि दुर्घटना घडली तर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अनधिकृत बांधकामं पावसाच्या कालावधीमध्ये तोडू नयेत हे जरी निर्देश असले तरी एखादी दुर्घटना काही दिवसांना घडणार आहे हे कळल्यानंतर नगरपालिकेला ते तोडण्याचे अधिकार आहेत. ती धोकादायक आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन जर काय नगरपालिका कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करत असेल तर ते तपासून बघितलं जाईल. सन्माननीय सदस्य व्यापारी बंधवांची जी अतिक्रमण हटवण्याचे कारस्थान आहे हे सोडून अध्यक्ष महोदय एकाच इमारतीची गोष्ट करत नाहीये मी. आता जे व्यापाऱ्यांचे जे अतिक्रमण हटवण्याचं जे आहे आता 1900 तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय 31 मे 1985 साली या नगर परिषदेची स्थापना झाली. याच्यापूर्वी ती ग्रामपंचायत होती. काही लोकांकडे अजूनही ग्रामपंचायत पावती आहे, त्यांच्या सुद्धा घरं तोडण्याची नोटीस दिलेली आहे. आता ते काही धोकादायक नाही आहेत, परंतु आता पावसाळ्यामध्ये तोडलं तर त्या लोकांना राहायचे कुठे अशी परिस्थिती आहे. म्हणून पावसाळ्यामध्ये ते थांबवण्यात येईल का हे तुम्हाला माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, अति धोकादायक जर इमारती नसतील आणि जाणीवपूर्वक पाडण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यावर नंतर कार्यवाही केली जाईल. सन्माननीय सदस्य राजेश पाटील. अध्यक्ष महोदय, थोडा वेगळा प्रश्न आहे परंतु अतिशय महत्त्वाचा. वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जुन्या ग्रामपंचायती ज्या होत्या 2009 साली वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाली आणि जुन्या ग्रामपंचायतीमध्ये होत्या त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेली घरं तत्कालीन त्याला असलेल्या घरपट्ट्या या बाबतीमध्ये आत्ताच्या महानगरपालिकेमार्फत एक सर्व्हे चालू आहे
आणि हा सर्वे चालू असताना तिथे कर्मचारी जातात आणि त्या घरांना वाढीव घरपट्टी लावण्याचा प्रयत्न करतात आणि ते तोडण्यासंदर्भामध्ये कारवाई करतात. तर माझं मंत्री महोदयांना आपल्यामार्फत अशी विनंती आहे की हा जो सर्वेक्षण चालू आहे, कारण तिथे कुठल्या प्रकारची बॉडी अस्तित्वामध्ये नाही, त्याच्यामुळे अधिकारी वर्ग हा खूप मनमानी करत आहे. तर त्याच्यामुळे हे जे सर्वेक्षण आहे आणि ज्या काही घरांना वाढीव घरपट्टी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी कारवाई चालू आहे ही त्वरित थांबवाल का आणि थांबावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सदोरीव लक्षवेधी ही पालघर मधली होती. पालघरच्या लक्षवेधीची माहिती माझ्याकडे आहे. वसई विरारच्या प्रश्नाची माहिती माझ्याकडे नाही, परंतु ही माहिती तपासून पटलावर ठेवली जाईल. रईस शेख, तुम्हाला याच्यावर बोलायचंय का? एक बहुत ही इंपॉर्टेंट विषय इन्होंने लिया है, धोखादायक बिल्डिंग. अभी छोटी महानगर पालिका में, जैसे भिवंडी महानगर पालिका है, इसमें धोखादायक, सर खाली एक पॉलिसी इशू है, मैं आपको बता रहा हूँ कि धोखादायक के नाम पे पहले नोटिस देते हैं, नोटिस देने के बाद हाईकोर्ट के निकष है कि टैग कमेटी के बिफोर उनको दोनों भी ऑडिट रिपोर्ट रखना है, जो तकरारदार की है और जो रहवासी की है. लेकिन ये ड्यू प्रोसेस न फॉलो करके सरसकट लोगों को घर से बाहर निकाला जाता है और घर से बाहर निकलने के वक्त सिर्फ एक पंचनामा दिया जाता है. मुंबई के अंदर ऐसा धोरण है कि आप प्रॉपरली उनको कहते हो कि आप एलिजिबल हो घर के लिए, लेकिन भिवंडी के अंदर ऐसा नहीं है. मैं चाहता हूं कि यूडी के मार्फत एक क्लियर कट पॉलिसी बनना चाहिए कि अगर एक धोखादायक बिल्डिंग है उसकी हियरिंग के बाद फौरन तोड़ना चाहिए, लेकिन अगर वो नहीं है और हियरिंग नहीं दी जाती है और इसको एक धंधा बनाया जाता है कॉर्पोरेशन में, तो उस पर कार्रवाई होना चाहिए. लीच्या संदर्भात माहिती घेतली जाईल. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, लोकमान्य तिलक साइन हॉस्पिटल. अध्यक्ष महोदय, इनका रीडेवलपमेंट 7 साल का पहले ही सम्माननीय अभी का उप मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहब ने तभी का कमिश्नर के साथ रीडेवलपमेंट का विषय मिनट पास किया. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तभी 3600 बेड और 3200 कोटी खर्चा में ये हॉस्पिटल बनाने का विषय पास हुआ. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, वो रीडेवलपमेंट टेंडर 7 साल से मुंबई महानगर पालिका किया नहीं. अभी उन्होंने 2600 बेड 1600 कोटी का अंदर लेके आया. अध्यक्ष महोदय, ये क्यों? पहले प्रश्न. अध्यक्ष महोदय, वही साइन हॉस्पिटल में रीडेवलपमेंट नहीं होने का वजह से रेडियोथेरेपी नहीं पिटा सकता. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक बेड में 2 पेशेंट है, तो एक बेड में 2 पेशेंट है, आईसीयू का अंदर भी यही स्थिति है. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, रीडेवलपमेंट साइन हॉस्पिटल करने का विषय छोड़ की टेंडर कमेटी ने डॉक्टर का क्वार्टर्स, नर्सेस का क्वार्टर्स टेंडर हो रहा है. अध्यक्ष महोदय, पेशेंट का क्वार्टर्स टेंडर नहीं हो रहा. अध्यक्ष महोदय, बार बार मीटिंग करने के बाद डेली 2 पेशेंट 3 पेशेंट मर रहे हैं. अध्यक्ष महोदय, ये क्यों टेंडर नहीं हो रहा है? डॉक्टर्स का हो रहा है, नर्स का हो रहा है, तो पेशेंट क्या क्यों नहीं हो रहा है? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 2 दिन का पहले ही विक्रम देवेंद्र 22 साल का लड़का मरा. अध्यक्ष महोदय, उनका बीवी है, उनका जवाबदारी कौन है? मुंबई महानगर पालिका जवाबदारी है, टेंडर कमेटी जवाबदारी है. सुधाकर शिंदे एडिशनल म्युनिसिपल कमिश्नर के साथ पहले का कमिश्नर 2.5 साल का पहले ही टेंडर करने को बोला. ये टेंडर कमेटी 2.5 साल से टेंडर नहीं कर रहा है. अध्यक्ष महोदय, वो जवाबदारी है. अध्यक्ष महोदय, 2 एमआरआई मशीन है, एक्सरे मशीन कम है, 30 का आगे डायलिसिस नहीं कर सकता है. अध्यक्ष महोदय, 8 ऑपरेशन के लिए 1 महीना 1.5 महीना पेशेंट रुकते रुकते मरता है. साइन में साइन चेंबूर, वडला, धारावी, ये बड़ा पूरा 4 विधानसभा क्षेत्र का एक ही अध्यक्ष महोदय साइन हॉस्पिटल. अध्यक्ष महोदय, ये कभी रीडेवलपमेंट करेंगे? 3 कमिश्नर चेंज हो गया, एक कमिश्नर चेंज होते. अध्यक्ष महोदय, एमआरआई मशीन बढ़ाएंगे, एक्सरे मशीन बढ़ाएंगे, डायलिसिस सेंटर बढ़ाएंगे, क्या करने वाला है? 8 ऑपरेशन तो जल्दी करेंगे. ऑपरेशन 5 शिफ्ट में चलता है. अध्यक्ष महोदय,
सेकेंड शिफ्ट में ऑपरेशन साइन हॉस्पिटल में चलता है नहीं अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, इनका जवाबदारी कौन है? सरकार बताएंगे, अभी जो मंत्री महोदय रिप्लाई देंगे, इंक्वायरी बिठाएंगे, उसके बाद कार्रवाई करेंगे। अध्यक्ष महोदय, सम्मानीय केंद्रीय सरकार एक एक्शन लेके इंडियन पिनल कोड 105 का अनुसार जो टेंडर कमिटी, ये सुधाकर शिंदे एडिशनल म्युनिसिपल कमिश्नर, इनका ऊपर एफआईआर करना चाहिए। अध्यक्ष महोदय, करेगा क्या मंत्री महोदय ने? ये साइन हॉस्पिटल रीडेवलपमेंट कभी करेगा अध्यक्ष महोदय? दवा के लिए खड़ा रहेगा, 7 दवा लिखा, उसमें 2 दवा मिल रहा है, 5 दवा 2 घंटा खड़ा रहने के बाद नहीं मिलता है। मुंबई महानगर पालिका का पैसा किधर जाता है अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, जो अभी टेंडर होने वाला 14 फ्लोर का टेंडर होने वाला बिल्डिंग, दूसरा अल आलिया बोल की दूसरा बिल्डिंग बनाने वाला, वो बता रहा है लिफ्ट डालने को 3 महीना लगेगा। अध्यक्ष महोदय, ये कितना क्वार्टर्स में रहने वाला को मुंबई महानगर पालिका दूसरा हिसाब से शिफ्ट करके उनका बिल्डिंग डेमोलिशन रिकंस्ट्रक्शन कर सकता है अध्यक्ष महोदय। ये करेगा क्या अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, मेरा 4 स्पेसिफिक प्रश्न है। रीडेवलपमेंट लेट क्यों? रीडेवलपमेंट नहीं करने से डेली आदमी साइन हॉस्पिटल में मरता है, इनका कारण क्या है? डॉक्टर कभी बढ़ाएंगे, मिशनर कभी बढ़ाएंगे? तो अभी भी टेंडर लगा कि बिल्डिंग शुरू करेगा तो 3 साल 4 साल लगेगा। जब तक बाकी साइन हॉस्पिटल का कार्रवाई, साइन हॉस्पिटल में डेली 10,000 पेशेंट आ रहा है, उनका मेडिसिन से लेके, मिशनरी से लेके, डॉक्टर से लेके पढ़ाएगा कि नहीं पढ़ाएगा? रीडेवलपमेंट नहीं कर रहा है सुधाकर शिंदे, उनके साथ टेंडर कमेटी का ऊपर कार्रवाई करेंगे नहीं करेंगे? अध्यक्ष महोदय, इनको उत्तर चाहिए। धन्यवाद। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालयाच्या बाबतीत म्हणजे सायन रुग्णालयाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे। सायन रुग्णालयाच्या संदर्भामध्ये रिडेव्हलपमेंट जे होते किंवा त्याचं अपग्रेडेशन जे होते 2 टप्प्यामध्ये होतंय आणि 2 टप्प्यामधलं पहिलं टेंडर जे 616 कोटीचं आहे, ते 616 कोटीचं टेंडर हे पूर्ण झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे आणि ते काम 10/12/2025 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे। पहिल्या टप्प्यामध्ये ट्रान्झिट काम असेल, नर्सिंग कॉलेज असेल, यूजी हॉस्टेल बिल्डिंग असेल, त्याच्यानंतर MCMG युटिलिटी आणि स्टाफ क्वार्टर्स असतील, ही सगळी कामं त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत। दुसरा टप्पा देखील 1507 कोटीचा आहे, त्याचं देखील टेंडर निविदा प्रसिद्ध झालेली आहे। 4 तारखेला निविदेचं ओपनिंग आहे, ते देखील लवकरात लवकर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचा मानस हा महानगरपालिकेचा आहे। ज्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की कदाचित ही दिरंगाई झालेली असेल, तर त्या संदर्भात देखील नक्की चौकशी केली जाईल। परंतु ओपीडीचा 10,000चा जो उल्लेख केला, तर दररोजची ओपीडी सायन हॉस्पिटलची ही 7,000 ते 6,500 ते 7,000 पर्यंतची आहे आणि ती जी शंका सन्मान्य सदस्यांची आहे की दवाखाना बांधत असताना 3 वर्ष दवाखान्याचं काय होणार आहे, त्याच्यामुळे हॉस्पिटल बिल्डिंग बांधत असताना हॉस्पिटल बिल्डिंग ही आताची हॉस्पिटल बिल्डिंग आहे ती सोडून आपण बांधतोय, त्याच्यामुळे हा दवाखाना ते काम पूर्ण होईपर्यंत सुरूच राहणार आहे, त्याच्यामुळे तो बंद करण्याचा काही प्रश्न येत नाही। आणि नवीन बिल्डिंग मध्ये ज्यावेळी शिफ्ट होईल त्यावेळी जुनी बिल्डिंग डिमॉलिश करून त्या ठिकाणी देखील मेडिकल कॉलेजच्या विविध सुविधा आपण प्राप्त करून देणार आहोत। त्याच्यामुळे 616 कोटी आणि 1507 कोटी अशा 2 टप्प्यामध्ये महानगरपालिकेने ही टेंडर काढलेली आहेत। औषधाच्या बाबतीमध्ये देखील जेवढा पुरवठा करावा लागतो तेवढा पुरवठा नक्की महानगरपालिकेने त्या ठिकाणी केलेला आहे। ज्या मुलांच्या हॉस्टेलचा प्रश्न आहे तो देखील सोडवण्याचा प्रयत्न महानगरपालिका करते आणि आज तिथे 1000 कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी, 300 वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी, 450 परिचारिका आणि 150 परिचारिकांची नियुक्ती ही भरतीची प्रोसेस सुरू आहे। ज्या डॉक्टरांची भरती करायची ती देखील महानगरपालिकेने तत्वतः मान्यता दिलेली आहे, ती देखील भरती लवकरात लवकर करण्याचा सायन हॉस्पिटल निर्णय घेईल। सन्माननीय सदस्य आदित्यजी ठाकरे। अध्यक्ष महोदय, हा एक फार मुंबईसाठी फार महत्त्वाचा विषय ठरलेला आहे। आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी देखील मी हाच विषय घेत होतो। असं झाले अध्यक्ष महोदय, जे आमदार महोदयांनी मांडलेला हा विषय सत्य विषय आहे। खरोखर मुंबईच्या आता मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जी परिस्थिती आहे, गेले 2 वर्ष स्थानिक नगरसेवक नसल्यामुळे ही परिस्थिती बिकट होत चाललेली आहे। कॉन्ट्रॅक्ट येत आहेत की नाही येत आहे, त्याचं पुढे काय होतंय, हे सगळं होत असताना मला वाटतं 2 बाबींवर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे। एक म्हणजे काही प्रशासकीय गडबड झाली अशी तर
दुर्दैवाने तिकडच्या डीनवर किंवा तिकडच्या डॉक्टरांवर बोट दाखवलं जातं, ते मला वाटतं केलं नाही पाहिजे, कारण डीन पण डॉक्टरच असतात आणि किती ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रेशर तुम्ही त्या डीन्सवर टाकणार किंवा डॉक्टर्सवर टाकणार. पण महत्त्वाचे जे विषय आहेत, आता सायन हॉस्पिटलचा विषय घेतला तर मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की ही परिस्थिती खरी आहे का की मागच्या वर्षी जवळपास 1 लाख IV फ्लुइडच्या बाटल्या ह्या डोनेशन मधून घ्यायला लागल्या. मागच्या वर्षी ही परिस्थिती खरी आहे का की मेडिकल ऑक्सिजनचं टेंडर संपलं होतं, एक्सपायर झालं होतं, ते अजून घेणं बाकी आहे, रिन्यू करणं बाकी आहे. एक्सरे फिल्म्स ह्याचा स्टॉक देखील कमी आहे अध्यक्ष महोदय, आणि आज देखील परिस्थिती कदाचित ही आहे की ते टेंडर अजून नवीन काढलेलं नाही किंवा काढलं असेल तर त्याची जी निविदा आहे ती पूर्ण प्रक्रिया झाली नाहीये. डॉक्टरचं प्रमोशन जवळपास 1 वर्ष थांबलेलं आहे. डॉक्टरचं प्रमोशन थांबलं की बाकी सगळ्यांचंच थांबतं. प्रश्न असा उपस्थित होतो की जसं सायन हॉस्पिटल आहे तसं नायर हॉस्पिटलमध्ये पण मध्यंतरीच्या काळात आग लागली होती हॉस्टेलमध्ये, आणि मग कळलं की फायरची NOC नव्हती. मग कळलं की ती बिल्डिंग उपयोगातच नव्हती आणली, वापरतच नव्हती आणली, पण तिकडचे जे हॉस्टेल आहे त्याचं हॉस्टेलचं उद्घाटन जे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी निवडणुकीच्या आधी केलं होतं. अध्यक्ष महोदय, माझी मागणी हीच राहील मंत्री महोदयांकडे की थोडं सगळ्यांना बसून घेऊन, कारण डीन्सना विश्वासात घेणं गरजेचं आहे, डीनवर बोट दाखवून चालणार नाही. आता परिस्थिती अशी झालेली आहे, गेल्या 2 वर्षामध्ये CPD सेंट्रल परचेस डिपार्टमेंट जे आहे, जे औषधं खरेदीकरण करतं, किती शेड्यूल्स ह्या गेल्या 2 वर्षात खरेदी झालेले आहेत, किती शेड्यूल्स हे आता हॉस्पिटल्सपर्यंत पोहोचवलेले आहेत. शेड्यूल म्हणजे एक्सरे मशीन येतं, CT स्कॅनचं मशीन येतं, एक्सरे फिल्म येते, औषधं, IV फ्लुइड, हे सगळं. आणि मग हे सगळं करत असताना मला वाटतं CPD जिथे हा त्रास सुरू झालेला आहे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, CPD खात्यावर सस्पेन्शनची कारवाई केली पाहिजे आणि डीन्स आणि डॉक्टर्सना विश्वासात घेऊन पुढे काम नेलं पाहिजे. ही माझी मंत्री महोदयांकडे मागणी आहे, ते आपण कराल का? अन्य सदस्य आदित्यने या ठिकाणी 2 मुद्दे जे मांडले त्याच्यामधली वस्तुस्थिती खरी आहे. 1 लाख IV बॉटल ज्या आहेत त्या त्यावेळी डोनेशन मधनं घेण्यात आलेलं होतं, पण त्याचं कारण देखील असं होतं की जे टेंडर वेळेवर निघणं गरजेचं होतं त्याला काही प्रोसेस टेक्निकली अडचणी आल्यामुळं ते 2 महिने एक्सटेंड झालं आणि त्याच्या कालावधीमध्ये ह्या बॉटल नक्की घेतल्या गेलेल्या आहेत. 3 महिने अगोदरच हे टेंडर संपलेलं आहे, परंतु हे टेंडर संपलेलं असल्यामुळं औषधाचा पुरवठा रेग्युलर करता यावा म्हणून मागच्याच रेटमध्ये पुढचे 3 महिने हे टेंडर कंटिन्यू केलेलं आहे. याचं टेंडर देखील झालेलं आहे, त्याचे देखील कागदपत्र पूर्ण झालेली आहेत. येत्या 15 दिवसामध्ये ह्या टेंडरची प्रोसिजर पूर्ण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की डीनवर जी कारवाई केली जाते, मी सुरुवातीलाच सांगितलं, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्यावेळी की डीनवर कार्यवाही करण्यापेक्षा हे टेंडर का उशिरा झालं या संदर्भामध्ये नक्की प्रशासकीय चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये जर कोण दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. श्रीमती सदस्य यामिनी जाधव. नहीं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, जो नर्सेस क्वार्टर्स है, अध्यक्ष महोदय, नर्सेस क्वार्टर शिफ्ट करने के लिए दूसरा बिल्डिंग बन रहा है अध्यक्ष महोदय, वो बनते बनते टाइम होएगा. नर्सेस को सरकार का तरफ से दूसरा जगह शिफ्ट करके ये 14 माला का बिल्डिंग 900 बेड डेमोलिशन रिकंस्ट्रक्शन आज का आज कार्रवाई करेगा क्या, कभी शुरू होगा अध्यक्ष महोदय, मेरे को उत्तर चाहिए. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की नर्सेस हॉस्टेल्स असतील किंवा नर्सेसना शिफ्ट करण्याची प्रोसिजर असेल तिथल्या कुठच्याही घटकावर अन्याय होणार नाही, ही दक्षता महानगरपालिका घेईल. परंतु आजच एखाद्या गोष्टीवर कार्यवाही करून त्याच्यावर निर्णय घ्यावा हा जर आग्रह असेल तर तो चुकीचा आहे. मी मगाशी सांगितलं की प्रशासकीय चौकशीमध्ये या सगळ्या गोष्टी पुढे येतील आणि त्याच्यामध्ये जर कोण आढळलं तर त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल. श्रीमती सदस्य यामिनी जाधव. सेल्वन यांनी अतिशय सन्माननीय सदस्य सेल्वन यांनी अतिशय महत्वाची अशी मुंबईच्या आणि राज्याच्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही लक्षवेधी मांडलेली. अध्यक्ष महोदय, अनेक वर्ष मी हा मुद्दा मांडते इथे की माझ्या विभागातल्या विधानसभा क्षेत्रातल्या नायर हॉस्पिटलमध्ये MRI मशीन आणि CT स्कॅन मशीन ही बंद आहे आणि त्याच्यावर कुठलीही कारवाई केली गेली नाही. ते रुग्ण आहेत, त्यांना बाहेर जावं लागतं आणि ते दारिद्र्य रेषेखालचे रुग्ण असतात, त्यांना बाहेर MRI आणि CT स्कॅनच्या मशीन जे करायची टेस्ट असते त्याचे पैसे भरावे लागतात. आणि अध्यक्ष महोदय, अंडरलाईन की मी अनेक वर्ष हे सांगत आहे नायर हॉस्पिटलच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट आहे की जसं यांनी डायलिसिसचं बोलले, इंडोर पेशंटचं डायलिसिस होतं पण आउटडोर पेशंट कुठे जाणार, बाहेरच्या संस्थांमध्ये डायलिसिस साठी रांगा लागलेल्या असतात, त्यामुळे डायलिसिस मिळत नाही आणि पेशंट तिथे मृत्युमुखी पडतात. आणखीन एक महत्वाचा मुद्दा की 28 महानगरपालिकेच्या मॅटर्निटी हॉस्पिटल पैकी फक्त
3 मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये NICU आहे. बालकांचा मुदतीच्या आधी जन्म होण्याचा रेशो बघता आणि त्यांना NICU प्राप्त न झाल्यामुळे त्यांचे मृत्यू होत आहेत, हा रेशो अतिशय मोठा होतोय. तर उरलेले जे 25 मॅटर्निटी होम आहेत त्यांना ताबडतोब NICU ची व्यवस्था केली जाईल का? हे माझे 3 महत्वाचे प्रश्न आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य यामिनीताईंनी जे अतिशय महत्त्वाचे मुद्दे मुंबईतल्या काही हॉस्पिटलच्या बाबतीत मांडलेले आहेत, त्याच्यामध्ये सोनोग्राफी असेल, त्याच्यानंतर CT स्कॅन असेल, ही गांभीर्यानं सरकार बाब घेईल आणि पुढच्या 30 दिवसामध्ये आजच मी महानगरपालिकेला निर्देश देतो, याच्यातल्या सगळ्या त्रुटी बाजूला करून त्या CT स्कॅन मशीन आणि सगळी जी काय आयुध आहेत ती सुरू झाली पाहिजेत आणि हे जर 30 दिवसाच्या आत सुरू झाले नाहीत तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. बोला. सदस्य यामिनी जाधव यांनी प्रश्न असा विचारला की CT स्कॅन मशीन बंद आहे, ती सुरू करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांना अधिकाऱ्यांनी अपुरी माहिती दिली आहे की जे CT स्कॅन आणि MRI मशीन आहे त्याचा गॅरंटी पिरियड संपलाय, 2019 पर्यंत होता, ती आता रिपेअरिंग पण होऊ शकत नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे की नायर हॉस्पिटलला आज अशी परिस्थिती आहे की 25 पेशंट रोज MRI CT स्कॅन साठी असतात, त्यातले इमर्जन्सी 10 असतात, 15 हॉस्पिटलचे असतात, त्यांना सायनला न्यावं लागतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांकडे अपेक्षा आहे की आजच्या आज आयुक्तांना आदेश द्या की या ठिकाणी 1 MRI किंवा CT स्कॅन नाही 2 घ्या, कारण एवढा पेशंटचा लोड नायरवरती असतो. आज आदेश द्या आणि ते खरेदी करायला लावा. अध्यक्ष महोदय, आणखी एक गोष्ट अशी आहे की या ठिकाणी या लक्षवेधीवरती बोलत असताना अनेक लोक बोलली. आज उपनगरामध्ये पेरिफेर हॉस्पिटलची पण हीच परिस्थिती आहे. हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा हॉस्पिटल जोगेश्वरी, आज ICU त्या ठिकाणी आहे, परंतु ICU मध्ये हार्ट अटॅक आलेला पेशंट गेला तर डॉक्टर त्या ठिकाणी नाही आहे. त्या ठिकाणी डॉक्टर जिथे आहेत ते तात्पुरता त्याला इलाज करतात आणि मग दुसरीकडे पाठवण्याची व्यवस्था, तोपर्यंत पेशंट दगावतो आणि मृत्यूची संख्या वाढलेली आहे. त्या ठिकाणी जर ICU असेल तर मी आज आपल्याला सांगतो की आज आदेश द्या की त्या ठिकाणी तात्काळ हार्टचा स्पेशलिस्ट डॉक्टर 24 तास उपलब्ध करून ठेवला पाहिजे. ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे. अन्यथा याच मुंबई शहरातले अनेक लोक हार्ट अटॅक आले तिकडे जातील, त्याने समजा की त्यांचा मृत्यू आहे. ही परिस्थिती आहे, जी सत्य परिस्थिती आपल्याला सांगतोय. अध्यक्ष महोदय, आणखी एक की या गोरेगावमध्ये मवा हॉस्पिटल आहे, मवा देसाई हॉस्पिटल, त्या ठिकाणी ICU होता पण तो बंद पडलेला आहे. सातत्याने आम्ही पत्रव्यवहार आयुक्तांकडे केला, परंतु तो काही सुरू झालेला नाही. तो फुल प्लेस सुरू झाला तो उपनगरातल्या लोकांना त्याचा त्या ठिकाणी फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे दवाखाना, सरकारने ही घोषणा केली, त्या ठिकाणी आपण दवाखाने सुरू केले. आज परिस्थिती काय आहे? मी आरोप करत नाही सरकारवरती, पण सत्य परिस्थिती जाऊन बघा मंत्री महोदय. त्या ठिकाणी डॉक्टर असले तर औषधं नाहीयेत, औषधं असली तर डॉक्टर नाहीयेत. आणि दुसरा माझा आरोप आहे, ज्याची चौकशी करा, की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना हे बसवण्याचं ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालंय त्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम पूर्ण व्हावं म्हणून तिकडे असणाऱ्या AE, तिकडे असणारे असिस्टंट कमिशनर जागा शोधून त्या ठिकाणी दवाखाना बसवतात. दवाखाना मोकळा असतो, डॉक्टर नाहीत, औषधं नाहीत, नर्स नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या बाबतीत आपण चौकशी करा आणि चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा, अशी माझी मागणी आहे. आणि माझी विनंती आहे मुंबईकरांसाठी की आजच्या आज आदेश द्या आयुक्तांना की नायरमध्ये MRI आणि CT स्कॅन 2 मशीन घेण्याबाबतचे आदेश द्या. यापूर्वी देखील मी पत्र आयुक्तांना दिलेलं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील दवाखाने ही अतिशय गंभीर बाब आहे. ते चांगले असलेच पाहिजेत, ही शासनाची भूमिका आहे. आणि म्हणून सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी सायन हॉस्पिटलची लक्षवेधी चालू असताना नायर हॉस्पिटलचा जरी प्रश्न मांडला असला तरी नायर हॉस्पिटलच्या दोन्ही CT स्कॅन मशिनरीला आजच मंजुरी देऊन ती खरेदी करावे असे आदेश शासनामार्फत आयुक्तांना दिले जातील. दुसरा महत्वाचा मुद्दा जो मांडला की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अशा पद्धतीनं सुरू करून बंद केलेले असतील तर त्याची देखील चौकशी केली जाईल. आणि देसाई हॉस्पिटलमध्ये हार्टचा जो डॉक्टर पाहिजे ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये त्याचे देखील आजच आदेश दिले जातील. सदस्य महोदय बोला. अध्यक्ष महोदय, अतिशय चांगली लक्षवेधी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि मला मंत्री महोदयांना खरं तर मी 10 वर्ष आता होतील आमदार आहे आणि मधल्या 4-5 वर्षापासून मी सातत्यानं हा प्रश्न मांडतेय.
आपण वरतून आदेश दिले, मंत्री महोदयांनी उत्तर आश्वासक दिलं, पण काहीही झालं नाही. असाच प्रश्न मी पुन्हा विचारते. माझ्या वर्सोवा विधानसभेमध्ये ओशिवरा मॅटर्निटी होम जे की पडायला आलं म्हणून तोडलं, तिथं काम चालू झालंय मंद गतीने, पण ते टोपीवाल्यामध्ये शिफ्ट केलं. आज माझ्या वर्सोवा विधानसभेतल्या गरीब महिलांना कुठेही जाण्यासाठी मॅटर्निटी होम नाहीये बीएमसीचं. आणि मी 10 वेळा सांगून झाले, सभागृहात बोलून झाले की तुम्ही लोटस बिल्डिंग मध्ये शिफ्ट करा. इथं आदेश देऊन सुद्धा ते शिफ्ट करण्यात आलं नाही. माझा पर्टिक्युलर प्रश्न आहे, स्पेसिफिक प्रश्न आहे, मंत्री महोदयांनी सांगावं की ओशिवरा मॅटर्निटी होम लोटस बिल्डिंग मध्ये शिफ्ट कधी होणार याचा टाइम बिंग उत्तर द्यावं. कारण मी गेले 4-5 वर्ष या विषयावर बोलते. मी कंटाळले, एक स्त्री आमदार म्हणून मला वाईट वाटतं की मी महिला गरोदर असतात गरीब, त्यांना मदत करू शकत नाहीये. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो या ठिकाणी हॉस्पिटलचा मुद्दा मांडलाय ती सध्या माहिती माझ्याकडे नाही, परंतु त्यांच्या भावना लक्षात घेता त्याच्यावर देखील कार्यवाही केली जाईल. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की अधिवेशन संपायच्या अगोदर मुंबईच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन महानगरपालिकेच्या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक घेतली जाईल. सन्माननीय सदस्य चौधरी साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मला वाटते तामिल सेल्वन इथे बसलेले आहेत. मी जवळजवळ 4 वेळा गांधी सायन रुग्णालयाचा प्रश्न नागपूरच्या सभागृहात, या सभागृहात त्यांनी मांडलेला पाहिलेला आहे. मी गेल्या 2 वर्षामध्ये केईएम रुग्णालयाच्या संदर्भात, मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयाच्या संदर्भात 4 वेळा प्रश्न उपस्थित केला. मंत्री महोदयांनी त्याच्यावरती कारवाई करू, ताबडतोब आदेश देऊ, परंतु आजपर्यंत काही झालेलं नाही. गेल्या 2 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या रुग्णालयाचा बोजावरा उडालेला आहे. रुग्णालयामध्ये असुविधा आहेत. अध्यक्ष महोदय, केईएम रुग्णालयामध्ये या महाराष्ट्रातले नव्हे तर देशभरातले रुग्ण येत असतात. त्या रुग्णालयाच्या क्षमतेच्या बाहेर, म्हणजे अक्षरशः 2 कॉस्टच्या मध्ये 2-2 बेड जमिनीवर टाकून रुग्ण झोपवलेले असतात. आपण कधी या पाहायला, मी आपल्याला दाखवून देईन ते. त्या केईएम रुग्णालयाची परिस्थिती आज अत्यंत वाईट आहे. तिथे सिटी स्कॅन मशीन बंद असते, तिथे MRI मशीन बंद आहे. कारण त्या मशीनच्या कॅपॅसिटीच्या बाहेर, समजा त्याच्यावरती जर 100 पेशंट रोजचे करायचे असतील तर 500-500 पेशंट त्याच्यावरती केले जातात. मशीन बंद पडतात, त्या चालू करण्याकरता टेक्निशियन येत नाहीत. दुसरा पर्याय नसतो, खाजगी लोकांकडे पाठवावं लागतं सगळ्या टेस्ट करायकरता. मी वारंवार मागितलं, आत्ता येतील, 15 दिवसात येतील, 1 महिन्यात येतील, असं या सभागृहामध्ये आश्वासित केलं गेलं. परंतु आज तागायत 1 मशीन शिवाय दुसऱ्या कुठल्याही मशीन आलेल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, औषधं नाही आहेत. त्या 4 दिवसापूर्वी 5 लोकांना एक कुत्रा चावला. 5 लोकांना ज्यावेळी केईएम रुग्णालयामध्ये नेलं तर श्वान दंशावरती देखील तिथे इंजेक्शन उपलब्ध नव्हती. मधुमेहावरची औषधं उपलब्ध नाहीत. आज ही अशी परिस्थिती आहे केईएम रुग्णालयाची की लोकांना बाहेरून औषधं मंत्री महोदय घ्यावी लागतात. ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. इतकंच नव्हे तर केईएम रुग्णालयामध्ये गोरगरिबांना जगवण्याचं जर कुठलं असेल, देवानंतर जर दुसरं कुठलं असेल तर ते आमचं केईएम रुग्णालय आहे. सगळे गोरगरीब पेशंट तिथे येतात. त्यांना तुम्ही औषधं बाहेर आणून सांगता, MRI बाहेर करून आणायला सांगता, सिटी स्कॅन बाहेर आणून करायला सांगता. एवढंच नव्हे तर एक्सरे मशीन देखील बंद असतात. त्या एक्सरे मशीनवरचं एक्सरे देखील बाहेर आणून काढा. एखादा फ्रॅक्चर रुग्ण असेल, त्याच्यासोबत कोण नसेल, तो कसा जाणार बाहेर जाऊन ते एक्सरे काढायला. मग अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माझी स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहेत की सगळी औषधं आपण उपलब्ध करून देणार का तातडीने. माझा दुसरा प्रश्न आहे, MRI आणि सिटी स्कॅन मशीन ज्याची गरज आहे केईएम रुग्णालयाला, ते आपण तातडीने मागवणार का. माझा तिसरा प्रश्न आहे की जे काय प्रशासनामध्ये ढिलाईपणे आलेले आहे, त्याला सगळ्यांना दोषी डीनला पकडलं जाते. याला डीन दोषी नाही. जसं आदित्य साहेबांनी सांगितलं, सेंट्रल परचेस डिपार्टमेंट ह्या सगळ्याला कारणीभूत आहे. सेंट्रल परचेस डिपार्टमेंट हे पहिला बरखास्त करा आणि एक वेगळी कमिटी स्थापन करून डीनना त्याच्यामध्ये घेऊन एक वेगळ्या प्रकारची यंत्रणा राबवा. आपण ते करणार का. आणि माझी 4थी विनंती आहे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमांना मंत्री महोदयांना. मंत्री महोदय, 100 वर्षात केईएम रुग्णालयाला होत आहेत. पुढच्या वर्षी 100 शताब्दी महोत्सव आहे त्यांचा.
तिथे आज खरी गरज आहे तर नवीन इमारतींची गरज आहे. पेशंट ठेवायला जागा नाहीये, ओपीडींना जागा नाहीये. त्याकरता त्यांनी जो प्रस्ताव केलेला आराखडा आहे त्या आराखड्याला आपण नवीन इमारतीच्या तातडीने मंजूर देण्याचा प्रयत्न करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य चौधरी साहेबांनी मुंबईच्या सगळ्याच हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. यशोमतीताई, पुढच्या आठवड्यात मंगळवारी सगळ्या मुंबईच्या लोकप्रतिनिधींना घेऊन ह्या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये बैठक घेतली जाईल. पुढच्या आठवड्यात मंगळवारी, फक्त वेळ नंतर सांगितली जाईल. मी आजच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आदेश देतो की मंगळवारच्या बैठकीचं त्यांनी आयोजन करावं. आणि 100 वर्ष ज्या KEM हॉस्पिटलला होत आहेत याचं चौधरी साहेब आमचं देखील नातं फार जवळचं आहे. कारण ग्रामीण भागातली लोक देखील KEM हॉस्पिटलमध्ये फार अपेक्षेने येतात. अनेक लोक त्या ठिकाणी बरे होतात आणि त्याच्यामुळे KEM हॉस्पिटलचा प्रस्ताव जर 100 वर्षानंतर या ठिकाणी आलेला असेल तर त्याच्यावर देखील शासन सकारात्मक निर्णय घेईल आणि जो काही निधी आवश्यक असेल तो उपलब्ध करून देईल. मला वाटतंय आता मंत्री महोदयांनी बैठक लावण्याची हे केली आहे, सूचना केली आहे. तर मला वाटतंय आता ही लक्षवेधी थांबवावी आणि 2 मिनिट तुम्हाला बोल की जे काही मुंबईचे जेवढे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तेवढ्या सर्वांच्या बाबतीत या आरोग्य विषयाची बैठक लावावी. ही नितीनजी राऊत त्यांची काय? माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे की नागपूरमध्ये जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचे 24 वसतिगृह असून त्यापैकी 14 वसतिगृह नागपूर शहरात आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांची 6 तर विद्यार्थ्यांची 8 वसतिगृह आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गरजू मागासवर्गीय विद्यार्थ्यांना ऍडमिशन्स मिळायला पाहिजे वसतिगृहात, तसं होत नाही. आणि विशेष बाब म्हणून प्रवेशासाठी विशेष कोटा दिला जातो आणि त्यामुळं अनेक विद्यार्थी प्रवेशापासून या ठिकाणी वंचित ठरतात. अध्यक्ष महोदय, मला राज्य शासनाला आपल्या माध्यमातून विचारायचं आहे की ह्या ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया जी या ठिकाणी आपण ऍडमिशनसाठी करतो, ज्याची ऍडव्हर्टाइजमेंट आपण देतो, जी वसतिगृह विद्यार्थ्यांच्या हक्काची असतात मागासवर्गीयांसाठी, त्या वसतिगृहामध्ये या ठिकाणी प्रवेशाकरिता प्रसिद्ध केलेली जाहिरात आपण कधी देता, प्रवेश कोणत्या पद्धतीने दिले जातात, विशेष कोट्यामध्ये खास बाबमध्ये किती जागा आहेत, त्या भरण्याची जबाबदारी कोणाची आहे, याबाबत नागपूरच्या उच्च न्यायालयानं ताशेरे ओढल्यात राज्य सरकारवर. आणि ही कोणाची खाजगी मालमत्ता नाही आणि त्या ठिकाणी 200 जागा खाली राहतात. अध्यक्ष महोदय, तरी राज्य शासनाने याची नोंद घ्यावी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश देण्यासंबंधी सुलभ करावं. लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7. वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. काय म्हणणं आहे तुमचं? लक्षवेधीचं उत्तर मुख्यमंत्र्यांच्या निवेदनामध्ये या ठिकाणी 2 मिनिटं. त्यांनी नाव पुकारले माझं, त्यांना अध्यक्षांना सांगा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री लक्षवेधी घेऊ ताई, त्याच्यानंतर बोलू आपण. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी क्रमांक 5. आज 3रा दिवस आहे, मी कंटिन्यू सभागृहात बसून आहे, परंतु आजचा सलग 3रा दिवस आहे की माझी लक्षवेधी पटलावर येते, रेकॉर्डला येते, परंतु इथे चर्चा होत नाही. याची कारण काय? मग 1 मिनिट मी सांगते. कालची लक्षवेधी जर माझी 5 नंबरची, माझ्या अगोदर 4 लक्षवेधी झाले होते, माझी लक्षवेधी 1 क्रमांकाला यायला पाहिजे होती जेव्हा DCM साहेब सभागृहात होते. मग हे माझ्या बरोबर जाणून बुजून केलं जातंय का? माझ्या मतदारसंघावर हा अन्याय नाहीये का? अध्यक्ष महोदय, गेल्या 3 दिवसापासून सतत मी बसून आहे. काल मला मंत्री महोदयांनी विनंती केली. मंत्री उत्तर देत आहे. मंत्री महोदय बोला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य श्रीमती आहिरेताईंचं म्हणणं अत्यंत योग्य आहे की बाबा त्यांची लक्षवेधी पुढे गेली, पण माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची परिषदेमध्ये
कामकाज सुरू आहे, त्यांच्या सलग लक्षवेधी आहेत आणि वरची चर्चा देखील सुरू आहे. ते कामकाज संपल्यानंतर जरूर सन्मान्य सदस्यांच्या लक्षवेधीवरती या ठिकाणी चर्चा केली जाईल. अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं असं आहे की जर माझी लक्षवेधी काल माझ्या लक्षवेधीपर्यंत चर्चा झालेली होती, डीसीएम साहेब सकाळी सभागृहात होते, मंत्री महोदय होते, त्यावेळेस माझी 1 नंबरला का आली नाही पटलावर? मंत्री महोदय आल्यानंतर तुमची आजच लक्षवेधी घेतली जाईल. सन्माननीय सदस्य अमितजी देशमुख. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी आपलं निवेदन या संदर्भामध्ये दिलेलं आहे, पण ते फारसं समाधानकारक नाही आहे. अध्यक्ष महोदय, एवढं मी एवढे होऊ द्या, आपल्या माध्यमातून सरकारला होऊ द्या, नंतर हे कर. विचारू इच्छितो की लातूर शहर महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये कचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने हा प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्येच कचऱ्याची काय अवस्था आहे हे आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, म्हणजे कचरा व्यवस्थापन मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, अनेक शहरामध्ये, ठाणे, हा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे हे आपण सगळेच जाणतो. अध्यक्ष महोदय, लातूर ही लहानशी महानगरपालिका आहे. काही वर्षापूर्वीच ती अस्तित्वात आली. लातूर असेल, चंद्रपूर असेल, परभणी असेल, या महानगरपालिका यांचं आर्थिक स्वास्थ्य कसं आहे याची सुद्धा आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, सरकारलाही कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, लातूर शहर महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनाची जी दुरावस्था झालेली आहे ही या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. सरकारच्या वतीनं आता असं सांगण्यात येत आहे की ही निविदा आता जारी करण्यात आलेली आहे आणि निविदा आता काही दिवसामध्ये अंतिम होईल. पण सरकारच्या मी लक्षात आणून देऊ इच्छितो की कंत्राटदार जो आहे तो गेली अनेक वर्ष लातूर शहर महानगरपालिकामध्ये ही सुविधा देत नाही आहे आणि त्यामुळं कचऱ्याचे ढीग हे लातूर शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये, अगदी मुख्य चौकांमध्ये, राष्ट्रीय महामार्ग सुद्धा जो लातूर शहराच्या अवतीभोवती आता नव्याने सुरू झालेला आहे तिथं देखील कचऱ्याचे ढीग आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं शहराचं विद्रुपीकरण यामुळे होत चाललेलं आहे. दुर्गंधी पसरलेली आहे, रोगराई, आजार हे वाढीस आलेले आहेत आणि पर्यावरणाचे देखील 3-13 वाजलेले आहेत. याच्यामध्ये लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं अनेकदा त्यांना सूचना करून, विनंती करून देखील काही उपाययोजना वेळेत केल्या जात नाहीत. गेली काही वर्ष कचरा व्यवस्थापनावर त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि या निविदेमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालाय का हा देखील अध्यक्ष महोदय प्रश्न उपस्थित होतो. खर्च जो झालेला आहे गेली अनेक वर्ष त्याच्यामध्ये लातूर शहर महानगरपालिकेनं हा जो खर्च झालेला आहे हा फक्त कंत्राटदाराच्या घशात हे पैसे टाकण्याचं काम करण्यात आलेलं आहे का? खरंच शहरामध्ये ही व्यवस्था राबवण्यामध्ये पैसे खर्च झालेले आहेत. नागरिक स्वच्छता कर भरतायत, शासन अनुदान देत आहे, पण हा पैसा मार्गी लागतोय का चांगल्या कामासाठी? हा देखील हा प्रश्न मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून सरकारला विचारू इच्छितो. 2-3 प्रश्न मंत्री महोदयांना माझे आहेत की लातूर शहर महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनावर गेल्या 5 वर्षामध्ये किती खर्च झाला, वर्षाला जो खर्च झालेला आहे आणि जेवढा कचरा उचलण्यात आलेला आहे, प्रति टन टिपिंग फी साठी किती खर्च हा करण्यात आलेला आहे आणि एवढं करूनही जर कचरा व्यवस्थापन नीटपणाने होत नसेल अध्यक्ष महोदय,
माझी सरकारला अशी विनंती आहे की आता नवं तंत्र आलंय, नवी धोरणं आखण्याची आवश्यकता आहे. आज आपण कचऱ्यापासून वीज तयार करतो. या देशामध्ये अनेक राज्यामध्ये कचऱ्यापासून वीज तयार होते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारे कचऱ्यापासून वीज तयार करण्यासंदर्भामध्ये काही उपाययोजना करता येते का? शासनाचा असा काही विचार आहे का? आणि तसा जर शासनाचा विचार असेल तर काही धोरण शासनाच्या विचाराधीन असेल तर ते मंत्री महोदयानं सभागृहाच्या समोर मांडावं, सभागृहाला अवगत करावं. आता CNG वर चालणाऱ्या अनेक गाड्या, पर्यावरणाला पोषक अशी व्यवस्था आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून कचऱ्यापासनं आपल्याला कंप्रेस्ड बायोगॅस देखील हा विकसित करता येऊ शकतो आणि म्हणून त्या अनुषंगाने देखील काही धोरण सरकारचं असणार आहे का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि म्हणून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून हे जे कंत्राटदार लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष कार्यान्वित असून देखील सेवा देऊ शकलेले नाहीत आणि आता जी निविदा प्रसिद्ध झालेली आहे या निविदेमध्ये त्यांचा सहभाग पुन्हा ज्यांनी कामच केलेलं नाही पुन्हा त्या कंत्राटदाराला तिथे संधी तुम्ही देणार का? का त्या कंत्राटदारांना तुम्ही काळ्या यादीत घालणार? हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर या कचरा व्यवस्थापनावर लातूर शहर महानगरपालिकेचा या प्रशासकीय काळामध्ये, आता निवडणुकाच झालेल्या नाही आहेत, गेली 2-3 वर्ष प्रशासकीय कार्यकाळ आहे आणि या प्रशासकीय कार्यकाळामध्ये किती खर्च झाला आणि प्रति टन किती रुपये लातूर शहर महानगरपालिकेनं कंत्राटदाराला अदा केले, हा एक माझा प्रश्न आहे. आणि कचऱ्यापासून कंप्रेस्ड बायोगॅस किंवा वीज तयार करण्यासंदर्भामध्ये शासनाचं काही धोरण आहे का, हे माझे आपल्याला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजींनी लातूर घनकचऱ्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि ही वस्तुस्थिती खरी आहे की जन आधार सेवाभावी संस्था जी आहे ती गेली कित्येक वर्ष त्या ठिकाणी कचरा गोळा करण्याचं काम करते. त्या संस्थेनं स्वतःचं काम कमी करण्यासाठी जे सेपरेट केलेला ओला कचरा आणि सुका कचरा होता एकत्र करून एका ठिकाणी टाकण्याचा देखील काम केलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांना 27 लाख रुपये दंड देखील झालेला होता. 27,94,000 रुपये त्यांना दंड झालेला होता. परंतु त्यांना सद्य परिस्थितीमध्ये कचरा उचलण्याचं काम वाढवून देण्यात आलेलं आहे, ही देखील वस्तुस्थिती खरी आहे. परंतु या सगळ्यामध्ये दिरंगाई का झाली? त्या घनकचऱ्याच्या संस्थेचा जो कोण मालक असेल किंवा जे कोण संस्था चालक असतील त्यांना एवढं फेवर करण्याचं कारण काय आहे, या संदर्भामध्ये नक्की तिथल्या विभागीय आयुक्तांकडून चौकशी केली जाईल. त्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. सन्मान्य सदस्यांनी अजून एक प्रश्न विचारला की नवीन जे टेंडर आता निघालेले आहे त्याचं मला असं वाटतं की टेंडर ओपनिंग तारीख जी आहे जी 5/7/2024 ते ओपन होणार आहे. परंतु या ठेकेदाराची काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. याला काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेतलेला आहे. महानगरपालिकेला तसे आम्ही निर्देश दिलेले आहेत आणि तो या यादीमध्ये येणार नाही याची दक्षता देखील शासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. आणि पुढे जाऊन अत्याधुनिक तंत्राचा वापर करून कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घनकचऱ्याचा प्रश्न प्रत्येक महानगरपालिकेमध्ये सोडवता येईल यासाठी घनकचऱ्याबाबतचं एक चांगलं धोरण तयार करण्याचा निर्णय आम्ही घेऊ. सन्माननीय सदस्य प्राजक्तजी तनपुरे. शहर महानगरपालिकेला मग तो केंद्राचा असेल राज्याचा असेल अनुदान म्हणून मिळाला की म्हणून लातूर शहर महानगरपालिकेने स्वनिधीतून जो पैसा याच्यावर खर्च केला, हे किती कोटी रुपयाचं नुकसान झालं, किती पैसे खर्च करण्यात आले हे सभागृहाला कळालं पाहिजे आणि लातूरकरांना कळालं पाहिजे. कारण शेवटी शासनाचा हा जो पैसा आहे जर तो नागरिकांच्या उपयोगाला येत नसेल आणि कंत्राटदाराला जर हा पैसा मिळाला असेल तर हे किती कोटी रुपये वाया गेले हा आकडा जर आपण दिला तर मला असं वाटतं नागरिकांना लातूरच्याही कळेल की नेमकं काय चाललंय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी 5 वर्षामध्ये याच्यावर किती खर्च केलेला आहे ही देखील आकडेवारी मागितली. 60 कोटी रुपये याच्यावर आपण खर्च केलेला आहे. दरमहा 1 कोटी रुपये आपण त्याला देत होतो. पण त्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगितलं की हे दिलेले पैसे योग्य आहेत की नाही, त्याच्यामध्ये काम झालंय की नाही, त्याच्यामुळे लातूरकरांना जो त्रास भोगावा लागला त्याची नक्की कारणं काय आहेत
यासाठी विभागीय आयुक्तांकडनं याची चौकशी केली जाईल. त्या ठेकेदाराला पुढच्या टेंडरमध्ये समावेश होणार नाही, कारण त्याला ऑलरेडी काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. परंतु या सगळ्या संबंधित आपण मांडलेले जे प्रश्न आहेत त्याची चौकशी केली जाईल. सन्मान्य सदस्य प्राजक्तजी तनपुरे. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी जरी लातूरची असली तरी मला एक गंभीर बाब शासनाच्या निदर्शनास अशी आणून द्यायची की राज्यातल्या बऱ्याचशा नगरपालिकांमध्ये, नगरपंचायतींमध्ये सध्या प्रशासक आहेत आणि प्रशासक म्हणजे 1 वर्षापासूनची माझ्या राहुरी नगरपालिकेमध्ये जवळपास 1-1.5 वर्षापासून प्रशासक आहेत आणि प्रशासक असल्या कारणानं 15व्या वित्त आयोगाचा निधी या नगरपालिकांना प्राप्त होत नाही आणि बहुतांश नगरपालिकांमध्ये जे घनकचरा व्यवस्थापनाचं काम अध्यक्ष महोदय जे असतं, घंटागाड्या, त्याचे लेबर, हे 15व्या वित्त आयोगामधला जो आरोग्यासाठी पैसे खर्च करायचे असतात त्यामधनं होत असतं. अध्यक्ष महोदय, कित्येक नगरपालिकांमध्ये हे काम ठप्प झालंय किंवा जर 50 लेबर असतील तर नपा फंडातून 10-20 लेबर मार्फत केलं जातंय, कारण नगरपालिकांची परिस्थिती एवढी चांगली नसते की त्यांच्या नपा फंडामध्ये एवढे पैसे खर्च करू शकतील. आणि हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की राज्यामध्ये बऱ्याच नगरपालिका आहेत आणि म्हणून शासनाने खरं हे 15 वित्त खरं केंद्र सरकारचा विषय असेल तर शासनाचं हे कर्तव्य आहे की इमिजिएट अशा पद्धतीचा वेगळा निधी तरी शासनानं ह्या नगरपालिकांना उपलब्ध करून दिला जावा की जेणेकरून या घनकचरा व्यवस्थापनाचं जे काम काही पालिकांमध्ये रेंगाळे, काहींमध्ये आता काही कमी होणार आहे, ह्याच्या बाबतीत हे हॅम्पर होऊ नये म्हणून वेगळा निधी शासनानं तातडीनं खरं अध्यक्ष महोदय उपलब्ध करून देणार का, असा माझा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी महाराष्ट्रातल्या नगरपालिका, नगरपंचायत सगळ्या ज वर्ग, ब वर्ग नगरपालिकांबद्दल या ठिकाणी प्रश्न मांडलेला आहे. कारण मी ज्या भागातनं, ज्या मतदारसंघातनं निवडून येतो ती देखील ब वर्ग नगरपालिकाचा आहे आणि हा घनकचऱ्याचा प्रकल्प वैयक्तिक स्वतःच्या ताकदीवर या नगरपालिकांना उभा करता येत नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मगाशी अमितजींनी ज्यावेळी मला प्रश्न विचारला की घनकचऱ्याबाबतचं एक धोरण संपूर्ण राज्याच्या स्तरावर निर्माण केलं जाईल का, त्याच्यावर मी असं सांगितलं की त्याच्यामध्ये नगरपंचायत, नगरपालिका, सगळ्या अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या जातील आणि असं व्यापक असं एक धोरण तयार केलं जाईल. हा गंभीर प्रश्न आहे. वर्षभरापासून कचरा काही ठिकाणी उचलला जात नाहीये. 40 माणसांऐवजी 10-20 माणसावर काम करावं लागतंय. हे अत्यंत तातडीने पैसे उपलब्ध करून देणं धोरण हे होत राहील, पण आता मात्र पैसे तातडी वर्षभरापासून परिस्थिती अध्यक्ष महोदय काही ठिकाणी 2 वर्षापासून आहे आणि म्हणून तातडीनं खरं पैसे उपलब्ध करून देणं हे शासनाचं कर्तव्य अध्यक्ष महोदय. धोरण वगैरे नंतर होत राहील, पण तातडीने कुठेतरी ह्या सर्व नगरपालिकांना पैसे कसे तातडीने आणि किती कालमर्यादेत शासन उपलब्ध करून देईल याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. किती निधी द्यायचा आहे याची माहिती नगरपालिकेच्या स्तरावर मागवली जाईल आणि लवकरात लवकर निधी दिला जाईल. सन्मान्य सदस्य. आज ह्या लक्षवेधीवर बोलत असताना कचरा व्यवस्थापनावर चर्चा होते आणि महानगरपालिकेच्या हद्दीत आणि महानगरपालिकेला जोडून जे ग्रामीण भागातली गावं शहराच्या अवतीभोवती असतात त्याच्याही गावकऱ्यांना आणि तिथल्याही स्थानिक लोकांना याचा त्रास होत असतो. कचरा न वेळेवर नेल्याप्रमाणे किंवा त्याची व्यवस्था न केल्यामुळे बाकीचे जे त्रास होतात, म्हणजे भटक्या कुत्र्यांचे त्रास असतील, डुकरांचे त्रास असतील, अशा बरेच त्रास नागरिकांना त्याला सहन करावे लागतात. आपण मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलं की त्या कंत्राटदाराला आपण 27 लाख रुपये हा दंड देखील दिलेला आहे. पण अशा वेळेस ज्या कचरा व्यवस्थापन न झाल्यामुळं जर कुत्रे चावले आणि लहान लेकरांना चावले त्याच्याबद्दल जो नागरिकांना त्रास होतोय, अशा कंत्राटदारावर त्याच्याबद्दल काही कारवाई होईल का? कारण की त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हे काही नमूद नसतं, पण त्याच्या कचरा न उचलल्यामुळं, वेळेत न उचलल्यामुळं जो झालेला त्रास आहे आणि त्याच्यामधून जे काही दुर्घटना निर्माण होते, लोकांना त्रास होतो, ह्याचाही कुठेतरी शासनाने विचार करावा किंवा येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आपण टेंडर देतो त्याच्यामध्ये अशाही गोष्टी राहाव्यात की जो नैसर्गिक त्रास ह्याच्यामुळं होऊ शकतो त्याचाही नोंद त्याच्यामध्ये शासनाने घ्यावी. दुसरी माझी शासनाला विनंती असेल की इथं नगरपालिका, महानगरपालिकेचा विषय असताना की ग्रामीण भागात मोठी मोठी बाजारपेठेचे गाव आहेत, की माझी शासनाला विनंती असेल की ज्या गावांची लोकसंख्या 10,000च्या पुढे, 10 ते 30,000 पुढेच्या अशा मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये देखील कचरा व्यवस्थापनाचा जो काही आपण निर्णय घेणार असाल, त्याच्यामध्ये बायो CNG असेल, त्याच्यामध्ये वीज निर्मिती असेल, अशा मोठ्या ग्रामपंचायती ज्या पुढे येऊन काम करू शकतात त्यांचा देखील विचार या शासना धोरणामध्ये झाला पाहिजे. कारण की ही गावं जशी अशी मोठी चालली आहेत की आता शासनाने मागे एक निर्णय घेतला होता की 100 स्मार्ट सिटीज निर्माण करण्याचं एक धोरण होतं. तर येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि 14 मध्ये तर ते अजून झाल्या नाहीत. तर आता आपल्याला पुढे येताना जी परिस्थिती उद्भवते की आता स्मार्ट
विलेजेस निर्माण करण्याची गरज येते आणि त्या परिस्थितीमध्ये धोरण आखत असताना ग्रामीण भागातल्या आणि मोठ्या गावांचा देखील याच्यामध्ये विचार व्हावा ही मंत्री महोदयांना माझी विनंती राहील. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य धीरजजींनी जो मुद्दा ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये मांडला तो ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला कळवला जाईल आणि घनकचरा हे गावापासून नगरपालिकेपर्यंत आणि गावापासून महानगरपालिकेपर्यंत त्याचं नियोजन व्यवस्थितरित्या असावं यासाठी आपण सांगितलेल्या सूचना धोरण तयार करत असताना त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या जातात. सन्माननीय सदस्य आदित्यजी ठाकरे. हा विषय थोडा निधीच्याही पुढे घेऊन मी जातो, कारण निधी हा एक विषय झालाच की काही काही ठिकाणी निधी अपुरा पडतोय. पण दुसरी गोष्ट म्हणजे गेले 2 वर्ष अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे काही काही ठिकाणी घडी विस्कटलेली आहे. आता असं झालेलं आहे की मुंबई महानगरपालिकेसारखी गोष्ट, जसं लातूरचं बोलतो तसं मुंबई आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे. मुंबई महानगरपालिकेत गेले 2 वर्ष नगरसेवकच नाहीत, स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. जर नागरिकांनी जायचं असतं ते कोणाकडे जायचं हा प्रश्न पडलेला आहे. आणि जवळपास 24 वॉर्डमधून अजूनही 15 वॉर्डमध्ये आपले वॉर्ड ऑफिसर नाहीत. तिथे वॉर्ड ऑफिसर नसल्यामुळे साधारणपणे कामं होत नाहीत. आता कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, नाही दिलेले आहेत, निधी आहे, निधी नाहीये, हा एक वेगळा विषय झाला. पण जिथे ते ऑफिसर असतात तिथे काम होतं. आज आपण पाहतोय की सेग्रिगेशन होत नसेल, सेग्रिगेशन झालं तर उचललं जात नाहीये. मुख्य गोष्ट अशी आहे की कालच मी आता फोटो काढलेला आहे, ट्विटरवर फोटो काढला. माय बीएमसी नावाचं ट्विटर हँडल आम्ही 2018-19 मध्ये सुरू केलं होतं. ते असं होतं की त्वरित नागरिकांना उत्तर मिळेल आणि कामं होतील. 3 ते 4 तासात उत्तर मिळाल्यानंतर फोटो येईल की काम झालं. आता आर नॉर्थ या विभागामध्ये कोणीतरी दाखवले कचऱ्याचा फोटो की कचरा अजून उचलला गेला नाहीये. त्याच दिवशी मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी हँडलनी सांगितलं आम्ही आर नॉर्थ या विभागाला सांगतो ह्याला उत्तर देऊन काम करा. आर नॉर्थनी 2 दिवसानंतर त्या ट्विटर हँडलला उत्तर दिलंय. काम अजून झालंय की नाही झालंय कोणालाच माहिती नाही. मुख्य गोष्ट अशी की 15 वॉर्ड ऑफिसर आता नेमले गेले पाहिजेत, कारण आता पावसाळ्यात हे वॉर्ड ऑफिसर मिनी म्युन्सिपल कमिशनर म्हणून काम करतात. अनेक ठिकाणी आम्ही आमदार म्हणून खरं तर नगरसेवकांचा जो विषय असला तरी त्याच्यात आता दखल द्यायला लागते, कारण कचरा उचलला जात नाहीये. पण हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं दुसरी घडी जी येते याच्यात, कारण 3 बाबी आहेत ह्याला. दुसरी गोष्ट जी येते मी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत सांगू इच्छितो की सेग्रिगेशन. मुंबई महानगरपालिकेचं 2017 पर्यंतचं साधारणपणे वेस्ट कलेक्शन डेली हे 10,000 मेट्रिक टन पर डे होतं. 10,000 मेट्रिक टन पर डे. सेग्रिगेशन तेव्हा विश्वनाथ महाडेश्वर साहेब आमचे महापौर होते, अजय मेहता साहेब म्युन्सिपल कमिशनर होते आणि सत्तेत असताना हे सेग्रिगेशन करून 6,500 मेट्रिक टनवर आपण आणलं. पण आता परिस्थिती अशी झाली आहे की ही घडी विस्कटली आहे. मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटीज नसल्यामुळे, तर लोकल नसल्यामुळे हा कचरा किती येतोय, कुठून येणार काही अंदाजच येत नाहीये. आणि अनेक ठिकाणी मग प्रत्येक वॉर्डमध्ये मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असो, भाजपचे असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादी काँग्रेसचे असो, कुठचेही आमदार असो, अनेक गल्ल्यांमध्ये कचरा गेले 2 वर्ष आठवडे असं पडलं असतं. तर कुठे ना कुठे ही घडी जी विस्कटलेली ती त्वरित ती मार्गावर आणावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वेस्ट टू एनर्जीचा जो प्रोजेक्टचा सांगतायत, कदाचित आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की मोठे वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्ट न बघता, कारण आपली जी कचऱ्याची कॅलोरिफिक व्हॅल्यू आहे ती फार कमी येते, छोटे जे असतील प्लांट्स त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. डी वॉर्डमध्ये 2021 साली आम्ही तो एक उभारलेला होता. तिथे स्ट्रीट लाईट्स डी वॉर्डच्या कचऱ्यातून येतात. 2000 केजीचा कचरा आहे आणि तिथे इलेक्ट्रिक व्हेकलचं देखील चार्जिंग स्टेशन उभारलं होतं. त्याचं आता माहित नाही. तर मुख्य गोष्ट हीच आहे. अध्यक्ष महोदय 1 मिनिट, मी आपल्याला टेक्निकल गोष्ट सांगतोय. अध्यक्ष महोदय, काही लोकांना विकास हे काय असतं माहित नसतं. काही लोकांना आग लावणं म्हणजे विकास वाटतं. मुख्य गोष्ट ही आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्राची काळजी आहे आणि हे घडी जी विस्कटलेली आहे ती घडी विस्कटू नये म्हणून मी सांगत आहे. इकडचा कारभार नीट व्हावा. प्रत्येक वेळी फेल्ड गुजरात मॉडेल आम्हाला ऐकू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की थोडी हिंमत दाखवा आणि मुंबई महानगरपालिका असेल सगळ्याच निवडणुका लावा. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमधल्या काही मुद्द्याला या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. 15 वॉर्ड ऑफिसर नाहीत ही वस्तुस्थिती जरी असली तरी MPSC कडे आपण या 15 वॉर्ड ऑफिसरची मागणी केलेली आहे. लवकरात लवकर भरण्याचा तो आपण निर्णय घेऊ. आणि महानगरपालिकेची माहिती लातूरची लक्षवेधी असल्यामुळं सध्या माझ्याकडे नसल्यामुळं ती सगळी माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल. सन्माननीय सदस्य राहुलजी पाटील बोलणार आहे. अध्यक्ष महाराज, हा विषय लातूर महानगरपालिकेसारखा आमच्या परभणी महानगरपालिकेचा सुद्धा हा विषय आहे. मंत्री महोदय, तशा प्रकारचा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा हा विषय आहे. परभणीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या कंपनीने भ्रष्टाचार केलेला आहे
आणि जशा प्रकारची चौकशी तुम्ही लातूरमध्ये लावण्याचं आश्वासन केलेलं आहे, यामध्ये फक्त 6 एकरच्या एका प्लॉटमध्ये हे जे कचरा व्यवस्थापन चालतं, यामध्ये कसल्या प्रकारचा कचरा गोळा केला जात नाही. दुसरी माझी एक मागणी अशी आहे मंत्री महोदयांना की सार्वजनिक शौचालय जी व्यवस्था केलेली आहे परभणीमध्ये, लातूरमध्ये सुद्धा एवढं मोठं शहर असताना फक्त मला वाटतं 20 सार्वजनिक शौचालय आज सुरू आहेत. परभणीमध्ये सुद्धा 60 बांधकाम झालेले आहेत, पण त्यातले फक्त 5च माझ्या माहिती अनुप्रमाणे चालू आहे. म्हणून हे जे स्वच्छ भारत अभियान आहे हे सगळं फेल झालेलं आहे मराठवाड्यामध्ये. पण याची सुद्धा आपण चौकशी लावणार का आणि याचं सुद्धा एखादा ऑडिट आपण व्हाईट पेपर जारी करणार का? अध्यक्ष महोदय, सदरी लक्षवेधी ही लातूर पुरती मर्यादित होती. लातूरवरनं ती नगरला गेली, नगरवरनं वाया मुंबई ती आता परभणीत गेलेली आहे. मला असं वाटतं की अशी ही जर चालू राहिली तर आमच्या रत्नागिरीपर्यंत पण जाऊ शकते. पण त्यांनी सांगितलेले मुद्दे मी नाकारत नाही. बघा, राजापूरचा हात वर झालाय. तर माझं अध्यक्ष महोदय एवढीच विनंती आहे की या सगळ्या परभणीपासून प्रत्येक जिल्ह्याची माहिती लातूरचं ब्रीफिंग घेताना माझ्याकडे नाहीये, परंतु संवेदनशील विषय असल्यामुळे परभणीच्या बाबतीत देखील राहुल पाटील साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याची माहिती घेतली जाईल आणि अशा प्रकारे काही घडलं असेल तर कारवाई देखील आपण करू, पण ही चौकशी करावी लागेल. सन्माननीय चौधरीताई. लक्षवेधी लातूरची होती, विषय आला आर नॉर्थ दैसरवरती. मग आता मला पण बोलावंसं वाटलं. आदित्य ठाकरेंचं दैसरवर फार प्रेम आहे. ते मला मॅनग्रोव्ह पार्कला स्थगिती देऊन, दैसर नदीला स्थगिती देऊन तुम्ही थांबवलं, पण आमच्या सरकार आल्यानंतर ते चालू केलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय, थांबा एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बोलू दे ना. खोटं बोलू शकतात काय अध्यक्ष महोदय? खोटं रेकॉर्डवर जाऊ नाही. दहिसर नदीचं काम सुरू झालं होतं आणि मॅनग्रोव्ह पार्क मध्ये मॅनग्रोव्ह कापू देणार नाही, खोटं काम करू देणार नाही. माहिती तपासून अजितदादांचं, सुधीर भाऊ मुनगंटीवारांचं अभिनंदन करते की त्यांनी पहिल्या मुंबईतल्या 4 नद्यांपैकी दहिसर नदीचे 2 STP प्लांट हे चालू करण्यासाठी टेंडर काढून 80% काम पूर्ण झालं. कचऱ्याच्या बाबतीत बोलले, आमचे वॉर्ड अध्यक्ष, वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत. माझा पूर्ण महापालिकेचा स्टाफ सक्षम आहे. कचऱ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय सांगते ना मी तुम्हाला, ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत बोलू द्या. अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये 3 दिवस, ऐकून घ्या ना. कचऱ्या बाबतीत मी सांगते अध्यक्ष महोदय, दत्तक वस्तीचं टेंडर निघालं नव्हतं. दत्तक वस्तीचं टेंडर न निघाल्यामुळे 2 दिवस कचऱ्याच्या हालत झाली होते, आम्ही मान्य करतो. त्याच्यानंतर दत्तक वस्तीला काम दिल्यानंतर आमच्या सगळ्या प्रभागामध्ये काम चालू आहे. दहिसर स्टेशनच्या समोर जे ह्यांचे सोकॉल लोक जाऊन तिकडे लोकांना भडकवतात, पण अध्यक्ष महोदय स्कायवॉकचं काम चालू आहे. स्कायवॉकचं काम चालू आहे, गडर रस्त्यावरती ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे दिसते. लक्षवेधी ही लातूरची होती. तुम्हाला जे काय ह्यांनी आर नॉर्थ काढला म्हणून मला बोलावं लागलं. तुम्ही माझे वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, महापालिकेचे अधिकारी सक्षम आहेत, सक्षम आहेत काम करायला, आणि आम्ही आमदार म्हणून पण सक्षम आहोत, म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. माझी आपल्या मार्फत सन्मान्य सगळ्या सदस्यांना विनंती आहे. ताई 2 मिनिटं. मंत्र्यांना बोलू द्या ना. ताई 2 मिनिटं. 2 मिनिटं. ताई मंत्री महोदयांना बोलू द्या, त्यानंतर बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मला सगळ्या सदस्यांना एक विनंती करायची आहे की लक्षवेधीचं आम्ही जे ब्रीफिंग घेतो मंत्री म्हणून,
की एखाद्या जिल्ह्याचं किंवा एखाद्या गावाचं किंवा एखाद्या नगरपालिकेचं नगरपंचायतीचं घेतो, परंतु कुठच्याही सदस्यावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. पण जी माहितीच माझ्याकडे नाही असे प्रश्न जर आपण विचारले तर ती माहिती काय मी मंत्री म्हणून देऊ शकत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला देखील विनंती करायची आहे की आता ज्यांना लातूर सोडून माहिती हवी असेल त्यासाठी एकच उत्तर आम्ही पटलावर ठेवू. पुढे चालावं की लागेल. महाराष्ट्र राज्याने आज सर्व तुमच्या डम्पिंग प्रश्न विचारांनी सर्व थांबा. डम्पिंग ग्राउंड वरती सर्व महानगरपालिकेमध्ये प्लास्टिकच्या कचऱ्यामुळेच आज तिकडे कचरा होतो. म्हणून प्लास्टिक बॅग ज्या कमी मायक्रॉनच्या आहेत त्याच्यावर कारवाई करावी जेणेकरून आपण क्रमांक स्वच्छ 8 लक्षवेधी क्रमांक 8 लक्षवेधी क्रमांक 8 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माझी सगळ्या सदस्यांना माझ्या जवळच्या मित्रांना विनंती आहे. आत्ताच मंत्री महोदयांनी सांगितलं जरा थोडंसं त्याच्याकडे गांभीर्यानं पाहावं. कुठलीही लक्षवेधी कुठलाही सदस्य विचारत असताना त्याचं जोपर्यंत समाधान होत नाही त्याच्या लक्षवेधीबद्दल त्याला मांडल्यानंतर त्याला जोपर्यंत त्याच्या समाधानकारक त्याच्या नागरिकांचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत ही लक्षवेधी कुठेही नेऊ नये अशा पद्धतीची विनंती मी मुख्यमंत्र्यांना किंवा आपल्या सगळ्या मंत्र्यांना पण करतो आणि विशेषतः अध्यक्ष आपल्यालाही करतो. कारण काही प्रश्न आम्ही आमच्या मतदारसंघातले असे विचारत असतो की जे प्रश्न विचारल्यानंतर जी लक्षवेधी लावल्यानंतर आमच्या मतदारसंघातले सगळे नागरिक त्याकडे आपुलकीने बघत असतात. त्यातनं त्यांना काहीतरी अपेक्षित असावं लागतं. अध्यक्ष महोदय अशीच एक लक्षवेधी आज मी या माध्यमातून सरकार समोर ठेवतोय. अध्यक्ष महोदय पिंपरी चिंचवड नवनिर्माण विकास प्राधिकरणाची स्थापना 1972 साली झाली. ती होत असताना त्याच्या मागचा उद्देश काय होता? त्याच्या मागचा उद्देश होता कामगारांना आर्थिक दुर्बल घटकांना त्याच्यामध्ये ऑक्शन करून त्याचा रेडी रेकनरनुसार ऑक्शन करून त्या या घटकांना मिळाव्यात. त्या संदर्भामध्ये त्या टायमाला प्राधिकरणानं माझ्या माहितीनुसार जी माझ्याकडे माहिती उपलब्ध आहे त्यानुसार 97,414 इतक्या मिळकत धारकांना ही वाटप झालेलं आहे. त्याच्यामध्ये निवासी भूखंड आहेत 8,769. त्यामध्ये सेक्टर 1 ते 42 मध्ये 99 वर्षाच्या भाडेपट्ट्यानं 8,739 भूखंड आहेत. सेक्टर 1 ते 42 मध्ये सेक्टर 42 मध्ये 11,213 सदनिका या दुकानं दालनं आणि ऑफिसेस अशा प्रकारे वाटप केलेले आहेत. अध्यक्ष महोदय जमिनी संपादित करून आणि लाभार्थ्यांना वाटप झाल्यानंतर 1972 ते 83च्या काळामध्ये संपादित झालेल्या 12.5% परताव्यामध्ये शेतकऱ्यांना आता आपण जमीन देण्याचाही निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय मध्यंतरीच्या काळामध्ये प्राधिकरणाचं विलिनीकरण हे पीएमआरडी मध्ये करण्यात आलं. याच्यामध्ये हे जे भूखंड वाटप झाले याच्यामध्ये जे लोक राहायला आली जी तयार झाली जे म्हणजे विकसित झालेले जे भूखंड आहेत ते विलिनीकरण झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेकडे देण्यात आले आणि ज्या मोकळ्या जागा होत्या जे मोकळे भूखंड होते ते पीएमआरडी कडे मर्ज करण्यात आले. अध्यक्ष महोदय मुद्दा हा आहे की 99 वर्षाचा करार असलेल्या जे भूखंड आहेत 12.5% परताव्यामधले शेतकरी असतील किंवा या भूखंडामध्ये ऑक्शनच्या माध्यमातून आलेले नागरिक असतील यांचे 99 वर्षाचे जे भूखंड आहेत ते पिंपरी चिंचवड महापालिकेकडे आलेले आहेत. या उत्तरामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेने स्पष्ट शब्दात दिलेलं आहे हे हस्तांतरित करताना याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात ज्या वेळेस प्राधिकरणाने हस्तांतरित केले त्यावेळेचे जे मालक होते आणि आत्ताचे जे मालक आहेत याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. अध्यक्ष महोदय प्राधिकरणाच्या काही किचकट प्रक्रियेमुळे मालमत्ता धारकांना आज पण बिल्डिंग पूर्ण झाल्याचे कंप्लिशन सर्टिफिकेट मिळालेले नाही. मालमत्ता हस्तांतरण शुल्क अवाजवी असल्यामुळं आज कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी लोक पुढे येऊन ते कंप्लिशन घेण्यासंदर्भामध्ये प्रयत्न करत नाहीत. वारस नोंद प्रक्रिया किचकट आहे, वेळ खाऊ आहे. बहुतेक 95% सोसायट्यांचं म्हणजे या माझ्या एरियामध्ये 95% सोसायट्यांचं आजपर्यंत कन्व्हिल डीड झालेलं नाही. त्याच्या मागचं कारण मग अशी मी सांगितले आपल्याला जागा मूळ मालकाच्या नावे आहे
मालमत्ता धारक म्हणजे जागा मालक आणि विकसक यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झाल्यामुळं त्या ठिकाणी तो विकसक किंवा तो जागा मालक त्या सोसायटी धारकांना कसली एनओसी देत नाही. या प्रक्रिया 30 वर्षापूर्वीच्या जुन्या सोसायट्या पुनर्विकास करता येत नाहीत. लिगल सर्च मध्ये सदर मालमत्ता टायटल क्लिअर दिसत नाही. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँका यांना कुठल्याही प्रकारचं लोन कर्ज देत नाही. महसूल, नगरपालिका, पीएमआरडी तसेच पीसीएनडीटी या सर्व विभागाच्या वेगवेगळ्या नियम अटींमुळे प्राधिकरणाच्या मालमत्ता धारकांना खरेदी, विक्री, हस्तांतरण, वारस दादा प्रश्न ऐका असं अध्यक्ष महोदय, आतापर्यंत तुम्ही विषय अख्ख्या महाराष्ट्रात फिरवलेत बाकीचे. हा तर माझ्या मतदारसंघातले अध्यक्ष महोदय आणि कळकळ या गोष्टीची वाटतेय की ज्यावेळेस पीसीएमसी म्हणजे प्राधिकरण ज्यावेळेस पीएमआरडी मध्ये मर्ज केलं त्यावेळेच्या सरकारने हे मर्ज करताना तिथे राहणाऱ्या नागरिकांना कधी विश्वासात घेतलं नाही. त्यांना काय अडचणी येतील हे विचारलं नाहीत. कुठल्याही सजेशन ऑब्जेक्शन घेतलं नाही. डायरेक्ट निर्णय केला आणि पीएमआरडीच्या स्वाधीन करून टाकलं. आणि महापालिकेमध्ये जो विकसित झालेला एरिया आहे जिथे लोक राहिलेले ते महापालिकेला देऊन टाकलं. पण अडचणी या वाढल्या, कमी झाल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, माझी कळकळ याच्याकरता आहे 95% सोसायट्यांच्या आज पण कन्व्हिटेड झालेल्या नाहीत. आज पण ते लीड वरच आहेत. आज पण त्या लोकांनी अपेक्षित घेतलेत. प्राधिकरण हा एक डेव्हलप एरिया आहे, विकसित झालेला एरिया आहे. त्याच्यामध्ये फार विश्वासाने तिथे त्यांनी प्रॉपर्ट्या घेतल्यात, तिथे राहायला आलेत आणि त्यांच्या अपेक्षा भंग होऊ नये म्हणून ही या ठिकाणची माझी लक्षवेधी आहे. विक्री, खरेदी विक्री, हस्तांतर, वारस नोंद, पुनर्विकास अशा प्रकरणात कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागते आणि वेळ खाऊ आणि किचकट प्रक्रिया आहे. उत्तरामध्ये महापालिकेनं पीएमआरडीनं सरळ या संदर्भात लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील सेक्टर नंबर 1, 2, 3 इंद्रायणी नगर, सेक्टर नंबर 10 इंद्रायणी नगर, एमआयडीसी सेक्टर नंबर 12 स्वराज्य नगरी, सेक्टर नंबर 4 संतनगर मोशी, सेक्टर नंबर 6, 9, 13, 11 मोशी प्राधिकरण, सेक्टर नंबर 16 राजे शिवाजी नगर, सेक्टर नंबर 17 घरकुल, सेक्टर नंबर 18 शिवतेज नगर, सेक्टर नंबर 19 कृष्णा नगर, सेक्टर नंबर 20 त्रिवेणी नगर कृष्णा नगर, सेक्टर नंबर 21 यमुना नगर निगडी, सेक्टर नंबर 22 पीसीएमसी वसाहत ओटा स्कीम या भागात एकूण 48,350 मालमत्ता धारकांना प्राधिकरणाच्या किचकट प्रक्रियेचा मनस्ताप सहन करावा लागतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या रेकॉर्डनुसार पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील मालमत्तांची संख्या मगाशी सांगितली मी 97,414 आहे. मी माझ्या मतदारसंघाचं सोडून बाहेरच्या म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातलं सांगतोय 97,414. यांच्याकडून पीसीएमसीला पर्यायाने राज्य सरकारला उत्पन्नही मिळते, टॅक्सही भरतात, सगळे कर भरले जातात. त्यामुळे सदर मिळकती व मालमत्ता फ्री होल्ड व्हाव्यात याच्याकरता पिंपरी चिंचवड महापालिका स्तरावर पूर्णपणे कारवाई करण्यासाठी ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, माझा आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना 2-3 प्रश्न आहेत. या ज्या मालमत्ता आहेत पीसीएमची नवनगर विकास प्राधिकरणाकडनं पीएमआरडी कडे गेल्या, पीएमआरडी कडनं त्या नगरपालिकेकडे आल्या, त्या फ्री होल्ड करणार का आणि त्या फ्री होल्ड करण्यासाठी आपण किती वेळ घेणार. दुसरी गोष्ट, या फ्री होल्ड झाल्यानंतर राज्य शासनाचं कुठलंही आर्थिक नुकसान होत नाही, कुठलाही आर्थिक भार राज्य सरकारवर येत नाही. उलट या परिसरात राहणाऱ्या माझ्या जे काही महापालिकेनं बांधलेल्या ज्या काही इंद्रायणी नगर मधल्या आमच्या महानगरपालिके पीएमआरडी पीसीएनडीटी मधल्या ज्या काही मालमत्ता आहेत ज्याच्यामध्ये ती लोक राहतात, आज 30-30 वर्ष झालं ती लोक राहतात. ती लोक आपल्याला जर त्यांना रिडेव्हलप करायचं झालं, राजवाडा सारखी सीमा जर तिथं रिडेव्हलप करायची झाली तर त्या रिडेव्हलप केल्यानंतर त्याचा पर्यायानं जो काही रेव्हेन्यू जमा होणार तो महापालिकेकडे होणार आहे. महापालिकेला या नुसतं सांभाळायला दिलेले आहेत, महापालिकेला हस्तांतरित करण्यासाठी न दिलेल्या. तर हस्तांतरित करण्यासाठी जर महापालिकेला त्याच्या संदर्भातले आदेश आपल्याकडनं मिळाले, तशा प्रकारचे आदेश जर आपल्याकडनं मिळाले तर ते हस्तांतरित झाल्यानंतर या सगळ्या लोकांना त्यामध्ये आपल्याकडनं दिलासा मिळणार आहे. त्या संदर्भातली भूमिका राज्य शासन त्या निमित्तानं घेणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि सदर प्रक्रिया पिंपरी चिंचवड महापालिका आणि पीएमआरडी स्तरावर पूर्ण करणार आहे का, अशा संदर्भातल्या माझा हा प्रश्न आहे. आणि माझं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत माझी सदस्यांना विनंती आहे की या सगळ्या मालमत्ता धारकांना न्याय देण्यासाठी तुम्ही माझ्या बाजूने उभं राहा, मला प्रश्न विचारण्याची संधी परत एकदा द्या, अशी आपल्याला विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशजींनी पिंपरी चिंचवड प्राधिकरणाकडनं जे महानगरपालिकेकडे भूखंड आलेले आहेत या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी विचारलेली आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे भाडेपट्ट्यानं दिलेले व विकसित झालेल्या भूखंडाच्या भाडेपट्टा हस्तांतरणाबाबतची भूमिका महानगरपालिका घेतली जाते. भूखंडधारक मयत झाल्यानंतर त्याचा वारस अभिलेखावर घेण्याची कार्यवाही महानगरपालिका करते आणि भूखंडधारकाला भूखंडावर वित्तीय संस्थेकडून कर्ज जर घ्यायचं असेल तर त्याचा नाहरकत दाखला देण्याची कार्यवाही ही महानगरपालिका करते. परंतु या सगळ्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की या सगळ्या गोष्टीला कुठेही शासनावर किंवा महानगरपालिकेवर भुर्दंड येत नाही आणि म्हणून त्यांची जी अपेक्षा आहे की जर भुर्दंड येत नसेल तर या सगळ्या गोष्टी थांबाव्यात. भुर्दंड जर येत नसेल तर त्याचा तपास केला जाईल आणि सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे ती मान्य केली जाईल. अध्यक्ष महोदय, मुख्य म्हणजे मंत्री महोदयांनी एकदम सकारात्मक उत्तर दिले, पण माझं त्यांना अशी आग्रहाची मागणी आहे की याच्यामध्ये आपल्याकडं तशा संदर्भातला पीएमआरडी कडनं आता याच्यामध्ये उत्तरामध्ये पण पीएमआरडी किंवा पीसीएनडीटीने स्पष्ट केलेलं आहे. यंत्रणा किचकट आहे आणि आपल्याला कुठला जर भुर्दंड येत नसेल तर तशा प्रकारचे आदेशच आपण आज जर तुम्ही जर तशा प्रकारचे निर्णय घेतला तर 100% याचा फायदा तिथं राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे. दुसरी गोष्ट मंत्री महोदय, या संदर्भामध्ये ज्या कन्व्हिनियंट होत नाहीत, आपल्याला सांगतो ज्या एखादा प्लॉट एखाद्या बिल्डरनी जर तयार केला, तिथं जर बिल्डिंग बांधली, त्या बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या लोकांना जर कन्व्हिनियंट करायची झाली, ती जागा जर मालकीची करायची झाली तर त्यांना जी अडचण येते ती अडचण दूर होणार आहे. 95% या सेक्टर नंबर 1 पासून 49 पर्यंत म्हणजे या झालेल्या सगळ्या ग्रह याच्यामधल्या संस्था आहेत या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील मंत्री महोदय की आपण आज निर्णय घ्या या संदर्भातला. याच्यामध्ये राज्य शासनाला कुठल्याही प्रकारचा कसलाच म्हणजे आर्थिक नाही काही त्रास होत नाही. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आज तुम्ही या संदर्भामध्ये निर्णय घेणार का? अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणानं सांगितलं की महानगरपालिकेवर किंवा महाराष्ट्र शासनावर भुर्दंड येत नसेल याची खात्री करून तात्काळ हा निर्णय घेण्यात येईल. पण तो भुर्दंड येतोय की नाही हे तरी तपासावं लागेल ना. आपल्याकडं लक्षवेधी लावल्यानंतर आपल्याकडं सगळ्या पीएमआरडी कडनं आपण त्याच्या संदर्भातली माहिती मागवली असेल, पीसीएमसी कडनं मागवली असेल, तर त्या संदर्भामध्ये आज जर हा निर्णय म्हणजे तुम्ही निर्णय घेणार आहेत याच्याबद्दल मला अजिबात मनात तीळ मात्र शंका नाही. पण अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस प्राधिकरण हे मर्ज केलं पीएमआरडी मध्ये त्यावेळेस जर या संदर्भातली चर्चा झाली असती तर हा प्रश्न मला घेण्याची वेळ आली नसती. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस प्राधिकरण होतं, नुसतं प्राधिकरण होतं, पीएमआरडी नव्हती आणि महापालिकेकडे पीएमआरडीचा काही पीसीएनडीचा काही भाग नव्हता, त्याही वेळेस या कन्व्हिनियंट संदर्भामध्ये त्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या या पेठमधल्या 1 ते 49 मध्ये राहणाऱ्या लोकांना या संदर्भातली अडचण येतच होती. ज्या मालमत्ता ज्या वास्तू पीसीएनडीटीने स्वतः बांधल्यात राजवाडा म्हणून माझ्याकडे एक छोटी हे बांधलेली आहे गृहरचना संस्था, बिल्डिंग्स बांधलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आज काय झालंय, ज्यावेळेस प्राधिकरणाने ते अलॉट केलं त्यावेळेस 1 मालक होता, आता मालक बदलत 6 मालक झालेत आणि परत आज जर तुम्हाला जर ते हस्तांतरण करायचं झालं तर तुम्हाला परत तो पहिल्याच मालकाला हे करावं लागेल. आज शेवटचा जो मालक आहे त्यालाच गृहीत करून तोच मालक धरून हे आपल्याला हस्तांतरित करता येतील. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये नागरिकांना जो मनस्ताप होतोय, नागरिकांना हे हस्तांतरण करण्यासाठी जो त्रास होतोय किंवा सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना जो कन्व्हिनियंटसाठी त्रास होतोय तो होणार नाही. म्हणून माझी विनंती होती की जर मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जर आजच जाहीर केला असता तर मला फार आनंद होईल, या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना जास्त आनंद होईल. त्याच्याकरता माझी विनंती राहील अध्यक्ष महोदय आपण हे करावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशजींना आनंद देणाराच निर्णय मी दिलेला आहे की त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेवर भुर्दंड पडत नाही, त्यांनी सांगितलं की शासनावर भुर्दंड पडत नाही. त्यांचा निर्णय आम्ही मान्य केलेला आहे, पण एखादा निर्णय घेत असताना त्याची खातरजमा करणं देखील गरजेचं आहे. म्हणून त्यांचा कुठचाही प्रश्न आम्ही डावललेला नाही, त्याला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो की त्यांनी जसं सांगितलं की महानगरपालिकेवर भुर्दंड पडत नाही,
शासनावर भुर्दंड पडत नाही याची पूर्ण खात्री करून तात्काळ निर्णय घेण्यात येईल. सन्माननीय सदस्य माधुरीताई मिसाळ. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. दादा 2 मिनिट, मी तुमच्याच बाजूने विचारते, तुमच्याच बाजूने विचारते. ती खातरजमा करून मग निर्णय घेण्यात. तुम्ही असं म्हणा ना, खातरजमा केल्यानंतर जे सांगतात तो निर्णय घेऊ, जो निर्णय आम्ही मागतो तो निर्णय घेऊ. परत निर्णय घेण्यासाठी परत तुमच्या ह्याच्याकडे म्हणजे मला त्याचा पाठपुरावा करायला बरं होईल. महोदय, खात्री झाल्यानंतर महेश लांडगे साहेब सन्माननीय सदस्य जे मागणी करतायत तीच मान्य केली जाईल, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप सकारात्मक आता उत्तर दिलेलं आहे, पण कायदेशीररित्या PMRDA, प्राधिकरण आणि PCMC या प्रत्येकाचे रूल वेगळे वेगळे आहेत. त्यामुळे हस्तांतरणाला आत्ता पण जी काही अडचण येत आहे ती त्याच्यामुळे येते. कारण प्रत्येक फाईल जर गेली तर ती अध्यक्ष महोदय ही लिगलला पाठवली जाते किंवा त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला येण्यासाठी मंत्रालयात येते. त्यामुळे ह्या सगळ्या अडचणी आणि महेशदादांची जी मागणी आहे की फ्री होल्ड या प्रॉपर्टी करायला पाहिजे, पण फ्री होल्ड करताना सुद्धा अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना एक विनंती करायची आहे की फ्री होल्ड करताना पण जे नियम, ज्या नियमानुसार त्यांचं हस्तांतरण आणि फ्री होल्डची हे होईल ते नियमावली एकच बनवा. कारण प्रत्येक वेळेस जेव्हा अधिकाऱ्यांकडे गेलं तर त्यांच्याकडे कन्फ्युजन असतं की बाबा ह्या कुठल्या नियमानुसार आणि कुठल्या GR नुसार ही गोष्ट पूर्तता करायची. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही तपासून घ्याल त्यावेळेस अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी हे तपासून घ्यावं की ह्याचा एक वेगळा GR काढून वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे हस्तांतरणाची प्रक्रिया राबवता येते का. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी आत्ता PCMC आणि PMRDA मध्ये स्टाफच उपलब्ध नाहीये. म्हणजे माणूस फाईल गेल्यानंतर त्याला जो लागणारा जो वेळ आहे हा त्याच्यामुळे पण वाढतोय. त्यावेळेस जेव्हा तुम्ही हे सगळं बघाल त्यावेळेस स्टाफ पण उपलब्ध करून वेगळा द्याल का. हे 2 प्रश्न. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य माधुरीताईंनी 2 महत्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले. त्याच्यामध्ये स्टाफचा एक मुद्दा आहे, त्या संदर्भामध्ये देखील शासन लवकरात लवकर कार्यवाही करेल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुलभता येण्यासाठी आणि लवकरात लवकर काम नियमावलीच्या संदर्भात मधली देखील सूचना ही समजून घेऊन त्यातली माहिती घेऊन त्याच्यावर देखील कार्यवाही केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 10. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 10. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, एक मिनिट. सहकार अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. माजी विधानसभा अध्यक्ष माननीय बागडे साहेब यांचा पूर्ण आदर राखून आज जी ही लक्षवेधी इथं आलेली आहे, ही लक्षवेधी मागच्या सेशनामध्ये अशीच्या अशी वर्ड टू वर्ड आलेली होती आणि त्यावेळेला उत्तर दिलं होतं. आता लक्षवेधीचा जर आपण नियम पाहिला तर तातडीच्या विषयासाठी आपण लक्षवेधी उपस्थित करतो, पण मागच्या अधिवेशनामध्ये जर ही लक्षवेधी आली असेल तर पुन्हा आता मी उत्तर देत होतो, काही प्रश्न नाही. परंतु इथून पुढे तरी मला वाटतं विधानमंडळाने जर याची काळजी घेतली पाहिजे. रिपीट होत आहे. महोदय म्हणतात त्याप्रमाणे या बँकेनं संपूर्ण मराठवाडा लुटलेला आहे. आपण लोकांच्या ठेवी नाही याचं माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळू द्या, मग तुम्ही जरूर विचारा. लोणीकर साहेब 2 मिनिटं आपण मंत्री महोदयांचं ऐकून मग बोला तुम्ही प्लीज. नाही आपण घेऊ, तो काही प्रश्न नाही. फक्त हा विधानमंडळाच्या प्रोसिजरचा भाग आहे की मागच्या वेळेला लक्षवेधी ही आली, चर्चा झाली, सगळं झालं. आता पुन्हा तीच लक्षवेधी वर्ड टू वर्ड तशी आली.
त्यामुळं इथून पुढं लक्षवेधी लावताना थोडी काळजी घेतली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. मंत्री महोदय, कदाचित याच्यात असं होत असणार आहे की लक्षवेधी तर मांडली गेली पण त्याच्यावर पुढे काही झालंच नाही, त्यामुळे ती परत आली असेल. चर्चा झाली परंतु लक्षवेधी जे काही सदस्य महोदय मांडतात त्याच्यातून त्यांना न्यायाची अपेक्षा असती, कदाचित न्याय भेटला नसेल म्हणून त्यांनी परत टाकली असेल. वर्ड टू वर्ड ते विचारतो. अध्यक्ष महाराज, माननीय सहकार मंत्री म्हणतात ती गोष्ट खरी आहे की मागे ही लक्षवेधी येऊन गेली, पण त्यावेळेला जी काही उत्तरं दिली होती आणि आता याच्यात काही आणखी संस्था ऍड झाल्यात आणि उन्हाळ्यात सगळ्या संस्था जर नवीन ऍड झाल्या असतील आणि या पुन्हा होतच राहत असतील तर मग ते दुसरा इलाज नाही. आणि ग्रामीण भागातल्या गरीब माणसाच्या ठेवी याच्यात अडकल्यात, नुसत्या ठेवी अडकल्या हा भाग तर आहेच आहे, पण बोगस कर्ज ज्या ज्या शेतकऱ्याच्या नावावर टाकलं गेलं त्याची सही नाही, त्याचं काही नाही, आणि असं बोगस कर्ज टाकून सुद्धा त्या शेतकऱ्याच्या आज मोठं कर्ज त्याच्या 7-12वर गेलंय. आणि अशा वेळेला जर हा प्रश्न जर उत्तराधीन राहिला, उत्तर आलं नाही आणि त्याचं कारवाई झाली तर शेतकऱ्याने किंवा ठेवीदारांनी आणि बोगस कर्जदारांनी काय करायचंय? माझ्या मतदारसंघात लाडगावचा रामेश्वर इत्थर नावाचा एक तरुण त्यांनी आत्महत्या केली. अशा किती शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावणार? शेकडोने हजारो ठेवीदार आहे. आणि जे कोणी जे बँक चालवणारे होते, जे कोणी या पतसंस्था चालवणारे होते, त्या काहींना अटक झाली, जेलमध्ये बसलेत, पण आता आरामशीर आहे तिथं त्यांचं, बाकीच्यांचं काय? आणि म्हणून माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की याचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल. आणि म्हणून मला प्रश्न आहे किंवा या ठेवीदाराचं करायचं काय? त्यांचे पैसे मिळणार आहे नाही मिळणार आहे? ज्या प्रॉपर्ट्या हे पैसे वळून ज्यांनी नातलगाच्या नावावर घेतल्यात, परस्पर गेल्यात, त्या नातलगाच्या नावावर घेतलेल्या प्रॉपर्ट्या तुम्ही अटॅच करणार आहात की नाही? त्याच्यानंतर या काही ठेवीदार म्हणजे कर्जदार जे नावावर टाकलं कर्ज, त्याचा काही संबंध नाही, अंगठे बादर आहे. महिला कधीतरी काहीचं कर्ज घेतलं असेल 20-25 हजार, त्याच्यावर आता 2-2 कोटी रुपये टाकून ठेवलेत. चहावाले बिचारे आहेत, चहाची टपरी चालवतात, त्याच्यावर 1.5 कोटी रुपयाचं कर्ज टाकून ठेवलंय आणि ते परस्पर उचलून घेतलंय. आणि उचलून घेतलं तर घेतलं, पुन्हा अजून त्याचं कुठं काय विल्हेवाट लावली हे तर यांना शोधलं पाहिजे. मला असं वाटतं की आता मागे एकदा या ठिकाणी आमचे गृहमंत्री होते पी.आर. पाटील साहेब, ते असं म्हणले होते त्या खाजगी सावकाराच्या बद्दल की यांना कोपऱ्यापासून ढोपरापर्यंत सोलून काढील. आता खरं म्हणजे अशा धंदा करणारे लोक जे आहेत यांना काय शिक्षा आहे? फक्त अटक झाली, जेलात गेले. मला असं वाटतं की त्यांना बाहेर आणलं पाहिजे, त्यांच्याकडून सगळे हिशोब घेतला पाहिजे, त्यांना कुठं कुठं पैसे गुंतवले ते घेतलं पाहिजे आणि त्या सगळ्या प्रॉपर्ट्या अटॅच करून ठेवीदाराचे पैसे दिले पाहिजे. हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे की राज्य सहकारी बँक असेल, जिल्हा सहकारी बँक असेल, मी कोणाला आक्षेप घेत नाही किंवा कोणावर करत नाही, त्याने काही या प्रॉपर्ट्या टेक ओव्हर करता येतील का किंवा त्याला काही सांगता येईल का? म्हणजे काही प्रश्न सुटायला मदत होईल का? हा एक प्रश्न आहे. आणखी एक प्रश्न माझा असा आहे की प्रॉपर्टीचा लिलाव होतो पण लोक मिळत नाही, कोणी घेत नाही. अशा वेळेला जे ठेवीदार आहे
त्या ठेवीदाराला प्रॉपर्टीमध्ये ज्या लिलावामध्ये बोली बोलता येते नियम आहे, परंतु त्याला नगदी पैसे भरावे लागतात. तर ती सूट द्याल का बा, आमच्या ठेवीतून घ्या पैसे आणि ती प्रॉपर्टी करा आमच्या 10-5 जणांच्या नावावर, आम्ही इकडे वाटून घेऊ. तोटा तर तोटा येईल, पण काही ना काहीतरी मिळतील. लाखातले 50,000 मिळतील, 40,000 मिळतील, अशी काही व्यवस्था करता येईल का? तर त्याच्यातून काही मार्ग आपल्याला सुटू शकतो किंवा काही आपल्याला मार्ग काढू शकता येतो. असं या जैसे माझ्याकडे एक ज्ञानराधा नावाची आमच्या करमाडला ब्रँच आली, तिथे 40 कोटी रुपये आणि किती जणांचे तर 10 लाखापासून 50 लाखापर्यंतचे समृद्धी जमीन गेली, MIDC जमीन गेली. त्या जमिनीचे पैसे मिळाले, पुढच्या भवितव्यासाठी या बँकेत ठेवले आणि ते सगळे आता बंद झालेत. मला असं वाटतं की मंत्री महोदय, आमची विनंती, आमचा आग्रह आहे की काही करून या ठेवीदाराला त्याचे पैसे लवकरात लवकर कसे मिळतील या संबंधी आपण मार्ग काढावा, अशी आपल्याला नम्र विनंती आहे. अध्यक्ष महोदय, औरंगाबादच्या आदर्श नागरी पतसंस्था मर्यादित या संस्थेच्या कारभाराबद्दल, अफरातफरीबद्दल हा प्रश्न माननीय बागडे साहेब यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की तर या संस्थेचं आपण 16 ते 19 या काळातला स्पेसिफिक रिपोर्ट 28/6/23 विशेष लेखा परीक्षक 2 यांनी सादर केलेला आहे. विशेष अहवालामध्ये अपार गैरव्यवहार, फसवणूक, विनातारण कॅश क्रेडिट, कर्ज वाटप इत्यादी गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यानुसार विशेष लेखापरीक्षक 2 छत्रपती संभाजीनगर यांनी पतसंस्थेचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी व कर्जदार अशा 54 लोकांच्यावर 103.17 कोटी इतक्या रकमेचा अपहार केल्याबद्दलचा फौजदारी गुन्हा 454 सिडको पोलीस स्टेशन संभाजीनगर येथे दाखल केलेला आहे. आणि त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष अंबादास मानकापे आणि त्यांच्यासह 19 लोकांना अटक करण्यात आलेली होती. त्याचबरोबर विशेष लेखापरीक्षक वर्ग 2 यांनी छत्रपती संभाजीनगर येथे पतसंस्थेचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी व कर्जदार अशा 55 लोकांच्या विरोधामध्ये 99.7 कोटी इतक्या रकमेचा अपहार केल्याबाबत फौजदारी गुन्हा सिडको पोलीस स्टेशन औरंगाबाद येथे दाखल केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा विषय तसा खूप मोठा आहे. आता या आदर्श नागरी पतसंस्थेचे एकूण सभासद आहेत 35,421 आणि ठेवी आहे 351. परंतु संचालक मंडळातल्या चुकीच्या लोकांनी चुकीचं वागल्यामुळे आणि चुकीच्या पद्धतीने कर्ज घेतल्यामुळे आज ही संस्था अडचणीमध्ये आलेली आहे, पतसंस्था. आणि त्याच्यामध्ये गोरगरीब लोकांचे पैसे अडकलेले आहेत, ही बाब खरी आहे. त्याच्यासाठी ज्या ज्या ॲक्शन्स करणं आवश्यक होतं त्या ॲक्शन्स विभागाने केलेल्या आहेत.
एकतर मुळामध्ये ज्या प्रॉपर्ट्या जप्त केलेल्या आहेत, अटॅच केलेल्या आहेत, त्याचं ज्या वेळेला आपल्याला विक्री करायची आहे त्यावेळेला हे सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहेत आणि विक्री करायची आहे त्यावेळेला माननीय सदस्यांनीच सांगितलं की विक्रीला जरी प्रॉपर्टी काढली तरी कोणी खरेदी करायला त्या ठिकाणी येत नाही. मी आता सभागृहात येण्यापूर्वी जिल्हाधिकारी औरंगाबाद यांच्याशी बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला ज्या मालमत्ता ज्या आहेत याचा ताबा देण्याच्या संदर्भातला जो प्रश्न आहे, तुमच्याकडे केसेस पेंडिंग आहेत, तर त्या सगळ्या केसेस तुम्ही किती दिवसात निश्चित म्हणजे फिक्स करणार आणि निर्णय देणार, तर तो निर्णय किती दिवसात देणार. तर त्यांनी सांगितलं मी 1 महिन्याच्या आतमध्ये या सगळ्या प्रॉपर्टीज डिस्पोज ऑफ करतो आणि त्याच्यामधून पैसे आपण रिकवर करू. कारण याच्यामध्ये मोठे ठेवीदार जास्त नाही आहेत, याच्यामध्ये छोटे ठेवीदार जास्त आहेत आणि मग 50,000 वाले किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा कमी असलेले लोक याच्यामध्ये जास्त आहेत आणि म्हणून त्या लोकांच्या ठेवी त्यांना परत कशा मिळतील याच्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे. मी स्वतः औरंगाबादला 2 वेळेला या आदर्श पतसंस्था आणि आदर्श बँकेचे जे सदस्य आहेत, सभासद आहेत, त्यांच्याबरोबर मीटिंग घेतलेली आहे आणि मीटिंग घेऊन त्याच्यामधून एक मार्ग काढायचा प्रयत्न आपण करतोय. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की ही जी दुसरा जो विषय आहे आदर्श महिला नागरी बँक, तिथं सुद्धा अशीच परिस्थिती आहे. तिथं देखील 23 पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध 48.85 कोटीची रकमेसाठी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या बँकेचं लायसन्स सुद्धा RBIने रद्द करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सभागृहाला आणि सभागृहातल्या सर्व सन्माननीय सदस्यांना सांगू इच्छितो की नुकताच राज्य सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. ज्या पतसंस्था महाराष्ट्रामध्ये, ही काही एकमेव केस नाही, महाराष्ट्रामध्ये अशा अनेक केसेस आहेत आणि त्याचा फटका गोरगरीब लोकांना बसतो. म्हणून राज्य सरकारने एक निर्णय घेतला की आता आम्ही एक रिव्हॉल्विंग फंड तयार केलेला आहे आणि त्या रिव्हॉल्विंग फंडामध्ये जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेने 100 रुपया पाठीमागे 10 पैसे गव्हर्नमेंटकडे त्या रिव्हॉल्विंग फंडात जमा करायचे आणि कुठलीही एखादी पतसंस्था अशी अडचणीत आली तर त्या अडचणीत आलेल्या पतसंस्थेच्या सभासदांना कमीत कमी 1 लाख रुपये या रिव्हॉल्विंग फंडामधून त्या ठिकाणी दिले जातील आणि त्यांना एक स्थिरता दिली जाईल. मी बागडे साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की बागडे साहेब, याच्यामध्ये माझं पूर्ण लक्ष आहे. ज्यांना अटक केली सगळी कारवाई पूर्ण केलेली आहे. आता फक्त प्रॉपर्टीची विक्री करून पैसे वसूल करणं आणि वसूल केलेले पैसे या गोरगरीब लोकांना ज्यांचे आहेत त्यांना देणं हे काम सुरू आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. सन्माननीय सदस्य लोणीकर. अध्यक्ष महोदय, 2 नंबरला नाव आहे माझं, 2 नंबरला नाव आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, 2 मिनिटं सदस्य महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर त्यांना मांडू द्या. मला पॉइंट ऑफ ऑर्डर मांडून दे ना. अध्यक्ष महोदय, मी ज्ञानराधा कोऑपरेटिव्ह मल्टी स्टेट लिमिटेड बीड याच्याबद्दल लक्षवेधी दिली होती आणि ती गृहमंत्र्याकडे दिली होती आणि आम्ही मांडलेल्या लक्षवेधीचा इथं आलेल्या लक्षवेधीचा उत्तराचा काही एक संबंध नाही. फक्त तुम्ही नाव टाकून दिलं की असं जर केलं तर विषयाला न्याय मिळणार नाही. माझी लक्षवेधी ही ज्ञानराधा कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट लिमिटेड या मल्टीस्टेटच्या ज्या काही
6,50,000 ठेवीदार आहेत आणि जवळजवळ 2,000 कोटी रुपये ठेवीदाराचे बँकेत अडकलेले आहेत. गुन्हे दाखल झालेले आहेत, कारवाई होतीये, बरोबर आहे. परंतु ह्याचं जर पाहिलं, गुन्ह्याचं जर पाहिलं तर त्याचा तपास एक PI लेवलचा माणूस करतोय मंत्री महोदय. त्यामुळं याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून ज्या पोलीस केसेस पतसंस्थेच्या बाबतीत होत आहेत त्या पतसंस्थेची चौकशी ही IPS अधिकाऱ्याकडून, ऍडिशनल SP कडून, DYSP कडून करणं गरजेचं आहे. कारण काय त्याच्यामध्ये भानगडी होतात हे बीडला सिद्ध झालंय. खाडे नावाच्या एका EOWच्या PSI कडे 1 कोटी रुपये रोकड मिळाली. त्याच्याकडे हा पतसंस्थेचा चौकशीचा कारभार होता आणि म्हणून याच्यामध्ये अधिक गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये अशा अनेक प्रकार झालेले आहेत. या संस्थांनी स्वतःचे उद्योग उभे केलेत, काहींनी खांडसरी केलंय, काहींनी हॉटेल टाकलेत. ठेवीदाराच्या पैशावर संस्था चालक मजा करतायत आणि म्हणून त्या संस्था अडचणीत येत आहेत आणि पर्यायानं ठेवीदार अडचणीत येत आहेत. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. ज्या संस्थेच्या वरती गुन्हे दाखल झालेले आहेत किंवा संचालकावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्या तपास हा IPS अधिकाऱ्याकडे, ऍडिशनल SP कडे शासन देणार आहे का? आणि दुसरं आहे की ज्यांची मालमत्ता जप्त करून पैसे देऊ हे उत्तर आहे, तर ही कारवाई लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी एक जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावर कमिटी नेमून याचा नियमित महिन्याला आढावा घेतला जाईल का आणि ठेवीदाराचे पैसे देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हे शासन करेल का? मंत्री महोदय, नको एक बरं एकत्र अशी पद्धत नाही आहे. तर 1 बाय 1 जाऊया आपण. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी आता जो प्रश्न विचारला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संदर्भात आणि तिथं झालेला घोटाळा, अफरातफर किंवा बाकीच्या काही गोष्टी, तर मी प्रकाशदादांना हे सांगू इच्छितो की ज्ञानराधा मल्टीस्टेट ही मल्टीस्टेट सोसायटी आहे आणि त्याचा जो रजिस्ट्रार आहे तो महाराष्ट्राचा नाही, स्टेटचा नसतो. तर त्याचा रजिस्ट्रार हा दिल्लीला असतो. त्यामुळं दिल्लीच्या रजिस्ट्रारच्या नियंत्रणाखाली सर्व कार्यवाही चालू असते. तरी सुद्धा तुम्ही जे मुद्दे मांडलेत ते मुद्दे, त्याची पूर्ण डिटेल माहिती घेऊन ती केंद्राच्या रजिस्ट्रारकडे पाठवण्याचा आम्ही प्रयत्न करू. अध्यक्ष महोदय, मांडले होते. याचा तपास IPS अधिकाऱ्यांनी साध्या इन्स्पेक्टरकडे दिला जातो EOWच्या आणि त्याच्यामध्ये ते म्हणजे पैसे खाऊन ते लोक तपास लांबवतात, योग्य ती काळजी घेत नाहीत असा अनुभवाला आलेला आहे. त्याच्यामुळं IPS अधिकाऱ्याकडे हा तपास सगळ्या पतसंस्थेचा दिला गेला पाहिजे आणि मालमत्ता जप्ती करून वसुली केली पाहिजे. त्याच्यासाठी जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली सर्व अधिकारी एक कमिटी, SP म्हणा, DDR म्हणा, यांची एक कमिटी शासन नेमेल का? मंत्री महोदय, मी परत त्यांना ते सांगतो की या लक्षवेधीमध्ये 3 विषय आहेत. एक आदर्श पतसंस्था, एक आदर्श नागरी बँक आणि तिसरी ही ज्ञानराधा मल्टीस्टेट. तर ज्या पतसंस्था आणि बँक या 2 बँका राज्य सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे राज्य सरकारने त्याच्यामध्ये अधिकारी लावून पूर्ण ताकदीनिशी काम करतात. मी सांगितलं की उद्याच्या 1 महिन्याच्या आतमध्ये त्याचा एक स्पष्ट निर्णय असा आणि रिलीफ हा
त्या सभासदांना त्या ठिकाणी देण्यात येईल. आता मल्टी स्टेटच्या बाबतीमध्ये हे केंद्रीय रजिस्ट्रारनी हा हाताळायचा विषय आहे. त्याच्या संदर्भात माहिती घेऊन आवश्यकता असेल तर प्रकाश दादा सांगतात त्याप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे हा तपास दिला जाईल. सन्माननीय सदस्य लोणीकर साहेब. अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा जी बँक आहे, या बँकेचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आता आमच्या जालना जिल्ह्यामध्ये साधारणतः 300 कोटीच्या ठेवी आहेत. जालना असेल, बीड असेल, मराठवाडा आणि राज्यामध्ये 2000 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. आणि एवढा मोठा पैसा या बँकेमध्ये लोकांनी ठेवला. कोणाच्या मुलीचं लग्न करायचं होतं, लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आईवडिलांच्या दवाखान्याचा प्रश्न आहे. हजारोच्या संख्येनं जिल्ह्यावर लोक येतात, निवेदनं देतात, मागणी करतात. त्यांच्या ठेवी परत मिळत नाहीयेत. त्यांची फसवणूक झालेली आहे. विधानसभेत चर्चा होते. चर्चा झाल्यानंतर काय कारवाई झाली, ते जेलमध्ये गेले, त्यांना शिक्षा होईल, काय व्हायचं तर होईल. गोर गरीब लोकांच्या, दीन दुबळ्या शेतकऱ्यांचे पैसे 2000 कोटी रुपये हे संस्था चालकांनी ठेवी घेतल्या आणि नातेवाईकांना आणि संचालक मंडळाला कर्ज दिले. आता कर्ज देताना मॉर्गेज जे आहे त्याच्या 10 पट कर्ज दिलंय. हे कर्ज वसूल होणारच नाही. आणि म्हणून गोरगरीब लोकांची जी फसवणूक झालेली आहे त्यांचे पैसे देण्याच्या संदर्भात सरकार म्हणून सरकारची काय भूमिका आहे, सरकारनं कठोर भूमिका घेतली पाहिजे. आणि या ठेवी ज्या आहेत किंवा ज्या लोकांनी विश्वासानं पैसा ठेवला, शेतकरी आहेत, मजूर आहेत, व्यापारी आहेत, छोटे छोटे लोक आहेत, आणि राज्यभरात हे मोठं रॅकेट आहे. हे रॅकेट राज्यभरात आहे. त्यामुळं लोकांचा विश्वास हळूहळू बँकेवर उठत चाललेला आहे. या सर्व खातेदारांचे पैसे परत करण्याच्या संदर्भात माननीय मंत्री महोदय ठोक असं काही आश्वासन देतील का? या ठेवी लोकांना परत मिळतील का? त्यांचा जो विश्वासघात केलेला आहे, तर सरकारने या संदर्भात भूमिका घेऊन या बँकेमध्ये ज्या ठेवी आहेत किंवा जे कर्ज बोगस टाकलेलं आहे लोकांच्या नावावर, या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली DDR आहेत, जॉईंट रजिस्ट्रार आहेत, तुम्हाला काय चौकशी करायची तर करा. फक्त या लोकांच्या ठेवी परत देण्याच्या संदर्भात सरकारनं कठोर भूमिका घेऊन ती सगळी प्रॉपर्टी लिलाव करून लोकांच्या ठेवी परत केल्या पाहिजेत, अशा प्रकारची माझी मागणी आहे. माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही काही बँक नाही, ही मल्टीपर्पज सोसायटी आहे. आणि ही मल्टीपर्पज सोसायटी संपूर्ण देशभर त्या ठिकाणी काम करते आणि त्याच्यावर नियंत्रण जे आहे ते केंद्रीय रजिस्ट्रारचं नियंत्रण आहे. नाही, शाखा काढू शकतात मल्टी स्टेट सुद्धा. त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचा कंट्रोल आहे त्याच्यावर आपला कंट्रोल सध्या उपलब्ध नाही आणि त्यामुळं आपल्याकडे याच्यातली कुठलीही माहिती नाही. परंतु आज आपण इथं हा प्रश्न उपस्थित केलाय. मी ताबडतोबीनं या संस्थेच्या संदर्भामध्ये सगळी माहिती घेऊन त्याच्या संदर्भामध्ये काय आपल्याला कारवाई करता येईल, मग जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी करायची, आणखी कोणाच्या अध्यक्षतेखाली कमिटी करायची, त्याच्यामध्ये आपल्याला सेंट्रल रजिस्ट्रारला बोलावं लागेल आणि नंतर निर्णय घेता येईल. परंतु या सभासदांचे पैसे मिळाले पाहिजेत या भूमिकेशी सहकार विभाग सहमत आहे. सन्माननीय सदस्य नारायण कुचे. अध्यक्ष महोदय, आता दादा तुम्ही 2 वेळेस ज्ञानदादा, आम्ही बी त्यात लक्षवेधीमध्ये नारायण भाऊ दादा असं नाही चालणार. पहिले पॉईंट ऑफ ज्ञानदादाचा विषय मांडला. आमची बी जालन्यातल्या ठेवीदारी आहे ना. आपलं नाव याच्यामध्ये या लक्षवेधीमध्ये आहे. दादांनी पॉइंट ऑफ ऑर्डर केलं होतं. काय केलंय,
आता सिनियर माणसं आहेत त्यांनी पॉइंट ऑफ इंटरेस्ट मधून ज्ञानराजा मल्टी स्टेटचं मांडणी केली. मी त्याच्यासाठीच उभा आहे ना. दादा ऐका, तुम्ही माझं होऊन द्या, नंतर तुम्ही मांडा. तुम्ही सिनियर माणसं आहे, हात जोडतोय दामा तुम्ही. अध्यक्ष महोदय मी ऐकणार नाही. पहिले त्यांनी पॉइंट ऑफ हे म्हणून सनी मध्येच बोलले आणि ज्ञानराजा मल्टी स्टेटचं काढलंय. नारायण भाऊ काय म्हणते तेच चाललं ना. आता ज्येष्ठ सदस्य आहेत आपले, सिनियर माणसं आमच्यापेक्षा थांबला आपले ज्येष्ठ सदस्य आहेत. राहिलेले माणसं. नारायण भाऊ 2 मिनिटं बोलू दे त्यांना. दादा बोला आपण. मी गृहमंत्र्याला ही लक्षवेधी अग्रेसित केली होती. गृहमंत्र्याला सहकार मंत्री उत्तर देत आहेत. हे माझं हे जोडून द्यायची जी प्रथा या अधिकारी लोकांनी सुरू केली आहे. कुठलीही लक्षवेधी आली की ते सगळ्यांची नावं टाकून एक लक्षवेधी सभागृहात आणली जाते. हे अतिशय चुकीची प्रथा आहे अध्यक्ष महोदय. याच्या बाबतीत चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर आपण कारवाई केली पाहिजे. नक्की तपासून त्याची कारवाई करू. ठीक आहे. नारायण भाऊ बोला आपण. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी काही उत्तर दिले की सेंट्रल गव्हर्नमेंटशी या ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा संबंध आहे आणि दादानी सांगितलंय तशी मी लक्षवेधी दिली होती की ती गृह विभागाकडे जायला पाहिजे होती, परंतु ती एकच दिली. आदर्श बँक आणि ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी कमीत कमी अध्यक्षाच्या डिपार्टमेंट मध्ये माहीत असलं पाहिजे की मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी गृह विभागाला आम्ही म्हटलं होतं गृह विभागाला जायला पाहिजे होती, पण ती गेली नाही. पण मला असं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यामध्ये आणि ऑल महाराष्ट्राचा जर ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा विचार केला असेल तर राज्यामध्ये 6 लाख ठेवीदार आहे. मंत्री महोदय शांत बसा, अल्पसंख्याक मी जरा दम धरा. हा नारायण भाऊ तुम्ही माझ्याकडे बघून तुम्ही बोला, माझ्याकडे बघून बोला. संरक्षण द्या ना तुम्ही आम्हाला. तुम्ही बोला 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 नारायण भाऊ बोला. आमचं कसं बोला, मी ऐकतोय बोला. अरे तुम्ही बोलू लागले. मंत्री महोदय काय चाललंय? मंत्री महोदय नारायण भाऊ बोला. दबाव टाकू नका मंत्री महोदय. दबाव टाकू नका. नीट बोला तुम्ही. दबाव टाकून दमणार नाही. नारायण भाऊ 6 लाख लोकांच्या ठेवीचा विषय आहे. हे तुम्ही विचार करा. नारायण भाऊ चाललंय तुम्ही दबाव नारायण भाऊ आपण बोलत. मग अध्यक्ष महोदय मला बोलून द्या. मी 6 लाख ठीक आहे आपण बोला. मंत्री महोदय त्यांना बोलू द्या, सदस्यांना बोलू द्या. हा जनतेचा प्रश्न आहे, हा काय याचा नाही. अध्यक्ष महोदय मग तुम्ही काय मंत्री बोलून देत नाही. मंत्री महोदय अध्यक्ष महोदय माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की आम्ही सगळे मंत्री इथे बसलेलो असताना माननीय अब्दुल सत्तार साहेब माननीय मंत्री महोदयांशी काहीतरी बोलत होते याच लक्षवेधीच्या संदर्भामध्ये. त्यांचा गैरसमज झालेला आहे. ते देखील ज्येष्ठ मंत्री सभागृहातले आहेत, ते देखील सदस्य आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचा मान सन्मान ठेवूनच सभागृह चाललं पाहिजे ही माझी विनंती आहे. नक्की. नारायण भाऊ बोला. प्रश्न घ्या नारायण भाऊ आपण. ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह प्रश्नच घ्या. सोसायटीचा 6 लाख ठेवीदार एकूण 2000 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. सांगायचं तात्पर्य मला हे की आपण जर हा विचार केला तर माझ्या बदनापूर अंबड विधानसभामध्ये त्यांच्या सगळी तालुकावाईज शाखा आहे. एका तालुक्यातले 100 150 कोटी रुपये ठेवीदाराचे तो भाजीपाला विकणाऱ्यापासून त्या संचालक मंडळाने घोटाळा केलाय. तुम्हाला माहिती आहे चेअरमन सुरेश कुटे, त्यांच्या मिसेस अर्चना कुटे व सर्व संचालक मंडळ यांनी ठेवी घेताना तेल दे काही हे दे एवढं गोर गरीब शेतकरी असेल, मजूर असेल, घरकाम करणारा असेल, ह्या प्रत्येकाला भांडेकाम करणाऱ्या माणसाला असेल तिला गोड बोललं. त्या शाखेवाल्यांनी खरं म्हणजे संचालक मंडळावर गुन्हा जसा जालन्यात झाला तसा सगळ्या शाखा ज्या शाखेचे प्रमुख मॅनेजर त्यांच्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या शाखे मॅनेजरना तिथल्या शाखेच्या मॅनेजरना प्रत्येकाला गोड बोललंय. मला माहिती आहे आमच्या अंबडमध्ये तर 12 फेब्रुवारी 2024 पासून निर्देशने
मोर्चा, धरणे आंदोलन, रस्ता रोको, मुंडन झालंय, अर्ध नंतर आंदोलन झाले. अशा प्रश्न घ्या, अनेक नारायण भाऊ, प्रश्न मार्गाने घ्या. ऐका. प्रश्न घ्या ना. साहेब, ही परिस्थिती सांगितली पाहिजे. प्रश्न घ्या. ठेवीदाराचा प्रश्न अगोदर आहे. विषय झालेला आहे, प्रश्न घ्या. तो तुम्हाला माहिती 120 दिवस धरणे आंदोलन चाललंय अंबडच्या तहसील ऑफिस समोर. अध्यक्ष महोदय, गोरगरीब कष्टकरी मजुराचा पैसा आहे. मंत्री महोदयांनी काय सांगितलं? सरकार, राज्य सरकारच्या हातातला विषय नाही, केंद्र सरकारच्या हातातला विषय. मान्य आहे, पण मला सांगा, तुम्ही राज्यातल्या जनतेचा पैसा आहे. सरकार यावर केंद्र सरकारकडे काही शिफारस करून यांचे पैसे ठेवीदाराचे मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न करणार? नंबर 1. नंबर 2, मी तुम्हाला सांगतो, ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉर्पोरेशन चेअरमन सुरेश कुटे आणि त्यांची पूर्ण प्रॉपर्टी आपण सील करणार का? आणि ह्या ठेवीदाराचे पैसे चेअरमननी कोणाकोणाकडे वर्ग केले, ते कशासाठी उपयोगात आली, तो पैसा पुढे गेला, आपण याची चौकशी करणार का? मंत्री महोदय, वळसे पाटील साहेब. चौथा प्रश्न असा आहे की जसं सन्माननीय सदस्य प्रकाश दादांनी सांगितलं की वरिष्ठ अधिकाऱ्याकडे याचा तपास आपण देणार का? हे 4 प्रश्न आपले. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी यापूर्वी सांगितलेलं आहे की ही जी ज्ञानराधा कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे, ही जी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर. माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण आम्हाला जरा 1 मिनिट द्या. काय झालं, मागच्या अधिवेशनापासून अध्यक्ष महोदय, सत्ताधारींचा आमचा प्रस्ताव मागच्या आठवड्यात आला, त्याचं उत्तर आम्हाला अद्याप मिळालं नाही. आज उद्याचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे विरोधकांच्या प्रस्तावाला उत्तर द्यायसाठी 2-2 आठवडे लावायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव होता, त्याच्यावरही उत्तर नाही. परत अर्थसंकल्पाचा शेवटचा दिवस आणि त्याच्यावर चर्चा, त्याच्यावरही उत्तर. हे आता ही आपण या पद्धतीने जर कामकाज चालवलं तर काम पुढे कसं जाणार? मग अधिवेशन एकतर 1 आठवडाभर लांबावं लागेल. आणि मग काय म्हणतात की दोन्हीचेही प्रस्ताव संयुक्त उत्तर हा नवीन पायंडा पडला. आम्हाला ते नको आहे. आमच्या प्रस्तावाचं स्वतंत्र उत्तर आम्हाला हवे. आम्ही ते क्लब बिलब आम्ही ऐकून घेणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की कुठलंही कामकाज त्या आता बघा, आपण 2:30 वाजले, लक्षवेधी अद्याप संपत नाही आहे. मग तुम्ही आम्हाला किती रात्री 12 वाजतापर्यंत लोक थांबत नाही तिथे सभागृहामध्ये, 2-4 तास लोक थांबतात. मग चर्चा काय, त्याला अर्थ नसतो आणि ते उत्तर ऐकायला पण माणसं नसतात आणि उत्तर देताना पण त्याला मग वेळेचं बंधन येतं. पण कुठेतरी ठरवलं पाहिजे ना. सांगा अध्यक्ष महोदयांना की आपण कुठेतरी ठरवा, कामकाजाची मर्यादा ठरवा, वेळ ठरवा आणि वेळेत कामकाज संपला पाहिजे अशी आपण आम्हाला माहिती द्या. त्यानंतर उत्तर आहे. विरोधी पक्षनेते त्याच्या आज अर्थसंकल्पावरची चर्चा आहे, 3रा दिवस आहे. ते झाल्यानंतर अध्यक्षांना सांगून उत्तराचं बी आम्ही हे करतो. मला वाटतंय बरीच वेळेस हे झालेल्या या लक्षवेधीला न्याय मिळालाय असं समजून बालाजी मंत्री महोदय, नारायण भाऊ मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय, समर्पक उत्तर दिलेलं आहे. मला वाटतंय या लक्षवेधीला समर्पक न्याय मिळालेला आहे. लक्षवेधी क्रमांक 11 लक्षवेधी क्रमांक 11 लक्षवेधी क्रमांक 11 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्याची निर्मिती 1 जुलै 1998 रोजी झालेली आहे. आजही नंदुरबार जिल्ह्याच्या मुख्य समस्या सुटलेल्या नाही. जिल्ह्यातील शिकलेली युवा पिढी, खास करून तरुण युवक रोजगारासाठी स्थलांतर होत आहेत. परंतु त्यासाठी माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये
उद्योगधंद्यास अध्यक्ष महोदय उद्योगधंद्यास योग्य साधन सामुग्री व मनुष्यबळ व जागा देखील उपलब्ध असताना त्या ठिकाणी अद्यापपर्यंत कुठलेही उद्योगधंदे आणि MIDC त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली नाही, म्हणून तरुण युवा पिढीमध्ये उदासीनता निर्माण झालेली आहे. एक मिनिट महोदय, पाडवी साहेब एक मिनिट. सन्माननीय सदस्य राजपूत साहेब बरं, नारायण भाऊ, मंत्री महोदयांनी ठीक आहे. मंत्री महोदयांनी याची एखादी आपल्या दालनामध्ये बैठक लावावी. ज्या सन्मान्य सदस्य आहेत त्यांच्याशी बैठक लावावी. पाडवी साहेब घ्या. अध्यक्ष महोदय, माझ्या संघामध्ये पुरेशी साधन सामग्री व जागा उपलब्ध व मनुष्यबळ ही पुरेसे असताना त्या ठिकाणी अद्यापपर्यंत शासनाकडून या 25 वर्षामध्ये कुठलेही उद्योगधंदे किंवा MIDC उभारलेली नाही आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघातले खास करून शहादा, तळोदा तालुका आणि धडगाव तालुका येथील तरुण युवक रोजगारासाठी गुजरातमध्ये स्थलांतर होतात. त्यांच्यासोबत ऊसतोड कामगार व शेतमजूर देखील स्थलांतर होतात. त्यांच्या परिवारासह मुलाबाळांसह गुजरातमध्ये, सौराष्ट्रामध्ये स्थलांतर होतात. त्यामुळे त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो. ते 4 महिन्यासाठी स्थलांतर होतं म्हणून त्या ठिकाणी 8 महिने थांबतात. मुलं शिक्षणापासून वंचित राहतात व शासनाच्या, केंद्र शासनाच्या असतील किंवा राज्य शासनाच्या असतील, सर्व योजनांपासून ते वंचित राहतात. म्हणून माझी स्पेसिफिक मागणी आहे की माझ्या शहादा, तळोदा मतदारसंघामध्ये जागाही उपलब्ध आहे, मनुष्यबळही उपलब्ध आहे, साधन सामुग्री उपलब्ध आहे. त्या ठिकाणी शासनाची मोठ्या प्रमाणात जागा आहे, तरी त्या ठिकाणी MIDC किंवा उद्योगधंदे त्या ठिकाणी शासनाने उभारावे. माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये त्या ठिकाणी नंदुरबार या ठिकाणी भालेर येथे 285 हेक्टर आर जमीन संपादित केली म्हणून म्हटलंय, पण अजूनपर्यंत त्या ठिकाणी नंदुरबार तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शासनाला जागा शासनाकडे जागा उपलब्ध नाही आणि त्या ठिकाणी अजूनपर्यंत सुरू झालेलं नाही. त्या ठिकाणी सर्व पाण्यापासून तर रस्त्यापासून सर्व असुविधा आहे. त्यासाठी माझी स्पेसिफिक मागणी आहे की शहादा, तळोदा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी MIDC किंवा उद्योगधंदे उभारावे, जेणेकरून खास करून माझ्या दोन्ही तालुक्यामधील आणि धडगाव तालुक्यामधील शेतमजूर आणि ऊसतोड कामगारांचं स्थलांतर होतं, ते स्थलांतर थांबेल. अध्यक्ष महोदय, माझी खास करून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा, तळोदा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्या ठिकाणी उद्योगधंदे किंवा मिनी MIDC तरी उभारावी, जेणेकरून स्थलांतराचं प्रमाण कमी होईल. आत्ताच्या वर्षी मोठ्या प्रमाणात स्थलांतर होतंय, ते थांबण्यासाठी मदत होईल अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नंदुरबारच्या बाबतीमध्ये जो MIDCच्या बाबतीत प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, त्या संदर्भात मला इथं सभागृहाला सांगितलं पाहिजे की नंदुरबार औद्योगिक क्षेत्रामध्ये 275.58 हेक्टर जमीन आपण संपादित करतोय. नवापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये आपण संपादित करतोय. नवापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिरिक्त जमीन आपण संपादित करतोय आणि आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील जवळजवळ 2000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. 500 कोटी रुपयाची ऑलरेडी तिथं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की नंदुरबार मधले टेक्सटाईलचे प्रकल्प हे सुरतमध्ये जात आहेत किंवा तिथले बेरोजगार जे आहेत ते सुरतमध्ये जात आहेत, अशी आकडेवारी आमच्याकडे कुठेही नाही. उलट गुजरात, सुरत मधले टेक्सटाईलचे प्रकल्प जे आहेत हे नंदुरबारमध्ये यायची प्रोसिजर सुरू झालेली आहे आणि त्याच्यातनंच 2000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. या लक्षवेधीच्या माध्यमातून मला तमाम सभागृहाच्या निदर्शनास अजून एक गोष्ट आणून द्यायची आहे की कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी MIDC बाबत 25 वर्ष प्रलंबित असलेला एक प्रश्न सोडवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आपल्याला शंभूराजेचं आपल्याला एक आठवत असेल की साताऱ्यामध्ये देखील RO ऑफिस पाहिजे ही 25 वर्षापासूनची मागणी आहे, परंतु आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात बारामती, अहमदनगर, अकोला, चंद्रपूर, सातारा, सांगली आणि सोलापूर
या 7 ठिकाणी नव्यानं आरओ ऑफिस निर्माण करण्याचा निर्णय या महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की 25 वर्ष ज्या विषयाकडे कोणी लक्ष दिलं नाही तो लक्ष महायुतीच्या सरकारनं दिलेला आहे. विरोधी पक्ष नेते आपले काय पॉइंट ऑफ ऑर्डर? अध्यक्ष महोदय, मला जरा मंत्री महोदयांना थोडंसं विनंती आहे की मला एक अत्यंत महत्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होता, कारण तो विषय संपला. माझे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत गडचिरोली जिल्हा परिषदेच्या पुढे. तुम्ही दोनही मंत्री महोदय आहात. 5 दिवसापासून माझे जिल्हा परिषदचे अध्यक्ष अजय कंकडालवार हे त्या कशासाठी उपोषणाला बसलेत अध्यक्ष महोदय? कारण ऐरी नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जे काही नियमबाह्य बांधकाम आणि लेआउट झाले त्यामध्ये आदिवासींच्या लेआउट सुद्धा विक्री झाली विना सरकारची शासनाची परवानगी न. यामध्ये जवळपास 80 कोटी रुपयाची जागा त्या पार्लेवार नावाचे एक गडचिरोलीच्या नगररचनाकार होत्या ज्यांनी स्वतःच्या सासऱ्याचा खून केल्याच्या आरोपाखाली त्यांना अटक झाली आहे. कट रचून त्यांना मारल्याच्या त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप होते की पूर्ण आता त्याची चौकशी सुरू आहे. म्हणून मला या निमित्तानं या प्रकरणाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय ऐरी नगर परिषदे हद्दीतील जे नियमबाह्य लेआउट आहेत ज्यामध्ये त्या लेआउट धारकाकडून वसुली जी केली गेली आहे ते संपूर्ण त्याची चौकशी कंत्राटदारांच्या चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. ऐरी येथील सर्वे क्रमांक 207 मध्ये मालकी हक्काच्या मयतीनंतर खोटी संमती दाखवून माणूस मेला आणि त्याच्यानंतर तो जिवंत आहे असं दाखवून खोटी संमती दाखवून पोट हिस्सा केलेल्या प्रकरणाचे मृत व्यक्तीला परत जिवंत दाखवून हे NAP 34 करिता मागणी केली आणि त्याच्यावरती करून भूखंडाची विल्हेवाट लावली. त्या दोषीवर कारवाईची. तिसरा अत्यंत महत्वाचा विषय की उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अटी आणि शर्तीचं पूर्ण उल्लंघन करून अनधिकृत प्लॉटची खरेदी विक्री जोरात सुरू आहे. आदिवासी समाजाचे आदिवासी लोकांची जागेवर डायरेक्ट खरेदी करून त्याला NA केला जात आहे आणि त्याची विक्री केली जात आहे बिना सरकारच्या परवानगीनं. त्यामुळे शहरामध्ये अत्यंत हे सगळे प्रॉपर्टी कार्ड क्रमांक वगैरे मोठा विषय आहे. तर यातील 3-4 विषय अत्यंत महत्वाचे आहेत की जो पठाण नावाचे भूमिलेख अधिकारी आहे, गोडशेलवार तहसीलदार आहेत आणि हे सगळ्यांची चौकशी करावी अशी मागणी या जिल्हा परिषद अध्यक्षांनी केलेली आहे. 5वा दिवस उपोषणाचा आहे. मागच्या वेळेस चौकशी करण्याचं आश्वासन दिलं त्यावेळेस आमचा नगरसेवक तिकडे बसला होता प्रशांत गोडशेलवार आणि त्याला या प्रशांत गोडशेलवारला चौकशी समिती स्थापन करतो म्हणून सांगितलं, काही केलं नाही आणि त्याचं उपोषण मागे घेतलं. आज कलेक्टरच्या पुढे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्या गावातील नगर परिषदचे अध्यक्ष हे सगळे उपोषणाला बसले आहेत. म्हणून शासनाने या संदर्भात चौकशी करायचे निर्देश द्यावेत महिन्याभराच्या आत आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी आपण जिल्हाधिकाऱ्याला पाठवावं अशी मागणी मी करतो आहे. कारण प्रचंड मोठा भ्रष्टाचार 80 कोटी रुपयेचे भूखंडाची विल्हेवाट लावलेली आहे. त्यामुळे गंभीर प्रकरण आहे. उद्या शहराचं वाट लागेल तिकडे. आदिवासी भागातील हे शहर आहे, ऐरी शहर आहे. त्यामुळे आपण हे गांभीर्याने इकडे लक्ष घालावं आणि त्यांचं उपोषण सोडवावं अशी विनंती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी जो उल्लेख या ठिकाणी केलेला आहे त्याची सविस्तर अहवाल हा विभागीय आयुक्तांच्याकडनं तात्काळ या ठिकाणी तात्काळ मागवला जाईल. वस्तुस्थितीनिष्ठ अहवाल मागवला जाईल आणि संबंधित उपोषणकर्त्यांना उपोषण सोडवण्याची स्थानिक प्रशासनाकडनं विनंती देखील केली जाईल. बालाजी कल्याणकर साहेब काय? अध्यक्ष महोदय, आपलं आणि मुख्यमंत्री साहेबांचं आणि मंत्री महोदयाचं या सभागृहामध्ये महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय इकडे बघा. अध्यक्ष महोदय ऐका. अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय जनसामान्याचा विषय अध्यक्ष महोदय आणि माझ्या मतदारसंघामधला विषय आहे. अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये निजाम काळामधला एक आसुल्लाबाद एक सर्वे नंबर
28-1 घोषित झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय त्यामुळं घोषित झालेला आहे सर्वे नंबर. त्याच्यामुळे व्यवहार ठप झाला अध्यक्ष महोदय. हे सामान्याचा विषय, जनतेचा विषय आहे अध्यक्ष महोदय. मला सांगायचंय मंत्री महोदयाला, मुख्यमंत्री महोदयाला, एक जे मूल्यांकन टॅक्स असतो जे त्याच्यामुळे व्यवहार ठप झाला अध्यक्ष महोदय. आणि मुलीचे लग्न जवळपास मोडलेले आहेत त्यामुळं, आणि लोक भयभीत झालेले आहेत अध्यक्ष महोदय. मला माझा प्रश्न तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की अध्यक्ष महोदय याच्यामुळं सध्या व्यवहार ठप झालेले आहेत. त्याच्यामुळे मला सांगायचं आहे की अध्यक्ष महोदय मागच्या या 2 वर्ष झालं हे प्रश्न उचलित आहे आणि कोणी याच्यावर लक्ष देत नाही अध्यक्ष महोदय. मला मुख्यमंत्री महोदय सुद्धा बैठक लावली दोन वेळेस. मला अध्यक्ष महोदय सांगायचं आहे की यावेळेस आता लास्ट अधिवेशन आपलं आहे अध्यक्ष महोदय. तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे, कारण याच्यानंतर अधिवेशन नंतर 3 महिन्याच्या नंतर आहे अध्यक्ष महोदय. हे महत्वाचा विषय, जनतेचा असामान्याचा विषय आहे अध्यक्ष. मला सांगायचं की तुम्ही हे बैठक लावून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाला सांगायचं की बैठक लावून कॅबिनेट मध्ये घ्यायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय माझ्याकडे बघा अध्यक्ष महोदय. मी बघतोय तुम्ही बोला, काम तुमच्याकडे आहे. अध्यक्ष महोदय बैठक लावून आपल्याला हे विषय मार्ग लावायचा आहे अध्यक्ष महोदय. मतदारसंघातला विषय आहे अध्यक्ष महोदय आणि कॅबिनेटला घ्यायला लागेल अध्यक्ष महोदय. कॅबिनेटला घेऊन या विधानसभागृहामध्ये हे विषय मार्ग लावावा लागेल अध्यक्ष महोदय. हे नाही झालं तर सोमवारी मी अमर उपोषण करेल पायऱ्यावर. तुम्ही परमिशन द्यावं अध्यक्ष महोदय आणि मंत्री महोदयाने या विषयावर सांगावे अध्यक्ष महोदय. शासनाने सन्मान्य मंत्री महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बालाजी कल्याणकरांनी जो या ठिकाणी मुद्दा त्यांच्याकडे लागू केलेल्या टॅक्सच्या संदर्भामध्ये केलेला आहे, त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. जनहिताच्या दृष्टीनं त्याचा फेरविचार करावा अशा पद्धतीची त्यांची विनंती आहे. आजच्या आज त्यांच्याकडनं जो काही टॅक्स कुठला आकारला जातोय, महसूल खर्च आहे का नगरपालिकेकडचा आहे, याची माहिती घेतली जाईल. स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं ताबडतोब या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल मागवला जाईल आणि आमदार सन्माननीय सदस्य बालाजी कल्याणकर साहेब, मंत्री महोदयांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, परत बोला. या बाबतीत तातडीनं अहवाल मंत्री महोदय आपण बोला. अहवाल तातडीनं प्राप्त केला जाईल. अहवाल प्राप्त झाल्या माननीय आमदार महोदयांच्या बरोबर याची बैठक लावली जाईल आणि पायऱ्यांवर उपोषण करण्याची वेळ आमदार बालाजी कल्याणकरांवर येणार नाही याची पूर्ण दक्षता राज्य सरकार घेईल. महोदय, मला विधान परिषदेमध्ये जायचं आहे. मी प्रभू साहेबांना विनंती केली की फक्त एक छोटं बिल आहे. बर प्रभू साहेब झाल्यावर अध्यक्ष महोदय, मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की मुंबईतील गोरेगाव पूर्व येथील आरे वसाहतीतील दुग्ध वसाहत स्थापनेपूर्वीपासून 27 आदिवासी पाड्यांचे आदिवासी लोक शेती व्यवसाय करतात आणि त्या ठिकाणी ते राहतात. शासनाच्या नियमानुसार जमिनीचा कर ते देखील अदा करतात. परंतु आरे वसाहतीतील आदिवासी बांधवांनी वैयक्तिक तथा सामूहिक अनेक दाखल केलेले वन हक्काचे दावे निकाली काढण्याकरता शासनाच्या दुर्लक्षामुळे अद्याप विभागस्तरीय समिती स्थापन होऊ न शकल्याने अद्यापही प्रलंबित आहेत. त्यातच हवेलपाडा येथील आदिवासींची वन हक्क दावे फेटाळल्याने त्यांच्यावर अन्याय होत आहे. वन खात्याचे कलम 4 प्रमाणे आदिवासी बांधवांनी हरकती नोंदविल्या असून आदिवासी बांधवांचे जमिनीचे हक्क संविधानाचे कलम 13(3) प्रमाणे स्थापित करत असलेले आदिवासी बांधवांचे ठराव घेऊन पंचनामे करून देखील सदर कसत असलेल्या जमिनीवर हक्क तात्काळ आदिवासी बांधवांना सुपूर्द करण्याची मागणी संवर्धन समिती आरे मुंबई यांनी शासनाकडे केलेली आहे. तसेच आदिवासी पाडे वन विभागातून वगळण्याकरता सीमांकनाच्या कामात प्रशासनाने कर्मचारी सोयीनुसार मनमानी करून हद्द निश्चित करत असल्याने आदिवासी हद्दीवरील
वाघ्या वाघदेव आणि गावाचे रक्षण करणारा गावदेव या आस्थेची जोडलेली पूजनीय देवस्थाने पाड्यात असावी अशी आदिवासी हक्क संवर्धन समितीची मागणी आहे. येथील 27 पाड्यांना गावठाणांचा दर्जा देऊन घरकुल योजना राबवण्याची आदिवासींची मागणी आहे. तसेच पर्यावरणाचा ऱ्हास न होता समतोल राखण्यासाठी येथील जैविक संरक्षण करून नवीन प्रकल्पाला मंजुरी देऊ नये अशी मागणी येथील आदिवासी समितीची आहे. शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि माननीय मंत्री महोदय आजच याबाबतची कारवाई करावी. हे जे कार्य त्यांचं आलेलं निवेदन आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मी आपल्याकडे देतो. शासनाने याची दखल घेऊन उचित कारवाई करावी. दखल घेतलेली आणि त्यावर कारवाई केली जाईल. तात्काळ कारवाई. बिल घ्या बिल. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. बोलणार आहे कोण? अध्यक्ष महोदय, सन 2024 से विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. भातखळकर साहेब, मांडू काय बिलामध्ये सांगू द्या ना. बिल जे आहे ते डीपी तयार करण्यासंदर्भातलं आहे की ज्या पद्धतीनं डीपी तयार केला जातो तो शासनाकडे पाठवला जातो आणि त्याला जो 6 महिन्याचा कालावधी होता तो 6 महिन्याचा कालावधी दोन्ही ठिकाणी राज्य शासनाकडे पाठवताना देखील 6 महिने वाढवण्यात आलेला आहे आणि डीपी तयार करण्याचा जो कालावधी होता 6 महिने तो देखील 12 महिने केलेला आहे. एवढ्यापुरतं हे बिल आहे. बोलणार आहे? हो अध्यक्ष महोदय, बोलायचंय बिलावर. हा, भातखळकर साहेब. अध्यक्ष महोदय, हे सदन महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2024 पारित करणारच आहे, पण शहराचे डीपी प्लॅन तयार झाल्यानंतर त्याला मान्यता विशिष्ट मुदतीमध्ये देण्याचा कायदा आहे. विधेयकाच्या उद्देशामध्ये असं म्हटलंय की अनेक नगरपालिका नव्याने निर्माण होत आहेत. हे खरं आहे, 2013च्या आसपास राज्य सरकारने कायदा केला की तालुक्याची सर्व ठिकाणं ही नगरपंचायती किंवा नगरपालिका होतील आणि महाराष्ट्र हे या देशातलं नागरीकरण वेगानं होणारं क्रमांक 1चं राज्य आहे आणि त्यामुळे नगर रचना झाल्यानंतर त्याचा डीपी प्लॅन हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे. त्याच्यावर विचार विनिमय हा त्या ठिकाणी व्यवस्थित झाला पाहिजे आणि याच्याकरता राज्य सरकारला जी मुदत असते ती मुदत वाढवण्याच्या संदर्भातलं हे बिल आहे. मुदत वाढवून घ्यायला हरकत नाहीये, परंतु मुदत वाढवण्याकरता जो कायदा करून मुदत वाढवावी लागते त्याच्याऐवजी नोटिफिकेशनने त्याची मुदत वाढवण्याचे अधिकार राज्य सरकार स्वतःकडे घेत आहे. अध्यक्ष महोदय, मला आठवते 2014ला जेव्हा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं, माननीय देवेंद्रजी नगरविकास मंत्री झाले, मुख्यमंत्री होते आणि त्यांनी एका वर्षामध्ये साधारणतः 45 शहरांचे प्रलंबित डीपी हे त्या ठिकाणी क्लिअर केले आणि त्यामुळे माझी या विधेयकाच्या निमित्ताने 2 मागण्या आहेत की केवळ नोटिफिकेशनने अनलिमिटेड वाढवण्याचे अधिकार स्वतःकडे घेणं हे काही नगर रचनेच्या दृष्टीने शहरांचा विकास योग्य पद्धतीने होण्याच्या दृष्टीने फार योग्य वाटत नाहीये आणि त्यामुळे त्याचा सुद्धा एक विहित कायदा विहित वेळ ही घालून घेतली पाहिजे. त्याचबरोबर टाउन प्लॅनिंग करत असताना आपण पाहतो की टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये
जितक्या मोठ्या संख्येने आर्किटेक्ट्स पाहिजेत तितक्या मोठ्या संख्येने आर्किटेक्ट नसतात आणि त्यामुळे आपल्याकडचं शहर विकासाचं जे नियोजन असतं ते नियोजन बऱ्याचदा चुकीचं अप्रगत अशा पद्धतीचं असतं आणि त्यामुळे या विधेयकाच्या निमित्ताने या टाउन प्लॅनिंगची एक विशिष्ट मुदत करा, नाही तर पुन्हा वर्षानुवर्ष डीपी प्लॅन पडलेत, त्याचं हिअरिंग होतंय, हिअरिंगवर परत स्टे मिळतोय आणि शहराचे विकास आराखडे हे कधी फायनलच केले जात नाहीयेत. अशा पद्धतीची स्थिती येईल आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याला काही ना काही कालमर्यादा ही घालून घेतली पाहिजे. त्याचबरोबर नगर विकास नियोजनामध्ये आर्किटेक्ट लोकांचा सहभाग हा अधिकाधिक असला पाहिजे आणि अशा विषयात काम करणाऱ्या संस्था यांचा सुद्धा सहभाग असला पाहिजे. अशा 2 मागण्या या विधेयकाच्या निमित्ताने मी करतोय. धन्यवाद. तनपुरे साहेब. धन्यवाद. आपण मला या विधेयकावरती चर्चा करण्यासंदर्भात मला संधी दिली. अध्यक्ष महोदय, आपला MRTP ऍक्ट मधल्या 3ऱ्या प्रकरणामध्ये या डेव्हलपमेंट प्लॅन कसा असावा, त्याच्या काय काय स्टेप्स आहेत, सेक्शन मला वाटतं 21 पासून ते 30 पर्यंत याची सखोल विवेचन याच्यामध्ये ऍक्टमध्ये खरं केलेलं आहे. आणि एखाद्या नगरपालिकेने त्यांचे इंटेन्शन DP तयार करण्याचं जाहीर करणे, त्यानंतर त्यांनी टाउन प्लॅनिंग ऑफिसरची नेमणूक करणे, त्यानंतर त्याचा एक्झिस्टिंग लँड मॅप यूज काय आहे, सध्या काय त्याच्यामध्ये आहे, आणि अशा सगळे प्रत्येक कलमामध्ये दिलेल्या प्रत्येक गोष्टीला कालमर्यादा ठरवून दिलेल्या आहेत. आणि जर एवढी देखील तरतूद आहे परत याच्यामध्ये की जर एखाद्या कालमर्यादेमध्ये जर ती गोष्ट झाली नाही तर प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणजे नगर परिषद असेल त्यांनी जर का शासनाला विनंती केली तर वेगवेगळ्या त्यांची लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये कालमर्यादा वाढवून देण्याचे देखील अधिकार ऑलरेडी या मुळात पहिल्या ऍक्टनुसार आहेत. आणि बातकळकर साहेबांच्या मताशी मी काही प्रमाणामध्ये सहमत आहे की कित्येक ह्या डेव्हलपमेंट प्लॅन खूप जरी ह्याच्यामध्ये मुदती दिलेल्या आहेत तरी देखील बरेच वर्ष नवीन ज्या नगरपंचायती झाल्या नाही त्यांनी दिले बहुतेक 6 महिनेच दिलेलं आहे, पण ते देखील मात्र प्रत्यक्षामध्ये अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला सांगायचं की अनुभव असा आहे की ह्या छोट्या छोट्या नगरपालिका नगरपंचायती असतात, अत्यंत खरं किचकट सगळी प्रक्रिया होते आणि त्यांचं टाउन हे जे आहे DP बनवायची प्रक्रिया ही आधीच खरं वेळ खाऊ झालेली आहे. शासनाने खरं प्रयत्न असे केले पाहिजे की ही कालमर्यादा कमी करून त्यांच्यावर आणखीन प्रेशर करून तुम्ही सांगितल्याप्रमाणे आणखीन काही मनुष्यबळ देऊन ही लवकर करण्याची गरज आहे. कारण छोटी छोटी शहरं अत्यंत अनियोजित पद्धतीने खरं त्यांचा विकास होतोय, अतिक्रमण होत आहेत, प्लॅनिंग व्यवस्थित होत नाही आणि शासनाची भूमिका हा कालमर्यादा कमी करण्याकडे खरं असलं पाहिजे की कसं आणखीन हे लवकरात लवकर करता येईल. त्याकरता काही कुशल मनुष्यबळ नगरपालिकांना द्यायचं असेल तर ते दिलं पाहिजे. अशी भूमिका न घेता शासनाचा हा उद्देश मात्र ही आणखीन कसं म्हणजे सेक्शन 26 नुसार काहीतरी शासनाकडे पाठवायचं असतं प्लॅनिंग ऑथॉरिटीनी, तर त्याला देखील मुदती आहेत. तर ती मुदत तुम्ही वाढवताय, कलम 30 आणि 31 मध्ये काहीतरी बदल करताय, तर प्लॅनिंग ऑथॉरिटी शासनाकडे पाठवण्याचा मसुदा त्यालाही मुदतवाढ देत आहे आणि शासनाकडे आल्यानंतर शासनाने मंजूर करायचंय त्याही वेळेमध्ये खरं मुदतवाढ इथं दिली जाते. अध्यक्ष महोदय, उद्देश जो आहे अध्यक्ष महोदय या विधेयकाचा उद्देश, मी 2 मिनिटं या उद्देशाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. यांनी बोललं की 17-18 मध्ये नवीन नियोजन प्राधिकरणाच्या संख्येत वाढ झाली आणि GISचा वापर करून त्यांचा मसुदा विकास योजना म्हणजे ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन करायचा वगैरे वगैरे, आणि शासनास असंख्य सूचना व आक्षेप प्राप्त झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, कायद्यामध्ये या ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅनला सूचना द्यायचा जो आहे आणि त्या सूचनांवरती विचार करून त्या सूचना प्लॅनिंग ऑथॉरिटीलाच आहे, शासनापर्यंत काही सूचना येत नाहीत. मात्र असं असताना मला हे अनाकलनीय वाटतंय की असा का त्या ठिकाणी वेळ शासन खरं काढतंय आणि म्हणून या बिलाला खरं माझा सक्त विरोध आहे. विशेषतः आमच्या छोट्या छोट्या नगरपंचायती नगरपालिकांचा लवकर विकास होण्याऐवजी जर आणखीन वेळखाऊ धोरण असेल आणि उद्देशाचा आणि याचा तर कुठंच संबंध अध्यक्ष महोदय लागत नाही, दुसरा काय अजून काय प्लॅनिंग असेल जे असेल सरकारच्या डोक्यात मला माहित नाही. आणि अध्यक्ष महोदय, दुसरी एक बाब मी सांगू इच्छितो की बऱ्याचदा हा डेव्हलपमेंट प्लॅन
याचा धसका नगरपालिका क्षेत्रातल्या नगरपंचायती क्षेत्रातील लोक घेतात. कुणाच्या जमिनीवरती काय आरक्षण पडेल आणि अक्षरशः अध्यक्ष महोदय छोट्या, आता मी महानगरपालिकांबाबतीत कदाचित बोलणार नाही, पण ज्या छोट्या नगरपालिका आहेत तिथं वर्षानुवर्ष अध्यक्ष महोदय वर्षानुवर्ष हे डीपी सगळे तयार होतात, एखाद्या जमिनीवर आरक्षण पडतं आणि त्या नगरपालिकेची कुवतच नसते की ती जमीन त्या ठिकाणी डेव्हलपमेंट घेण्याची. टीडीआर वगैरे देखील छोट्या नगरपालिकेत ते काय करता येत नाही, पुणे मुंबई सारख्या शहरात चालतं आणि प्रॅक्टिकली या डीपीचा काही उपयोग त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत नाही. असंख्य रिझर्वेशन आपण नावाला टाकून ठेवतो, पण मात्र प्रत्यक्षामध्ये त्या नगरपालिकेची तेवढी ताकदही नसते की ते एखादं रिझर्वेशन डेव्हलप करण्याकरता ते घ्यावं, त्याचे जे काय चौपट व्हॅल्युएशन वगैरे नवीन कायद्यानुसार. आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्याबाबत देखील खरं शासनाने असं एखादं विधेयक आणायला पाहिजे होतं की ते नगरपालिकेला ती जागा घेण्याकरता काही शासनाने काहीतरी पैसे उपलब्ध करून देणं, असा खरं बाबींचा विचार केला असता तर आम्ही देखील स्वागत केलं असतं. पण एखाद्या छोट्या शहरांचा विकास हा जलद गतीने न होता आणखीन वेळ खाऊपणाचं धोरण जर शासन करत असेल तर अध्यक्ष महोदय या बिलाला मी माझा विरोध त्या ठिकाणी नोंदवतो. धन्यवाद. सन्माननीय बच्चूभाऊ. अध्यक्ष महोदय, याच्या मागचा नेमका उद्देश काय आहे? ते गतिमान व्हावं का अधिक संत गतीनं चालावं याच्यासाठी नेमकं मंत्री महोदय सांगणारच आहे. पण आपण जेव्हा डीपी प्लॅन तयार करतोय त्यात दिव्यांगाचं कुठे शहरामध्ये काही गोष्टी आपल्याला अंतर्भूत करता येतं का? ओपन प्लेस आपण ठेवतो. ओपन प्लेसमध्ये मी जेव्हा महिला बाल कल्याण राज्यमंत्री होतो अध्यक्ष महोदय, तेव्हा मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरलो, त्या अनाथालयात गेलो, तर ते 21 वर्षानंतर त्या अनाथालयातून जेव्हा बाहेर पडतं त्याच्यासाठी घरही नसतं, दारही नसतं, काहीच नसतं, कारण त्यांना धर्मही नसते, जातही नसते. आम्ही जाती धर्मातले भक्त लोक आहोत, त्याच्याशिवाय आमचं पोट भरत नाही कधीच. आणि मग अशा लोकांसाठी काही आपल्याला याच्यात करता येईल का? आपण काही ओपन प्लेस ठेवत असताना जसं स्थानिक स्वराज्यामध्ये 5% वाटा अपंगांना निधी वाटपासाठी आपण ठेवतोय, तसं मोठ्या शहरामध्ये या दिव्यांग बांधव असेल, जे अनाथ असेल, ज्यांचं आयुष्यामध्ये कोणी नाही, गाव माहित नाही, धर्म माहित नाही, या लोकांच्या व्यवस्थेसाठी काही जागा तिथं ठेवता येईल का? ज्या एकदम मोठे शहर आहे, मनपा क्षेत्रामधले आहे, त्यावर मला वाटते मंत्री महोदयांनी थोडासा प्लॅन करताना याचा कसा काय पुढे मागे. आज आपण जेव्हा घर बांधतोय त्यांना जागाच नसते. आता जे रस्त्यावर भेटलेले मुलं आहे, असे किमान वर्ष ते हजारो मुलं बाहेर पडतात 21 वर्षानंतर. त्यांच्यासाठी किमान जागा उपलब्ध होऊन मग सरकारची काही योजना तिला देता येईल का ते पाहावं. आणि मुंबईमध्ये आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय, त्या फॉर्जेटनं जो 1 नंबरचा हरामी कमिशनर होता, त्या फॉर्जेटनं सय्यद हुसेन आणि मंगेश धाडियाला तोफीनं उडून टाकलं होतं. त्याचं स्मारक आपण पाहतोय CST ला आहे. आणि 3 दिवस तुकडे त्याचे उचलू दिले नव्हते. हे शहीदांसोबत जे अवेलना फॉर्जेटनं केली होती, त्याचे हे जे दलाल होते त्याच्यात गोदरेज पण आहे. या 6 पारसी लोकांना या फॉर्जेटनं त्याच्या पुस्तकात लिहून ठेवलंय. फॉर्जेटनं असं लिहून ठेवलंय का यांनी त्यावेळेस आम्हाला बक्षीस दिलंय आणि चांगलं काम केलं म्हणून तेव्हा त्यांचं बक्षीस त्याला या पारसी लोकांनी दिलं होतं. त्याच्यात गोदरेज आहे. मुंबईमध्ये एकंदरीत जर आपण विचार केला तर 34,000 एकर जमीन आहे. 34,000 एकर जमिनीवर गोदरेजचे स्वतःची जमीन 3,400 एकर आहे. पण डीपी प्लॅन करताना ह्या सगळ्या जमिनी आपण का लक्षात घेत नाही? आमच्याकडे 50 एकराच्या वरती जमीन होती, सिलिंग लावलं तुम्ही, वाटाले लावल्या लोकांले. मग यांच्याजवळ हे कंपनीचे जरी असले तरी कंपनीला यात का लागू शकत नाही? का बरं बंधनं येत नाही? सिलिंग जर शेतीवर लावता गिरीश भाऊ, पैशावर का लावत नाही? धमक नाही पाहिजे. आमच्या हाती द्या, पैशावर पण सिलिंग लावतोय आम्ही. इतका पैसा एकाच जोड कसा काय जातं? आणि कोणते कष्ट करून कमावतं हे लोक? आणि म्हणून आम्ही पाहतो का यांनी हरामी केली आहे. दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना. जे शहीदांच्या बाजूने उभे न राहता, आमच्या स्वातंत्र्य चळवळीत उभे न राहता, त्यांनी दलाली केली आहे या सगळ्या इंग्रजांसोबत. आणि त्या दलालीतून यांना ह्या जमिनी त्यांना बक्षीस भेटलेले आहे. जरी कंपनीत ते करवट झाले असतात
तर त्याच्या मागचा इतिहास पाहणं फार महत्वाचं आहे. गोदरेजनं 3400 एकर जमीन, एफई दंशा ट्रस्ट आहे 683 एकर जमीन, जिजाभाई अर्देश्वर ट्रस्ट आहे त्याला 508 एकर जमीन आहे, वाडिया ट्रस्ट आहे 361 एकर जमीन आहे, बहिर मिज जिजाबाई ट्रस्ट याला 269 एकर जमीन. या मुंबईत एका लोकांजवळ 500 एकर जमीन, अहो गावात नाही आहे. इतकी जमीन जर या मुंबईत, इथं एका इकडे लोकांना, या मुंबईतल्या लोकांना राहाले घर नाही, पाय पसरवता येत नाही, कसं तरी आवरून झोपावं लागतं, आणि एकाकडे एवढी जमीन कशी काय? करा अभ्यास याच्यावर, कशा प्रकारचं हे जमीन वापरता येईल. मी सांगतो या जमिनीतला अर्धा जरी हिस्सा आपण घेतला तर या राज्यातलं कर्ज हे आम्ही पाहतोय सहजरित्या फिटू शकतं, एवढी ताकद याच्यामध्ये आहे. आणि मग यासाठी महोदय जसं हे विधेयक आणलं तसा एखादा कायदा नवीन करायला काय हरकत आहे? तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे, ते ट्रस्टची आहे, आपल्याला ते करता येणार नाही. सरकार आहे, आपण करता येत नाही, नामर्द वाली बात नहीं होना, हो सकता है. हाँ सीएम, मैं सीएम बनने में मेरा कोई, मैं कार्यकर्ता बहुत अच्छा हूँ और मैं इतना अच्छा कार्यकर्ता हूँ, मैं इसमें बहुत खुश हूँ, बिल्कुल मजबूत हूँ. और शिंदे साहेब सीएम है तो मैं ही सीएम हूँ, फिर क्या सवाल है? पण आहे त्याच्यात, पण असं आहे का या जमिनीचं काय? हे जमीन गरीबाले अनिल भाऊ कधी देणार? तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही. काँग्रेसवाले काय, भाजपवाले काय? तुमचे राज्य होतं ना. हो तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी. बच्चूभाऊ बच्चूभाऊ अध्यक्ष महोदय, विधेयक मला वाटते मुदतवाढीचं आहे. हा मुदतवाढीचं आहे विधेयक. मुदतवाढीचंच आहे हे. मुदत जे वाढवून दिली सरकारनं, यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय, हे मुदतच वाढवून दिलेली आहे. तुम्हाला लक्षात नाही आलं असेल, इंग्रजांनी जमीन दिली यांना, मग यांना जमीन, हे गव्हर्नमेंटची जमीन आहे, सरकारची जमीन आहे, ते परत घ्यायला नको का? हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या नावाने हे सगळे तपासा, ठेवा एकदा मीटिंग, मी सगळे कागदपत्र माझ्याजवळ आहे A to Z. आणि मग ह्या गोदरेजवर जर तुम्ही नाही दिली तरी मी 15 ऑगस्टला त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत. सगळे माझ्या मतदारसंघातले, त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो, लेआउट टाकून देतो 34,000 एकरवर, आणि त्यांना इथं घर देऊन देतो. तुम्ही द्या नका देऊ, आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पण 2-3 प्लॉट देऊ त्याच्यातले. अध्यक्ष महोदय, ही मुंबई तशी पाहिली तर एका राजानं एका राणीसाठी दत्तक दिलेली, आनंद दिलेली मुंबई आहे. आणि हा वसाहत एरिया होता. आता ही मुंबई पुन्हा बिल्डराला आनंद देण्याचा कट सरकार आखतं का काय, अशी प्रकारची अवस्था आहे. सरकारनं असं म्हटलं होतं का 40,000 घर आम्ही मोफत देऊ. मोफत देण्याची ताकद आहे का तुमच्यात? बिलकुल नाही आहे. अरे आम्ही ज्या घरी राहतोय त्या घराच्या बदल्यात तुम्ही घर देताय, मोफत नाही, अदल बदल आहे हा. आणि मग या घराच्या बदल्यात तुम्ही घर देत असाल तर 200 स्क्वेअर फूट मध्ये तुम्ही पुन्हा त्याला 200 स्क्वेअर फूट देत असाल तर हा अन्याय आहे. आणि म्हणून आमचं जे म्हणणं आहे का स्वयंविकासाकडे आपण गेलो पाहिजे. स्वयंपूर्ण विकासामध्ये तुम्ही मीटिंग लावली पाहिजे. मंत्री महोदय, जरी सीएम साहेबाला वेळ नसेल तर चंद्रशेखर प्रभू नावाचे गृहस्थ जे माजी आमदार आहे, अतिशय चांगल्या प्रकारचा माणूस. तुमको तो गलत ही लगेगा, पैसा कमाना है ना आपको. इतना अच्छा है, 700 प्रकल्प चालू आहे. मी स्वतः बीमार आहे तर काय झालंय, जबान तर चालू आहे ना. अध्यक्ष महोदय चंद्रशेखर प्रभूजी त्यांनी 700 अशा प्रकारचे स्कीम चालू केलेले. मी स्वतः जाऊन आलो आणि मी स्वतः जाऊन, मी तुम्हाला किमान 15 ते 20 स्कीम तुम्हाला घेऊन जातोय. आणि त्या संदर्भात मला वाटतं जे काय वाईट असेल स्वयंपूर्ण विकासामध्ये तुम्ही सांगा. आज आम्ही ट्रान्झिट कॅम्प मध्ये, किती ट्रान्झिट कॅम्प आहे जिथं 2-2, 10-10 वर्षापासून तुम्ही त्यांची व्यवस्था केली नाही, 30-30 वर्षापासून. मग जिथं या देशाची, या राज्याची राजधानी मुंबई आहे,
जिथं मंत्रालय 50 किलोमीटरच्या आत आहे तिथल्या लोकांसोबत न्याय तुम्ही करू शकत नसाल तर मग हे 6 मजले बांधले कशाला इथं? काय गरज आहे बांधाची? म्हणजे आम्ही एका इकडे विदर्भ अलग मागतोय कारण राज्य जवळ असलं पाहिजे, मंत्रालय जवळ असलं पाहिजे. अरे मंत्रालय इथे 30 किलोमीटरवर आहे आणि तरी सुद्धा या सगळ्याच्या ट्रान्झिट कॅम्प मध्ये लग्न होत नाही लोकांचे. ते कसे काय चूप बसले हेच समजत नाही. पेटवावं लागन, त्यांच्या हाती टेमे द्यावं लागन अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय एक चांगला विचार मला मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे का याची एक बैठक. मंत्री महोदय हे जे काही 3-4 हजार एकर 6,000 एकर जमीन जे 6 लोकांजवळ आहे अध्यक्ष महोदय, आपण डीपी प्लॅन जरूर करा, त्याची मुदत वाढवा, नोका वाढवा हा नंतरचा भाग आहे. परंतु एका इकडे जमिनीसाठी 6 लाख लोक मुंबईत फुटपाथवर झोपतात अध्यक्ष महोदय, त्यांची राहण्याची व्यवस्था नाही आहे. मी एका राजस्थानचा शेतकरी मला भेटला, मी सहज फिरायला चाललो होतो, म्हटलं तुम्ही इकडे कसे काय आले? तो बोले हमारे एरिया में सब जो वन्य प्राणी है उतनी इतनी तकलीफ बढ़ गई कि हम किसानी कर ही नहीं सकते. त्याच्यावरच बोलतो शहरात का आले म्हणून. अध्यक्ष महोदय, का शहर असे फुगत चाललेले आहे, ते वाढत चाललेले आहे. गावात त्यांची खायची सोय होत नाही म्हणून इथं हाल अपेक्षा करून कसे तरी जगताय आणि मग तिकडे तेच आणि इकडे पण तेच असं होत असेल तर मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे का त्यांनी त्यांच्या भाषणात या 6,000 एकर जमीनच्या बाबतीत तुम्ही काय निर्णय घेणार, तुम्हाला निर्णय घेता येतं नाही येतं या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं, नाही तर तशी मीटिंग लावावी जेणेकरून हा प्रश्न सगळा मार्गी लागेल इतकी विनंती करतोय. आणि अपंगाचं आणि अनाथाचं पा मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर, प्राजक्तजी तनपुरे आणि बच्चूभाऊ कडनी या बिलाच्या संदर्भामध्ये आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. मला असं वाटतं की अतुलजींनी जे मुद्दे मांडले त्याच्या संदर्भामध्ये जे काय असेल ते तपास आपण. बोलायचं आहे का तुम्हाला? बोला तुपे साहेब. अध्यक्ष महोदय, हे बिल जे आणलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत आणलेलं आहे कारण 6 महिन्यापेक्षा जास्तीची मुदतवाढ काही मागत नाही आणि पूर्वी MRTP ऍक्टचा जो सेक्शन 26 आहे, 28 आहे, 30 आहे, 31 आहे त्याच्याप्रमाणे ही मुदत द्यायचा प्रघात आहे. त्याच्यामुळं पण याच्यात एक गोष्ट अशी होती की या मुदतवाढमध्ये आपण असं बघितलंय की डीपी प्लॅन हे अनेक वर्ष रखडतात आणि अनेक वर्ष रखडल्यामुळं त्याच्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. एक्झिस्टिंग लँड यूज ELU आणि प्लॅन लँड यूज PLU याच्या बाबतीत मात्र प्रचंड गोंधळ तयार होतो आणि हा गोंधळ नंतर त्या शहराच्या त्या सगळ्या विकासाला मारक ठरतो. आमचा असा अनुभव आहे की डेव्हलपमेंट प्लॅन 4-4, 5-5, 6-6 वर्ष चालतात आणि एवढा लांबचा कालावधी असल्यावरती याच्यामध्ये एकदा डेव्हलपमेंट प्लॅन आला की एक पाहिलं गेलेलं आहे की छोटे छोटे भूधारक, छोटी जी माणसं असतात त्यांच्या जमिनीवरती आरक्षण पडतात आणि जे बिल्डर आहेत, धनदानगे आहेत, ज्यांच्या जागा आहेत त्या मात्र मोकाट सुटलेल्या असतात. त्याच्यामुळं याला एक काहीतरी कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण केला पाहिजे. दुसरी गोष्ट, असे लांबलेले डीपी प्लॅन हे अनेक प्रॉब्लेम तयार करतात. उदाहरणार्थ एखाद्या प्रॉपर्टीवरती रस्ता टाकला, त्या मालकाला माहित पडलं की माझ्या याच्यातून रस्ता टाकलाय, तो तिथं हळूहळू ती जागा विकून टाकतो. घेणाऱ्यांना माहित नसतं की इथं प्रपोज रस्ता आहे आणि मग रस्ताही होत नाही, त्यांची घरे अनधिकृत राहतात आणि कायमचा तो प्रॉब्लेम तयार होऊन राहतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना, डीपी प्लॅन करत असताना तो वेगानं होणं गरजेचं आहे. त्यावेळेस शहराची सुनियोजित डेव्हलपमेंट होऊ शकते. दुसरी गोष्ट, डीपी प्लॅन की टीपी स्कीम हा एक विषय आहे. डीपी प्लॅन आणि टीपी स्कीम याच्यामध्ये काही ठिकाणी पूर्वी टीपी स्कीम राबवल्या जात होत्या, त्या चांगल्या पद्धतीने होत होत्या, परंतु आता आपण सरसकट डीपी प्लॅन राबवला घेतलेत तर याची कुठेतरी सांगड घातली गेली पाहिजे, तरच ते होईल.
कारण काही होताना काही जण भूमिहीनच होत आहेत आणि जमिनीचा मोबदला हा त्या प्रमाणात मिळत नाही. एका बाजूला UDCR लागू आहे, दुसऱ्या बाजूला मात्र तसं होत नाहीये आणि मग या सगळ्यातून ज्याची जमीन जाते आरक्षित होते त्याला काही डेव्हलपमेंट मिळत नाही. काही आरक्षणं अशी आहेत जी बिल्डेबल आहेत, जी डेव्हलप करू शकतात, परंतु काही आरक्षणं अशी आहेत की जी बिल्डेबल होतच नाहीत. त्यामुळे याच्यावर सुद्धा विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे हे विधेयक जे आणलेलं आहे त्याला आमचा काही विरोध नाहीये, परंतु जेव्हा डीपी प्लॅन होईल त्यावेळी तो वेगाने झाला, तरतुदीची अंमलबजावणी ही लवकरात लवकर झाली पाहिजे अशी माझी सरकारकडे मागणी आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. अतुलजी, सन्माननीय प्राजक्तजी, बच्चूभाऊ, चेतनजी यांनी या बिलावरचे जे काही विषय या ठिकाणी मांडलेले आहेत, जे काही सूचना केलेल्या आहेत, या संबंधित विभागाला कळवण्यात येतील. परंतु लवकरात लवकर डीपी व्हावा आणि लवकरात लवकर नागरिकांना त्या सुविधा मिळावा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे बिल आपण सभागृहासमोर मांडलेलं आहे. सन्माननीय बच्चूभाऊंनी शहरामधल्या आरक्षणामध्ये दिव्यांगांचा देखील सहभाग असला पाहिजे ही अतिशय महत्त्वाची सूचना जी केलेली आहे ते देखील संबंधित विभागाला कळवलं जाईल. आणि जागेच्या संदर्भामध्ये बच्चूभाऊ आपण जो मुद्दा मांडला त्याच्यासाठी बैठकीचं देखील आयोजन केलं जाईल. मला आपल्या सगळ्यांना, आपल्या वतीनं सगळ्यांना विनंती करायची आहे की जे बिल मांडलेलं आहे ते सर्व सभागृहानं संमत करावं. प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, सन 2024 से विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगर रचना सुधारणा विधेयक 2024 विचारणात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. विधेयक संमत करणे. अध्यक्ष महोदय, सन 2024 से विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, टेक्सटाइल इंडस्ट्री और पावरलूम इंडस्ट्री के लिए बहुत इंपॉर्टेंट लक्षवेधी है. मैं सबसे पहले सम्माननीय चंद्रकांत दादाजी का धन्यवाद करूंगा कि इस लक्षवेधी के रिप्लाई में ही उन्होंने कहा है कि जो नई सब्सिडी यानी कि पावरलूम को 27 HP के ऊपर 75 पैसे की सब्सिडी और 27 HP के नीचे 1 रुपए की सब्सिडी के मिलने में जो दिक्कत हो रही थी वो ऑनलाइन एप्लीकेशन की थी, वो आपने अट निकाल दी. इसके लिए आपका धन्यवाद. लेकिन मेरे 2 प्रश्न इस पर है. एक कि आपने बहुत ही सिंपल तरीके से समझाया था. जैसे मोबाइल होता है, अगर आपके पास ऑलरेडी एक मोबाइल नंबर है तो आपको टॉपअप किया जाएगा. पूरा इंडस्ट्री आपसे सुनना चाहती है कि ये बहुत ही सिंपल होगा. जो 21,100 हमारे कंज्यूमर है भिवंडी में ऑलरेडी एलिजिबल फॉर सब्सिडी है, उनको कोई अप्लाई करे बगैर ये जल्द से जल्द, यानी आप अभी आज बताएंगे कि कितने दिनों में आप ये सब्सिडी शुरू करने वाले हैं. दूसरा,
15 मार्च 2024 को आपने जो है परिपत्रक निकाला था। मैंने आज माहिती ली है कि ये जो नई सब्सिडी आप देने वाले हमारे लक्षवेदी के बाद, उसका पर मंथ टोटल आ रहा है 13.5 करोड़, यानी भिवंडी शहर को आप हमारे 21,100 कंज्यूमर को पर मंथ 13.5 करोड़ देने वाले हैं और साल का 160 करोड़ देने वाले हैं। ये जो हमारा नुकसान होगा अगर हमको आप सब्सिडी जुलाई या अगस्त से लगाओगे तो हमको हर मंथ का नुकसान होगा। मेरा आपसे निवेदन है और प्रश्न भी है, क्या ये सब्सिडी आप 15 मार्च 2014 जब आपने परिपत्रक निकाला, आपने कहा था इमीडिएटली सब्सिडी मिलेगी, तो क्या तब से मिलेगी क्या? और मैं आपसे कहना चाहूंगा दादा, आपने बहुत अच्छा इनिशिएटिव लिया, आपने कमेटी बनाई, हमने आपको ये कमेटी की रिपोर्ट दी, उसमें से एक सुझाव आपने लिया है, अभी 23 सुझाव बाकी है। दादा टोटल सब्सिडी जो आ रही है भिवंडी की, ये नई 160 करोड़ और पहले आप जो दे रहे हो वो 700 करोड़ है। लेकिन दादा हमारा मेन मसला क्या है? दादा मैं आपको आज ये एनालिसिस देने वाला हूं कि पावर हम कितने में खरीदते हैं। ये जो विधान भवन जहां पर है वहां पर सप्लायर बीएसटी है और हमारे यहाँ पे टोरेंट पावर है। मैं सच बोलता हूं दादा, हमारा पावर लूम का सबसे बड़ा प्रॉब्लम है टोरेंट पावर। और दादा ये अहमदाबाद की जो कंपनी है टोरेंट पावर, उसने पावर लूम का गला घोटा है। आप देखिए दादा, आज यहां पर जो पावर टैरिफ का रेट है और जो भिवंडी में उसमें 35% का फर्क है। मैं आपको ये पूरा एनालिसिस दे रहा हूं। मैं आपको ये भी दे रहा हूं कि टोरेंट पावर का 2 साल के अंदर अभी करार खत्म हो रहा है। दादा ये जुल्म जो 2 साल में होगा, तो पावर लूम इंडस्ट्री भिवंडी के अंदर है। पावर लूम इंडस्ट्री को आप रिवाइव करना चाहते हैं। मैं चाहता हूं कि आप और सम्मानीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के प्रेजेंस में हमारी मीटिंग हो और भिवंडी शहर को टोरेंट के साथ साथ एक ऑल्टरनेटिव लाइसेंसी मिले। मैंने पूरी नोट आपके लिए दादा बनाई है। हमको टोरेंट से बचाइए, यही हमारी मांग है दादा आपसे। दादा ये पावर हम महंगा खरीद रहे, इसलिए इंडस्ट्री बंद हो रही है। सब्सिडी आप और बढ़ा दोगे, लेकिन जब तक टोरेंट पावर खत्म नहीं होगा पावर लूम रिवाइव नहीं हो सकता। दादा तीसरा विषय जो है, मैं आपको आपका ही 31 अक्टूबर 2023 का पत्र दे रहा हूं दादा। दादा आपने शिक्षा मंत्री को यह कहा था कि जो भी कपड़ा महाराष्ट्र शासन और टैक्स पेयर के मनी से खरीदा जाएगा वो कपड़ा महाराष्ट्र का होना चाहिए, और जो स्कूल यूनिफॉर्म का 140 करोड़ का टेंडर है वो आपने निवेदन किया था और वो बिल्कुल एकदम रास्त था कि वो पावर लूम कॉर्पोरेशन को दिया जाए। लेकिन आपके ही कैबिनेट मिनिस्टर ने आपकी एडवाइस नहीं मानी, हमारी मानी नहीं, आंदोलन नहीं सुना और उठाकर ये कपड़ा एक कंपनी को दे दिया। दादा मैं सैंपल लाया था, लेकिन मैं यहाँ तमाशा नहीं करना चाहता हूं, मैं आपको सिर्फ वो सैंपल दूंगा, आप उसकी एनालिसिस कीजिए, क्योंकि पावर लूम कॉर्पोरेशन ने उसके निकष बनाए थे, उसके स्पेसिफिकेशन बनाए थे। आज चीफ मिनिस्टर के हाथ में यूनिफॉर्म दिया, बहुत अच्छा यूनिफॉर्म दिखाया गया। दादा वो कपड़ा पूरा गुजरात से आया, सिर्फ बिलिंग इच्चल करंजी में हुई। दादा हम लोग को अगर 140 करोड़ का काम मिलता, भिवंडी के पावर लूम में, मालेगांव के पावर लूम में, शोलापुर में, नागपुर में वो कपड़ा बनते हुए दिखता। महाराष्ट्र में कहां बना वो कपड़ा दादा? दादा इस तरह से अगर हमारे टैक्स पेयर का पैसा गुजरात जाता होगा तो ये इंडस्ट्री कभी रिवाइव नहीं हो सकती। दादा मेरे 3 ही प्रश्न है। नंबर 1, एडिशनल सब्सिडी जो आप दे रहे हो, जो हर महीने की 13.5 करोड़ है, वो आप 15 मार्च 2024 से लागू करेंगे क्या? दूसरा, ये एकदम सिंपल होगा, क्योंकि आप जानते हैं ये बाबू लोग जो है ना दादा, आपके सामने आपके सेक्रेटरी ने ये कहा था कि मैं होने नहीं दूंगा। ये बाबू लोग हमारे पैसे पे घूमने विदेश जाते हैं, इन्होंने ये सब्सिडी लागू होने नहीं दी। दादा आप बताइए, बिना कोई एप्लीकेशन जिसको सब्सिडी मिल रही है उसको सब्सिडी मिलेगी क्या? दूसरा मेरा प्रश्न है, क्या भिवंडी को आप टोरेंट पावर से निजात देंगे? टोरेंट पावर को वहां से हटा के एक अच्छा लाइसेंसी कंपटीशन, 1 क्यों 2 लाइसेंसी लाएंगे। और आज जो हम 35 टक्का एक्सपेंसिव पावर ले रहे हैं जिसके वजह से इंडस्ट्री खत्म हो रही है, आप ये सुझाव देंगे क्या? और तीसरा, आपका ही जो पत्र है कि महाराष्ट्र के अंदर कोई भी कपड़ा बनेगा तो वो मेरा बुनकर, वो मेरे भिवंडी का, मालेगांव का, इच्चल करंजी का, वहां का बुनकर ही बुनेगा। ये अगर इंप्लीमेंट नहीं हुआ तो क्या सरकार इस पे इंक्वायरी लगाएगी? दादा मेरे इतने ही प्रश्न है, धन्यवाद। मंत्री महोदय। सन्माननीय सदस्य
रईसजी हे स्वतः आपण एक यंत्रमाग धारकांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि उपाय सुचवण्याची समिती जी गेली होती त्याच्यावर सदस्यही आहेत आणि त्यांनी खूप याच्यावर काम केलं आहे. त्यांचा पहिला मुद्दा जो आहे की आपण बरेच वर्ष, जितनी मेरी याद है कि 10-12 साल से विषय चला, 27 हॉर्स पॉवरच्या वरती ऑलरेडी आपण सबसिडी देतो, त्याच्यात ॲडिशनली 75 पैसे द्यायचे आणि 27 हॉर्स पॉवरच्या आधी देतो, त्याच्यात ॲडिशनल 1 रुपया द्यायचा. ते बऱ्याच वर्षानंतर मान्य केलं. आता टेक्निकल मुद्दा असा आहे की आपलं म्हणणं असं आहे की या निमित्ताने जे 14 लाख यंत्रमागधारक आहेत त्याचा एकदा डाटा एकत्र यावा म्हणून आपण एक रजिस्ट्रेशनची अट घातली. ती फार कठीण नाही आहे, पण सगळ्यांचा दबाव पाहता आपण आता हा निर्णय केला आहे. फक्त तो निर्णय कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आपल्याला न्यायचा आहे. त्याची फाईल तयार झाली आहे की रजिस्ट्रेशन यांनी न करता ऑनलाईन या सगळ्यांनाही सबसिडी मिळावी. ओके. दूसरा मुद्दा है कि 15/3/2004 को यदि नोटिफिकेशन निकला है तर तेव्हापासून मिळावं, तर तेव्हापासून मिळेल. त्यामुळे तो मुद्दा करा. हे दोन्ही विषय त्यांचे पूर्ण संपले. सध्या कॅबिनेट वर योजना ज्या घोषित केल्या आहेत आपण बजेटमध्ये त्याचा इतका लोड आहे तर आज कॅबिनेट असूनही फाईल मूव्ह होईल की नाही मला माहीत नाही, पण हे 100% की यापुढे यांना रजिस्ट्रेशन ऑनलाईन करावं लागणार. आता हा जो टोरंटचा विषय जो मध्ये मी भिवंडीला प्रवासाला गेलो असताना मलाही जाणवला, परंतु तेच मान्य करतायत की अजून 2 वर्षाचं त्यांचं ॲग्रीमेंट शिल्लक आहे. मध्येच आपण काही करायला गेलो तर त्यातून नवीन लिगल कॉम्प्लिकेशन, नवीन कायदेशीर अडचणी निर्माण होतील. तर हा विषय आतापासून लावून धरू आणि मग ठीक आहे टोरंट देणारच आहे, ज्यांना टोरंटची घ्यायची ते टोरंटची घेतील, जे टाटाची घ्यायची टाटाची घेतील, असं ऑप्शन, उस ऑप्शन को भी रखेंगे. तिसरा मुद्दा जो आहे तो फार संवेदनशील आहे की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लागणारं गणवेशाचं कापड हे महाराष्ट्रामध्ये एक यंत्रमाग महामंडळ आहे, त्या यंत्रमाग महामंडळाकडून घ्यावं असं वर्षानुवर्षाची शाळांचे गणवेश, वेगवेगळ्या कामगारांचे गणवेश. यावेळेला सुद्धा ह्यांना टेंडरमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. मला आता नीट माहिती नाही, परंतु काही टेक्निकल अडचणी आल्यामुळे टेंडरमधून ते बाद झाले. टेंडर में सहभागी होने के लिए मिला नहीं ऐसा नहीं, लेकिन कुछ टेक्निकलिटी ऐसी हुई उसमें से आप एलिजिबल ही नहीं हुए, तर त्याच्यातून ती ऑर्डर ही दुसऱ्याला गेली आहे. पण माझं व्यक्तिशही म्हणणं असं आहे की जोपर्यंत आपण सरकारी कामासाठी लागणारं कापड हे महाराष्ट्रातल्या यंत्रमाग धारकाकडून घेत नाही तोपर्यंत यंत्रमाग धारकांना कापडाला मार्केट चांगलं मिळणार नाही. आणि मी सुद्धा त्यांच्या बरोबरीने या विषयामध्ये, कारण आमच्या खात्यामध्ये प्रामुख्याने यांना सवलती देण्यात येतं, यांनी सवलतीच्या आधारे चांगला बिझनेस केला त्याला मार्केट देण्याचं काम हे सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं आहे, पण त्यामध्येही मी लक्ष घालतो. सन्मान्य सदस्य यामिनीताई. आणि सदस्य रईस शेख यांचं मी अभिनंदन करते, कारण महाराष्ट्राला जी परंपरा आहे वस्त्र उद्योगाची त्याला पुन्हा चालना मिळते आणि त्या बाबतीत त्यांनी लक्षवेधी मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून इचलकरंजी ही या उद्योगामुळे नावारूपाला आलेली त्याची ख्याती आहे, ही ख्याती त्यामुळे टिकली जाईल आणि त्याबद्दल मी दादांचं अभिनंदन करते. पण मालेगाव, जसं भिवंडी आपण म्हणलं तसं मालेगाव आणि वर्धा सुद्धा त्याच्यामध्ये, जे आपण विजेच्या बाबतीत म्हणाल तर ते एकत्रित महाराष्ट्राच्या सगळ्या बाबतीत व्हावं. दुसरी गोष्ट, निवेदनामध्ये मंत्री महोदयांनी हे म्हटलेलं आहे की खुल्या बाजारातील मागणी आणि पुरवठ्यानुसार सुताच्या दरामध्ये फरक येतो, तर या बाबतीत याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्या दराच्या फरकासाठी शासन यंत्रमाग जे धारक आहेत त्यांना काय अनुदान देणार का, हा मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे. दादा. माननीय अध्यक्ष महोदय, हे खरंच आहे की महाराष्ट्रामध्ये शेतीनंतर जो रोजगार आहे तो प्रामुख्याने वस्त्रोद्योगमध्ये आहे. म्हणजे यंत्रमाग धारक जरी म्हटले तरी ते 14 लाख आहेत. या व्यतिरिक्त सूतगिरण्या, वेगवेगळ्या प्रकारची क्लस्टर्स आपण उभी केली. त्यामुळे सारखा प्रयत्न हाच राहिलेला आहे की ह्या उद्योगाला आपल्याला जास्त मदत केली पाहिजे. 2 प्रस्ताव गेले अनेक दिवस, विशेषतः 14 ते 19 मध्ये यातले दोन्ही प्रस्ताव हे जवळजवळ पूर्णत्वाकडे चालले होते. ताईने तर मुद्दा उपस्थित केलाय तो धाग्याचा केलाय की या कापड विणणाऱ्यांना धागा आपण सबसिडाइज रेटमध्ये द्यावा किंवा क्रेडिटवर द्यावा आणि हा धागा सूतगिरण्यांकडून खरेदी करण्याचं काम यंत्रमाग महामंडळाने करावं. हे काही दिवस चाललं महाराष्ट्रामध्ये, ज्याला आपण बीम म्हणतो धाग्याचा, तो आपण द्यायचो.
पण नंतर ते काळाच्या ओघामध्ये बंद पडलं. त्यामुळे मी ताईंच्या मताशी सहमत आहे की एकतर सूतगिरण्यांना कापूस हा वर्षभर एकाच रेटमध्ये मिळाला आणि जर यंत्रमागधारकांना धागा हा वर्षभर एका रेटने मिळाला तर ही इंडस्ट्री कुठल्या कुठे जाईल. आणि त्यामुळे दोन प्रस्ताव माननीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना मांडायला लावले होते, तयार करायला लावले होते की कापूस आपण सरकार म्हणून खरेदी जो करतो त्यातला सूतगिरण्यांना लागणारा स्टॉक हा आपण मेंटेन करू आणि वर्षाच्या सुरुवातीला ज्या रेटमध्ये कापूस घेतला त्याच रेटमध्ये वर्षभर या सूतगिरण्यांना देऊ, फक्त ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस घेऊ, थोडं त्यांच्याकडून इंटरेस्ट पण कलेक्ट करू. तेच आपल्याला या यंत्रमागधारकांना लागणाऱ्या सुताच्या बाबतीमध्ये, धाग्याच्या बाबतीमध्ये करावं लागेल. आगामी काळामध्ये यावर नक्की आपण प्रयत्न करू. पण ज्याची मागणी झाली नाही अशा दोन गोष्टी मी या धंद्याला आनंददायी मानतो. एकतर जसं आपण सूतगिरण्याला प्रति चाती 5,000 रुपये लोन दिलं आणि ते विदाऊट इंटरेस्ट दिलं, आपल्याला माहिती आहे. तर तेच यंत्रमागधारकांसाठी सुद्धा करताना 5% आपण त्यांच्या इंटरेस्टमध्ये रिबेट डिक्लेअर केला आहे. मी नव्याने माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो की जर आपण एवढ्या मोठ्या सूतगिरण्यांना इंटरेस्ट फ्री लोन देतो आणि ते 10-10, 12-12 कोटी मिळालं प्रति चातीप्रमाणे उद्योग वाढवायला, यांनाही आपल्याला असं इंटरेस्ट फ्री लोन द्यायला पाहिजे, कारण त्यांना लागणारी अमाऊंट जी आहे ती सूतगिरण्यांच्या मनाने कमी आहे. तर असा 5% रिबेटचा तो विषय आहे. परंतु बरोबरीने यांना इंटरेस्ट फ्री लोन देता येईल का? कारण यांचा मोठा प्रॉब्लेम असा होतो की यांचा कापड मार्केटमध्ये जाऊन पैसे यायला वेळ लागतो आणि त्या कालावधीमध्ये यांचं सगळं भांडवल अडकून पडतं. त्यामुळे यांनी दोघांनी पण आणि आणखीन काही जण बोलणार असतील न केलेली अशी एक मागणी सारखी येते आहे की आम्हाला इंटरेस्ट फ्री लोन द्या. तर याही बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर दादा ज्या भागातून येतं तिथं ह्या कापसावर प्रक्रिया होतं आणि मी ज्या भागातून येतो तिथं कापूस निर्माण होतं आणि हा 700 किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे आम्ही कापूस उत्पादक आहे आणि त्या कापसावर प्रक्रिया करणारी यंत्रणा ही इचलकरंजी म्हणजे कोल्हापूरला जास्त आहे, भिवंडी. आम्हाला याचा मोठा कधी कधी प्रश्न आम्हाला पडत होता. कापूस विदर्भात मराठवाड्यात तयार होतं आणि प्रक्रिया उद्योग मात्र 700 किलोमीटर दूरवर होते. म्हणजे तिथून रॉ मटेरियल नेणं हे तेवढंच मला नाही वाटत पश्चिम महाराष्ट्रात वगैरे कापसाचे पेरे अधिक असेल म्हणून. असो, चांगली गोष्ट आहे. कुठं ना कुठं होतं ते महाराष्ट्रात होतं याचा आनंद आहे. पण मला असं वाटतं अध्यक्ष महोदय का आता अमरावतीला आपण टेक्स्टाईल झोन म्हणून घोषित केलं आणि टेक्स्टाईल झोन घोषित केल्यानंतर तिथला एक मोठा केंद्राचा जो उद्योग आहे फिनले मिल हा तिथं बंद पडलेला आहे. गेल्या 1 वर्षापासून जर भारत सरकारचा हा उद्योग जर बंद पडलेला आहे, दादानं त्याच्यासाठी चांगला त्याच्यात उत्साही दाखवला, प्रचंड आम्हाला प्रतिसाद पण दिला, पण त्यांनी घेतलेल्या मीटिंग नंतर सुद्धा हे फिनले मिल सुरू होऊ शकले नाही. अशा 26 मिल आहे, त्याच्यातली एक विदर्भातली मिल आहे. त्याच्यात किमान 800-900 लोकांना रोजगार भेटतं. ते माझ्या मतदारसंघात आहे, अचलपुरात आहे. दादा वस्त्रोद्योग मंत्री आहे आणि मग तिकडे केंद्रात सुद्धा आपलंच सरकार आहे. दादा हे मिल का सुरू होऊ शकत नाही? हे एकदाचं कोळक संपन का नाही? तुम्ही सुरू करू शकत असाल तर इतरांना चालू देता का? राज्य सरकार चालवलेलं काही पुढे काही ना काही मार्ग काढावा लागेल. कारण ते 700-800 जे लोक आहे ते बेरोजगार आहे, ते बिचारे आज धरून बसले. आज नाही उद्या सुरू होणार. पुन्हा आपलं सरकार आलं केंद्रात, पुन्हा कुठेतरी आशा त्यांच्या वाढलेल्या आहे आणि त्यावर सुद्धा तुम्ही आता आम्हाला थोडं दिलं. आता जे शुल्क माफी दिलेली आहे ती जशी विद्युतमध्ये तशी गारमेंट्समध्ये देता येईल का? सूतगिरणीला देता येईल का? जिनिंगला देता येईल का? ते जर त्याला देता आली तर जिनिंग आणि सूतगिरणी आणि गारमेंट्स, आता गारमेंट्समध्ये अमरावती जिल्हा अतिशय आघाडीवर गेलेला आहे. प्रचंड फॉगमध्ये आम्ही मला वाटतं राज्यामध्ये सगळ्यात चांगल्या समोर जात आहोत. तर यासाठी काही निर्णय जर दादा आपण घेतले तर शेतकऱ्याचंही भलं होईल. तिथं एक तर सगळ्यात अनुशेष आहे विदर्भात. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात गोटा जर मारला तर एका कारखान्याहून दुसऱ्या कारखान्यावर पडते. विदर्भात गोटा मारायला कारखानाच उभा नाही आहे आणि मग ही दुरी आपल्याला दूर करता येईल, अनुशेष कसा भरून काढता येईल याचा सविस्तर उत्तर दादाने आम्हाला द्यावं. माननीय अध्यक्ष महोदय,
माननीय आमदार बच्चू कडू साहेब जे म्हणतात ते खरं आहे की सरकारी लालफीत म्हणजे काय याचं मोठं उदाहरण ते आहे. फिनले मिल नावाची मिल जी अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूरला आहे, तर ती बंद पडली. 800-900 कामगार बेरोजगार झाले, पण ती प्रॉफिटमध्ये चालणारी मिल आहे. केंद्राच्या ज्या 22 मिल आहेत एकूण, त्याच्यातली ती एक आहे. आपण माननीय बच्चू कडू साहेबांच्या बरोबर केंद्रातल्या अधिकाऱ्यांबरोबर 2 वेळा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केली आणि आपण त्यांना असं म्हटलं की यांना 20 कोटी रुपये जर मिळाले भांडवल म्हणून, तर हे सगळं गाडं गेअरअप होईल. आम्ही राज्य शासन म्हणून द्यायला तयार आहोत. मग मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलून अशा प्रकारे देण्याची प्रोव्हिजन नसताना, प्रावधान नसताना, अशी व्यवस्था नसताना मान्य करून घेतलं. आता त्यांचं म्हणणं काय की आम्हाला सगळ्या 22 मिल ज्या बंद आहेत त्याचं एक धोरण ठरवायचं. अरे ठरवा ना बाबा, 1 वर्ष झालं पण ते धोरण ठरत नाही. आणि त्यामुळे आतापर्यंत माझ्या मध्ये 8-9 जणांच्या आत्महत्या तिथे झाल्या. 8-9 जणांच्या आत्महत्या झाल्या. स्पिनिंग मिल आहे तो. त्यामुळे मला असं वाटतं की थोडं अधिवेशन संपल्यानंतर खूप विषय घेऊन मला दिल्लीमध्ये पाठपुराव्यासाठी जायचं आहे. लायब्ररीचा एक विषय आहे, असे बरेच विषय आहेत. त्याच्यामध्ये केंद्रामध्ये जाऊन टेक्सटाईल मिनिस्टर बरोबर याची मिटिंग करायला लागेल किंवा तुम्ही आम्हाला चालवायला ना. बरं, आम्ही काय म्हणतोय की तुमचीच ठेवा, आम्ही तुम्हाला 20 कोटी रुपये तात्पुरते देतो आणि ती मिल चालू दे, नंतर आमचे परत करा. टेंडर काढा. प्रायव्हेटली खूप लोक चालवायला तयार आहेत, पण काहीच निर्णय त्यातला होत नाही. हे मला मान्यच करावं लागेल. आणि मलाही जेव्हा जेव्हा अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जातो त्यावेळेला त्यातले काही लोक भेटतात. पालकमंत्री पण मीच आहे तिथला. तर मी या विषयामध्ये यंत्रमागचा विषय परत सूतगिरणीचा त्याच्यामध्ये ऍड झालाय. सॉरी, यंत्रमागचा विषय आहे म्हणलं. आपली लक्षवेधी यंत्रमागावरती आहे. त्यांनी जे गारमेंटसाठी इलेक्ट्रिक सबसिडी म्हटलं त्याचा नक्कीच विचार केला पाहिजे. गारमेंट आपल्याकडे खूप वाढत चाललाय. मी याचा नक्की विचार. पण सूतगिरण्यांना ऑलरेडी प्रति युनिट 3 रुपये सहकारी सूतगिरण्यांना आणि प्रति युनिट 2 रुपये प्रायव्हेट सूतगिरण्यांना आपण हे सबसिडी देतो. गारमेंटचा विचार आपण नक्की करू. विजय माधव. अध्यक्ष महोदय, यंत्रमाग प्रामुख्याने टेरी टॅवेल व जेकॉर्ड चादरीचे उत्पादन होते. सोलापुरात जवळपास 14,000 यंत्रमाग कार्यरत आहेत व तसे 2,000 आसपास अत्याधुनिक शटरलेस रॅपेर लूम्स आहेत. प्रामुख्याने हा सगळा कॉटनच्या धाग्यापासून उत्पादन होतो. गेले 5-6 वर्षापासून सोलापुरातला हा व्यवसाय यंत्रमागधारकांचा अडचणीतून जात आहे. त्याचं एक कारण म्हणजे आयात चायना मायक्रो ट्रॅव्हलमध्ये सोलापूरच्या टेरी ट्रॅव्हलची मागणी कमी होत आहे. ह्याच्यासाठी काय उपाययोजना सरकार करणार आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे देशात MSME चा 43BH हा कायदा म्हणजे 45 दिवसात पेमेंट करायचा आहे आणि यावे अन्यथा थकीत पेमेंट आहे ते आयकर भरावे लागणार असा होता. त्यामुळे उधारी विकणारा माल तसाच पडून राहिलं आणि त्यामुळे त्या बाजारपेठामध्ये प्रचंड मंदी निर्माण झाली. मग या कायद्यामध्ये या यंत्रमाग ज्या आपण उत्पादन होतो त्याच्यावर आपण केंद्र शासनाला विनंती करणार आहेत का? ह्याच्यामध्ये काहीतरी सूट या आपल्या या व्यवसायधारकांना मिळणार आहे का? हे 2 प्रश्न माझे. सन्माननीय मंत्री महोदय. माननीय विजय मालकांची सूचना जी आहे ती बरोबर आहे. कारण जे एकूण 4 शहरं ही वस्त्रोद्योगवर, टेक्सटाईलवर एका अर्थाने आपला सगळा उदरनिर्वाह चालवतात, त्यातलं हे आणखीन एक मोठं शहर आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे त्यांनी जे म्हटलेले आहेत ते मी नीट समजून घेतो आणि त्या दोन्ही मुद्द्यांचा पुन्हा एकदा केंद्राशी संबंध आहे. विजय मालक बरोबर ना? तर मला फिनलेसाठी तर जावंच लागेल. मला ज्या ज्या वेळेला काहीतरी घटना घडते त्यावेळेला मलाही त्याच्या खूप वेदना होतात. त्यावेळेला हाही विषय त्याच्याशी जोडतो. सन्माननीय सदस्य देशमुख साहेब. जो टेक्सटाईलचा प्रश्न, यंत्रमाग टेक्सटाईलचा जो प्रश्न आहे, कापसाचा सुद्धा इथे अध्यक्षमध्ये विषय निघाला. माझी एकच माननीय मंत्र्यांचा प्रश्न आहे की कापड उद्योगाला कापूस स्वस्त भेटावा. म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान झालं चालते, कापसाला भाव नाही मिळेल चालते, पण कापूस उद्योगाला स्वस्त कापूस भेटावा, आपल्या टेक्सटाईल इंडस्ट्रीला स्वस्त कापूस भेटावा म्हणून कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून
केंद्रावर प्रेशर टाकून त्यांनी ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात कापसाची आयात केली आणि कापूस स्वस्त भेटायला पाहिजे टेक्सटाईल इंडस्ट्री म्हणून ते धोरण आखलं, हे खरं आहे का? मंत्री महोदय, त्या दबावाखाली केंद्र शासनाने निर्णय घेतला, मोठ्या प्रमाणात कापसाची आयात केली, त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले, त्याच्यामुळे कापूस स्वस्त दरात टेक्सटाईल इंडस्ट्रीला मिळाला, वस्त्रोद्योग इंडस्ट्रीला मिळाला. या बाबतीत हे खरं आहे तर खरंच आहेत, पण या बाबतीत तुमच्या माध्यमातून प्रयत्न होऊन यावरची आता कापसाचा नवा सीझन चालू होईल त्यावेळेस अशा पद्धतीनं कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या दबावाखाली केंद्र शासनाने निर्णय घेऊ नये यासाठी आपण प्रयत्न कराल का? मंत्री महोदय, ज्या अर्थी इतके ज्येष्ठ सदस्य म्हणतायत त्या अर्थी तुमची माहिती चुकीची आहे असं मी म्हणणं बरोबर होणार नाही. परंतु जसं परवा दूध भुकटीच्या बाबतीत सुद्धा अशीच अफवा सुरू झाली की दूध भुकटी इम्पोर्ट करणार आहेत. प्रत्यक्षामध्ये शेवटी केंद्र सरकारने लोकसभा सुरू असल्यामुळे डिक्लेअर केलं की असा विषय कुठे आला. तसंच यांची माहिती जर बरोबर असेल, म्हणजे यांनी म्हटलेलं बरोबर असेल, परवाचा हाला विषय अशा म्हणून नानाभाऊ बोलणार आहेत. राज्य शासन हे नेहमीच महाराष्ट्रातला कापूस उत्पादक शेतकरी आहे त्याला बरा भाव मिळण्याचा प्रयत्न करत असतं. त्यातून केंद्रीय खरेदी त्यातूनच खरेदी होते. एक प्रस्ताव मी हाही मांडतो आहे सरकार की सूतगिरण्यांना लागणारा कापूस हा वर्षभरासाठी आपण एकत्र घ्यावा. परंतु असा जर काही कापूस गाठी आयात करण्याचा विषय असेल त्याची चौकशी करून त्याला रोक लागावा, कारण इथला कापूस हा जास्त भावाने मार्केटमध्ये गेला पाहिजे यासाठी सरकार नक्की प्रयत्न करेल. सन्माननीय सदस्य नानाभाऊ, शेवट. अध्यक्ष महाराज, एक महत्वपूर्ण विषयावर चर्चा आहे, कारण की हा दोन गोष्टी जुळतो अध्यक्ष महाराज. एक शेतकऱ्यांची आणि हा एक रोजगार देणारा पण उद्योग आहे. शेतकरी आणि रोजगार निर्मिती असा या व्यवसायासाठी जी सरकारची पॉलिसी जी असली पाहिजे महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज ती नाही आहे. त्याचा परिणाम शेतकऱ्यालाही भोगावं लागतं आणि ज्या इंडस्ट्रीज आहे हातमाग इंडस्ट्रीज आपल्या राज्यामध्ये त्यांनाही भोगावं लागतं. हा प्रश्न इलेक्ट्रिक माप वगैरे जे भिवंडीचा जो सातत्यानं भिवंडी असो की इचलकरंजी असो की अनेक भागामध्ये सोलापूरमध्ये असो मालेगावात असो आणि अनेक भागामध्ये या सूत निर्माण करणाऱ्या कपडा निर्माण करणाऱ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांचे हे प्रश्न अनेकदा निर्माण होते आणि ह्या इंडस्ट्रीज आता महाराष्ट्रामध्ये बंद व्हायला लागले. अध्यक्ष महाराज, याच्यात धोरणात्मक मंत्री महोदयांनी उत्तर आम्हाला दिलं पाहिजे, कारण की आम्ही केंद्र सरकारच्या नीतीवर त्यांचं धोरण काय होईल, त्यांचं जसं एक बच्चू कडू नीती त्यांची जी कारखान्यात केंद्र सरकारची त्यांचं धोरण त्यांना करू द्या. पण महाराष्ट्रामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या त्यांच्या कापसाला जास्त भाव कसा मिळेल आणि या इंडस्ट्री ज्या राज्यामध्ये आहेत त्याला सवलतीच्या माध्यमातून त्याला ताकद कशी देऊन राज्यामध्ये उद्योग कसे निर्माण म्हणजे रोजगार कसे निर्माण केले जातील याच्यावरचा निर्णय व्हावा. आता ते आमचे गिरीश महाजन चालले गेले, जेव्हा ते विरोधी पक्षात होते तर त्यांचं जळगावमध्ये एक आंदोलन झालं होतं आणि अनेक दिवस ते आंदोलन त्यांनी केलेलं होतं कापसाला भाव मिळाला पाहिजे. त्याला माहित होतं म्हणून ते चालले गेले. सन्माननीय मित्र, आपण सरकारमध्ये होतो त्यावेळेस भुजबळ साहेब आणि याच गिरीश महाजननी त्यावेळेस कापसाचा भाव त्यावेळेस 10,000च्या जवळ होता. त्यावेळेस त्यांनी अजून भाव वाढावा याच्यासाठी प्रयत्न केला होता. आता उलट कापसाचा भाव कमी झाला. तुमचे खताचे भाव वाढलेत, तुमचे मजुरींचे भाव वाढलेत, बियाणाचं भाव वाढलं, तेही नकली बियाणं मोठ्या प्रमाणात येतात, रोज शेतकऱ्यांची आत्महत्या आहे. आणि म्हणून माझा एक स्पेसिफिक प्रश्न आपल्याकडून आहे, आपण सिनियर आहात, धोरणात्मक सरकार निर्णय कापूस उत्पादक आणि बेरोजगारांना या उद्योगाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार देण्यासाठी शासनाचं योग्य धोरण या राज्यामध्ये काय आपल्या जो आहे आणि आणणार या पद्धतीची एक भूमिका राज्यामध्ये आपण स्पष्ट केली तर शेतकरी सुखावेल आणि
ज्यांना काम पाहिजे तोही सुकावेल असा आमचा हा प्रश्न आहे. त्याच्यावर पॉइंटेड उत्तर आपण द्यावं ही विनंती. अध्यक्ष महोदय, वस्त्रोद्योग धोरण जे 23ला संपलं, त्याचं नवीन वस्त्रोद्योग धोरण आपण जे 5 वर्षाचे आणलं, त्याच्यामध्ये ह्या उद्योगाला बळ देण्यासाठीच्या माननीय नानाभाऊ, या उद्योगाला बळ देणाऱ्या खूपच गोष्टी आपण आणल्या. म्हणजे क्रमांक 1, आपण प्रामुख्याने विजेच्या दरामुळे हे घाईला येतात तर त्यांना 3 रुपये प्रति युनिट सबसिडी द्यायला सुरुवात केली होती, ती कंटिन्यू केली. प्रति चाती 3,000 रुपये आपण त्यांना लोन द्यायचो, त्यांचं भांडवल वाढवण्यासाठी किंवा मशिनरी अपडेट करण्यासाठी, आणि ते विदाऊट इंटरेस्ट. ते प्रति चाती 5,000 केलं. त्यामुळे ह्या वेळेला जवळजवळ प्रति सूतगिरणी 8-10 कोटी हे ऍडिशनल मिळाले, की ज्याचं 5 वर्षाचं टेन्युअर असतं. इंटरेस्ट त्यांनी भरायचा नसतो, इंटरेस्ट आपण भरतो. नवीन उद्योग, नवीन रोजगार वाढावा यासाठी 500 कोटीचा असे 6 प्रोजेक्ट आपण डिक्लेअर केले आहेत. नानाभाऊ, आपण याच्यावर काम करावं, की ज्याला आपण टेक्निकल टेक्सटाईल म्हणतो. म्हणजे हे टेक्निकल टेक्सटाईल आहे. तर असं टेक्निकल टेक्सटाईल मध्ये भारत क्रमांक 2 वर गेला आणि महाराष्ट्र भारताच्या एकूण मार्केटमध्येही क्रमांक 2 वर गेला. म्हणजे जगात आपण 2 वर गेलो. त्याला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आपण 6 प्रोजेक्ट घोषित केलेले आहेत आणि 6 रिजनमध्ये ते निर्माण व्हावेत, की ज्याच्यामध्ये 500 कोटीमध्ये 250 कोटी सरकार सबसिडी देणार. म्हणजे 250 कोटीमध्येच त्यांचा धंदा होईल. नव्यानं आता एकाच कॅम्पसमध्ये सगळी टेक्सटाईल ऍक्टिव्हिटी व्हावी म्हणून टेक्सटाईल पार्क छोटे 150 कोटीचे आपण 18 घोषित केले. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी आयदर आपल्याला आपलं काही रोजचं काम हे नाहीये ना, तर काही इंडस्ट्रियलिस्ट आणायला लागतील की तुम्हाला इतकी सबसिडी मिळते आहे, असं करून हे उद्योग आणायला लागतील. म्हणजे एका बाजूने 6 प्रोजेक्ट आहेत 500 कोटीचे, त्याला अजून काही प्रतिसाद मिळाला नाही. 150 कोटीचे 18 प्रोजेक्ट आपण घोषित केले, ते आता घोषित केले. असा सातत्याने कापूस आपला 30% आपल्या महाराष्ट्रामध्ये वापरला जातो आणि बाकी सगळा गाठी करून आपण वेगळ्या म्हणजे भारताच्या बाहेर तर आहेच पण वेगळ्या राज्यात पाठवतो. प्रयत्न आपला हा असलाच पाहिजे की सूतगिरण्या वाढवा. आता विदर्भातल्या सगळ्या सूतगिरण्या करता बंद पडल्या. विदर्भातले सगळे साखर कारखाने बंद पडले. यावरही थोडा विचार केला पाहिजे की या बंद पडणाऱ्या दरडाजिनीमध्ये एका सूतगिरणीचा प्रपोजल आणलं किंवा ही चालवायला द्यायला परवानगी द्या. ती दिल्यामुळे एकदम ती सूतगिरणी बंद पडलेली नवीन माणसाने चालवायला घेतली, चालली. आता आपण नव्याने त्यांचं कर्ज संपवावं म्हणून त्यांच्या जागा ज्या मोठमोठ्या 70, 80 एकर घेऊन ठेवल्या, एवढे लागत नाहीत, ते विकायला परवानगी नव्हती. ते विकण्याचं धोरण निर्माण केलं की तुम्ही विका, ते पैसे तुम्ही बँकेच्या कर्जापोटी भरा, व्याजाचा तुमचा मीटर बंद करा. असं नव्हतं धोरण, ते आता नव्याने आणलं. जी मशिनरी असते ती अपडेट करण्यासाठी केंद्राची टफ नावाची योजना होती, आता आपण राज्याची पण आणली. किंवा जुनी मशिनरी होते त्यातून प्रोडक्शन नीट निघत नाही, अशा खूप गोष्टी नवीन धोरणामध्ये आणल्या आहेत. आणि त्यामुळे खरं म्हणजे गेल्या 1 वर्ष 1.5 वर्षामध्ये या सगळ्या प्रति युनिट 3 रुपये सबसिडी ती ह्यांना ऍडिशनल हवी होती यंत्रमागदारांना, ती पण आपण डिक्लेअर केली की ज्यांना आहे ती 3 मिळणार, प्लस 27 हॉर्स पॉवरच्या वरती 75 पैसे आणि 27 हॉर्स पॉवरच्या 1 रुपया ऍडिशनल मिळणार. त्यातली आज हे होती की त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन ऑनलाईन करायला त्यांचा विरोध आहे. आपलं म्हणणं होतं की ह्या निमित्ताने 14 लाख यंत्र मागायचं, डाटा होईल. मग शेवटी ती त्यांची मागणी मान्य झाली की त्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन न करता त्यांना मिळेल. त्यात फक्त आता कॅबिनेटमध्ये नोट आणायला लागेल करेक्शनची. त्यांची ही पण मागणी होती की मग ज्या दिवशी निर्णय घोषित केला मार्च तेव्हापासून जर द्या तर ते सर्व बिल में ऍडजस्ट करेंगे. अशा खूप गोष्टी करतो. मंत्री आहे तिथं आपल्याला माहितीसाठी सांगतो की आता या 8 दिवसामध्ये 24 शेतकऱ्यांनी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. माझा जोड प्रश्न होता, आखरी उद्योग आणि शेतकरी आणि रोजगार या 3 ज्या राज्यामध्ये आपण ज्या गोष्टी उभ्या करतो त्याला ह्या 3 गोष्टी त्याला जोड असतात. आता ज्या जिल्ह्याचे हे पालकमंत्री आहेत तिथं 24 शेतकऱ्यांच्या गेल्या आठवड्यामध्ये या आता कंटिन्यू शेतकऱ्यांच्या आत्महत्येला फक्त अमरावती जिल्ह्यात, ते सगळे कापूस उत्पादक शेतकरी आहे. तुमचा पालकमंत्री म्हणून त्या जिल्ह्याचा उल्लेख केला. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, इव्हन पश्चिम महाराष्ट्र सुद्धा, कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. त्याची कारणं अध्यक्ष महाराज महत्वाची आहे की आपण शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव मिळणं हा सुद्धा त्याच्यातला बेसिक असला पाहिजे.
मेन उत्पादक जो आहे त्याला जिवंत ठेवण्यासाठी सरकारचं धोरण त्याच्यातलं काय असलं पाहिजे तो आमचा प्रश्न आहे. दादाभाऊ, मला वाटतं यंत्रमागावरती विषय आहे. नाही, यंत्रमागाच्या याच्यावरती विषय आहे. थोडासा आहे. आम्ही ज्या काही सवलती देतो राज्यामध्ये, उद्योगाला देतो, सगळ्यांना देतो, त्या सवलतीच्या मागचा उद्देश काय असतो अध्यक्ष महाराज? हा अखेरी त्या लोकांचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. आम्ही कुठल्या तरी उद्योगाला सवलत देतो आहे त्याचा अर्थच असा आमचा तो हेतू असतो अध्यक्ष महाराज. तो हेतू साध्य होत नाही, तो हेतू साध्य व्हायला पाहिजे ही आमची भूमिका आहे. ठीक आहे. आजच्या कार्यक्रमातील लक्षवेधी क्रमांक 5 व 9 या नानाभाऊ आपल्या सभागृहाचे वरिष्ठ सदस्य आहेत, एका पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांच्या भावना ज्या आहेत ज्या आज महाराष्ट्रातल्या सगळ्याच आमदार, मंत्री, सामान्य माणूस सगळ्यांच्याच आहेत. आणि त्यामुळेच मी म्हटलं की कापूस आपल्याकडे जास्त उपयोगात यावा म्हणून आपण त्याच्याशी संबंधित वस्त्रोद्योगाला खूप चालना देतोय. त्याचं बेसिक म्हणणं असं आहे की त्या कापसालाच भाव मिळावा यासाठी काही नीट प्रयत्न झाले पाहिजे. जरी या लक्षवेधीचा विषय नसला तरी तो या महाराष्ट्राचा खूप ज्वलंत विषय आहे. काही प्रमाणामध्ये आपण बोनस देतो जो यावेळेला आचारसंहितेच्या आधी वाटला गेला नाही, जो आता वाटला जाईल. असे काही ना काही मार्ग काढले पाहिजेत. मी नानाभाऊ असं म्हणेन की हा सगळा विषय सोयाबीन असेल, कापूस असेल, कारण ऊसाचा विषय आता बऱ्यापैकी मार्गी लागला. गेल्या 10 वर्षामध्ये आता FRP मिळत नाही अशी स्थिती राहिली नाही, कारण साखरेला भाव किमान मिळण्यासाठी केंद्र सरकारने पहिल्यांदाच निर्णय केला की 3100च्या खाली साखर विकायची. तसं ह्या 2 विषयामध्ये सोयाबीन आणि कापूस या विषयामध्ये खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी स्वतः पुढाकार घ्यायला तयार आहे. पण अधिवेशन काळामध्ये नंतर याच्या बेसिक सोल्युशन्स उपायांना घेऊन बसलं पाहिजे आणि त्यासाठी मी बांधले. ठीक. आजच्या कार्यक्रमातील लक्षवेधी क्रमांक 5 व 9 या माननीय उपमुख्यमंत्री राणासाहेब, ही लक्षवेधी जवळजवळ 1 तास झालं चालू आहे. 3:10 चालू आहे, 3:51 झाले. दादा एवढी विनंती आहे माझी की आपण सविस्तर मिलच्या संदर्भात सगळी माहिती देत आहे. माझी विनंती आहे की अमरावतीमध्ये आपण पालकमंत्री आहात आणि वस्त्र उद्योग खातं आपल्याकडे आहे. अमरावतीमध्ये विजय मिल आणि गोपालनगर सूतगिरणी याची मोठी जागा अमरावतीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जवळ 50% पेक्षा जास्त अतिक्रमण. तर माझी विनंती आहे त्याला फेन्सिंग झालं पाहिजे. आणि दुसरं फिनले मिलच्या संदर्भामध्ये आत्ताच मी 8 दिवसाआधी गिरिराज सिंग मंत्री या केंद्रामध्ये त्यांच्याकडे बैठक घेतली, त्यांच्याकडे बसून सविस्तर त्यांच्याकडनं समजून घेतलं. याच्या आधी पियुष गोयल साहेबाकडे मिटिंगा घेतल्या. त्यांचं एकच म्हणणं आहे की राज्य सरकार जर ती मिल चालवत असेल तर आम्ही द्यायला तयार आहे. तर आपण तो प्रस्ताव पाठवाल 8 दिवसाच्या अंदर, तर मी त्याचा पाठपुरावा करून ते राज्य सरकारच्या ताब्यात द्यायला लावतो आणि लवकर चालू झालं तर फिनले मिलच्या हजारो लोकांना रोजगार मिळेल आणि आपण खूप पॉझिटिव्ह आहे त्याबद्दल धन्यवाद. त्याचं दादा सांगा ना त्याच्याबद्दल, प्रस्ताव पाठवतो. बच्चूभाऊ नाही आहेत पण बच्चूभाऊ साक्षी आहेत. बच्चूभाऊ आहेत, बच्चूभाऊ साक्षी आहेत की या विषयामध्ये चालवायला मिळवणं म्हणजे आनंदच आहे. आपण म्हटलं की चालवा तुम्हीच, त्याला 20 कोटी रुपये भांडवल जे कमी पडतं ते आम्ही राज्य शासनाकडून देतो, पण ती सुरू करा. पण आमच्या सगळ्या 22 मिलचं म्हणून आम्ही एकत्र धोरण ठरवू. जर लेटेस्ट तुमची माहिती असेल तर मी मगाशी उत्तरात म्हटलंच आहे की मला अनेक कामं घेऊन जरा पुढच्या वेळेला दिल्लीत जावं लागेल, तर टॉप प्रायोरिटीचा विषय करू, आम्ही प्रस्ताव देऊ. आजच्या कार्यक्रमातील लक्षवेधी क्रमांक 5 व 9 माननीय उपमुख्यमंत्री यांच्या विनंतीनुसार पुढे ढकलण्यात येत आहेत. सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा, तिसरा व शेवटचा दिवस. आवळेसाहेब घ्या एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अंगली ते चोकाक हा प्रगतीपथावर असणारा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय हायवे महामार्गाचा एक भाग असून सदर मार्गाचं भूसंपादन करताना यापूर्वी शेतकऱ्यांना 2015च्या शासन निर्णयाप्रमाणे चौपट मोबदला देण्यात आलेला आहे. मात्र अलीकड काळात भूसंपादनाचं काम चालू आहे ते चोकाक ते अंकली 40-50 किलोमीटर आहे. यामध्ये
आता शेतकऱ्यांना दोन पट हे भाव देण्याचं काम आता शासन निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ह्याला बरंच विरोध आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे एकच हायवेवर चौपट आणि दुसऱ्या हायवेवर दोन पट, त्यामुळे अन्यायकारक निर्णय असं शेतकऱ्यांना असं होत आहे. आणि बरंच शेतकरी आत्महत्यांचा इशारा त्यावेळी दिलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत शेतकऱ्यांना चौपट दर मिळत नाही तोपर्यंत बहुसंपदाचं काम शासन थांबावं एवढे विनंती करतो. शासनाने याची दखल घ्यावी. कैलास पाटील साहेब. राज्य सरकारने मराठा समाजासाठी एससीबीसी आरक्षण लागू केलेलं आहे, परंतु अध्यक्ष महोदय मागच्या 5-6 दिवसापासून त्याचं पोर्टल बंद आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची अडचण होत आहे. अध्यक्ष महोदय ऍडमिशनचे दिवस आहेत, कास्ट सर्टिफिकेट काढायचं, त्यानंतर नॉन क्रिमिनल काढायचं. त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण शासनाला निर्देश द्यावेत की हे पोर्टल आजच्याच चालू करावे आणि विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी. शासनाने दखल घ्यावी. पुणकर साहेब, आकाश पुणकर साहेब. अध्यक्ष महोदय, आज ज्वारी खरेदीचा प्रश्न सर्वदूर आहे. ज्वारीचे केंद्र सुरू झाले आहेत, पण जे लाक्षांक राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे ते कमी पडते आहे. अधिकाधिक शेतकरी यासाठी नोंदणी करायला तयार आहेत, पण याचं पोर्टल कुठेतरी बंद आहे आणि शेतकऱ्यांची नोंदणी याच्यामुळे होत नाही आहे. आणि म्हणून माझी राज्य शासनाला विनंती आहे की हे पोर्टल त्वरित सुरू करून सर्व शेतकऱ्यांची ज्वारीची नोंदणी करून घ्यावी व सर्व शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करावी. धन्यवाद. सन्माननीय सदस्य नाईक साहेब. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं जो गाव आहे पुसद, तिथे मागच्या 10 दिवसापासून एक जिनकर राठोड म्हणून मुलगा आहे, लवकर घ्या. तो उपोषणावर बसलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी रास्त आहे. माझं मत आहे, कारण की मागच्या वर्षी जेव्हा मॉन्सून सेशन झालं तेव्हा सन्माननीय विजा भज मंत्री यांनी वरच्या सभागृहात SIT स्थापन करायची शब्द दिल्यानंतर आजपर्यंत 1 वर्षामध्ये पण SIT स्थापन झालेली नाही. त्यांची मागणी एवढीच आहे की जो भामटा राजपूत आहे त्याच्यात जे घुसखोरी होतीये अध्यक्ष महोदय, त्याला कुठेतरी थांबण्यात यावं. आणि महत्वाचं म्हणजे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, NSDA असेल, गोरसेना असेल, असे काही संघटना आहे त्याच्या मागे लागलेल्या आहेत. तर मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय की शासनाने याची दखल घ्यावं आणि तो उपोषणाला जो बसलेला आहे त्याला काहीतरी उत्तर तिथे मिळावं. धन्यवाद. ठीक आहे. अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा, तिसरा व शेवटचा दिवस. आता सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होईल. अतिरिक्त अर्थसंकल्पातील सर्वसाधारण चर्चेचा आजचा तिसरा व शेवटचा दिवस आहे. चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षास माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्या उत्तरासह निम्मा वेळ व विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्यांनी वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील ही अपेक्षा करतो. सन्माननीय सदस्य सुनीलांना आता मी तेच सांगतोय की 3 तास वेळ दिलेला आहे. सत्तारूढ पक्षास उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्या उत्तरासह निम्मा वेळ आणि विरोधी पक्षास निम्मा वेळ. तर काल सभागृहात जे उपस्थित होते त्यांची यादी मी आता जाहीर करतोय. प्राधान्यानं पहिल्यांदा त्यांना नंबर देण्यात येतील आणि त्याच्यानंतर आता पक्षाकडून जे काही नावं आलेली आहेत तर त्यांना आपण संधी मिळेल. माझी सन्माननीय सदस्यांना परत एकदा विनंती आहे की बोलणाऱ्या सदस्यांची संख्या मोठी आहे तरी आपण सर्वांनी वेळेचं बंधन पाळावं ही विनंती. आता जी कालची यादी आहे ती वाचून दाखवतो. श्रीमती श्वेता माले, सुलभाताई, श्रीमती सदस्य सुलभाताई खोडके, चेतनजी तुपे, सन्मान्य सदस्य यशवंतजी माने, आशिषजी जयस्वाल, सुनीलजी भुसारा, अतुलजी बेनके, चंद्रकांतजी नवगरे, देवरावजी होळी, दीपकजी चव्हाण, कृष्णाजी गजबे आणि समाधानजी अवताडे. या सगळ्यामध्ये आता आपण सुरुवात करतोय चर्चेला. प्रथम या निमित्तानं सुरुवातीला जे आलेले आहेत श्रीमती सन्मान्य सदस्य श्वेताताई माले, श्रीमती सदस्य सुलभाताई खोडके,
अध्यक्ष महोदय, देतो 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 साहेब तुम्हाला देतो. ताई बोला, तुम्ही ताई बोला. देतो देतो देतो. अध्यक्ष महोदय, सन 2024 आणि 25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. या संकल्पामध्ये शासनाने युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा केली आहे आणि ही युवा प्रशिक्षण योजनेची घोषणा करत असताना 10 लाख युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि 10,000 लोकांना 10,000 रुपये त्यांना स्टायपंड देणार आहे अशी या ठिकाणी घोषणा केली आहे. परंतु या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची आहे की आपण हा ज्या युवकांना आपण या ठिकाणी रोजगार देणार आहे, प्रशिक्षण देणार आहे, तर प्रशिक्षण कुठल्या याच्यामधून देणार आहे, त्यांना त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्याचा GR काढावा आणि तो स्पष्ट असावा. कारण जेपर्यंत युवकांना, कारण युवकांचे या ठिकाणी असणारे शिक्षण घेतलेले ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट अनेक याच्यामध्ये झालेले आहेत, परंतु त्यांना कोणतं प्रशिक्षण आपण देणार आहे याचा GR जर त्या जिल्ह्यापुरता त्या विभागापुरता काढला तर निश्चितच त्या ठिकाणी त्यांना ते स्टायपंड मिळेल आणि त्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण, कौशल्यावर आधारित प्रशिक्षण सुद्धा मिळेल आणि त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी हा 10,000चा स्टायपंड होईल. म्हणून या ठिकाणी शासनाने निश्चितच या ठिकाणी GR स्पष्ट काढावा अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच तंत्र शिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स हे आपण स्थापन करणार आहे की ज्या माध्यमातून त्या ठिकाणी असणाऱ्या या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी नोकरीच्या उपलब्धी होणार आहे. परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की अमरावती या ठिकाणी बेरोजगारांची संख्या खूप आहे. अमरावती विभाग हा मागासलेला आहे, आत्महत्याग्रस्त हा जिल्हा आहे आणि या ठिकाणी मी आपल्याला शासनाला सांगू इच्छिते की आमच्या अमरावती विभागामध्ये 20 ते 25 इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पॉलिटेक्निक कॉलेज आहे आणि इतर संस्था आहे. हजारो मुलं मुली या ठिकाणी शिक्षण घेऊन निघतात पण त्यांना नोकरी मिळत नाही. मग नोकरी मिळण्यासाठी कुठे जातात तर मुंबई असेल, नागपूर असेल, दिल्ली असेल किंवा त्या ठिकाणी पुणे या ठिकाणी जातात आणि या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते की आता आमचं अमरावती शहर म्हणा किंवा विभाग ज्येष्ठ नागरिकांचं शहर होते की काय अशी या ठिकाणी भीती निर्माण झाली आहे. म्हणून मला या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं आहे की या ठिकाणी असणारा आपण कोरोना काळामध्ये वर्क फ्रॉम होमची या ठिकाणी चालू झालं होतं. IT कंपन्यातले मुलं आपल्या घरीमध्ये जाऊन काम करत होते आणि त्या ठिकाणी नोकरी करत होत्या. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची आहे की अमरावती, माझ्या मतदारसंघामध्ये अमरावती शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजची 100 एकरच्या वर जागा आहे आणि त्या जागेमध्ये जर आपण वर्क फ्रॉम टाउन, कारण शेवटी कसं आहे की ज्या विभागातले मुलं त्या विभागाचं काम करू शकले, कारण त्या ठिकाणी वर्क फॉर टाउनची कल्पना याच्यासाठी आहे की वर्क फॉर टाउन जर त्या ठिकाणी केलं, बिल्डिंग शासनाने बांधून दिली तर त्या ठिकाणी आमच्या अमरावती विभागामध्ये IT कंपनी येतील. IT कंपनीच्या माध्यमातून आमच्या इथले जे मुलं सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळेल आणि त्या पैसा कंपनीतून मिळेल, तो शहरामध्ये राहील, म्हणजे शहराचा कॅपिटल सुद्धा वाढेल आणि मागासवर्गीय सुद्धा दूर होईल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सन्माननीय दादा समोर असते तर त्यांनी मला या ठिकाणी उत्तर दिलं असं. या ठिकाणी मी दादांना सुद्धा या ठिकाणी आपण मंत्री महोदय आहे त्या ठिकाणी आपण लिहावं आणि या संदर्भात लवकरात लवकर मीटिंग घेऊन हा जर निर्णय घेतला तर आमच्या अमरावती शहराला जे युवांच्या संदर्भात आपण निर्णय घेतला आहे तर त्या निमित्त या ठिकाणी आमच्या अमरावतीला न्याय मिळेल असं मला या ठिकाणी. आणि त्याला 100 ते 150 कोटी लागणार आहे. 150-200 कोटी काही शासनाला मोठी नाही आहे, त्यातून त्या शासनाला त्याचं उत्पन्न सुद्धा मिळू शकते. म्हणून या ठिकाणी शासनाने हे सुद्धा करावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करते. त्यासोबतच अमरावती शहरामध्ये टेक्सटाईल पार्क मंजूर झाला, त्याच्यामध्ये अमरावतीमध्ये रेमंड सारखी कंपनी गेल्या 3-4 वर्षापासून काम करते. जागा त्यांना मिळाली आहे परंतु त्या ठिकाणी असणारे युनिट चालू करू नाही. ते 3 युनिटमध्ये या ठिकाणी 3 शिफ्टमध्ये काम करणार होते परंतु आज या ठिकाणी फक्त 1 शिफ्टमध्येच काम करते. म्हणजे जागा उपलब्ध आहे, रेमंड कंपनीचं काम चालू आहे पण 3 शिफ्टमध्ये व्हायला पाहिजे ते 1 शिफ्टमध्ये होते, त्याच्यामुळे रोजगारांना त्या ठिकाणी रोजगार मिळत नाहीये. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची आहे की ही रेमंड जी कंपनी आहे ती काम करते, ती 3 शिफ्टमध्ये करणार होती, ते 1 शिफ्टमध्ये का करते, त्यांच्या काही अडचणी असेल का, कारण त्या ठिकाणी असणाऱ्या त्या अडचणी आपण शासनाने दूर केल्या तरच ती कंपनी व्यवस्थित चालेल. म्हणून त्या ठिकाणी शासनाला विनंती आहे की या रेमंड कंपनीचे काही जे अधिकारी आहेत त्यांना बोलवून शासनाने आपल्या दालनामध्ये मंत्री महोदयांनी या ठिकाणी आपल्या
दालनामध्ये बोलून त्यांच्या अडचणी दूर करून जर आपण सोडवल्या तर निश्चितच अमरावतीला या ठिकाणी रेमंड कंपनीच्या माध्यमातून या 3 शिफ्टमध्ये जर ही चालू झाली तर रोजगार निर्मिती होईल या ठिकाणी असं वाटते. त्यासोबतच आज आपल्याला माहिती आहे केंद्र शासनाने मेगा टेक्सटाईल पार्क अमरावतीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये 2च ठिकाणी दिला. तो एक अमरावतीला दिला आहे आणि तो अमरावतीला मंजूर झाला आहे. आणि त्या संदर्भात सांगत असताना त्या ठिकाणी सांगत असताना फक्त तो मंजूर झाला, जागा सुद्धा शासनाने घेतलेली आहे, पण त्याच्या पुढे प्रक्रिया झाली नाही आहे. कारण या ठिकाणी अमरावतीला या ठिकाणी टेक्सटाईल पार्क म्हणून अनेक वर्षापासून मंजूर आहे, परंतु त्या ठिकाणी काम चालू होत नाही. जागा घेतली जाते पण जागेच्या माध्यमातून तिकडे काम चालू होत नाही आणि पार्क त्या ठिकाणी असणाऱ्या कंपन्या येत नाही. आणि या ठिकाणी सन्माननीय दादा आपण हाऊसमध्ये आले आहेत म्हणून दादांना सुद्धा मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ज्या ठिकाणी आमचा केंद्र शासनाचा मेगा टेक्सटाईल पार्क असेल किंवा आमचा रेमंड कंपनीची जे काही काम चालू आहे त्याच्या संदर्भात आपल्या दालनामध्ये मीटिंग बोलवून या संदर्भात आपण त्या ठिकाणी काम चालू करावं आणि मीटिंग चालू करावी. आपल्या दालनामध्ये मीटिंग बोलून आमच्या अमरावती शहरामध्ये जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची संधी मिळेल. हजारो लोकांना या ठिकाणी या माध्यमातून रोजगार मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी मेगा टेक्सटाईल सारखा पार्कची जागा आपण घेतलेली आहे. त्या ठिकाणी कंपनीवाले येऊन त्या ठिकाणी रोजगार कंपनी कशी चालू होईल, रोजगार कसा निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न करावा असं या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा सध्या दादा आपण नव्हते मी या ठिकाणी सांगितलं इंजिनिअरिंग कॉलेजची 100 एकर जागा आहे, त्याच्यामुळे वर्क फ्रॉम टाउनची आपण निर्मिती 150-200 कोटी लागणार आहे. 150-200 कोटी शासनाने घेऊन त्या ठिकाणी ते दादा आले, मला दादांना सांगू द्या, आपण 150-200 कोटी होम वर्क फ्रॉम टाउन जर आपण त्या ठिकाणी तयार करून दिलं तर शासनाला सुद्धा त्या ठिकाणी निधी मिळेल आणि आमच्या इथल्या जे इंजिनियर डॉक्टर हे आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी निधी मिळेल, काम मिळेल. म्हणून आपण याचं सुद्धा घोषणा करावी अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या अमरावती शहरामध्ये मतदारसंघामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, सावंतबाळासारख्या योजना आहे, आपण 1000चे 1500 रुपये केले. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छिते की या ठिकाणी असणाऱ्या माझ्या मतदारसंघामध्ये 500 ते 600 केसेस पेंडिंग आहे. त्या ठिकाणी तहसीलदार आहे, बदली झाली. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 3च मुद्दे आहेत, जास्त बोलणार नाही. अध्यक्ष महोदय 3 मिनिटं फक्त. तर त्या ठिकाणी दादा मला या ठिकाणी विनंती करायची आहे की जिल्हाधिकाऱ्यांना आपण फोन करून ह्या ज्या माझ्या पेंडिंग केसेस आहेत त्या आपण लवकरात लवकर काढून द्याव्या. वृद्ध कलाकारांच्या सुद्धा त्या ठिकाणी 500 ते 600 केसेस पेंडिंग आहे, त्या सुद्धा आपण 2 वर्षापासून पेंडिंग आहेत. वृद्ध कलाकारांना सुद्धा या ठिकाणी त्या पैसे मिळत नाही, म्हणून त्या सुद्धा लवकरात कलेक्टरांना आपण या ठिकाणी आदेश द्यावे आणि लवकरात लवकर केसेस काढून देण्यात यावे अशी विनंती करते. माझी लाडकी बहीण ही जी योजना आपण त्याबद्दल शासनाची मी मनापासून अभिनंदन करते. पण 1500च्या ऐवजी आपण 5000 दिले असते तर आमच्या महिला भगिनी शिकलेल्या आहेत तर त्यांना सुद्धा आपण मिळेल अशी या ठिकाणी शिक्षण आपण त्या ठिकाणी 8 लाखापर्यंतचं वार्षिक उत्पन्न असणाऱ्या मुलींना शिक्षण दिलं आहे. त्या ठिकाणी मी आपल्यासाठी ज्यांचं 8 लाखापर्यंत. साहेब धन्यवाद अध्यक्ष महोदय. हा बोला. 1 मिनिट, एकच मुद्दा राहिलाय ताई. डबल रिपीट व्हायला लागले, साहेब आले म्हणून थांबली. हो रिपीट व्हायला लागले डबल. त्या मुलींना मोफत शिक्षणाचा जो 8 लाखापर्यंतची वार्षिक उत्पन्नाची अट दिली आहे त्या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की त्या ठिकाणी कुठल्याही याच्याने ज्याचा 8 लाखाचं उत्पन्न त्यातल्या त्या कुटुंबातल्या मुलींना आपण शिक्षण मोफत द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते. आणि महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना ही 1.5 लाखाची होती, आमच्याकडे यायचं होतं 1.5 लाखात काहीच होत नाही, पण आपण या ठिकाणी 5 लाख रुपये मंजूर केले. त्याबद्दल मी या ठिकाणी शासनाचे मनापासून अभिनंदन करते. आणि जी मी या मागण्या मागितल्या त्या निश्चितच दादा पूर्ण करतील अशी या ठिकाणी अपेक्षा करून थांबते. साहेब धन्यवाद अध्यक्ष महोदय. या अर्थसंकल्पाची सुरुवात तुकाराम महाराजांच्या वाणीने झाली होती. मलाही सांगावंसं वाटतं, आता तरी पुढे आजी उपदेश नका करून अशा आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. इथं ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध, तुका मने लाभ होय तो व्यापार, करा काय फार फार शिकवावे. या अर्थसंकल्पामध्ये व्यापार कसा करावा हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. या श्लोकामध्ये
या अर्थसंकल्पावर बोलताना बघून घ्या. बेरोजगारी, वाढती महागाई, कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, 50,000 शेतकऱ्यांचं न दिलेलं अनुदान याबद्दल कुठलीही घोषणा या अर्थसंकल्पामध्ये नाही. सामाजिक न्याय, आदिवासी विकास, SBC, OBC, VJNT जे मागासवर्ग आहेत याबद्दलचा कुठलाही ठोस निर्णय अथवा घोषणा या अर्थसंकल्पामध्ये नाही. मागासवर्गीय युवक आज हा नोकरीच्या निमित्ताने त्या ठिकाणी नैराश्यामध्ये आहे. तो वेगळा विचार करण्याच्या मार्गावर आहे आणि त्याला सुद्धा या अर्थसंकल्पामधून काही वेगळं असं विशेष या ठिकाणी अपेक्षा जी होती ती त्या ठिकाणी पूर्ण होताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिसत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या मनातला एक सर्वांगीण विकासाची कल्पना, एक सर्वांगीण विकास असलेला हा भारत त्याच्या दिशेने जाताना नवीन काही असं वेगळं विशेष या बजेटमध्ये दिसलं नाही. निवडणुकीला सामोरं जाताना करावयाच्या घोषणा फक्त यामधून दिसत आहेत. या ठिकाणी 6,69,490 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 12,000 कोटींनी अधिक आहे. परंतु याबरोबरच या अर्थसंकल्पामध्ये 11,299 इतकी तूट असून राज्यावर कर्ज आहे 99,056 कोटी रुपयांचं आणि 1,10,355 कोटी रुपयाची राजकोषीय तूट आहे. हे आकडे थोडा आपल्याला त्या ठिकाणी विचार करायला लावणारे आहेत की एकीकडे कर्जाचा बोजा वाढत असताना आपण कर्जावर कर्ज घेऊन त्या ठिकाणी राज्याच्या विकासाच्या त्या ठिकाणी गोष्टी करत आहोत. परंतु मला वाटतं यातून राज्यकर्त्यांनी काहीतरी वेगळं करणं अपेक्षित होतं. परंतु निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत आणि त्यामुळं त्यातून या जनतेतील जो काही रोष आहे तो कमी करण्यासाठी या अर्थसंकल्पाला ही वेगळी किनार त्या ठिकाणी लाभलेली आहे. आपलं राज्य मागील काळामध्ये जलसंपदा विभागामध्ये आपल्याला 30,000 कोटी दिले होते, त्यातले फक्त 61% खर्च झालाय. ग्रामविकास विभागामध्ये 35,000 कोटीचा खर्च फक्त 71% झालाय. आदिवासी विकास विभागाचा खर्च फक्त 56% झालेला आहे. जरी पूर्ण आपण पैसे देत असलो, घोषणा त्याची होत असली, परंतु त्या ठिकाणी प्रत्यक्ष होताना मात्र आणि त्यामुळे मग आपल्यासारखे जे विधानसभा सदस्य आहेत जे आपल्या भागासाठी आपल्या मतदारसंघासाठी विकासाच्या नावाखाली निधी मागतात, तो निधी देताना मात्र शासन त्या ठिकाणी कात्री लावतोय. हा अनुभव सर्व मंत्री महोदयांना सुद्धा आहे, सर्व आमदारांना आहे, सत्ताधाऱ्यांना तर आहेच, पण आम्हाला विरोधकांना सुद्धा आहे. आणि त्यामुळं ओके तुमचं 50% एकदम ओके आहे तो काय त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु ही सर्वांची त्या ठिकाणी खंत आहे. आणि म्हणून तुम्ही सांगितले 50%, आम्ही काय म्हटलं नाही. माननीय सदस्यांनी खाली बसून बोलू नये. बोला भुसारा साहेब आपण. त्यामुळं या ठिकाणी या निमित्ताने एक अंजन घालण्याचा प्रयत्न माझा त्या ठिकाणी शासनाच्या या सर्व कारभाराबाबत आहे. राज्य बिजक सोहळ्याच्या धर्तीवर आपला जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्टला असतो, त्या दिवशी क्रांती दिन पण असतो, तो सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करावा अशी विनंती या निमित्ताने मी दादांना त्या ठिकाणी करतो. आंबेडकर जयंती 14 एप्रिल आणि आदिवासी दिन 9 ऑगस्ट या दोन्ही दिवशी जसं राज्याभिषेकाला आपण तरतूद केली तशी तरतूद या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर जयंतीला आणि आदिवासी दिनाला करावी व त्याची सुट्टी द्यावी 9 ऑगस्टला, ही विनंती या निमित्ताने करतो. आणि अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगता येतील, परंतु आपलं राज्य या सगळ्यांमध्ये पाठीमागं राहिलेलं आहे. आपल्यापेक्षा तेलंगणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आपल्या पुढे आहे आणि आपण 5व्या नंबरवर आहोत. हे या ठिकाणी आर्थिक पाहणी अहवालामध्ये त्या ठिकाणी बघताना थोडंसं दुःखदायक वाटतं. त्याबद्दल सरकार काही आपलं करणार आहे का? महाराष्ट्राचा कृषी दर तेलंगणा आणि उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यापेक्षा कमी आहे, हे या ठिकाणी अर्धा आहे असं त्या ठिकाणी जाणीवपूर्वक मला या ठिकाणी लक्षात आणून द्यावंसं वाटतं. अनेक अशा ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये आपल्यापेक्षा पुढे उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, आंध्र प्रदेश हे आर्थिक पाहणीचे GDP मध्ये पुढे आहेत. या सगळ्या गोष्टी जरी कागदावरच्या असल्या परंतु त्या आपल्याला त्या ठिकाणी खरं काय आहे हे सांगणारे आहेत. आणि त्यामुळं मला वाटतं या अर्थसंकल्पातून सत्ताधाऱ्यांना आपण खूप पैसे दादा दिलेत, परंतु जे विरोधक आहेत त्यांची जनता ही आपल्याला ठिकाणी मानणारी आहे. पण विरोध आणि सत्ताधारी हा फरक मला वाटतं आधीच्या काळामध्ये केला गेला. मला वाटतं एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या खुर्च्या संगीत खुर्च्या आहेत आणि त्या बदलणाऱ्या असतात. त्यामुळं त्या ठिकाणी
आज आपण जिथे आहोत तिथे कोणी ना कोणी येणार आहे हे भान ठेवून आपण काम केलं पाहिजे, एवढंच यांनी मी सांगतो. एक आपले कवी आहेत राजेंद्र झेंडे, ती सांगून कविता मी थांबणार आहे. भावान हवे मला तुझे 1,500, बेकारीने भाषा तुझा झालाय बेजार, भर रस्त्यामध्ये तुझ्या भाचीचे होते शिकार, पैशाअभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार. भावा द्यायचं तर मानासाठी वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कोणी करू नये बाजारी नग्न, मोफत औषधे दे, कर्जमाफी दे, सुकर होईल आमचं जगणं. ही मागणी राज्य सरकारकडे एक आपला बहीण आपली सांगते आहे. भावा बघ जमतं का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण आणि शेतीची अवजारं मोफत दे मला. दादापणाचा लय मान मिळाला आहे तुला, जास्त काही नको दादा, एवढंच मागणं आहे तुझ्या बहिणीला. हवे तुझे 1,500, फक्त बेकारीनं भाचा झालाय तुझा बेजार. या ठिकाणी बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या आणि या सगळ्यांवर त्या ठिकाणी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या कवीने केला आहे. माझी विनंती आहे सरकारला की या सगळ्या गोष्टींवर पुन्हा एकदा आपण गांभीर्याने बघावं आणि या जनतेला जे हवं आहे ते द्यावं. लेख लाडकी योजना ही चांगली आहे, परंतु ती 1500 ऐवजी जर 5000ची दिली असती तर अजून आनंद वाटला असता. दादांना माहिती आहे आपण देणारे आहोत. लोकांना काय अपेक्षित आहे ते आपण द्यायला पाहिजे. 1500 दिलेत तर आपण अजून त्यात वाढ करू शकता, अजूनही वेळ केलेली नाही. आपण आदेश 12 तारखेपर्यंत आहे. त्यामुळं आपण जे केलं नाही ते दुसरे करण्यापेक्षा आपण केलं पाहिजे, हे एवढंच यांनी आपल्याला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य यशवंत माने. सन 2024-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी अधिकचा मानला आहे, त्याचे मी मनापासून अभिनंदन करतो. दादांनी अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा निर्णय घेतला गेला, कारण पाठीमागील 7 ते 8 वर्ष शेतकऱ्यांची वीज बिल हे नेहमी सवलत दिली जायची किंवा टप्प्याटप्प्याने भरा म्हणून सांगितलं जायचं आणि ऐनवेळी उन्हाळ्याच्या टायमिंगला कधी कधी कनेक्शन कट केले जायचे. त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाय म्हणून अजितदादांनी त्या दिवशी मांडताना 7.5 HP पाठीमागील वीज बिल हे पूर्ण माफ केलं आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये 7.5 HPच्या सर्व मोटरींसाठी मोफत वीज पुरवठा करण्याचं घोषित केलं. परंतु दादा सर्व महाराष्ट्रामधून सर्व शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीवरती समाधान व्यक्त होत आहे. परंतु अजून एक माझी विनंती आणि मागणी आहे की ग्रामीण भागामध्ये नदीवरून उपसा सिंचन योजना होतात, तलावावरून उपसा सिंचन योजना होतात. 2 भाऊ 3 भाऊ मिळून असे एकत्रितरित्या पाईपलाईन करत असतात, मोटरी बसवतात. त्यासाठी 10 HP असेल किंवा 15 HPची मोटार त्या ठिकाणी लावली जाते, कारण अंतर असल्यामुळे हेडची मोटार बसवावी लागते. जर 5 HPच्या ऐवजी लाईन जास्त असेल त्याला 10 HPची मोटर बसवावी लागते. तर येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आपण सुद्धा 10 की पुढच्या टर्ममध्ये म्हणा, पुढच्या वेळेस म्हणा किंवा आता पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा म्हणा डिक्लेअर करताना दादांनी घोषित करावं की 10 HP किंवा 15 HP सुद्धा आपण सवलत द्यावी. ही मनापासूनची माझी शेतकऱ्याच्या वतीने एक मागणी आहे. याचा आणि त्याचबरोबर आपण सौर ऊर्जा पंप सेट सुद्धा 8,50,000 शेतकऱ्यांना लाभ कसा होईल हेही आपण घोषित केलेलं आहे. त्याबद्दलही मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचबरोबर आपण पिंकी रिक्षा 17 शहरामध्ये 10,000 आपण देणार आहात. त्याच्यामध्ये 10% ही लाभार्थींनी भरायचे आहेत, 20% राज्य सरकार देणार आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण 17 महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण हे राबवत आहात. त्याचबरोबर आपण तालुक्याच्या ठिकाणी नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, अशा सुद्धा शहरामध्ये जर काही रिक्षा वाढवल्या तर आमच्या सुद्धा भगिनींना त्याचा लाभ घेता येईल, व्यवसाय करता येईल. त्यामुळे आपण दादा 10,000च्या ऐवजी 15,000 जर रिक्षा आपण केल्या तर त्या नक्कीच त्याचंही आम्ही ग्रामीण भागातील शहरी भागातील सर्व महिला भगिनी स्वागत करतील. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना याच्यामधून आमच्या भगिनींसाठी वर्षाला 3 गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहात. त्याबद्दलही आपले सरकारचे आणि दादांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण त्याचा लाभ सुद्धा 52 लाख महिला भगिनींना किंवा कुटुंबियांना मिळणार आहे. सर्वात महत्वाची चांगली
जी योजना आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. वास्तविक पाहता अध्यक्ष आपणाला आम्ही सूचित करू इच्छितो किंवा माहिती देण्यासाठी बोलतोय की दादांनी काय पाठीमागील कालावधीमध्ये आमच्या सर्व आमदारांची बैठक लावली असताना हे देवेंद्र भोयार समोर बसलेले आहेत, राजेश पाटील होते, राजेंद्र नवगरे होते, काका होते. आम्ही सर्वांनी दादांना विनंती केली की माझंही मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच वेळा जाणं येणं होत राहायचं आणि देवेंद्र भोयारचा मतदारसंघ मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे. तर दादांना आम्ही सर्व आमदारांनी मनापासून इच्छा व्यक्त केली होती, जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण आहे त्या पद्धतीने आपण लाडकी बहीण योजना चालू करावी आणि ती दादांनी चालू केली. त्याबद्दल आम्ही ते दादांचं आणि देवेंद्र भोयार सुद्धा आभार मानलं पाहिजे. 1,500 रुपये मिळाले सर्व महाराष्ट्रामध्ये. माझ्याकडे बघून बोला, मागणी होते, आभार मानतायत तुम्ही. सदस्यांना विनंती आहे खाली बसून बोलू नका. अध्यक्ष साहेब, विरोधकांनी सुद्धा त्याचा आभार मानलं पाहिजे, दादांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण अल्पसंतुष्टीपणाने 5,000ची मागणी करून काहीतरी वेगळं सांगण्यापेक्षा आहे त्याचा आभार मानावा अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करत आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे साहेब यांनी 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांची पीक विमा योजना चालू केली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार आणि स्वागत. परंतु ग्रामीण भागामध्ये विमा कंपन्या दादा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती चुकीच्या पद्धतीने काम करत आहेत. 50 ते 60% शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही. पंचनामे चुकीच्या पद्धतीने केले जातात. माझ्या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुका असेल, उत्तर तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, या ठिकाणचे बहुतांश शेतकऱ्याचा परतावा आतापर्यंत मिळालेला नाही. त्यामुळे अशा कंपन्यांवरती सुद्धा आपण कडक कारवाई करणं गरजेचं आहे. आणि दादा, ज्या पंढरपूर तुम्ही अध्यक्ष त्या पंढरपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहात, त्याच्यातील काही गावे माझ्या मतदारसंघामध्ये आहेत. पण या सरकारने आणि दादांनी एक फार चांगला निर्णय घेतला की आपल्या पंढरपूरच्या वारीला येणाऱ्या मुख्य पालख्यातील दिंडींना प्रतिदंडी 20,000 रुपये दिले गेले किंवा देणार आहोत आपण. ही चांगली रक्कम आहे. छोट्या मोठ्या दिंड्या येतात त्यांना एक येणार जाताना सोय करण्यासाठी किंवा खर्चासाठी 20,000 रुपये दिलेत, त्याचंही मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेमध्ये 15,000 रुपयावरून 30,000 रुपयाची वाढ केली. त्याच्यामध्ये सुद्धा मतदारसंघाच्या वतीने किंवा महाराष्ट्रातील गोरगरीब महिला भगिनींच्या वतीने मी दादांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर तुमच्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण घेण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती अडचणी निर्माण व्हायच्या, त्याच्यातून मार्ग काढण्यासारखी या सरकारने मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा कृषी पदविका असेल या उच्च शिक्षणासाठी 100% मोफत शिक्षण देण्याची किंवा फी भरण्याची सोय केलेली. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. मी ज्याचा अध्यक्ष बोलणार नाही, तुम्हाला वेळ वाजवायची गरज पडणार नाही. परंतु वन विभागामार्फत पंढरपूर तालुक्यामध्ये आंबे असेल, चळे असेल, सुस्ते असेल, तारापूर असेल या भागामध्ये पाठीमागील 8 दिवसापासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. परंतु वन विभागाच्या दुर्लक्षितपणामुळं बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मुकप्राण्यांना जीव देणं भाग पडलेलं आहे किंवा त्याच्यावरती उपाययोजना केली जात नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा वन मंत्र्यांना मी विनंती करतो, अशी घटना महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रामीण भागात घडल्यानंतर तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये वारंवार वन विभागामार्फत याच्यावरती दुर्लक्ष केलं जातं. तर अध्यक्ष, तुम्हीही त्या पंढरपूरचे लोकप्रतिनिधी आहात, तर तात्काळ आपल्या मार्फत आपण आदेश देण्यात यावेत आणि अशा होणाऱ्या दुर्घटनेवरती तात्काळ उपाय शोधावा अशी माझी विनंती करतो. आणि माझे अर्थसंकल्पावरती समारोप करताना पुन्हा एकदा मी दादांचे आणि या सरकारचे मनापासून आभार मानतो. ठीक आहे. सन्माननीय सदस्य कृष्णा गजबे. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी हा अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये मांडताना सभागृहाचं सर्व लक्ष वेधून घेतलं. अण्णा लेक लाटकी, मुख्यमंत्री लाटकी बहीण योजना एक घोषणा झाल्यानंतर
सभागृहाचं पूर्ण लक्ष वेधलं. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर असेल वर्षाला 3, अशा इतर सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असतील, विद्यार्थी विद्यार्थिनी, इतर सर्वसामान्य जनतेच्या एक हिताचा अर्थसंकल्प या ठिकाणी राज्याच्या सर्व शेतकरी बंधूंना, मजुरांना हा एक अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट केला. त्या सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि अजितदादा यांचं खरंच अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, काही सूचना करून मी काही विनंती या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये एक वृद्ध कलावंतांना आपण एक पेन्शन म्हणजे एक मानधन देतो. त्या वृद्ध कलावंतांचं आता व्हेरिफिकेशन झालं, पण बऱ्याचशा वृद्ध कलावंतांचं मानधन अजून त्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेलं नाही. अशी एक विनंती आहे का दर महिन्याला पहिल्या आठवड्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये हे जमा झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मोदी आवास योजना हे आपण राज्यामध्ये सुरू केलेली आहे. सर्व लाभार्थी खुश आहेत की मला एक छत मिळावं, छत दिलं, परंतु त्याचा पहिला हप्ता मिळाला, हा एक दुसरा आणि तिसरा हप्ता जर त्यांच्या खात्याला जर गेलं तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, नुकसान भरपाई हे सर्व घोषणा झाली. मी मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्री महोदयाचा धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी घोषणा पण केली की 15 जुलैपर्यंत सर्व कलेक्टरकडनं याची माहिती घेऊन की आपण त्याचं प्रोसेस करण्यात येईल आणि त्यांना नुकसान भरपाई त्या लाभार्थ्याला देण्यात येईल. त्याच माध्यमातून 22-23 मध्ये झालेली जे नुकसान आहे त्या 22-23 मध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आरमोरी मतदारसंघामध्ये वळसा तालुक्यातील आणि आरमोरी तालुक्यातील वैनगंगा नदी घाटा म्हणजे नदीला लागून असलेले जे शेतकरी आहेत त्या पुरामध्ये पूर्ण शेतकरी डुबले होते. म्हणजे शेती डुबली होती, शेतकरी नाही, शेती डुबलेली होती. त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मंजूर झालं, पण त्याला मात्र शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही. याची एक तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करावं. आणि दुसरं एक अध्यक्ष महोदय, एक शासनाला विनंती करावी की 2023 मध्ये खरीप मध्ये हे पावसाळे आता याच वेळेला 1 वर्ष झाला, एक मोहरा म्हणून एक वाण लावलं होतं, एक धान, आणि तो लावत असताना बरेचशा शेतकऱ्यांनी माझ्या आरमोरी आणि वळसात आणि कुरखेडा तालुक्यामध्ये हा मोहरा धान लावला. हा धान लावत असताना जे उगवाच्या वेळेला धान कटाई करतेच्या वेळेला हा मोहरा धान भरलेला नाही आणि त्या शेतकऱ्याला शून्य उत्पादन त्या ठिकाणी मिळाला. तर आपण कृषी विभागाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून त्याचा सर्वे केला. तो एक तहसील विभागाच्या माध्यमातून कलेक्टरकडे गेलं, कलेक्टरकडून आयुक्ताकडून मंत्रालयाला आलं, पण त्याची सुद्धा तरतूद याच्यामध्ये करण्यात यावी की त्याला एक लाभ याला मिळेल. कारण मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्री महोदयासोबत पत्रव्यवहार करण्यात आला, त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. त्यांनी आता 15 तारखेच्या आतमध्ये हा करण्याचं त्यांनी कबूल केलं. अध्यक्ष महोदय, एक राज्यामध्ये एक चांगलं एक विषय गाजतो की जुनी पेन्शन योजना. अध्यक्ष महोदय, हा एक जुनी पेन्शन योजना 2005च्या आधीचे आणि नंतरचे जे कर्मचारी आहेत यांना आपण लागू करावं, एवढं मी या ठिकाणी एक विनंती करतो. आणि आपलं एक गडचिरोली जिल्हा आदिवासी बहुल आणि आकांक्षित जिल्हा आहे अध्यक्ष महोदय, कारण या ठिकाणी अजितदादा वसलेले आहेत. अजितदादा, आपला गडचिरोली जिल्हा आदिवासी दुर्गम जिल्हा आहे. मागच्या बजेटमध्ये मंजूर झालं, पण गेल्या 3 वर्षापासून जे डिमांड येतं आपल्याकडे, त्या डिमांडच्या माध्यमातून 10% आम्हाला निधी मिळालेला नाही फंड गडचिरोली जिल्ह्याला. म्हणजे जवळपास 193 कोटीची डिमांड आता आली होती, तर आम्हाला फक्त 20 कोटी मिळाले दादा. मग आमच्या जिल्ह्यामध्ये करायचं काय? कारण का ज्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी काम घेतलेले ते काम बंद पडलेले आहेत. सन्माननीय माझे सहकारी होळी साहेब पण आहेत, यांची पण डिमांड आपल्याकडे केलेली आहे. बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभाग सर,
हो तर त्याच्यामध्ये दिलंच नाही आणि त्या अर्थसंकल्पाच्या तरतुदीनुसार फक्त दिलं, पण मागील डिमांड त्यांनी दिलं नाही, खूप कमी मिळालं. त्याच्यामुळे कामं बंद आहेत. तिथले ठेकेदार जाण्याचं रहदारी त्या ठिकाणी बंद पडलेली आहे. म्हणून दादांना विनंती आहे की डिमांडाची तरतूद आपण या पुरवणी अर्थसंकल्पामध्ये आपण एक मंजूर करावी, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य दीपकजी चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, 2024-25चा अर्थसंकल्पावरती या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्याबद्दल मी माझ्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सरकारला मनापासून धन्यवाद देतो. या अर्थसंकल्प 6,69,490 कोटीचा अर्थसंकल्प मांडला गेला आणि या अर्थसंकल्प हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा अर्थसंकल्प मांडला गेला. न भूतो न भविष्यात असा अर्थसंकल्प हा मांडला गेला. प्रामुख्याने या अर्थसंकल्पामध्ये पायाभूत सुविधा व दळणवळण यावरती विशेष लक्ष केंद्रित केलं गेलं आणि त्या माध्यमातून आर्थिक वाढ कशी होईल व रोजगार निर्मिती कशी होईल असाही प्रयत्न या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून झालेला दिसतोय. विशेषतः महिलांसाठी फार मोठ्या योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या गेल्या. सगळ्यांनी त्याचा उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख करणार नाही, परंतु ओझरता उल्लेख करेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये साधारणपणे 21 ते 65 वयापर्यंत महिलांना यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशा महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्याचा निर्णय हा सरकारने घेतला गेला आणि खऱ्या अर्थाने या राज्यातल्या गोरगरीब सर्वसामान्य महिलांना फार मोठा आधार या योजनेमुळे होणार आहे. माझी एकच विनंती की आज आपण बघतो की संजय गांधी योजनेमध्ये, स्तनबाळ योजनेमध्ये ज्या महिलांचा समावेश आहे त्यामध्ये त्यांना 1,500 मिळतात. माझी विनंती की ठीक आहे, योजना केली, अतिशय चांगली योजना आहे आणि सुरुवातही केली, हेही महत्वाचं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, यामध्ये 1,500 रुपयेपेक्षा अधिक जर कमीत कमी सुरुवातीला 2,500 रुपये जर दिलं तर त्या योजना थोडंफार आणखी वेटेज येईल अशी माझी अर्थमंत्री महोदयांना विनंती. यामध्ये मुख्यमंत्री यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये अनेक योजना आखल्या गेल्या. पिंक ई रिक्षा असेल किंवा मुलींना मोफत शिक्षण. यामध्ये माझा एक शंका किंवा प्रश्न आहे की 2024-25 वर्षापासून मुलींना मोफत शिक्षण द्यायचा निर्णय घेतलाय, परंतु ज्या मुली यावर्षी दुसऱ्या वर्षाला आहेत त्यांच्या फीचा निर्णय त्यामध्ये स्पष्टता येणं आवश्यक आहे. त्या बाबतीमध्ये काय निर्णय आहे. दुसरी गोष्ट, ज्या मुलींना मॅनेजमेंट कोट्यामध्ये ऍडमिशन मिळतं त्या मुलींची फी कोण भरणार, कशा पद्धतीने भरली जाणार याची स्पष्टता यामध्ये येणं आवश्यक आहे आणि जेणेकरून सर्व मुलींना म्हणजे मेरिटमध्ये ऍडमिशन मिळू किंवा मॅनेजमेंटमध्ये ऍडमिशन मिळू त्या सर्व मुलींची फी शासनानं भरली पाहिजे किंवा त्याबद्दल स्पष्टता शासनाने या निर्णयामध्ये आली पाहिजे अशी माझी विनंती आहे. महिलांच्या बाबतीमध्ये निर्णय अनेक घेतले गेले, परंतु माझी एक जो महिलांचा एक घटक आहे घरेलू कामगार, आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 40 लाखापेक्षा अधिक घरेलू कामगार आहेत आणि त्यामध्ये 50% जास्त घरेलू महिला कामगार आहेत. या महिला कामगाराला या योजनेचा लाभ निश्चितपणे होणार आहे, परंतु या योजनेला अतिशय तुटपुंजा पगार असतो आणि त्यांच्या भवितव्याची सुरक्षितता नसते आणि त्यामुळे या घरेलू कामगार महिलांसाठी माझी दादांना विनंती, त्यांना विम्याचं कवच अजिबात नाही तर राज्य विमा योजना त्यांच्यासाठी लागू आपण करावी अशी माझी आपल्या दादांना आपल्या मार्फत विनंती आहे. या ठिकाणी
शेतकरी बाबतीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय घेतले. विशेषतः शेतकरी हा वीज बिलामुळे अतिशय हातबल होता. एकतर वीज बिल वेळेवर येत नव्हतं, येत होतं ते भरमसाठ येत होतं, ते शेतकऱ्याच्या आवाक्याच्या बाहेरचं होतं. आणि केवळ वीज बिलामुळं शेतकरी हा तो वीज बिल उत्पन्न नसल्यामुळं, पाणी नसल्यामुळं तरी वीज बिल येत होतं आणि त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला होता. आणि म्हणून हा फार मोठा निर्णय हा सरकारने घेतलाय वीज बिल माफ करण्याचा. त्याबद्दल मी दादांचं आणि सरकारचं मनापासून आभार मानतो. दुसरी गोष्ट, यामध्ये वीज बिल जे आहे ते थकबाकी आपण माफ करणार आहे का नवीन येणारं जे 24 पासून जे कनेक्शन आहे त्याचं माफ आहे, याबद्दल स्पष्टता या भाषणामध्ये असली पाहिजे अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी बाबतीमध्ये सरकारने अनेक निर्णय घेतले. त्यामध्ये बी बियाणं असेल, थेट अनुदान असेल, त्यामध्ये सिंचन सुविधा, शेतमाल साठवणूक असेल, या सर्व योजना लागू केल्या. आणि त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी जो केंद्र सरकारमार्फत येतो, त्यामध्ये एक अडचण आहे की ज्या शेतकऱ्यांना ही योजना लागू झाली त्या योजनेमध्ये कधी कधी खंड पडतो आणि एकदम अचानक पैसे त्या शेतकऱ्याचे बंद होतात आणि मग त्या शेतकऱ्याला अनेक हेलपाटे तहसीलदार ऑफिसला मारावे लागतात, तरीही त्यांची योजना पुन्हा चालू होत नाही. आणि यामध्ये जो महसूल आणि कृषी विभाग आहे याच्यामध्ये समन्वय नसल्यामुळं त्या शेतकऱ्याला अनेक हेलपाटे मारून सुद्धा त्याला तो निधी येत नाही. तर त्या बाबतीमध्ये आपण योग्य असा निर्णय घेऊन त्या कृषी आणि महसूल यामध्ये समन्वय साधला पाहिजे. कारण ते लँड सेडिंगचं काम हे महसूलचं असतं आणि त्यामुळे समन्वय नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो. तर त्यामध्ये दुरुस्ती करणं आवश्यक आहे. त्यामध्ये कृषी विभागामध्ये एक आपली सरकारची योजना आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह, आणि केंद्राची एक योजना आहे की पंतप्रधान सुरक्षा विमा योजना. त्यामध्ये जो काही फरक आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये ज्या अटी आहेत त्यामध्ये वाहन परवाना आवश्यक आहे अशी अट आहे आणि पंतप्रधान सुरक्षा विमा योजना आहे त्यामध्ये ही वाहन परवान्याची अट नाही. आणि ही वाहन परवान्याची अट असल्यामुळं वर्षाला आपण जर बघितलं जवळजवळ 25% दावे हे अपात्र होतात, त्या शेतकऱ्याला लाभ होत नाही. आणि त्यामुळे ही अट काढून टाकली पाहिजे. आणि ज्याप्रमाणे पंतप्रधान विमा योजनेमध्ये सुरक्षा योजनेमध्ये ही जी अट आहे ती अट त्याप्रमाणे सर्व अटी लागू केल्या पाहिजे, त्याप्रमाणे ही कारवाई झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे. आमच्या भागामध्ये दादांना कल्पना आहे, फलटण असेल, बारामती असेल, लातूर असेल, माळशिरस, पंढरपूर या भागामध्ये कापसाचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये वाढलंय. परंतु ते खरीपामध्ये आमच्या तालुक्यामध्ये हे पीक घेत जातं, परंतु रब्बीमध्ये जो कापूस आहे त्याला विमा योजना लागू आहे, पण खरीपामध्ये कापसाला विमा योजना लागू नाही. तर ती आपण खरीपामध्ये कापसाला विमा योजना लागू करावी अशी माझी दादांना विनंती आहे. शेवटचे 2 मुद्दे आहेत. कर्जमाफी जे प्रोत्साहनपर रक्कम आपण जाहीर केली तीही अजून आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये शेवटचे 2 मुद्दे आहेत. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना ती मिळाली नाही, तर त्या बाबतीमध्ये आपण तातडीनं कारवाई करावी. शेवटचे 2 मुद्दे, जलसिंचनामध्ये या सरकारच्या माध्यमातून अनेक प्रकल्प सिंचन प्रकल्प मार्गी लागले, परंतु आमच्या भागामध्ये नीरा देवघर मागच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून त्याला सुप्रमा दिली गेली, टेंडरही काढलं गेलं. माझी आपल्याला विनंती की दादांना की या अर्थसंकल्पामध्ये अधिक भरीव तरतूद नीरा देवघरच्या पाईपलाईनच्या कामाला करावी अशी माझी विनंती आहे. त्याबरोबरच डोंबलकवडी कालवा जो आमच्या तालुक्यातून गेलाय त्या कालव्याची काही अतिरिक्त कामं आहेत तर त्याही कामासाठी भरीव निधीची तरतूद करावी. त्याबरोबर नांदवळ ते पिंपोळे बंदीचं पाईपलाईन यालाही निधीची तरतूद करावी अशी माझी दादांना विनंती आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी हा अर्थसंकल्प अतिशय सर्वसमावेशक अर्थसंकल्प मांडल्याबद्दल आणि विशेषतः महिलांना प्राधान्य दिल्याबद्दल मी सरकारचं आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब या सरकार सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपण बोलण्यास संधी दिल्याबद्दल आपलं धन्यवाद. सन्माननीय सदस्य डॉक्टर देवराव होळी. सर, आपल्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय याच्यामध्ये समर्थन देण्यासाठी मी उभा आहे. त्या अतिरिक्त बजेट 2024-25 या आर्थिक वर्षासाठी अंतरिम अर्थसंकल्पामध्ये 2024-25 साठी एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे. महसुली जमा
4,94,463 कोटी, महसुली खर्च 5,19,514 कोटी, महसुली तूट 20,051 कोटी रुपये आणि राजकीय तूट 1,10,255 रुपये आणि अनुसूचित आमच्या आदिवासी विभागा उपयोजनाकरिता 15,360 कोटी रुपये नियतव्यय मंजूर केलेले आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी 15,000 असे. एकूण माझी एक नम्र विनंती आहे की आमच्या आदिवासी विभागामध्ये ज्या पद्धतीनं 9.50% तरतूद व्हायला पाहिजे त्या ठिकाणी कमी आहे. म्हणून माझी विनंती आहे अर्थमंत्री महोदयांना आदिवासी विभागाला 9.5 प्रमाणे 9.50% प्रमाणे अतिरिक्त निधी त्या ठिकाणी मंजूर करण्यात यावे. आपल्याला या ठिकाणी महिलांसाठी विविध योजना दिल्या, शेतकऱ्यांसाठी, युवासाठी, इतर आदिवासी SC साठी असे विविध समाज घटकांसाठी या ठिकाणी चांगला अर्थसंकल्प सादर केले आहेत. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे एक अतिशय पूर्ण समाजांसाठी या ठिकाणी SC असतील, आदिवासी असतील, संपूर्ण समाजाच्या महिलांसाठी एक चांगला एक लाडकी ही योजना राबवली त्याबद्दल अभिनंदन करतो. आपल्याला या ठिकाणी गडचिरोली विशेषतः गरोदर माता बालकांच्या आरोग्य संस्थेमार्फत ने-आण करण्यासाठी 3,224 रुग्णवाहिका महाराष्ट्रात आहेत. माझी विनंती आहे की आमच्या गडचिरोली जिल्हा अतिशय मागासलेला जिल्हा आहे. त्या मागासलेल्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी आपला गरोदर माता आणि बालकांचं ने-आण करण्यासाठी अतिरिक्त प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये 2-2 आणि 2-2 PSC अंतर्गत एक गाडी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची सोय करून देण्यात यावी. आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना अंतर्गत 3 गॅस सिलेंडर या प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी दिलेले आहेत. माझी विनंती आहे की 3 ऐवजी 5 गॅस सिलेंडर मोफत करण्यात यावे जेणेकरून गरीब कुटुंबांना याचा फायदा होईल. या ठिकाणी महिला बचत गट उत्पादित केलेल्या वस्तूंना ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये 1 डिस्ट्रिक्ट 1 प्रोडक्ट हा नॉर्म सिद्धांत तयार केलेला आहे, याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने सुद्धा 1 डिस्ट्रिक्ट 5 प्रोडक्ट्स जेणेकरून जिल्ह्यामध्ये 5-5 प्रोडक्टमध्ये पूर्ण ह्या उमेदच्या मार्फतीनं ई-कॉमर्स ऑनलाईन सिस्टीमनं जिल्ह्यातून 5-5 प्रोडक्ट संपूर्ण बचत गटाच्या मार्फतीनं त्या ठिकाणी उद्योग छोटे छोटे कुटीर उद्योग केलं. त्या ठिकाणी आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे सुद्धा बरेच लखोपती दिदी या उमेदच्या मार्फतीनं तयार होऊ शकतात. त्यामुळे त्या पद्धतीनं करावे. महिलांसाठी मोफत शिक्षण योजना ही चांगली योजना केली आहे, त्याबद्दलही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अभिनंदन करतो. शेतकऱ्यांसाठी आपल्याला सर्वांना माहीत आहे नमो शेतकरी सन्मान निधी याच पद्धतीनं आपल्याला परतफेड आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये ज्या शेतकरी मागील 50,000 रुपये तर देतो म्हटले, परंतु बरेच शेतकरी त्या ठिकाणी 50,000 रुपयापासून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना पुन्हा 50,000 रुपये देण्याचे काम करावे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, आपला पशुसंवर्धन, पशुचारा, खुद्दचारा, मत्स्यबीज, शेळी मांडी पालन आणि अट्टल बांबू आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये बांबूचा खूप मोठा आहे, परंतु त्या ठिकाणी बांबूचं व्यवस्थापन करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यासाठी विशेष अट्टल बांबू समृद्ध योजनेमध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा समाविष्ट करावे जेणेकरून 2 मिनिटं ग्रामसभा सक्षम करण्यासाठी बांबूची लागवड करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्राधान्य देण्यात यावे. गडचिरोली जिल्ह्यातील आपल्या जलयुक्त शिवारमध्ये सुद्धा समाविष्ट करण्यात यावे. आपल्याला गाडयुक्त धरण, गाडयुक्त शिवार या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यासाठी आपला कार्यक्रम. युवासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रम गडचिरोली जिल्ह्यासाठी विशेष पॅकेज या ठिकाणी करावे. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी या धर्तीवर संपूर्ण आमच्या आदिवासी विभागाच्या सुद्धा बार्टीच्या धर्तीवर TRTच्या धर्ती आपल्या TRTIला सुद्धा मान्यता देण्यात यावी जेणेकरून आदिवासी विद्यार्थ्यांच्या जास्तीत जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी नोकरीला संधी भेटण्यात येईल. आणि गडचिरोलीच्या शबरी आदिवासी विकास गडचिरोली जिल्ह्याच्या सगळ्या सुशिक्षित बेरोजगारांना आदिवासी विभागातून शबरी वित्त महामंडळातून देण्यात यावे. आपल्याला गडचिरोली जिल्ह्यासाठी OBCचे हॉस्टेल्स
अजूनही सुरू झाले नाही. दोनच ओबीसीचे हॉस्टेल अजूनही सुरू झाले नाही. म्हणून माझी विनंती आहे डॉक्टर साहेब, गडचिरोली conclude करा, जिल्ह्यामध्ये conclude करा. ओबीसीच्या या ठिकाणी आपण करण्यात यावे. महात्मा ज्योतिराव जन आरोग्य योजना गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुठलेही हॉस्पिटल इम्पॅनलमेंट नाही. म्हणून माझं विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्याचे संपूर्ण उपजिल्हा रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय आहेत, त्या ठिकाणी या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात यावे, जेणेकरून गडचिरोली जिल्ह्याचे संपूर्ण आपल्याला आपल्या बिमारीवाल्यांना ट्रीटमेंट करता येईल. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, पारधी आदिम योजना या ठिकाणी एक समान 2,50,000 रुपये आपण संपूर्ण घरकुल योजना आपण मंजूर करण्यात यावी. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आणि पुन्हा एक सर, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, गडचिरोली जिल्ह्यामध्ये चांगले रोड्स आहेत, परंतु आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिशय जंगल असल्यामुळे त्या ठिकाणी रोड निर्माण करण्यासाठी दृष्टीने त्या ठिकाणी त्रास होतो. म्हणून त्या ठिकाणी आमच्या फॉरेस्टच्या थोडंसं अडथळ्यामुळे आमचे रोड होत नाही. ते अडथळे समजा दूर झाले, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असतील, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते असतील, याला जास्तीत जास्त निधी आमच्या गडचिरोलीसाठी आपलं उपलब्ध करून द्यावे आणि मला बोलण्याची संधी दिली सन्माननीय सदस्य अतुल बेनके अध्यक्षांचे अभिनंदन करतो आणि या आपल्या अर्थसंकल्प पाठिंबा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अतुल बेनके. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र सरकारने जे अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केलाय त्याच्यावर भाष्य करण्यासाठी मी इथं उभा आहे. मी गेले 2 दिवस अनेक सदस्यांचे जे माननीय अजितदादा पवार साहेबांनी अर्थसंकल्प सादर केलाय त्यांच्यावर त्यांचं मनोगत ऐकत होतो. आणि विशेषतः सरकारमधले जे विरोधी मंडळी आहेत ते वारंवार असं बिंबवण्याचा प्रयत्न करतायत की लाडकी बहीण योजना चांगली आहे, शेतकऱ्यांची बहीण चांगली आहे, पण त्यांच्या पोटात दुखावं लागलं की काय, असं त्यांची भाष्य मला इथं ऐकायला मिळालं. कारण विशेषतः एका समाज घटकाला त्यांच्या विकासाच्या आणि त्यांच्या उन्नतीसाठी या अर्थसंकल्पात काहीच नाही असं एक खोटं सांगण्याचा प्रयत्न काही मंडळी करताना दिसून येत आहे. पण मला सरकारचा आभार मानायचं, अर्थमंत्र्यांचा आभार मानायचं की आमच्या तालुक्यातलेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी त्यांचे जे धार्मिक स्थळ असतील, त्यांच्या ज्या शाळा असतील त्याच्यासाठी भरभरून निधी मागच्याही आणि आत्ताच्याही अर्थसंकल्पात माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिला. मग मस्जिद असतील, मद्रसा असतील, त्यांच्या शाळा असतील, इतर ठिकाण असेल, त्यासाठी आपण ते पाहायला भेटत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी बजेटसाठी 9.35% हा राखीव कोटा आहे. गेले अनेक वर्षापासून तो कोटा काही कारणास्तव मिळत नव्हता. पण आदरणीय दादा अर्थमंत्री झाल्यानंतर आदिवासी समाजाच्या बजेटला 1% सुद्धा कात्री लावलेली नाही. त्यांच्या आदिवासी समाजाच्या माझ्या मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे, त्यांच्या शाळा बघा, एवढ्या समृद्ध शाळा, तिथं 7 शासकीय आश्रमशाळा मोठ्या प्रमाणात केल्यात. त्या आदिवासी समाजाच्या मुलांच्या शाळेसाठी, कॉलेजसाठी जे हॉस्टेल उभे करायचे ते मुलांचे आणि मुलींचे अत्यंत उत्तम दर्जाचे या महाराष्ट्राच्या सरकारने उभे केलेत. मला निश्चित प्रकारे या सरकारचं या अर्थसंकल्प जो मांडलेला आहे त्यांचा मनपूर्वक आभार मानायचे. मला या अर्थसंकल्पामधला एक प्रमुख मुद्दा घ्यायचा आहे की माझ्या तालुक्यातल्या चिलेवाडी धरणाच्या पाईपलाईन 2009 सालापासून चालू झाली. मी आमदार झाल्यापासून सातत्याने त्याची 3री सुप्रमा मिळावी याच्याकरता इतके हेलपाटे मारले ते मला प्राप्तच झाले नाही. पण योगायोगाने दादा वर्षभरापूर्वी उपमुख्यमंत्री झाले, त्यानंतर लगेच प्रमा पण झाली, निधी मिळाला, कामही सुरुवात केलं आणि दुष्काळी 22 गावं जे आमच्या तालुक्यातले आहेत तिथं सिंचनाचे काम पूर्ण आणि प्रगतीपत्र होत नाही याचा निश्चित प्रकारे आनंद आम्हाला आहे. पण त्याच जलसंपदा विभागामध्ये आमच्या तालुक्यातल्या काही मागण्या आहेत. त्यामध्ये विशेषतः वडद उपसा सिंचन योजना हा अंतिम टप्प्यात आहे, त्यासाठी पूर्णत्वास न्यावा. आने पठार हा दुष्काळी भाग आहे आणि त्या दुष्काळी भागावर उपसिंचन करण्यासाठी आम्हाला शासनाने सकारात्मक दृष्टिकोनातून काम करावं. कोपरे मांडवे हे आदिवासी गाव, तिथं अजूनही पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. वर्षातले 6 महिने तिथं टँकरने पाणी पुरवावं लागतं. तिथं एक MI टँक बंदराची साईट आहे, त्या साईटसाठी शासनाने चांगले एक खास बाब म्हणून प्रयत्न करावा आणि ती आम्हाला मदत करावी अशी मला शासनाला विनंती करायची आहे. त्याचबरोबर या शासनाने अंगणवाडी या सेविका असेल, आशा वर्कर असेल,
पोलीस पाटील असेल, या विविध घटकांच्या मानधनामध्ये वाढ केली आहे. पण त्यातले दोन प्रमुख महत्वाचे घटक जे आशा वर्करचे जे सुपरवायझर आहेत म्हणजे ब्लॉक फॅसिलिटर व ग्रामीण भागातले उपकेंद्रामध्ये स्त्री परिचर्याचे काम करतात, त्यांच्या मानधनामध्ये समाधानकारक वाढ व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. मी सरकारचा आभार मानतो की त्यांनी शिवनेरीच्या विकासासाठी कोट्यवधीचा रुपये दिला आणि तो खर्च होऊन चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे. मी सरकारचा आभार मानतो की त्यांनी शिवनेरीच्या पायथ्याशी शिव स्मारक उभं करण्यासाठी 150 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. त्याचबरोबर सरकारला मला विनंती सुद्धा करायची आहे की पर्यटन तालुका जुन्नर हा जाहीर झाला आहे, त्याचा पर्यटन आराखडा, त्याचा DPR आम्ही कलेक्टर पातळीवर तयार केला आहे. त्या पर्यटनाच्या आराखड्यासाठी सरकारने त्यासाठी काहीतरी पैसे द्यावेत अशी मला त्यांना विनंती आहे. डुंबरवाडीच्या गायरान जागेवर फूड पार्कसाठी आम्ही प्रपोजल केलेला आहे, त्याची पाहणी सुद्धा सरकारच्या काही अधिकाऱ्यांमार्फत, ते कलेक्टर मार्फत झालेली आहेत आणि ती जागा फूड पार्कसाठी योग्यतेची आहे असा कलेक्टरांचा अहवाल आहे. तर त्या फूड पार्कसाठी तातडीने आम्हाला मदत करावी अशी मला सरकारला विनंती करायची. एक महत्वाची बाब मला सरकारच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आता पुणे ते नाशिक नवीन औद्योगिक द्रुतगती मार्ग जात आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत, अनेक हायवेज आहेत, अनेक मार्शेज आहेत, पुणे नाशिक आहेत. आता त्याचे चौपदरीकरण झाले. कुकडीचा कालवा गेला, पिंपळगावचा कालवा गेला, जवळपास 4 टॉवर लाईन नागपूर ते मुंबईकडे जातात, ते जुन्नर मधून गेलेले आहेत. अनेक जागा त्याच्यामध्ये संपादित झालेल्या आहेत. आता हा द्रुतगती मार्ग आहे, त्यातून काय खूप फायदा आहे असं नाही, पण आमचे बागायत क्षेत्र जुन्नर, आंबेगाव आणि खेड गावाचे गाव उद्ध्वस्त होत आहेत. गावाचं गाव राहत नाहीये. ते बागायत क्षेत्र उद्ध्वस्त होऊ नये शेतकऱ्यांचा विरोध आहे. तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझा विरोध आहे. आंबेगावचे प्रतिनिधी वळसे पाटील असतील, मोहिते पाटील असतील खेडचे, आमचा सगळ्यांचा त्याला विरोध. सरकारला माझं सांगणं आहे की तो द्रुतगती मार्ग होऊ नये याच्यावर आम्ही ठाम आहे अशी मला त्यांना विनंती करायची. आणि शेवटचं, तुकाराम महाराजांच्या अभंगांनी आजचा अर्थसंकल्प आदरणीय दादांनी मांडला, त्याच अभंगाने मी आता समाप्ती करणार आहे. याचा बोध अनेकांनी घ्यावा अशी मला त्यांना नम्रतेची विनंती करायची. अजित दादा कसे आहेत या अभंगामध्ये ते नमूद केलेले आहेत आणि विरोधकांनी काय भान ठेवलं पाहिजे हे पण त्या अभंगामध्ये लिहिले आहेत. 2 मिनिटं मी वाचून दाखवतो. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. बोलण्यापूर्वी जो शब्द आदरणीय दादांच्या माध्यमातून देतो, दादा हा विकासाचा आणि शब्दाचा वादा असणारा माणूस आहे. म्हणून शब्द हेच कातर, शब्द सुई दोरा, बेताबेत शब्द शास्त्रधारे, अशा प्रकारचं दादांचं शब्द आणि त्याच्याबद्दल काम असतं. बोलावे मोजके, नेमके, खमंग आणि खमके हेच दादांच्या वाणीतून आपल्याला सातत्याने पाहायला मिळत आहे. आणि मला जे एवढा सुंदर अर्थसंकल्प ज्यांनी मांडला त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण शेतकरी महिलांमध्ये एवढं आनंदाचं वातावरण आहे, त्याचं भान काही ठेवलं पाहिजे, त्याचाही उल्लेख याच्यामध्ये आहे. ठेवावे भान देश काळ पात्राचे, बोलावे बरे आणि बोलावे खरे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हरी. सन्मान्य सदस्य श्रीमती श्वेताताई माले. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी महिलांचं सक्षमीकरण करणारी जी योजना काढलेली आहे त्याच्याबद्दल मी महायुती सरकारचे मनापासून समस्त माझ्या चिखली विधानसभेतल्या माता भगिनींच्या वतीने आपले सर्वांचे अभिनंदन करते. सोबतच अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाला 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत आपण देणार आहोत आणि याच्या माध्यमातून 52,16,000 लाभार्थी कुटुंबांना हा लाभ भेटणार आहे. मी त्याबद्दल सुद्धा महायुती सरकारचे मनपूर्वक अभिनंदन करते. सोबतच या महाराष्ट्र राज्यातील ज्या दुर्बल महिला आहेत, ज्या स्वतःच्या पायावरती उभ्या नाही आहेत, अशा 10,000 महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी प्रति 10,000 रुपये आपण देणार आहात. हा जो अर्थसंकल्प आहे, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने
महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठीचा हा अर्थसंकल्प आहे आणि एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून नक्कीच मला अभिमान आहे सरकारने आपल्या या अर्थसंकल्पामध्ये महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा जो आमचा बुलढाणा जिल्हा आहे, जे माझी चिखली विधानसभा आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी माझ्या विधानसभेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये देऊन कुठेतरी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सुद्धा महायुती सरकारने केलेला आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मी माझ्या चिखली विधानसभेतल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने महायुती सरकारचे मनपूर्वक अभिनंदन करते. वीज बिल माफी सुद्धा करून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आपण आसरा दिलेला आहे, त्यांना मदत केलेली आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मी शेतकऱ्यांच्या वतीने महायुती सरकारचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करते. वारकऱ्यांना सुद्धा आपण प्रत्येक वारीला 20,000 रुपये देत आहात आणि सोबतच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामधून मुक्ताईची पालखी त्या ठिकाणी निघते. दरवर्षी वर्षानुवर्षाची ही प्रथा अध्यक्ष महोदय आहे, परंतु यावेळेला जे दिंडीचे प्रमुख आहेत त्या प्रमुखांनी भरभरून कौतुक सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचं केलेलं आहे. अतिशय चांगली व्यवस्था. ज्या मुक्ताई नगरपासून ही पालखी निघते तेव्हापासून ते पंढरपूरपर्यंत ज्या ज्या ठिकाणी ह्या पालख्या मुक्कामी राहतात त्या प्रत्येक ठिकाणी पाण्याची असेल, टॉयलेटची असेल, त्यांची जेवणाची खाण्याची व्यवस्था सरकारने अतिशय चांगली केलेली. अध्यक्ष महोदय, वारकरी मंडळी सरकारवरती अतिशय खुश आहे, तर त्याबद्दल सुद्धा मी सरकारचं अभिनंदन अध्यक्ष महोदय करते. सोबतच विधवा, दिव्यांग, वृद्धांचे अनुदान सुद्धा 1,000 वरून 1,500 जे आपण केलेले आहे त्याबद्दल सुद्धा अध्यक्ष महोदय मी शासनाचे, सरकारचे मनापासून अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 20/12/2023 रोजी हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह आर्थिक विकास मंडळ स्थापन करावे ही लक्षवेधी मी त्या ठिकाणी मांडली होती आणि या लक्षवेधीला उत्तर देत असताना सन्माननीय मंत्री महोदयांनी 12 जानेवारी 2024च्या आज हे महामंडळ स्थापन करण्यात येईल असं आश्वासन, असा शब्द सन्माननीय अध्यक्ष महोदय हा दिला होता. परंतु 6 महिने उलटून सुद्धा हे महामंडळ स्थापन झालेलं नाही आहे. आम्ही अतुल सावेजी मंत्री महोदय यांच्याकडे वारंवार गेलो. त्यांनी सांगितलंय की ही फाईल सन्माननीय अर्थमंत्र्यांकडे आहे. अर्थमंत्र्यांकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला, परंतु नेमकी ती फाईल कुठे आहे हे अद्यापपर्यंत आम्हाला समजलेलं नाहीये. अजितदादा सुद्धा या ठिकाणी आहेत. माझी विनंती आहे लवकरात लवकर या फाईलचा शोध घेऊन सन्माननीय अध्यक्ष महोदय, राजपूत समाजाच्या भावनांचा विचार करून या ठिकाणी हे जे आश्वासन आपण समस्त राजपूत समाजाला दिलेलं आहे ते आश्वासन अध्यक्ष महोदय आपण त्वरित पूर्ण करावं. अध्यक्ष महोदय, सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक विमा 1 रुपयामध्ये केला आणि प्रत्येक शेतकऱ्याने हा पीक विमा भरण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु अध्यक्ष महोदय, ही जी काही पीक विमा कंपनी आहे या पीक विमा कंपनीचं नेमकं जे धोरण हे शेतकऱ्यांना मदतीचं आहे की शेतकऱ्यांना त्रास देण्याचं आहे ते अध्यक्ष महोदय लक्षात येत नाही. गेल्या वर्षी खरीपाच्या हंगामामध्ये माझ्या चिखली विधानसभेतल्या 1,44,000 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विमा भरला होता. त्याच्यापैकी 52,000 शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात, परंतु प्रत्यक्ष फक्त 3,889 शेतकऱ्यांच्या तक्रारी ग्राह्य धरल्या गेल्या आणि जवळपास 48,989 शेतकऱ्यांच्या तक्रारी डिसीजचा कारण देऊन त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय फेटाळलेल्या आहेत. मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, पीक विमा हा शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि हा हक्क शासनाने, सरकारने त्यांना मिळवून दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं, एकच माझा पॉइंट आलेला आहे. राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये जवळपास 3,500 पेक्षा जास्त गटप्रवर्तिका ह्या काम करतात, परंतु त्यांना जे मानधन आहे ते मानधन अतिशय तुटपुंज आहे. त्यांच्या मानधनामध्ये अध्यक्ष महोदय आपण वाढ करावी आणि सोबतच आशा सेविकांचं मानधन आपण ज्या पद्धतीने वाढवलेलं आहे त्याच पद्धतीने अंगणवाडी ताईंचं सुद्धा मानधन अध्यक्ष महोदय आपण वाढवावं. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी आपले खूप खूप आभार. सन्माननीय सदस्य राजू नवगरे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प सादर केलाय त्या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे उभा आहे. आज आपल्या इथं विठ्ठल रुक्मिणी पंढरपूरच्या वारीसाठी ज्या देवाला तुमच्या आमचे कष्ट करणारा शेतकरी राजा तो कोणत्याही जाती धर्माचा असो तो मानतो आणि माझ्या परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यामधून सगळ्यात जास्त दिंड्या या देवस्थानाला जातात. त्यासाठी आपण जी आर्थिक तरतूद केली 20,000 रुपये प्रति दिंडी, त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. दुसरं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांना
1500 रुपये दर महिन्यासाठी आपण तिथं घोषित केलेत. त्यासाठी आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महिलांची अशी चळवळ उभी टाकलेली आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा आहे की या सरकारने आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी जी ही योजना घोषित केली त्याबद्दल सगळीकडे आनंदाचं वातावरण त्या निमित्तानं उभं झालंय. आज आपण बघत असाल की स्त्रियांचा स्तनाचा व गर्भाशयाचा कर्करोगाच्या तपासणीसाठी सुद्धा तिथं काहीतरी तिथं तरतूद त्या माध्यमातून केलेली आहे. मी सरकारला या माध्यमातून आपल्या अध्यक्ष महोदय विनंती करतोय की दर 10-11 माणसाच्या मागं 10-15 महिलांच्या मागं एका माणसाला आता कॅन्सरनं जखडलेलं आहे. त्यासाठी मुंबईमध्ये एक वेगळी व्यवस्था त्या लोकांना राहण्यासाठी करावं लागत असते आणि ती सुद्धा आपण या सरकारच्या माध्यमातून केली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी विविध योजना त्या माध्यमातून मांडल्यात. मी सरकारला या माध्यमातून विनंती करतोय की आपण ज्या पद्धतीने इथं वीज बिल माफ केलंय पण वीज बिल माफ केल्यानंतर सुद्धा आपण तिथं शेतकऱ्यांना 24 तास वीज भेटली पाहिजे, 12-14 तास तरी किमान तिथं शेतातली लाईन भेटली पाहिजे. कारण आपण सगळेजण शहरात राहणाऱ्या सगळ्या लोकांना त्या बाबतीमध्ये सुख भेटतंय पण ग्रामीण भागातील लोक रात्री जागलीवर जातात त्यावेळेस त्यांना प्रत्येक ठिकाणी स्पेशल डिझाईन ट्रान्सफॉर्मर एसडीटी बसून त्या आखाड्यापर्यंत लाईन पोहोचवण्याचं काम सुद्धा या सरकारच्या माध्यमातून झालं पाहिजे. दुसरं, नियमित कर्ज पुरवठा करणाऱ्यांना 50,000 रुपये अनुदान सरकारनं घोषित केलं होतं. ते अनुदान सुद्धा त्या शेतकऱ्यांना अजून मिळालं नाही. त्या बाबतीमध्ये सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे. माझ्या विभागामध्ये वन्य प्राण्याचा त्रास हा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर आहे. वसमत आणि औंढा भागामध्ये तिथं शेतकऱ्यांच्या माध्यमातून तिथं त्यांना तिथं संरक्षण देण्यासाठी सुद्धा तिथं संरक्षण भिंत त्या माध्यमातून झाली पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये पूर्णा बॅरेजेसच्या माध्यमातून पोटा असन, पिंपळगाव कुटे असन आणि त्याच्यानंतर परळी असन, ममदापूर असन हे 4 बॅरेजेस मंजूर सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत. 25,000 शेतकऱ्याला प्रत्यक्ष लाभ याच्या माध्यमातून होत आहे. पण मी सरकारकडे एक विनंती करतोय की सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना आणि केळी पाझर तलाव या माध्यमातून माझ्या इकडे आंबा सर्कल असेल, शिरड शहापूर सर्कल असेल, त्याच्यानंतर शिंदे पांगरा सर्कल असेल, पुरजळ सर्कल असेल या विभागामध्ये या उपसा सिंचन योजनेचा फायदा होऊ शकतो. केळी पाझर तलावाच्या माध्यमातून उखळी आणि माथा या 2 सर्कलसाठी फायदा होऊ शकतो. निश्चित आपली आचारसंहिता लागायच्या अगोदर या बाबतीमध्ये काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. RDSSच्या माध्यमातून आमच्या इकडे 33 केवी मंजूर आहेत. त्या 33 केवीच्या कामासाठी सुद्धा लवकरात लवकर टेंडर लागले पाहिजे. एक मिनिट, MREGच्या माध्यमातून सन्माननीय सदस्य आशिषजी जयस्वाल त्या माध्यमातून आपल्याला केले पाहिजे. मी सन्माननीय सदस्य आशिषजी जयस्वाल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा जयस्वालजी बोला आपण. अध्यक्ष महोदय, 27 जूनला राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला तो निश्चयाचा आणि निर्धाराचा अर्थसंकल्प याच्यावर मी पाठिंबा व्यक्त करताना मी विषयाची पुनरावृत्ती करू इच्छित नाही. अनेक सन्माननीय सदस्यांनी या अर्थसंकल्पाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या परंतु माननीय उपमुख्यमंत्री महोदय या बजेटमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय या अर्थसंकल्पात काही गोष्टी मला मिसिंग दिसल्या आणि मला अपेक्षा आहे की आपल्या उत्तरात या गोष्टीचा आपण उल्लेख केला तर राज्याच्या करोडो जनतेच्या ज्या आशा आणि अपेक्षा आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं ठरणार आहे. अध्यक्ष महोदयांना समजलं जरा बोला सभागृह अध्यक्ष महोदय काही काय आपण बोला ना, बोला, ऐकतोय आम्ही आता. अध्यक्ष महोदय, नानाभाऊ बोलणार आहेत जयस्वाल साहेब. नाही मला बोलू द्या. माझं कंप्लीट मधातून कशाला थांबवता मला? माझं झाल्यानंतर बोला ना आपण. तुम्हाला अध्यक्षाची परवानगी लागेल. कामकाजाविषयी नानाभाऊ बोलणार आहेत जयस्वाल साहेब. मला माझी कंप्लीट करू द्या मग नंतर नानाभाऊला संधी द्या. अध्यक्ष महोदय, अपेक्षा अशी होती की या अर्थसंकल्पामध्ये आपले जे ग्रामीण भागामध्ये जे अनुसूचित जाती आणि जमातीचे जे घरकुल आहे
त्याच्या किमतीमध्ये वाढ होईल. अध्यक्ष महोदय, काय होतंय की आपल्या राज्याच्या नियमानुसार आपण 9.6% बजेट आदिवासीसाठी खर्च करतो आणि 12.5% जवळपास बजेट हे अनुसूचित जातीसाठी खर्च करतो. परंतु काय होते की त्याच्यातून आपण ज्या योजना घेत आहोत, मी उदाहरणाच्या स्वरूपात माननीय उपमुख्यमंत्री महोदय आपल्याला एक छोटीशी घटना सांगतो की आमच्या जिल्ह्याचा एससीचा प्लॅन हा 2 वर्षापूर्वी 123 कोटीचा होता, नंतर तो 183 कोटीचा झाला, यावर्षी 195 कोटीचा झाला. आणि जेव्हा आम्ही असं मूल्यमापन केलं की 195 कोटी खर्च करून आम्ही किती अनुसूचित जातीच्या माणसाच्या जीवनामध्ये बदल घडू शकलो, किती लोकांच्या जीवनामध्ये फरक पडलं, तर अध्यक्ष महोदय असं मूल्यमापन कोणी करत नाही. म्हणून माझी या संदर्भात विनंती आहे की या योजनेतून जे काम आपण घेतो त्याच्यातून फलनिष्पत्ती व्हायला पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही आतापर्यंत काय होतं की दरवर्षी दलित वस्ती सुधार योजना, दलित वस्ती सुधार योजना. अध्यक्ष महोदय, दलित वस्तीमध्ये काही सुधार योजना शिल्लकच नाही आहे. आता खऱ्या अर्थाने गरज होती दलित व्यक्ती उत्थान योजनेची, परंतु दुर्दैवाने काय झालं, मग आम्ही आमच्या जिल्ह्यात प्लॅन केलं की आम्ही या पैशातून 100% अनुसूचित जातीच्या लोकांकरता सोलर रूफटॉप लावू आणि प्रत्येक विधानसभेमध्ये 2000 लोकांना सोलर लावण्याची योजना आम्ही केली. अध्यक्ष महोदय, 123 कोटी खर्च झाले 2 वर्षापूर्वी, नंतर 183 कोटी खर्च झाले, मात्र एकाही अनुसूचित जाती आणि जमातीच्या माणसाचं जीवन बदललं नाही. म्हणून माझी विनंती आहे की आपण या योजनेतून ज्या योजना आपण सध्या राबवत आहात त्याच्यातून फलनिष्पत्ती किती होत आहे, त्याच्यातून त्यांच्या जीवनामध्ये किती बदल होत आहे याचं आत्मचिंतन करणं खूप आवश्यक आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आता शबरी आणि रमाईचा जो विभाग आहे ते आपले घरकुल 2.5 लाखाचा करायला तयार आहे, परंतु गृहनिर्माण कक्षाकडे जेव्हा ते विषय जातात तेव्हा म्हणतात ते वाढवायचं तर सर्वांचे वाढवा. अध्यक्ष महोदय, या लोकांसाठी विशेष दर्जा आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये या अधिवेशनामध्ये आपण निर्णय केला नाही, परंतु निवडणुकीच्या पूर्वी आपण 2.5 लाखाचा घरकुल किमान रमाई आणि शबरीचा कराल अशा पद्धतीची अपेक्षा करतो. दुसरा महत्वाचा मुद्दा माझा असा आहे की आज ओपनमध्ये जो गरीब आहे, आपण मोदी आवास योजना आणली, ओबीसीला लाभ मिळू लागला, एनटीला लाभ मिळू लागला, परंतु जे ओपन कॅटेगरीचे गरीब आहे आणि जे मुस्लिम समाजाचे गरीब आहे या लोकांसाठी घरकुलची कुठली योजना नाही आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या निवडणुकीच्या पूर्वी सरकारने अध्यक्ष महोदय अनुसूचित जाती आणि जमाती सोबत ओपन आणि ओबीसी जे मुस्लिम कॅटेगरीचे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी देखील आवास योजना अंमलात आणावी मोदी आवासच्या धर्तीवर, अशी माझी विनंती. आणि 2 महत्वाचे मुद्दे मला या संदर्भामध्ये लक्ष वेधायचं आहे की काल सभागृहात चर्चा झाली, वन्य प्राण्यांचं नुकसान हा विदर्भात आणि महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रश्न झाला. मी काल माननीय वनमंत्र्यांसमोर मुद्दा मांडला की आपण SDRF आणि NDRFचे निधी त्याच्यात घेऊ शकतो. काय झालं अध्यक्ष महोदय की आपण सततचा पाऊस नैसर्गिक आपत्ती केली, डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट प्रमाणे आपत्ती कोणती कोणती आहे हा निर्णय घ्यायचा अधिकार सक्षम प्राधिकरण राज्य सरकारला आहे. आणि राज्य सरकारला हा अधिकार असताना जर राज्य सरकारने वन्य प्राण्याचं, अध्यक्ष महोदय बोलू दे, मला महत्वाचे 2 मुद्दे आहेत, कन्क्लूड करा. कन्क्लूडच करत आहोत. कन्क्लूड करा. आणि याला जर आपण नैसर्गिक आपत्तीमध्ये समावेश केलं तर आपल्याला जो NDRF आणि SDRFचा पैसा नुकसान भरपाईसाठी नाही, नुकसान भरपाईसाठी तर सरकारने चांगला निर्णय घेतलाय, परंतु केंद्र आणि राज्याचे जे पैसे आपल्याकडे आलेले आहेत डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्टचे ते पैसे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कुंपणासाठी खर्च करता येईल. आणि कुंपण केल्याशिवाय आज शेतीचं उत्पादन किती नुकसान भरपाई दिली तरी त्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई पूर्ण होऊ शकत नाही. आपल्याला प्रिकॉशन करावे लागेल, आपल्याला फेन्सिंग करावी लागेल, अन्यथा वन्य प्राण्यांच्या हैदोसमुळे आज बहुतांश आमदार यामुळे अडचणीत आहे. आमच्या पूर्ण विदर्भाच्या 11 जिल्हे याच्यामुळे अडचणीत आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे की या संदर्भामध्ये, आणि शेवटचा मुद्दा माझा असा आहे की आपण शेतकरी अपघात विमामध्ये गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान केलं. माझी एक विनंती राहणार अध्यक्ष महोदय की आता प्रधानमंत्री पीक विमा योजना जरी केंद्राची असेल किंवा आपली जी आयुष्यमान भारत नंतर महात्मा फुले आरोग्य योजना असेल, ह्या दोन्ही ह्या विमा कंपनी कधीही जनतेला न्याय देऊ शकत नाही. वारंवार लोकांना संघर्ष, म्हणून आपण गोपीनाथ मुंडेमध्ये विमा कंपनीला बाहेर काढलं. आज शेतकऱ्याला थेट 2 लाख रुपये मिळून राहिले. मग आरोग्य विमा असेल की पीक विमा असेल, यामध्ये एक तर सरकारने स्वतःची विमा कंपनी करावी किंवा हे विमा कंपनीचं माध्यम बंद करावं. कारण की गावागावामध्ये
आपल्याकडे पूर्ण सिस्टम आहे, पटवारी आहे, ग्रामसेवक आहे, विमा कंपनीचे ऑफिस कुठे आहे कोणालाच माहीत राहत नाही. या विमा कंपनी सदैव लोकांना त्रास देत राहते. हे महाराष्ट्राच्या जनतेची भावना आहे. या विमा कंपनीला सरकारने पोचण्याचं काम करू नये, विमा कंपनीला बाजूला करावं. सरकारने स्वतःची विमा योजना स्वतःची योजना धर्तीवर इतर योजना कार्यान्वित करावी अशी माझी विनंती आहे. सन्मान्य सदस्य तुपे साहेब. अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या अर्थसंकल्पावरती चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि 6,69,490 कोटी रुपयाचा हा महाराष्ट्राच्या विकासाचा अर्थसंकल्प दादांनी या ठिकाणी सादर केलाय. या अर्थसंकल्पाच्या बाबतीत अनेक लोकांनी अभंग, कविता, शेरो शायरी सगळी सादर केली. मी 4 ओळीचा संस्कृत श्लोक या अर्थसंकल्पाचं वर्णन करण्यासाठी सभागृहाला सांगणार आहे. सर्वे भवन्तु सुखिना, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखा भवेत्. याचा अर्थ असा आहे की सर्वांचं चांगलं व्हावं, सगळे सुखी व्हावेत, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळ्यांचं चांगलं होऊन ते मंगल घटनेचे साक्षीदार व्हावेत आणि कुणाच्याही वाट्याला दुःख येऊ नये. हा जो संस्कृत श्लोक आहे, हा संस्कृत श्लोक या अर्थसंकल्पासाठी अतिशय तंतोतंत खरा ठरतो. कारण या अर्थसंकल्प मांडताना सर्वांचं चांगलं व्हावं, मंगल व्हावं, सर्वांचं भलं व्हावं, कुणाच्याही वाट्याला दुःख येऊ नये, अशाच प्रकारचा उदात्त हेतू ठेवून हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा रयतेच्या राज्याची निर्मिती केली, संकल्पना मांडली, त्यावेळी राज्य हे रयतेसाठी असलं पाहिजे, रयतेला केंद्रबिंदू मानून राज्य कारभार चालवला पाहिजे, हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. आणि त्याचंच प्रतिबिंब आणि शाहू फुले आंबेडकर या विचाराचं प्रतिबिंब आज आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पाहायला मिळतं. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पामध्ये महिला असेल, युवक असतील, शेतकरी असतील, वारकरी असतील, कष्टकरी असतील, हे समाजातील हे सगळे घटक, या सगळ्या घटकांच्या प्रगतीकडं, त्यांच्या उन्नतीकडं लक्ष पुरवण्यात आलेलं आहे. या अर्थसंकल्पाची ही ठळक वैशिष्ट्य आपल्या समोर सांगितली. अनेक सगळ्यांनी ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा उहापोह केलेला आहे. त्यामुळे मी त्या योजना परत सगळ्या त्याचा उल्लेख करणार नाही, वेळ वाचावा म्हणून. अनेकांना बोलायचंय आणि आज 7 वाजेपर्यंत चर्चा आहे आणि आता जवळजवळ 5:10 झालेली आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या खूप मोठी यादी आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळं काही ठळक गोष्टी आहेत ज्या गोष्टींबद्दल बोललं पाहिजे. कष्टकऱ्यांच्या बाबतीत अनेक चांगले निर्णय या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलेले आहेत. त्यांनी अनेक आमच्या कष्टकरी बांधवांना, कामगार बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु मी एक मागणी करू इच्छितो अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की 2016 पासून सफाई कर्मचारी संघर्ष करत आहेत. लाड समितीच्या निकषानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ही सगळी मंडळी घाण भत्ता घेणारी परंपरेने काम करत आहेत. यांच्यावरती औरंगाबाद खंडपीठानं त्या ठिकाणी खटला चालू होता. शासनाने बाजू मांडली आहे, एक स्टे उठलेला आहे, परंतु बाकीच्या सगळ्या ज्या घटक आहेत त्यांचा स्टे अजून उठलेला नाही. त्यामुळे हे एक जर शासनानं केलं तर त्या सर्व
कष्टकरी बांधवांना जे याच्यामध्ये काम करतात त्यांना सोयीचं होईल. दुसरी गोष्ट, दळणवळण आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट याच्यावरती या अर्थसंकल्पाला चालना देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पुण्यात रिंग रोडचं सुद्धा काम चालू आहे, त्याच्यामुळे निश्चित या सगळ्या गोष्टी होतील. समृद्धी महामार्गाचं एक्सटेन्शन चालू आहे, अनेक नवीन महामार्ग आणि अनेक रस्ते त्या ठिकाणी आपण करतोय. माझ्या इथं मी मागणी करतो अध्यक्ष साहेब की केंद्र सरकारच्या वतीनं, गडकरी साहेबांच्या वतीनं आमच्या सोलापूर रस्त्यावरती हडपसर ते यवत असा एक 6 पदरी इलिव्हेटेड हायवे याचा डीपीआर तयार करण्याचं काम चालू होतं आणि त्यावेळी अजितदादांच्या समवेत बैठकीत मी सुद्धा उपस्थित होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही एक सूचना मांडली होती की हा हडपसरच्या ऐवजी भैरोबा नाला ते यवत करावा, जेणेकरून हडपसरच्या नागरिकांना हे चांगल्या पद्धतीने वाहतुकीचं आणि पुढे सोलापूर पर्यंत अगदी हैदराबाद पर्यंतच्या नागरिकांना त्याचा फायदा होईल. अजितदादांनी तात्काळ ती सूचना मान्य करून डीपीआर मध्ये त्याचा समावेश करायला लावला. त्याबद्दल मी दादांचे मनापासून हडपसरच्या आणि सर्व जनतेच्या वतीनं आभार मानतो. परंतु एकच मागणी आहे की ते काम आता लवकरात लवकर सुरू व्हावं आणि ते काम जर लवकर सुरू झालं तर आम्हाला त्याचा जास्ती दिलासा मिळेल. त्याचप्रमाणे साहेब 2 मिनिटं झाली सुरू करून, जर म्हणत असताल तर खाली बसतो. एक तर मुद्दा मांडला मी आतापर्यंत, दुसरा मुद्दाही नाही मांडलेला. करा चेतनजी, लवकर करा. त्याचप्रमाणे रिंग रोड होस्तोपर्यंत जे जड वाहतूक आतमध्ये येते, अतिशय चांगला कोलवडी मार्गे, थेऊर मार्गे अतिशय चांगला बाह्यवळण रस्ता झालेला आहे. परंतु ट्रक ड्रायव्हर्स त्यांच्या सवयीनुसार हडपसरमध्ये येतात आणि मगरपट्टा रोडनी वळून परत एकदा नगर रोडला खराडी मार्गे जातात आणि त्यामुळे शहराचं नगर रोड, सोलापूर रोड दोघंही जाम करून ठेवतात. त्याच्यामुळे हा जो बाह्यवळण बांधलेला आहे हा वापरायला लावला पाहिजे, ज्यामुळं हे शहरातलं ट्रॅफिक सगळं थांबेल. कात्रज कोंढवा रोड माझ्या मतदारसंघात आहे. कात्रज कोंढवा रोडचा प्रश्न सोडवला गेलेला आहे. त्याच्यासाठी 139 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं पुणे महानगरपालिकेला हस्तांतरित केलेला आहे. त्याच्यामुळे तोही रस्ता चांगल्या प्रमाणात आपल्याला पुढच्या काळामध्ये लोकांना वापरता येईल. त्याबद्दल सुद्धा मी सरकारचं अभिनंदन करतो. मेट्रो हा एक महत्वाचा विषय शहरी भागामध्ये. स्वारगेट ते कात्रज आणि स्वारगेट ते हडपसर, पुढे लोणी काळभोर असा हा मार्ग आहे. आम्ही सातत्याने त्याची मार्ग करतोय. त्याचा डीपीआर तयार झालेला आहे, त्याचे आता डीपीआर मंजुरीसाठी आहेत. त्याच्यात मी बसूनच जातो साहेब. आता संपवा, कन्क्लूड करा. चेतनजी, चेतनजी कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. प्रामाणिकपणे सकाळी सभागृह चालू झाल्यापासून सभागृह बंद सदस्य सोडत नाही. त्यातला एक मी आपण सलग 3 दिवस बघतोय साहेब. आपल्याला विनंती आहे लवकर कन्क्लूड करा. सभागृहातून जात नाही बाहेर. लवकर कन्क्लूड लोक जातात येतात. मुद्दे जर मांडले नाहीत, अर्थसंकल्प कन्क्लूड करा. अर्थसंकल्पावर नाही बोलायचं तर कधी बोलायचं? बोला. आणि साहेब एक गोष्ट आहे, या वर्षी आम्ही पहिल्या टर्मचे आमदार आहे म्हणून तुम्ही बेल वाजवताय. पुढच्या वेळी जेव्हा निवडून येईल ना तेव्हा हे बोलतात ना पहिल्या लाईनीत बसले तसा 1-1 तास घेईल, मग कशी बेल वाजवताय ते बघतो. कन्क्लूड करा. आम्ही सगळे मागे बसतो म्हणून तुम्ही आपल्याला विनंती आहे कन्क्लूड करा. आम्ही बघतो ना प्रत्येक विषयात उठतात, प्रत्येक विषयात बोलतात, 1-1 तास बोलतात. त्यावेळी काय करायचं साहेब? मग पुढच्या वेळी सभागृहात येणार आहे त्यावेळी मग मात्र ऐकणार नाही. 1 तास बोलल्याशिवाय खाली बसणार नाही साहेब. करा, कन्क्लूड करा. साहेब हे सगळं होत असताना मेट्रो दुमजल्याची बांधावी ही माझी सातत्यानं मागणी आहे. ही मी मागणी करतोय. ती मागणी डीपीआर मध्ये घेतली जावी. ती आमच्या सर्व नागरिकांची मागणी, अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. पण हे करत असताना ज्यावेळी हे सगळे पूल मेट्रो बांधायला येईल त्यावेळी सोलापूर रोडला पर्यायी रोड नाहीयेत. हे पर्यायी रोड झाले पाहिजेत. आमचे जे कॅनॉल जात आहेत पाटबंधारे खात्याचे ते बुजवून त्या ठिकाणी त्याच्यात पाईपलाईन टाकून त्याच्यावरून जर हे पर्यायी रस्ते केले तर वाहतूक कोंडी सोडण्यास मदत होईल आणि पुढचं इन्फ्रास्ट्रक्चर करण्यात येईल. त्याच्यामुळं हा एक विषय होता. दुसरा जो विषय आहे ते आमच्या पुणे महानगरपालिकेत गावं समाविष्ट झालेली आहेत. 34 गावं समाविष्ट झालेली आहेत.
आणि या 34 गावांच्या बाबतीत ग्रामपंचायतीचा टॅक्स जो होता त्याच्यापेक्षा प्रचंड मोठा टॅक्स महानगरपालिका आकारत आहे. मी अजितदादांना आपल्या मार्फत विनंती करतो की हा जो ग्रामपंचायतीचा टॅक्स होता त्याच्या दुप्पट टॅक्स महानगरपालिकेत ते आल्यावर लावावा, त्याचा अधिसूचना काढावी, जेणेकरून ही जी 34 गावं महानगरपालिकेत आलेली आहेत त्यांना मोठा दिलासा मिळेल, कररचनेत दिलासा मिळेल. त्याचप्रमाणे मोकळ्या मैदानांची कमतरता या सगळ्यामध्ये, या सगळ्यात मोकळ्या मैदानांची कमतरता असल्यामुळं ज्या अम्युनिटी स्पेसेस महानगरपालिकेकडे आहेत त्याची सुसूत्रता आणून या सगळ्या मोकळ्या जागेचा उपयोग नागरिकांच्या हितासाठी व्हावा अशी आमची मागणी आहे, आग्रही मागणी आहे. त्याचप्रमाणे मुद्दे तर खूपच आहेत, दुसऱ्या मुद्द्यावर आलोय फक्त मी. सन्माननीय सदस्य सुभाषजी मुंडवा दोटे. केशवनगर परिसरामध्ये गोठ्यांची जागा आहे, तिथं सायन्स पार्क उभारणार आहे. ते सन्माननीय सायन्स सदस्य पार्क सुभाषजी दोटे. उभारण्यासाठी लवकरात लवकर निधी मिळावा. महाराज 2024-25चा अर्थसंकल्प बोलण्यासाठी मी उभा आहे. शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, बेरोजगार, महिला, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक अशा सर्व घटकासाठी शेती, उद्योग, शिक्षण, व्यापार, आरोग्य, पर्यटन या विकासाला बळ देणारा 24-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प माननीय उपमुख्यमंत्री व राज्याचे वित्त नियोजन मंत्री अजितदादा यांनी विधानसभेत सादर केला. अजितदादा पवार यांनी वित्त नियोजन मंत्री म्हणून मार्च 11 मध्ये पहिला अर्थसंकल्प सादर केला. त्यांनी आज हा 10वा अर्थसंकल्प सादर करून एक रेकॉर्ड केला. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या 24-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपये तरतूद करण्यात आली. यात महसुली जमा 4,99,463 कोटी व महसुली खर्च 5,19,514 कोटी अंदाजित करण्यात आला आहे. वार्षिक योजना कार्यक्रम खर्चासाठी 1,92,000 कोटी रुपये आणि अनुसूचित जाती उपयोजनाकरता 15,893 कोटी रुपये, आदिवासी विकास योजनेकरता 15,360 कोटी रुपये, जिल्हा वार्षिक योजनेसाठी 18,165 कोटी रुपयाचा नित्यव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. यामध्ये महसुली तूट 20,051 कोटी आणि राजकोषीय तूट 1,10,355 कोटी ही दाखवण्यात आलेली आहे. मान्य अध्यक्ष महाराज, या आधी सरकार करोड रुपयाचे कर्ज आहे, त्यात नवीन योजनेसाठी आर्थिक तरतूद कशी करणार याचा यामध्ये कुठेही उल्लेख नाही आणि ही तूट कशी भरून काढणार यामध्ये सुद्धा कुठे उल्लेख नाही. सरकारी अर्थसंकल्पात विविध योजना राबविण्यात येत आहे. असले तरी माननीय अध्यक्ष महाराज, ज्या योजना आहे त्या योजनेचं जर खरोखरच जर ऑडिट जर आपण केलं त्यामध्ये सत्य परिस्थिती राज्यासमोर येईल. मी काही उदाहरण देऊ इच्छितो. ज्याप्रमाणे संजय गांधी योजना आहे, ज्याप्रमाणे इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, या योजना जरी या योजना शॉर्ट टर्मच्या आणि गरीब लोकांना फायदा असल्या तरी या योजनेमधील जे अनुदान आहे किंवा पेन्शन आहे शेतकऱ्यांना आणि शेतमजुराला गरीबाला 5-5, 6 मध्ये मिळत नाही. आणि श्रावणबाळ योजनेचे जे 200 रुपये केंद्र शासनाकडून मिळते ते जवळपास 6 महिने, वर्षभरापासून अजूनपर्यंत मिळले नाही. या सगळ्या अशा लोकप्रिय योजना असताना सरकारने अनेक अशा लोकप्रिय योजना घोषित केलेल्या आहे. जुन्या योजनेचा सरकार जर पाठपुरावा किंवा पैशाची तरतूद पूर्ण करू शकत नसेल तर नवीन योजनेमध्ये काय करणार हे आता येणारा भविष्य सांगणार आहे. अध्यक्ष महाराज, गरीब आणि गरजू लाभार्थ्यांना घरकुल योजनेविषयी जर बोलायचं झाल्यास घरकुल योजनेमध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई योजना, शबरी योजना, त्याप्रमाणे नव्याने काढलेली मोदी आवास योजना, या योजनेमध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी घराचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता बांधून घर पूर्ण केलेले आहे. अध्यक्ष महाराज, विशेषतः मोदी आवास योजनेमध्ये अनेक शेतकरी कुटुंबांनी आपले घर बांधले. त्यांना पहिला हप्ता काही लोकांना मिळाला, अजूनही दुसरा तिसरा हप्त्याचे पैसे मिळत नाही आहे. ही सुद्धा मी या सभागृहात लक्ष आपल्या मार्फतीने वेधू इच्छितो. यशवंतराव चव्हाण मुक्त आवास योजना आणि बाकीच्या योजना, या योजनेमध्ये सुद्धा ज्या काही पात्र लाभार्थी आहे
त्या लाभार्थींना काही ठिकाणी घरकुल मंजूर केले, पण त्यांना पहिला हप्ता दिला, अजून त्यांचे हप्ते बाकी आहे, हे सुद्धा मला सांगावंसं वाटते. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा हा वनाने व्यापलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये वन्य प्राण्याचा फार मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होतो. वनमंत्र्यांनी आणि शासनाने घोषणा केली की वन्य प्राण्यामुळे ज्या शेतकऱ्याला नुकसान होईल, ज्या शेतकऱ्याचा हातपाय जाईल, त्या लोकांना भरपाई देण्यात येईल. परंतु अनेक अशा शेतकरी कुटुंब किंवा शेतकऱ्याला वाघांनी आणि रानडुकरांनी मारल्यावरही अनेक शेतकऱ्याला त्याचा मुआवजा मिळाला नाही आहे. ही सुद्धा एक शोकांतिका आहे. हे सुद्धा मी आपल्या मार्फतीनं सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महाराज, अनेक असे रस्ते जे आहे ग्रामीण भागातील, त्या रस्त्याची जी परिस्थिती आहे ती अशी परिस्थिती आहे की या रस्त्यावर जीव मुठीत धरून चालावं लागते, परंतु शासन आम्हाला काही निधी देत नाही आहे व रस्त्याची दुरुस्ती करू शकत नाही आहे. अध्यक्ष महाराज, वीज वितरणच्या संबंधामध्ये कालच उपमुख्यमंत्र्यांनी शासनाला सांगितलं की सगळं काही आलवेल आहे, परंतु विदर्भातील अनेक गावामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये वीज वितरणच्या तारा जमिनी लोंबकळत आहे, खांब वाकलेले आहे, लोकांना ट्रान्सफॉर्मर मिळत नाही आहे, लोकांना त्याच्याकडे डीपी मिळत नाही आहे. वारंवार फोन करून सुद्धा MSEBचे लोक, इंजिनियर हतबल आहे. ती या वेळेस सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे. अनेक दुर्गम भागामध्ये राहणारे लोक विदर्भातील आणि विशेषतः चंद्रपूर जिल्ह्यातील एसटीने प्रवास करतात. त्या एसटीने प्रवास करणाऱ्या लोकांच्या जुन्या एसट्या होऊन गेल्या, एसटी बरोबर जात नाही, एसटी रस्त्यावर उभी राहते. महिलांना आपण आरक्षण दिलं, महिलांना आपण फुकट प्रवास दिला, त्याच्या बिलावरच 50% एसटीचा खर्च चालू आहे, परंतु एसटीच्या खात्याच्या मंत्र्यांनी सुद्धा इकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेक योजनेबद्दल आपण बोलायचं झाल्यास राज्यातील जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत काल परवापासून सभागृहामध्ये अनेक गोष्टीवर चर्चा होऊन राहिलेली आहे. पाणीपुरवठा मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही असं करून देऊ, तसं करून देऊ, परंतु त्यांनी या योजनेचा DPR चुकीचा होता. अनेक ठिकाणी 2 लाख लिटरची आवश्यकता असताना सुद्धा त्या DPR मध्ये 2.5 लाखाचंच काम करण्यात आलं. आता पाणीपुरवठा मंत्री म्हणतात की आम्ही पुन्हा करून देऊ, तर ती या योजनेमध्ये सुद्धा काम काही बरोबर होत नाही आहे. अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये पेसा कायदा लागू आहे. अनेक भागामध्ये पेसा कायदा असल्यामुळे आणि पेसा अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे ते न्यायालय निर्णयाच्या ते कालच्या लोकांसाठी टाइम होता. आम्ही आज आता सुरुवात झाली. आज पहिला दिवस, पहिली सुरुवात आहे. सगळ्यांची आज सुरुवात झाली. हा, नाही येऊन चर्चा सुरू आहे, असं नाही. 7 वाजेपर्यंत आहे. यादी खूप मोठी आहे. आणखी नाही, आम्हाला सगळ्यांना वेळ पुरला पाहिजे. पेसा सगळ्यांना विनंती आहे, वेळेचं जरा सगळ्यांनी बंधन पाळलं तर सगळ्याला बोलण्याची संधी पेसा मिळेल. अंतर्गत जे भरती प्रक्रिया आपण करतो, न्यायालयाच्या निर्णयाचा चुकीचा अर्थ लावून सामान्य प्रशासन विभागाने पेशासाठी BCC 1123 प्रक 74 16 क 13/23च्या आदेशान्वये पेसा क्षेत्रातील नोकर भरती आदेश काढण्यास स्थगित देण्यात आलेली आहे. आणि इतर भागामध्ये जे भरती सुरू आहे, अध्यक्ष महाराज, पेशामध्ये अंगणवाडी सेविकेची तर आपण नोकरी देत नाही, परंतु अंगणवाडी सुपरवायझर नोकरी देतो. हा कुठेतरी विरोधाभास असल्यामुळे शासनाने खरपाल GR दुरुस्ती केली पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये ज्या गावामध्ये आदिवासी लोकसंख्या आहे तिथं पेसा कायदा लावला पाहिजे, पण जिथं आदिवासी लोकसंख्या कमी आहे तिथं पेसा कायद्याची अंमलबजावणी करण्यात येऊ नये, अशी सुद्धा माझी विनंती आहे. अध्यक्ष महाराज, या चंद्रपूर जिल्ह्यातील सिमेंट उद्योगामध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांमध्ये त्यांना जे काही वाढीव त्यांना मजुरी दिली पाहिजे, त्यासाठी सुद्धा अनेक आम्ही प्रयत्न केले. मजूर मंत्र्यांनी बैठक घेतली, परंतु अनेक प्रयत्न करून सुद्धा त्यांना वाढीव मजुरी अजून काही मिळाली नाही आहे. या विषयावर तत्कालीन माननीय मंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी 2 बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये मी पण होतो, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा राज्य सरकारने 86 उद्योगधंद्यामध्ये किमान वेतन ठिकाण निश्चित केले नाही. ते पण आपण करण्याचा प्रयत्न करावा. अध्यक्ष महाराज, राजुरा विधानसभामध्ये एक ज्योती तालुका आहे. त्या तालुक्यामधील आदिवासी डोंगराळ बहुल भागामध्ये आदिवासीचे आणि बाहेर लोक राहतात. अध्यक्ष महाराज, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन 7/12 झालेला आहे. अध्यक्ष महाराज, 7/12 फेरफार येणं सुरू आहे. एकच मिनिटं. परंतु ज्योती तालुक्यामध्ये या अजूनही 7/12 ऑनलाईन झाला नाही, फेरफार होत नाही आहे. अध्यक्ष महाराज,
मी आपल्याला विनंती करतो की आपल्या राज्य सरकारने आपल्याकडे जवळपास 24-25 आदिवासी आमदार आहे. आपल्या राज्यामध्ये सुद्धा 22-23% आदिवासी संख्या आहे. 9 ऑगस्ट हा आदिवासी दिवस म्हणून जगामध्ये साजरा करतो. मला राज्याचे उपमुख्यमंत्री इथं बसलेले आहे, आपल्या मार्फत त्यांना विनंती करायची आहे की 9 ऑगस्ट हा दिवस जो आदिवासी दिवस आपण साजरा करतो तो राज्य सरकारतर्फे आदिवासी दिवस साजरा करावा अशी मी आपल्या मार्फत सदनाला विनंती करतो. अध्यक्ष महाराज, एकच सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर साहेब. एकच अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. आणि सर्वप्रथम एक अत्यंत कल्याणकारी, यशस्वी, सर्वसामान्यांच्या हिताचा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो की राज्याच्या विकासाला गती देणारा आणि त्याच वेळेला सर्वसामान्य माणसाच्या खिशामध्ये भर टाकणारा अशा प्रकारचा एक अत्यंत चांगला असा अर्थसंकल्प त्यांनी या ठिकाणी सादर केलाय. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून रस्ते असतील, बंदरे असतील, मेट्रो सारखे प्रोजेक्ट असतील, अशा अनेक भांडवली खर्चाच्या तरतुदी माननीय अजितदादांनी केल्या आहेत. आणि त्यामुळे राज्याचा विकास हा येणाऱ्या काळामध्ये अधिक मोठ्या गतीने होईल. आणि $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे स्वप्न महाराष्ट्र पाहतोय ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने निश्चितच या अर्थसंकल्पामुळे या स्वप्नामध्ये त्या ठिकाणी मोलाची भर पडणार आहे. अध्यक्ष महोदय, मी परवापासून या अर्थसंकल्पाच्या चर्चेवर अनेकांची भाषणं ऐकतोय आणि विरोधी पक्षांमधल्या अनेक मान्यवरांची मी भाषणं ऐकली. मला अत्यंत खेदाने नमूद करावं असं वाटतंय की अर्थसंकल्पावरची चर्चा या ठिकाणी करत असताना दुर्दैवाने त्या माध्यमातून सुद्धा काही ना काही फेक, खोटे महाराष्ट्र विरोधी नरेटिव्ह या ठिकाणी डेव्हलप करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने केला जातोय. मी बोलतो ना, उदाहरणं देतो. आणि त्यामुळे माजी अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी भाषण करताना केंद्रीय वित्त आयोगाचा उल्लेख केला. खरं तर केंद्रीय वित्त आयोग हा घटनात्मक संस्था आहे आणि ती गाडगीळ मुखर्जी फॉर्म्युलावर वित्त आयोग काम करत असतं आणि केंद्राची संसाधनं राज्याला कशी वितरित करायची याचा एक सेट फॉर्म्युला त्या ठिकाणी असतो. तरी सुद्धा केंद्रीय वित्त आयोगाने कधीच महाराष्ट्राला पुरेसं त्या ठिकाणी योगदान दिलं नाही. अशा प्रकारची लोणकडी थाप ही जाता जाता मारली जाते. त्याच वेळेला राज्याची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत खराब आहे आणि कर्जाचा डोंगर हा त्या ठिकाणी वाढवला जातोय. अशा पद्धतीची विधानं केली गेली. पण मी पाहिलं की राज्याचं 24-25 मध्ये जे उत्पन्न अपेक्षित आहे आणि कर्जाचा जो काही आकडा आहे तो लक्षात घेतला तर स्थूल राज्याच्या उत्पन्नाशी केवळ 18% आपल्या राज्याचं कर्जाचं प्रमाण आहे आणि आरबीआयच्या निकषांनुसार 25% त्या ठिकाणी राज्याला कर्ज घेता येतं. अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये देशातल्या काही राज्यांचे या ठिकाणी त्यांच्या राज्य उत्पन्नाशी कर्जाचे असलेले आकडे आहेत. हिमाचल प्रदेश 41%, कर्नाटक 23.4% आणि या दोन्ही ठिकाणी कोणाची सत्ता आहे हे मी आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. पण मी या निमित्ताने एवढंच सांगेन की यांनी या राज्यांमध्ये आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर त्यांनी पेट्रोल डिझेलचं दर वाढवण्याचं काम केलं. पण या ठिकाणी लोककल्याणकारी अर्थसंकल्प मांडत असताना माझ्या महाराष्ट्रातल्या माय भगिनींना महिन्याला 1,500 रुपये, युवकांना 10,000 रुपयाचा स्टायपेंड, त्याच ठिकाणी शेतकऱ्यांची कृषी बिलाची पूर्णपणे थकबाकी माफ, बिलं माफ अशा प्रकारच्या घोषणा प्रत्यक्षात आणत असताना माननीय अजितदादांनी
पेट्रोल आणि डिझेलचे मुंबईतले दर सुद्धा कमी केले आणि त्यामुळे माझी या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या निमित्ताने विरोधकांना एवढंच सांगणं असेल की तुमचा जो काही या सरकारवर राग असेल तो असू दे, पण त्या सरकारच्या रागापायी तुम्ही महाराष्ट्राची बदनामी करताय हे तुम्ही लक्षात ठेवा आणि महाराष्ट्राची जनता याचं तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षांची अवस्था या अर्थसंकल्पानं मांडल्यानंतर एका वाक्यात करायची असेल तर एक एक चांगल्या लोकहितकारी योजना, 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा योजना असेल, रेशनिंगच्या व्यवस्था असतील आणि अर्थसंकल्पात निर्माण केलेल्या घोषणा असतील, ह्या केल्यानंतर विरोधकांची अवस्था या अर्थसंकल्पाच्या बाबतीत सहनीय होत नाही आणि सांगता येत नाही अशा पद्धतीची विरोधी पक्षांची अवस्था झाली आहे. कारण निर्णय हे इतके लोककल्याणकारी अशा प्रकारचे निर्णय आहेत आणि त्यामुळे वित्तीय तूट असेल त्या ठिकाणी ती आटोक्यात आहे. 3% आत वित्तीय तूट आहे. महसुली तूट राज्यांमध्ये वर्षानुवर्षे त्या ठिकाणी महसुली तूट आहे. या मी आपल्या माध्यमातून काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे. संपूर्ण अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये एका गोष्टीचा उल्लेख नाहीये. आजकाल आर्थिक विषयातले प्लॅनिंग करणारे सर्व तज्ञ लोक गरिबीचा विचार करत असतात, पण शहरी गरीब असा एक शब्दप्रयोग वापरला जातो आणि या शहरी गरिबांच्या संदर्भात सुद्धा या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने काही ना काही विचार करण्याची आवश्यकता आहे. मला याची कल्पना आहे की शहरातल्या महिलांचा लाडकी बहीण या योजनेत समाविष्ट त्या ठिकाणी ते झालेले आहेत. त्याचबरोबर अन्य योजनांमध्ये युवकांना 10,000चा स्टायपेंड असेल तरी सुद्धा रेशनिंगच्या बाबतीत काही पावलं सरकारने उचलण्याची आवश्यकता आहे. केशरी रेशन कार्ड धारक जे जे असतील आणि त्यातल्या ज्यांना धान्याची आवश्यकता असेल त्यांना स्वस्त रुपयामध्ये धान्य देण्याची आवश्यकता आहे. एक 60,000ची जी काही लिमिट घातलेली आहे ती लिमिट काढून सर्व केशरी रेशन कार्ड धारकांना शहरातल्या सुद्धा लोकांना त्या ठिकाणी धान्य दिलं पाहिजे, ही मागणी मी या निमित्ताने करतो. माननीय नरेंद्र मोदीजींनी 1 नेशन 1 रेशन कार्ड ही योजना या देशामध्ये आणली आहे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांची रेशन कार्ड अन्य राज्यांमध्ये आहेत, गावामध्ये आहेत. त्यांना आता या ठिकाणी रेशनचा लाभ मिळतोय, पण त्यांना आता KYC करणं आवश्यक आहे आणि KYC करण्याकरता त्यांना आपापल्या गावात आपापल्या राज्यात जावं लागतंय. ती अट ही काढली गेली पाहिजे, कारण केवळ KYC करण्याकरता 4-5 हजार रुपये खर्च करून आपापल्या गावी जाता लोकांना येत नाही आणि त्यामुळे ती अट रद्द करावी ही मागणी मी या निमित्ताने करतोय. युवकांना 10,000 रुपयाचं विद्यावेतन ही घोषणा केली आहे, पण या योजनेची जरा अधिक स्पष्टता ही माननीय अर्थमंत्र्यांनी आपल्या उत्तराच्या भाषणात करावी अशी मी त्यांना विनंती करतोय. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या बाबतीत पांढरं कार्ड धारकांना सुद्धा आता ही योजना आपण लागू केली आहे, पण पांढरं कार्ड आधारशी लिंकेज करायचं काम कोण करणार याची आजही स्पष्टता नाही. त्याचबरोबर उपनगरामध्ये या योजनेच्या अंतर्गत अक्षरशः एका हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच रुग्णालय आहेत. त्या रुग्णालयांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी वाढवावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो. केंद्र सरकारने मॅन्युफॅक्चरिंगला प्रोत्साहन मिळावं म्हणून PLI सारखी प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह सारखी स्कीम काढलेली आहे. राज्य सरकारने सुद्धा त्या धर्तीवर स्कीम काढावी अशी मागणी मी आज या चर्चेच्या निमित्ताने करतो. गेले 2 वर्ष मी मागणी करतोय की फर्निचर हब हे मुंबईच्या आसपास फर्निचर असोसिएशनची करायची तयारी आहे आणि ती सर्व लोक जे चायनामध्ये फॅक्टऱ्या लावून त्या ठिकाणून माल एक्सपोर्ट करतायत त्या फॅक्टऱ्या आपल्या राज्यामध्ये लावायला तयार आहेत आणि त्या फर्निचर हब करता राज्य सरकारने तातडीने पावलं उचलावीत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय. त्याचबरोबर RT योजनेमधल्या अनेक शाळांना 25% फी देण्याची जी योजना आहे त्यातल्या अनेकांना अजून फी मिळत नाहीये आणि त्यामुळे अनेक खासगी शाळा
या 25%तल्या विद्यार्थ्यांना यावर्षी प्रवेश नाकारतायत. त्यामुळे त्यांची फी पूर्तीची तातडीने कारवाई करावी ही मागणी मी या निमित्ताने करतोय. बचत गट लखपती दिदी ही सुद्धा एक केंद्र सरकारची योजना आहे. या महिला बचत गटाच्या ज्या योजना आहेत त्याचे सर्वच्या सर्व लाभ हे मुंबई शहरातल्या महिला बचत गटांना लागू नाही आहेत आणि त्यामुळे मुंबई शहरातल्या महिला बचत गटांना सुद्धा ते लागू करावेत ही मागणी मी करतोय. महिलांकरता पिंक ई रिक्षा या योजनेकरता 80 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. ही योजना तातडीने प्रत्यक्षात येण्याकरता त्याची जे काही डिटेल्स आहेत ते डिटेल्स भाषणामध्ये त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावेत ही मागणी मी या निमित्ताने करतोय. त्याचबरोबर मुंबई आणि उर्वरित सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कलेक्टर प्लॉटवर हजारो सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत. त्या संस्थांचा ब वर्गातून अ वर्गात आणण्याचा कायदा आपल्या सरकारच्या काळात या सदनाने पास केला. त्याची मुदत त्या ठिकाणी दिली. आता ही मुदत सप्टेंबर पर्यंत आहे. पण माझी या चर्चेच्या निमित्ताने मागणी आहे की ही मुदत सप्टेंबर पर्यंत न ठेवता 3 वर्षाकरता ती करण्यात यावी आणि ज्या कारणाने मग या सहकारी गृहनिर्माण संस्थांचा जो पुनर्विकासाचा मार्ग आहे तो त्या ठिकाणी मोकळा होईल ही मागणी मी या निमित्ताने करतो. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना ही मुंबई शहरामध्ये लागू केलेली आहे आणि त्याची लिस्ट लवकरात लवकर बनवली पाहिजे. ज्या मी शहरी गरीब या संकल्पनेचा मगाशी उल्लेख केला होता त्या शहरी गरीबाला मदत करण्यामध्ये रेशन कार्डापासून त्याच्या निवासापर्यंतची बाबी समाविष्ट होतात आणि त्यामुळे या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सुद्धा तातडीने लोकांना घरं उपलब्ध करून देण्याच्या दिशेने या निमित्ताने पावलं उचलावीत एवढ्या काही मागण्या करतो आणि मला बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सुनील अण्णा शेळके. अध्यक्ष महोदय, अतिरिक्त अर्थसंकल्पावरती सुरू असलेल्या चर्चेत महायुती सरकार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. खरं तर हा अर्थसंकल्प आदरणीय दादांनी संपूर्ण राज्यासमोर मांडत असताना शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला, युवा, मागासवर्ग सर्व समाज बांधवांना न्याय मिळेल व त्यांना आर्थिक मदतीचा देखील भर आणि दिलासा मिळेल अशा पद्धतीचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर केला. खरं तर या अर्थसंकल्पामध्ये माझा बळीराजा शेतकरी राजा करता देखील वीज बिलामध्ये सवलत कशी मिळेल याकरता देखील भरीव तरतूद केली. हा महाराष्ट्र साधू संतांचा, वारकऱ्यांचा सांप्रदायिक म्हणत असताना महाराष्ट्रातील वारकऱ्यांकरता देखील एक चांगल्या पद्धतीचं महामंडळ स्थापन करून त्यांना देखील एक चांगल्या पद्धतीने न्याय देण्याची भूमिका या सरकारनं या अधिवेशनामध्ये आपल्या अर्थसंकल्पीय बजेट किंवा अर्थसंकल्प सादर करत असताना त्याची देखील तरतूद केली. महिलांना, युवतींना एक चांगल्या पद्धतीनं उच्च शिक्षण मिळावं याकरता देखील चांगल्या सवलती या बजेटच्या माध्यमातून देण्याचं काम केलं. पर्यटन क्षेत्रामध्ये पर्यटनाला चालना मिळावी परंतु त्याचबरोबर महिला भगिनींना देखील रोजगाराची निर्मिती व्हावी याकरता महिला भगिनींसाठी आई योजना या योजनेचा देखील शुभारंभ केला आणि 15 लाखापर्यंत विना व्याजी हे आपल्याला भांडवल त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरामध्ये ज्या योजनेचा महिला भगिनींनी स्वागत केलं, अभिनंदन केलं, ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत राज्यभरातील 21 ते 65 वयोगटातील सर्वसामान्य, गोरगरीब, परित्यक्ता, विधवा
या सर्वच महिला भगिनींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. खरोखर ही योजना ज्या वेळेला जाहीर झाली त्यावेळेला अनेकांनी ह्या योजनेमध्ये नक्कीच महिला भगिनींना पैसे मिळणार आहेत का, त्या योजनेच्या अटी शर्ती काय असतील यावरती अनेकांनी चर्चा केल्या, विरोधकांनी नावं देखील ठेवण्याचं काम केलं. परंतु ज्या वेळेला या योजनेचा GR निघाला आणि साध्या पद्धतीनं आपले पुरावे किंवा फॉर्म भरून देण्याचं शासनाने निर्देश काढले, त्यानंतरनं संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक केंद्रावरती शासकीय ठिकाणी माझ्या आया बहिणी या योजनेचा लाभ मिळावा याकरता शेकडो हजारो संख्येनं त्या ठिकाणी जाऊन आपले अर्ज भरतायत. हा विश्वास महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी या योजनेवरती ठेवला, हेच मला या माध्यमातून सांगायचंय. अध्यक्ष महोदय, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजजी चव्हाण साहेबांनी या योजनेचा शुभारंभ केला आणि मुख्यमंत्री महोदय शिवराजजी चव्हाण साहेबांना मध्य प्रदेश मधल्या महिला भगिनींनी मामा म्हणून घोषित केलं. एक स्वाभिमानानं अभिमानानं मामा म्हणून एक आपुलकीनं ज्या मध्य प्रदेश मधल्या महिला भगिनींनी शिवराजजी चव्हाण साहेबांचं एका विश्वासानं अभिनंदन केलं, त्याच विश्वासानं आज मी या सभागृहामध्ये सदनामध्ये सांगतो, राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्याला देखील महाराष्ट्रातील माझ्या आया बहिणी आपल्या हक्काचा दादा म्हणून नक्कीच आजपासून आपल्या मागे खंबीरपणाने उभा असल्याशिवाय राहणार नाही. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, महिला बाल कल्याण मंत्री माझ्या भगिनी आदिती असेल, या सर्वांनी या राज्यातील महिला भगिनींकरता एक महत्वाकांक्षी योजना ही घोषित केली. मनापासून या योजनेचं मी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि विशेष करून ज्या माझ्या मावळच्या माय भगिनींनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना एका विश्वासानं जबाबदारीने या सदनामध्ये पाठवलं, त्या माझ्या माय भगिनींच्या वतीने देखील आदरणीय दादा आणि या सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर कामं अनेक आहेत, आपण प्रत्येक वेळेला प्रश्नच घेऊन येत असतो, परंतु हे प्रश्न कधी संपत नाही, कामं देखील संपत नाही. परंतु अवघ्या 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातल्या विकास कामांना चालना मिळावी, माझ्या स्थानिकांना देखील रोजगाराची निर्मिती व्हावी याकरता अनेक प्रश्न घेऊन मी आदरणीय दादांकडे सातत्याने गेलो आणि 4-4.5 वर्षाच्या अवधीमध्ये माझ्या तालुक्यामध्ये 2 उपजिल्हा रुग्णालय असतील, इंद्रायणी पवना नदीवरील पुलांची कामं असतील, ग्लास स्कायवॉक सारखा एक महत्वाकांक्षी प्रकल्प, या कामाकरता देखील शेकडो कोटी रुपयाची तरतूद आदरणीय दादांच्या माध्यमातून करण्यात आली. आई एकविरा देवी अनेक माझ्या कोळी बांधवांचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं कुलस्वामीने असलेलं ठिकाण, त्या आई एकविरा देवीचं देखील एक चांगल्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र व्हावं याकरता जी काही तरतूद केलेली आहे, तशीच संत जगनाडे महाराज या ठिकाणी देखील एक चांगल्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र व्हावं याकरता शासनानं एक भरीव अशी तरतूद केली. त्याचप्रमाणे शासकीय इमारत असेल, प्रशासकीय इमारत असतील, मुख्य रस्ते असतील, अशा अनेक कामांना आदरणीय दादांनी चालना देत असताना माझ्या मतदारसंघातील 20 वर्षाचा बॅकलॉग भरण्याचं काम दादा आपण केलं, मी कधीही विसरू शकत नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण अधिकची कामं करत असताना माझ्या काही मागण्या अजूनही आहेत की जो मुंबई पुणे हायवे ज्याला आपण NH4 म्हणतो, त्या हायवेवरच्या रस्त्याला काही भागामध्ये फ्लायओव्हर झाले पाहिजे याकरता देखील मी सातत्याने मागणी करतोय. कार्ला फाटा असेल, वडगाव फाटा आहे, काने फाटा असेल, तळेगावचा आमचा लिंब फाटा म्हणून आहे किंवा देवरोड बसला सेंट्रल हॉटेल, या भागातील मुख्य रस्त्यावरती फ्लायओव्हरची निर्मिती व्हावी, ही एक माझी आपल्याकडे सातत्याने मागणी आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं काम सुरू करणार आहोत असं देखील सांगत असताना त्या देखील कामाला लवकर गती मिळावी एवढी विकास कामांच्या बाबतीत माझी मागणी असताना एक सरकारकडे माझी प्रामुख्याने दुसरी मागणी अशी आहे की आपण जल जीवन मिशन अंतर्गत योजनेची कामं करत असताना या जल जीवन मिशन अंतर्गत अनेक कॉन्ट्रॅक्टरांनी चुकीच्या पद्धतीने कामं केलीत, त्या कामांवरती देखील आपण थर्ड पार्टी ऑडिट करून त्याची तपासणी करावी की ज्या कामांचा कार्यकाळ संपलाय अशी कामं देखील झाली पाहिजे. माझा शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा घेतो अध्यक्ष महोदय,
सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील अनेक पुलांच्या रस्त्यांची कामं होत असताना त्यामध्ये देखील काही ठिकाणी दिरंगाई होते. त्याबाबत देखील आपण वेळोवेळी त्या ठिकाणी जर लवकरात लवकर थर्ड पार्टी ऑडिट करायला किंवा कुठली यंत्रणा दुसरी लावून तपासणी करता पाठवली तर ते अधिक सोयीस्कर होईल. माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मागच्या 4 दिवसापूर्वी उल्लेख केला की राज्यामध्ये होत असलेल्या अवैध धंदे किंवा जे काही युवक युवती वेगवेगळे व्यसनाधीन होत आहेत त्यामध्ये अनेक केमिकलच्या माध्यमातून नशा केली जाते. अशावरती देखील कायदेशीरपणानं पुढील काळामध्ये कडक कारवाई किंवा कडक कायदा केला जाईल हे सांगत असताना मला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे की आपण जसं अवैध धंद्यांच्या बाबतीत कडक कायदा करताय त्याच पद्धतीनं अवैध पद्धतीनं शस्त्र बाळगणारे म्हणजे हल्लीच्या काळामध्ये पाहतो कुणी उठतो आणि 20-25 हजार रुपयामध्ये बंदूक सारखे पिस्टल सारख्या वस्तू कमरेला लावून फिरतो. यावरती जे बंदूक घेऊन पिस्टल घेऊन फिरतायत अशांना देखील कडक कारवाई केली पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता देखील त्यातून भोगून पुढे आलाय. अध्यक्ष महोदय, शासन किंवा पोलीस विभागाच्या सुरक्षितेमुळे मी सुरक्षित आहे, परंतु असे दुसरी कुणावरती वेळ येऊ नये याकरता राज्य सरकारनं गृहमंत्री विभागानं देखील या बाबतीत दखल घ्यावी की अनैध पद्धतीनं शस्त्र बाळगण्यावरती देखील कठोर कारवाई झाली पाहिजे. एवढीच माझी या ठिकाणी विनंती आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय दादा आपलं माझ्या मावळच्या जनतेच्या वतीनं माझ्या माय भगिनीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य उदयसिंग राजपूत. सर, आजच्या 23-24च्या अर्थसंकल्पाबद्दल बोलण्याकरता मी उभा आहे. सर, आमच्या कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये वारंवार मी आपल्याकडे मागणी करतो पण मागणीची पूर्तता होत नाही. एक नेवपूर धरणाला खूप मोठा पाणी वेस्टेज पाणी जातं आणि त्या पाणीचं एक कॅनलद्वारे छोटे लहान धरण भरतील अशी मी मागही मागणी केली होती. तिची पूर्तता अजूनपर्यंत होत नाही. तसेच आपले एक वळठाण साठवण तलाव व आपल्या राजू खोरा पित्तळ खोरा या वेगळ्या वेगळ्या जे धरणांचे हे होतं त्याकरता सुद्धा आपण मागणी करतो. ती मागणी अद्यापपर्यंत होत नाही आणि येणाऱ्या याच्यामध्ये तरी आपण ती मागणी घ्यावी. आणि आमचा कन्नड मतदारसंघ हा डोंगराळ भाग असल्यामुळं त्याला पाणी खूप वरून वाहन निघतं आणि जागोजागी अतिवृष्टीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात माझं नुकसान झालं होतं. लोकांच्या जमीन खरडून निघून गेल्या होत्या. बिलदरीचं पाझर तलाव फुटल्यामुळं खूप लोकांच्या जमिनी वाहून गेल्या आणि ते 3 वर्षापासून अद्यापपर्यंत आपल्याकडं ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब थोरात साहेब, आमची विनंती आहे 293ला आमचे 4 मंत्री तुमच्या उत्तर देणार आहेत, तर आपण विरोधी पक्षनेत्यांना जर बोलवलं तर बरं होईल. आणि सभागृहाला विनंती आहे, जर अध्यक्षांना मान्य असेल तर, की आता रिप्लाय 4 लोकांनी दिल्यानंतर अर्थसंकल्पावर जी सर्वसाधारण चर्चा आहे ती चर्चा संपेपर्यंत मी थांबायला तयार आहे. आपण आज कामकाज सगळं आज चर्चा संपवायची, उद्या मात्र कुणाचंही ह्याच्यावर हे होणार नाही. आणि उद्या 10 वाजता लक्षवेधीला आम्ही विनंती केली, अध्यक्ष महोदय त्याच्याबद्दलचा निर्णय घेतील. 11 वाजता प्रश्नोत्तर, 12ला मी त्याचा रिप्लाय देतो, 1ला माझा रिप्लाय संपेल, 1 ते 4 नेहमीचा कार्यक्रम. आणि मग 4 वाजता मुंबईतल्या खेळाडूंचा सत्कार मुख्यमंत्री महोदयांनी अध्यक्षांनी वरच्या सभागृहात ठेवलेला आहे तो कार्यक्रम. असं केलं तर सभागृहाची बाळासाहेब अनुमती आहे काय सांगितलं तर आपल्याला तसं करता येईल. सर, मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब बसलेले तर गाव एक खेड्यापाड्यामध्ये वाड्या वस्त्यामध्ये आमच्या कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये ऊस तोड कामगार फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या ग्रामपंचायतीच्या मार्फत सुद्धा अशी मागणी पडते की बा ग्रामपंचायतच्या ज्या निवडणुका आहे येणाऱ्या काळामध्ये त्या निवडणुकांचं
ऊस कामगार जेव्हा तोडील जातो तेव्हा ते ग्रामपंचायती लागतात. तर त्याकरता त्या कोरोनाच्या काळामध्ये जे टाइम पुढे वाढवलेलं आहे ते सुद्धा मागे करण्यात यावं. आणि ह्या निमित्ताने जो आमच्या कन्नड सोयगाव मतदारसंघात जो 71,000 लोकांना पीक विमा मिळाला नाही, त्याला वगळण्यात आलं, तर पीक विम्याचं सुद्धा हे करण्यात यावं. हे बोलून 2 शब्द संपवतो सर. सन्माननीय सदस्य विनयजी कोरे साहेब. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अर्थसंकल्पावर माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सगळ्यात अगोदर मला सांगितलं पाहिजे की हा अतिरिक्त अर्थसंकल्प जो ह्या विधानसभेसमोर सादर झाला तो अभूतपूर्व असा अर्थसंकल्प आहे. अनेक नव्या गोष्टी, अनेक दूरगामी परिणाम करणाऱ्या गोष्टी आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय कसा देता येईल असा प्रयत्न करणारा हा अर्थसंकल्प खरं तर महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी सादर केला. मी पहिल्यांदा या अर्थसंकल्पाचं मनापासून स्वागत करतो आणि त्याला मनापासूनचा पाठिंबा व्यक्त करतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की महिलांच्या बाबतीत ज्या घोषणा आपण या ठिकाणी करू शकलो, या घोषणांचा दूरगामी परिणाम किंवा आत्ताची असणारी आपल्या परिस्थितीचा जर विचार करायचा म्हटलं तर या घोषणांचं किती मोठं महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांना प्रामुख्यानं त्या ठिकाणी समोर येतं. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण आपल्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, पण दुर्दैवानं ज्या समाजात आज आपण एका दिशेनं निघालो होतो त्या समाजाची अवस्था डोळ्यासमोर घेत असताना मला सांगावं लागतं, ज्या कोल्हापूर सारख्या एका प्रमुख जिल्ह्यातून माझ्यासारखा कार्यकर्ता येतो त्या कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा 1000 मुलांच्या पाठीमागं 850 सुद्धा मुली जन्माला येत नाहीत. म्हणजे मुलींना जगण्याचा सुद्धा अधिकार नाकारणारा एक काळ ह्या समाजामध्ये निर्माण झाल्याची अवस्था आपण सगळेजण अनुभवत होतो. मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की आपण सगळेजण आपापल्या मतदारसंघामध्ये समाजामध्ये राहून काम करणारे कार्यकर्ते आहात. अनेक वेळेला आपण सगळ्यांनी बघितले की एखाद्या गरीब कुटुंबामध्ये एखादा मुलगा असला आणि एखादी मुलगी असली तर मुलग्याला चांगल्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं आणि जिल्हा परिषदेचे असेल मोफत शिक्षण जिथं असेल त्या ठिकाणी मुलीच्या शिक्षणाची व्यवस्था करायची. ही व्यवस्था अनेक कुटुंबांच्या मध्ये ह्या महाराष्ट्रात निर्माण झाल्याची अवस्था आपण त्या ठिकाणी बघितली. आणि म्हणून मला या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या ह्या एका वेगळ्या व्यथेवर जो उपचार करायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केलाय. लेक लाडकी नावाच्या योजनेच्या माध्यमातून मुलगी जन्माला आली तर तिचं स्वागत हे सरकार करणार आहे. त्या कुटुंबाला मुलगी म्हणून आधार देणारी व्यवस्था हे सरकार अस्तित्वात आणणार आहे. ही भूमिका आपण मांडायचा प्रयत्न केला. खरं तर मुलींना कसलंही शिक्षण घ्यायचं झालं तर त्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी महाराष्ट्र सरकार उचलणार आहे. 100% मुलींना मेडिकलचं सुद्धा शिक्षण मोफत देणारी व्यवस्था करणारं ह्या देशातलं पहिलं राज्य म्हणून आपण एक मुलींचा शिक्षणातला वेगळा सन्मान निर्माण करायचा प्रयत्न केला. आणि मला वाटतंय त्याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी काही व्यवस्था आज आपण महाराष्ट्रात आणायचा प्रयत्न करतोय. खरं तर महिलांच्या जीवनाकडे बघत असताना आपण अनेक वेळेला बोलतो की कधी काळी मुलगी म्हणून अधिकार नाकारला गेल्याचा काळ आपण बघतो. कधी पत्नी झाली म्हणून शेवटच्या घरातल्या प्राधान्यक्रमातल्या व्यवस्थेत तिला थांबावं लागणारी अवस्था आपण बघतो. कधी मुलं जन्माला आली की मुलांना प्राधान्य द्यायचं म्हणून तिचा अधिकार नाकारला जाणारा काळ आपण बघतो. आणि मग ह्या सगळ्या काळामध्ये आज तिच्या मनानं तिनं अनेक गोष्टींचा कुटुंबासाठी केलेला त्याग, नवा समाज घडवण्यासाठी तिनं केलेला त्याग हे सरकार म्हणून ह्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्याचं दुःख समजावून घेणार आहे आणि तिच्यापर्यंत काही ना काही एक भाऊबीज, एक ओवाळणी पोचवायचा प्रयत्न करणारा ही भूमिका
खरं तर महिन्याला 1,500 रुपयाच्या निमित्तानं आज हे महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी घेते आणि खऱ्या अर्थानं सरकार आणि सामान्य माणूस एकमेकाला कशा पद्धतीनं जोडला जातोय याचं एक अभूतपूर्व असं उदाहरण खरं तर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये साकारतंय. मला या गोष्टीचा प्रामुख्यानं मनापासूनचा अभिमान त्या ठिकाणी वाटतोय आणि मी ह्या व्यासपीठावर आज सांगेन की रेकॉर्डमध्ये कदाचित माझं आजचं भाषण त्या ठिकाणी नोंदवलं जाईल की अजून 20-25 वर्षानं ज्या वेळेला ह्या योजनांचा परिणाम काय झाला याचा ज्या वेळेला विचार केला जाईल त्यावेळेला कदाचित मुलगीला जन्म दिला पाहिजे, मुलगीला प्राधान्याची सन्मान दिला पाहिजे, तिला प्रतिष्ठा दिली पाहिजे आणि अशी असणारा एक काळ ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी महत्वाची ही घोषणा किंवा इतका महत्वाचा हा उपक्रम खरं तर आपण ह्या योजनांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी साकारतोय याचा मला सार्थ अभिमान त्या ठिकाणी आहे. मला सांगितलं पाहिजे शेतकऱ्याचा विचार करत असताना आपण 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. नव्यानं जो कोण कनेक्शन मागतोय त्याला वाट न बघत असताना सोलरचं कनेक्शन त्याला ताबडतोब मिळावं अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतला. जे शेतकरी प्रामाणिकपणानं कर्ज भागवत आहेत त्यांचं कर्ज 50,000 रुपये जे द्यायचं राहिलं होतं त्याच्यासाठी ह्या अर्थसंकल्पात तरतूद करायचा प्रयत्न केला. मला अजितदादांना या निमित्तानं 2-3 सूचना करायच्या आहेत. अजितदादा हे प्रोत्साहनपर अनुदान आणि प्रामुख्यानं प्रामाणिक कर्जदाराबरोबर जी 2 लाखाची कर्जमाफी आपण केली या दोन्ही योजनांच्या मध्ये काही शेतकरी जे पात्र आहेत पण दुर्दैवानं काही तांत्रिक कारणामुळे त्यांचा समावेश ह्या योजनेमध्ये झालेला नाही, ज्याचा उल्लेख मी मागच्या सुद्धा माझ्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी केला होता. मला दादा तुम्हाला विनंती करायची आहे या विषयाकडे लक्ष द्या की काही शेतकरी ह्या योजनेमध्ये पात्र होते पण ते योजना जाहीर केली त्यावेळेला मयत झाले आणि म्हणून मयत कर्जदारांची कर्जमाफीचे प्रस्ताव कसे पाठवायचे म्हणून बँकांनी हे प्रस्ताव आपल्याकडे कर्जमाफीसाठी पाठवले नाहीत आणि 2 लाखाची पहिली माफी आपली होती त्याचे 50,000च्या बाबतीत 2 वर्ष कर्ज उचललं पाहिजे अशी आपली अट होती. काही ठिकाणी कर्ज 1 वर्ष दिसलं गेलं, काही लोकांचा ऊस अगोदर गेला, पैसे आले त्यांचे पहिल्या वर्षीचं कर्ज अगोदर भागलं गेलं त्यामुळे 2 वर्ष कर्जाची उचल दिसत नाही म्हणून त्यांचं 50,000च्या योजनेत नाव आलं नाही. विनयजी कोरे साहेब 2 मिनिटं. सभागृहाची वेळ आजचं कामकाज होतंय तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. अतिशय किरकोळ अशा टेक्निकल बाबीमध्ये काही पात्र लाभार्थी ज्यांना आपल्याला द्यायची इच्छा आहे आपण ज्यांना देण्याचं धोरण स्वीकारलंय पण आपण त्यांना देऊ शकलेलो नाही. मला तुम्हाला विनंती करायची आहे की एवढा मोठा धाडसी निर्णय या अर्थसंकल्पात घेत असताना अशा राहिलेल्या शेतकऱ्यांच्यासाठी काय 5-50-100 कोटी रुपयांचा विषय असेल पण त्यांना पुन्हा त्यांचे प्रस्ताव दाखल करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मंजुरी द्यावी ही मला तुम्हाला या निमित्तानं विनंती करायची आहे. तसंच दुसरी एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण आता नवीन विजेचं कनेक्शन शेतकऱ्याला देणार नाही आहे पण नदी काठावरचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आपण सोलरचा जर पंप बसवा म्हटलं तर आपल्याला माहिती आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी पूर येतो आणि नदी काठावर सोलारची कुठलीही यंत्रणा या पुरामध्ये आपण टिकवू शकणार नाही आणि म्हणून नैसर्गिक अवस्थेमुळे ज्या ठिकाणी आपल्याला सोलरचे पंप बसवता येणार नाहीत त्या ठिकाणासाठी ही शेतकऱ्यांच्यावर केलेली सक्ती सुद्धा आपण मागे घ्यावी अशी एक अपेक्षा मला या निमित्तानं आपल्या समोर करायची आहे. मागच्या दोन्ही अर्थसंकल्पांच्या माझ्या मनोगतामध्ये ज्योतिबा प्राधिकरण बद्दलच्या माझ्या भावना मी व्यक्त केल्या होत्या. खरं तर त्या प्राधिकरण स्थापन करण्याचा प्रस्ताव नियोजन विभागाकडे आलेला आहे. लवकरात लवकर तो प्रस्ताव कॅबिनेटला घेऊन ते प्राधिकरणाला मंजुरी दिल्याशिवाय आपण मागच्या अधिवेशनात जाहीर केलेले पैसे देऊन ते काम सुरू होणार नाही. सगळ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या तिन्ही राज्यात हजारो एकर जमीन ह्या देवस्थानच्या नावावर आहे. त्यामुळे प्राधिकरण करणं त्या जमिनींच्या अनुषंगानं काही प्रामुख्यानं हे देवस्थान विकसित करणं यासाठी सुद्धा एक महत्वाची घोषणा आपल्या मनोगतामध्ये ह्या व्हावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतोय आणि पुन्हा एकदा सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प सादर करून एक धाडसी पाऊल आपण टाकलं याबद्दल मी आपलं स्वागत करून माझं मनोगत संपवतो. सन्माननीय सदस्य अमितजी जनक.
माझं झाल्यानंतर ना माझं झाल्यानंतर ना अध्यक्ष महोदय, संत तुकाराम महाराजांच्या अभंगाने आदरणीय दादांनी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प मांडला. यामध्ये सुरुवातीलाच त्यांनी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली. तसेच माऊलीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपयाची मदत सुद्धा जाहीर केली. अध्यक्ष महाराज, हे वारकरी संप्रदाय हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम थोर मोठ्या माणसांनी केलेलं आहे आणि भविष्याच्या पिढीपर्यंत पोहोचण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्थांना अनुदान मिळावं अशी मागणी मी या माध्यमातून दादांना करतो. कारण की ग्रामीण भागामध्ये वारकऱ्यांच्या संस्था मोठ्या प्रमाणात आहेत. तिथे मुलांना कीर्तन, भजन, हरिपाठ या सगळ्यांचे संस्कार त्यांच्यावर केले जातात. त्या संस्थांना सुद्धा मदत झाली पाहिजे अशी मागणी मी करतो. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आदरणीय दादांनी जाहीर केली. योजना जाहीर होताच आमच्या सगळ्या मायमावल्या भगिनी ह्या सकाळपासून तहसील कार्यालय असेल, बँका असेल, प्रत्येक ठिकाणी रांगेत त्या बिचाऱ्या लागल्या. रोज नवीन नवीन बदल या योजनेमध्ये होत आहेत. मी नक्कीच आपल्या माध्यमातून ही योजना एकदाच हिचे काय निकष फायनल करावे, म्हणजे रोज त्याच्यात बदल न करता एकदाच त्याचे निकष फायनल करावे. 31 ऑगस्ट आपण शेवटची तारीख जरी म्हटलं असेल तर ही योजना निरंतर चालणार हे आपण सगळेजण सांगताय. पण नक्कीच 15 जुलैचे 31 ऑगस्ट केल्यामुळे ह्या ज्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली त्यात थोडंफार कमतरता झालेली आहे. अध्यक्ष महोदय, जी वयाची अट आहे ती 21 ते 25 ऐवजी 18 ते 65 ऐवजी 18 ते 65 करावी ही विनंती नक्कीच करतो. कारण की आपल्या लोकशाहीमध्ये 18व्या वर्षी ही माऊली आपल्या मतदानाचा अधिकार वापरते, तिचा सन्मान या निमित्ताने होईल असं मी मानतो. या योजनेसाठी बँकांमध्ये खातं असावं हा असा निकष आहे. आज बँकांच्या दारी आपल्या बहिणी जेव्हा जातात तर त्या बँका, अध्यक्ष महोदय, त्यांचे जे निकष आहेत खातं उघडण्याचे ते कोणाचे 2,000 डिपॉझिट असेल, कोणाचं 3, कोणाचं 5,000. तर नक्कीच आपल्या माध्यमातून विनंती करेल की जसे जनधनचे खाते 0 बॅलन्सवर उघडले गेले होते, या योजनांसाठी या मायमावल्यांचे खाते 0 बॅलन्सवर उघडण्यात यावे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये पोलीस पाटलांचे आमच्या क्षेत्रात असंख्य पद रिक्त आहेत. त्यांची सुद्धा भरती शासनाने हाती घ्यावी, जेणेकरून जो पोलीस स्टेशन असेल किंवा तहसील असेल यांचा दुवा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये असतो ते पोलीस पाटलांचं पद भरलं जाईल. अध्यक्ष महोदय, आपल्या शेतकरी सन्मान योजना असेल किंवा नमो सन्मान शेतकरी योजना असेल, ह्या राबवताना असंख्य अडचणी ग्रामीण पातळीवर येत आहेत. यामधल्या ज्या काही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत त्या सोडवण्यासाठी टेक्निशियन स्टाफ सुद्धा तहसील कार्यालयात अवेलेबल नाहीये. या व्यतिरिक्त आपले जे काही अनुदान अतिवृष्टीचं असेल किंवा नापिकीचं असेल हे EKYC केल्याशिवाय शेतकऱ्यांना मिळत नाही आणि प्रत्येक वेळेस EKYC त्यांना करावी लागते. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की एकदाच EKYC झाली तर वर्षभर त्या शेतकऱ्याला पुन्हा EKYC करायची गरज पडणार नाही. असं काही त्यात आपल्याला करता येईल. अध्यक्ष महोदय, कर्जमाफी योजना आदरणीय दादांनी जी जाहीर केली होती महाविकास आघाडीमध्ये, ती कर्जमाफी योजना अजूनही शेवटावर गेलेली नाहीये. जे काही शेतकरी हे नियमित कर्ज फेडणारे होते त्यांचे प्रोत्साहनाचे पैसे अजून सुद्धा बहुसंख्य शेतकऱ्यांचे मिळाले नाहीत, त्याची सुद्धा तरतूद व्हावी अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आदरणीय दादांनी वन्यप्राण्यांच्या माध्यमातून माणसांचं होणारं नुकसान, मग मृत्यू असेल किंवा अपघात असेल किंवा अपंगत्व असेल, या सगळ्या गोष्टींसाठी मदत वाढवलेली आहे. पण वन्यप्राण्यांमुळे शेती पिकाचं जे नुकसान होते त्या मध्येच्या निकषांमध्ये वाढ झाली पाहिजे अशी नाही. भाषणाचे जे बुकलेट मिळालं जातं त्यात फक्त तुमचं ते अपघातापर्यंतच आहे. धन्यवाद दादा. आपण पिकांचाही त्यात दादा, आपण मागेल त्याला सौर ऊर्जा पंप योजना जाहीर केली. 8.5 लाख पंपांची सुद्धा तरतूद शेतकऱ्यांसाठी तरतूद सुद्धा केलेली आहे. पण एक विनंती अशी आहे की ज्यांच्या शेतात वीज आहे त्यांना सौर पंप आपण देत नाही. आताची जी योजना जी आहे त्यांना आपण देत नाही, ती सुद्धा आपण जर अट शिथिल केली तर सगळ्यांसाठी ओपन ही होऊ द्या.
बारमाही शेतकऱ्यांसाठी रस्त्यांची सुद्धा योजना एक दादांच्या माध्यमातून झाली पाहिजे अशी मागणी मी करतो, कारण शेतरस्त्याची अतिशय बिकट परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. दादा, वीज बिल माफ आपण सगळ्या शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय घेतला, पण जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण ऊर्जा मंत्री असताना जे होतं त्यामध्ये अजूनही सुधारणा झालेली नाही. ग्रामीण भागात आजही जी काही लाईनीची परिस्थिती आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची परिस्थिती, डीपींची परिस्थिती आहे, त्यामध्ये अद्यावतपणा आला पाहिजे. वेळोवेळी थोडीशी जरी हवा सुटली अध्यक्ष महाराष्ट्र ग्रामीण भागात आपण सुद्धा आम्ही सुद्धा आहोत, लाईन ही घंटो रात्र लाईन बेपत्ता होऊन जाते. यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, घरकुल योजनेचे जे हप्ते आहेत हे हप्ते अजूनही विविध घरकुल योजना ज्या आपल्या याच्यामध्ये आहेत त्या अजूनही लाभार्थ्यांना मिळालेल्या नाहीत. आणि आपल्या माध्यमातून नक्कीच विनंती करेल की शहरी आणि ग्रामीण भागात ज्या घरकुल योजनांच्या अनुदानामध्ये तफावत आहे त्यात एकरूप आलं पाहिजे, सारखं अनुदान सगळ्यांना मिळालं पाहिजे अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अजितदादा नक्कीच, अजितदादा म्हणजे एक वादा, हा सकाळी त्यांच्या भाषणातून आम्हाला कळालं, ते नक्कीच हे वादे पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय. सुरू करायचं रिप्लाय सुरू करा म्हणून रिप्लाय सुरू करा. दादा, माझ्या दुसरे मंत्री माझ्या, मी थोडं वेळ बाकी मंत्री आहेत ना इतर यांचं, तुम्ही बोला ना, तुम्ही मला वेळ आहे, मला 2 आकडे यायचे. रिप्लाय सुरू करा. नाव घेऊ का? करायला पाहिजे ना. सुरू करा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, शेतमालाला हमी भाव न मिळण्याबाबत तसंच शेतकऱ्यांचा योग्य तो भाव मिळण्याच्या बाबतीत कांदा, सोयाबीन, कपासी, तूर, हरभरा, भुईमुंग, धान, उडीद बोलू लागलो मी की याच्यावर जे सन्माननीय सदस्य बोलले, या सर्व सन्माननीय सदस्यांच्या सूचनेनुसार काही गोष्टी आमच्या केंद्राच्या माध्यमातून होतात. केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनेनुसार जे काही कडधान्य आणि तेलबिया किमान आधारभूत किंमत दराने नाफेड आणि केंद्रीय नोडल एजन्सी याद्वारे आपण जे खरेदी करतो त्या खरेदीमध्ये जे भाव आहे त्या भावाबद्दल 6,950 रुपये उडीद व तूर 7,700 रुपये, 5,400 रुपये अशा अनेक ज्या काही केंद्र सरकारने आम्हाला ठरवून दिलेल्या किमती आहे
त्याद्वारे आधारभूत किमतीमध्ये आपण ते खरेदी करतो. 2023-24 मध्ये चण्यासाठी 6.66 लाख मेट्रिक टन इतकी खरेदी एप्रिल 2024 पासून शेतकरी नोंदणी सुरू केली. नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 388 केंद्र आपण सुरू केलेले होते. त्या 388 केंद्रामध्ये 26/4/2024 अखेर 3641 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आणि 2023-24 मध्ये तूर खरेदीसाठी केंद्र शासनाने फेब्रुवारी महिन्यामध्ये जी काही परवानगी दिली होती, बाजार भावापेक्षा किमान हमी दरापेक्षा जास्त मिळावं, तर बाजार भाव जास्त असल्या कारणाने जे शेतकरी बांधवांनी नोंदणी केली होती त्यांची खरेदी आपण आपल्या या जी काही आमची यंत्रणा आहे त्या माध्यमातून खरेदी केली. आणि कापूस हा खरा म्हणजे आपण जे कापसाची बाबतीत जो भाव कमी झाला होता, कापसाचा गेल्या वेळेस ॲव्हरेज कमी आला, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी सत्ताधाऱ्यांनीही त्याच्याबद्दल बोलले. तर सरकारने याच्यामध्ये एक निर्णय घेतला का 5,000 रुपये हेक्टर प्रमाणे 2 हेक्टरला आपण 10,000 रुपये अशी शेतकरी बांधवांना तात्काळ ती मदत सरकारतर्फे करण्यात येईल. आणि हे हमी भाव घोषित करताना काही केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स आहे. त्याप्रमाणे आज केंद्र सरकारने 800 ते 1000 रुपये, विरोधी पक्ष नेत्यांनी कालच तो प्रश्न मांडला होता आणि आदरणीय विजयजींनी जो प्रश्न मांडला त्याला मी उत्तर देताना बोललो की केंद्र सरकारने 900 ते 1000 रुपये कापसाच्या दर क्विंटलला भाव वाढून नवीन भाव दिलेले. त्याच्या माध्यमातून आता मार्केटपेक्षा याच्यापेक्षा जास्त मार्केटमध्ये भाव असला तर निश्चित ती जी खरेदी होईल त्या खरेदीमध्ये शेतकरी बांधवांना CCFच्या माध्यमातून असो किंवा आमच्या ज्या काही 2 एजन्सी आहे त्या 2 एजन्स्या ज्या खरेदी करतात त्यांच्या माध्यमातून आपण ही जी खरेदी करणार आहे कापसाची, ही खरेदीमध्ये जे केंद्र ज्या ठिकाणी वाढवायचे, ज्या ठिकाणी मागणी येतील शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी त्याची परवानगी देण्यात येईल. आणि विशेषतः आज आपण जे 293 मध्ये कांद्याच्या बाबतीत प्रक्रिया उद्योग सुरू करण्याबाबत काही 23-24 मध्ये देशातील कांदा उत्पादक राज्याचा जो वाटा आहे तो 49% 62 पॉईंट इतका आहे. सध्या राज्यामध्ये 6 विक्रीकरणचा प्रक्रिया केंद्र करणारे आमच्या त्यापैकी 3 केंद्र जे आहे ते कांदा प्रक्रियासाठी राज्यामध्ये चालू आहे. राज्यातील समृद्धी महामार्गावर नियोजित औद्योगिक नोडल मध्ये जी काही तंत्रज्ञानाच्या आधारित कांदा महाबँक, कांदा प्रक्रिया, साठवणूक बाबत ही जी माहिती आज आपण पाहिली तर राज्यामधला जो कांदा जितका आहे त्याचा भाव आज चांगला आहे, परंतु मध्यंतरी भाव कमी पडला. त्यावेळेसही सरकारने त्याला अनुदान दिलं आणि सरकारने 813 कोटी रुपये आतापर्यंत वितरित केलेले आहे. बाकीचे काही राहिलेले यांचंही जे काही रिपोर्टमध्ये ऑनलाईन पद्धतीने पीक पाहणीमध्ये आला नव्हता, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांचा रिपोर्ट आल्यानंतर तेही त्यांचा रिपोर्ट ज्या पद्धतीने आपली कटअप डेट होती त्याच्यामध्ये त्यांनाही न्याय देण्यात आला. राहिला बाकीच्या शेती उत्पादक भाव मिळवण्यासाठी ज्या काही मागण्या होत्या त्या आम्ही केंद्र सरकारकडे दिलेल्या आहे आणि सर्व सन्माननीय आमच्या आमदार महोदयांनी ज्या सूचना मांडल्या त्याचा पाठपुरावा करण्यासाठी केंद्राकडे सातत्याने प्रयत्न केले जाईल. आदरणीय अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षांनी 293 अन्वये जो या सदनामध्ये प्रस्ताव उपस्थित केला त्या प्रस्तावावर कृषी विभागावर अनेक सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी काही महत्त्वाचे विषय मांडले. त्यामध्ये माननीय नानाभाऊ पटोले साहेब, माननीय बाळासाहेबजी थोरात, माननीय जयंतजी पाटील, माननीय सुनीलजी प्रभू, माननीय राजूजी नवघरे, माननीय हरिभाऊ नाना बागडे, माननीय राजेशजी टोपे, माननीय विश्वजीतजी कदम, माननीय समाधानजी अवतडे
या सर्वांनी कृषी विभागावर 293 अन्वये चर्चा जी उपस्थित झाली त्या चर्चेमध्ये या सदनात अनेक महत्त्वाचे विषय उपस्थित केले. राज्य सरकारला काही सूचना देखील सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी केल्या. अध्यक्ष महाराज, या सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की कृषी विभागावर अनेक प्रकारचे मुद्दे पण आपण उपस्थित केले आणि काही सूचना सुद्धा या ठिकाणी केल्या. त्यामध्ये महत्त्वाची सूचना बाळासाहेब थोरात साहेबांनी या ठिकाणी केली की कृषी यांत्रिकीकरण व फलोत्पादन, सिंचन सुविधा, प्रधानमंत्री पीक विमा योजना, सर्व सदस्यांनी स्वाभाविकता या विषयावरती आपलं मत या ठिकाणी या सदनात व्यक्त केलं. यात सन 2020-21, 21-22 मधून लाभार्थी एकूण 6564 होते, ते सन 22-23, 23-24 मध्ये 11163 इतके झाले. लाभार्थ्यामध्ये वाढ ही एकूण 70% आहे आणि हे सर्व आकडे महाडीबीटी पोर्टलवरती उपलब्ध आहेत. याच कालावधीमध्ये विविध योजनांमध्ये एकूण 7079 कोटी 19 लक्ष रुपये अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले होते. त्या तुलनेत चालू वर्षाचे अनुदान हे 1,13,092 कोटी इतके असून अनुदानातील वाढ सन्माननीय सदस्य महोदयांनी याची दखल घ्यावी. ही वाढ 61% झालेली आहे. त्या व्यतिरिक्त इतर योजनेमध्ये सुद्धा भरघोस वाढ करण्यात आलेली आहे. राज्यात ठिबक सिंचन, शेडनेट अशा विविध योजनेमध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजनेत केंद्र शासनाकडून अंतिम हप्त्यापोटी 510 कोटी पैकी 154 कोटीच प्राप्त झाले होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की कधी नव्हे ती पहिल्यांदाच लोकसभा ही फार मोठ्या काळापर्यंत चालली आणि आचारसंहिता, निवडणुका या सर्व बाबीमुळे सदर हप्त्यांचा वितरण विलंबन होत आहे. हे आम्ही स्वाभाविक आपल्या या सदनामध्ये मी प्रामाणिकपणाने मान्य करतो. पण तथापि 16/5/2024 ला 737 कोटी रुपयाची मागणी केंद्र शासनास करण्यात आली आणि केंद्र व राज्य शासन मिळून 111 कोटी दिनांक 21/6/2024 रोजी प्रलंबित लाभांताकरता वितरणाची तजवीज करण्यात आली आणि उर्वरित अनुदान वितरणाची कारवाई सुद्धा अधिवेशन संपल्यानंतर सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना या योजनेतले पैसे मिळतील हा शब्द आज या निमित्तानं या सदनाला आणि महाराष्ट्राच्या सदनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांना देऊ इच्छितो. अध्यक्ष महाराज, सध्या राज्यात खरीप हंगामातील पेरणीचे सत्र चालू आहे. एकीकडे तिकडे पेरणी चालू आहे, एकीकडे आपलं पावसाळी अधिवेशनाचं सत्र चालू आहे. अध्यक्ष महाराज, कृषी विभाग सांभाळताना कृषी मंत्री म्हणून अनेक मान्यवरांनी या ठिकाणी कृषी विभागाची जबाबदारी सांभाळली. त्यात सर्वाधिक काळ ज्यांनी कृषी विभागाची जिम्मेदारी सांभाळली ते बाळासाहेबजी थोरात साहेब आपण इथं उपस्थित आहात. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस खरीप हंगामाची सुरुवात साधारण होते त्यावेळेस कृषी मंत्र्याची काय हालत असते, असाधारण होते त्यावेळेस काय हालत होते आणि अतिशय चांगली होते त्यावेळेस काय होते. मागच्या वर्षीचा आणि या वर्षीचा फरक मी आपल्याला सांगू इच्छितो की राज्यात चालू वर्षी 3 जुलै 2024 अखेर सरासरीच्या 106% पाऊस आज झालेला आहे आणि 101 लाख हेक्टरवर पेरणी झालेली आहे. अनेक वर्षातील हा एक राज्यामध्ये विक्रम आहे की एकूण पेरणीचे प्रमाणपत्र आजच्या तारखेपर्यंत 71% गेले आहे आणि गेल्या वर्षी या वेळेपर्यंत फक्त 20 लाख हेक्टरवर पेरणी झाली होती. त्यामुळे स्वाभाविकच आज या 293 वर कृषी विभागाचा मंत्री म्हणून बोलत असताना असं वातावरण पाहता एक आनंददायी वातावरण राज्यामध्ये पावसाने आणि 71% पेरणी झाल्यामुळं या शेतकऱ्याच्या जातीमध्ये निर्माण झालेला आहे. याप्रमाणे समाधानकारक पाऊस व पेरणी झाली आहे तर कोकण व विदर्भातील भात क्षेत्रात आणखीनही
रोवणी योग्य पाऊस झाला नसल्याने भाताची पेरणी आणखीन काही प्रमाणामध्ये कमी दिसते, म्हणून आता हे 71 बाकी ठिकाणी झाली रोवणी. मागे राज्यात सुमारे 3.5 महिने आचारसंहिता होती, मात्र तरीही राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मी स्वतः खरीप हंगामाच्या नियोजनावर बारकाईने लक्ष ठेवून होतो. या खरीप हंगामात सुमारे 1,10,000 हेक्टर क्षेत्राची वाढ झाली आहे आणि हे सुद्धा विशेष आहे की या खरीप हंगामामध्ये 1,10,000 हेक्टर जमीन ही खरीप हंगामाच्या पेरणीलायक वाढ झालेली आहे. त्या दृष्टीने खताचे 45.93 लाख, आपण पटोले साहेब म्हणलात की खत बियाणे या बाबतीमध्ये तुटवडा, अनेक ठिकाणी अडचणी निर्माण होतात. 45.53 लाख मेट्रिक टनाचं नियोजन केलं होतं. त्या तुलनेत 47 लाख टन खत उपलब्ध आहे आणि हे प्रमाण 103% आहे. त्यामुळे कुठेही खताचा या ठिकाणी तुटवडा नाही. त्याप्रमाणे बियाण्याचे 18,89,000 क्विंटल एवढी आवश्यकता होती, त्या तुलनेत 20,10,000 क्विंटल बियाणे उपलब्ध आहे. उपलब्धतेची टक्केवारी 100 पेक्षा अधिक आहे, 100%पेक्षा. त्यामुळे कुठेही बी बियाण्याच्या बाबतीमध्ये अडचण नाही. स्वाभाविक आहे की एखाद्या ठिकाणी, एखाद्या गावात, एखाद्या परिसरात, एखाद्या मंडळात एकाच वाहनाची मागणी अधिक असते. अशा वेळेला काही गोष्टी अशा असतात आणि त्याप्रमाणे बातम्या येतात आणि त्यावर आपण सभागृहामध्ये बोलतो. पण वास्तविक ही माहिती मी अतिशय जबाबदारीपूर्वक देतोय की कुठेही या राज्यात या खरीप हंगामामध्ये हेक्टर पेरणीचं क्षेत्र वाढलेलं असताना सुद्धा, आचारसंहितेचा काळ असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली एवढं चोख नियोजन केलं की कुठेही खताचा आणि बियाण्याचा तुटवडा या खरीप हंगामात झाला नाही. म्हणूनच 71% आपण पेरणी करू शकलो. खरीपाच्या सुरुवातीला खत बी बियाण्याचे सट्टेबाजी, चढ्या भावाने विक्री, लिंकिंग यासारखे प्रकार घडल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आम्ही यावर उपाययोजना केली. कृषी हेल्पलाईन, टोल फ्री नंबर, व्हॉट्सअप नंबर तसेच जिल्हा व तालुका स्तरावर देखील यंत्रणा कार्यान्वित केली. आतापर्यंत 583 तक्रारी व्हॉट्सअपवर आल्या. 271 तक्रारीचं निवारण या ठिकाणी केले. तसेच जिल्हा स्तरावर 3 अतिरिक्त भरारी पथके नेमून त्यांचा दैनंदिन प्रति पथक 25 अचानक भेटी, प्रति तालुका दररोज किमान 10 डम्मी ग्राहक पाठवून धडक कारवाया असे टार्गेट देण्यात आले. आतापर्यंत 62 फौजदारी कारवाया, 278 निलंबन, 1169 विक्री बंद आदेश देण्यात आलेले आहेत. नुकतीच आज या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्र भाऊ मोदी झाल्यानंतर, नाना भाऊ पहिली कॅबिनेट झाल्यावर पहिली सही जर कुठल्या याच्यावर केली असेल तर पीएम किसान सन्मान योजनेच्या 17व्या हप्त्याच्या शेतकऱ्यांना देणाऱ्या रकमेच्या वरती सही या ठिकाणी करण्यात आली. आपण स्वाभाविक आहे तिकडे बसल्यानंतर अनेक आरोप होतात, पण या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी केंद्र सरकार आहे आणि योगायोगाने तिसऱ्यांदा ज्यावेळेस एनडीएचं सरकार विराजमान होत असताना आणि झाल्यानंतर कृषी विभागाची जबाबदारी कृषी मंत्री म्हणून आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांच्या वरती आली. त्यांच्यासोबतही माझी 2 वेळेस VC झाली, 2 वेळेस माझं त्यांचं फोनवरती बोलणं झालं. डाळी कडधान्य उत्पादनात अग्रेसर असलेल्या राज्यांची एक बैठक सुद्धा संपन्न झाली. डाळी कडधान्य उत्पादनामध्ये महाराष्ट्र देशात अग्रस्थानी असून आणखीन उत्पादन वाढवण्यासाठी देखील आज आपण विशेष प्लॅन केलेला आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या खरीप आणि रबी नंतर देशात डाळी आणि कडधान्यामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य हे पहिल्या क्रमांकावरती असेल. हे अभिमानानं मी नाही, 1 वर्षानंतर नानाभाऊ या सभागृहात आपण जर आलात परत तर नक्कीच आपण सुद्धा या ठिकाणी अभिमानाने हे सांगाल की या बाबतीत आपलं राज्य एक नंबरवरती आहे.
या चर्चेच्या दरम्यान पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा फार वेगवेगळ्या पद्धतीनं आपण मुद्दे मांडले. काही जणांनी सूचना केल्या, काही जणांनी आरोप केले, काही जणांनी विभागावरती वेगवेगळे आरोप केले. स्थानिक पातळीवरती पीक विमा मिळत नाही याच्या संदर्भामध्ये कृषी विभागावर अक्षम्य दुर्लक्ष असण्याचे आरोप करण्यात आले. पण या बाबतीत या सदनाला आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी जबाबदारीपूर्वक सांगू इच्छितो की खरं तर कृषी विभागाची जबाबदारी ही योजना जाहीर झाल्यानंतर मी घेतली. कारण मार्चच्या बजेटच्या 2023च्या अर्थसंकल्प मांडत असताना या देशातली पहिली आणि या देशातलं पहिलं राज्य म्हणून 1 रुपयातली पीक विमा योजना ही देवेंद्र भाऊनी या ठिकाणी लागू केली. त्याच्यानंतर आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की कधी नव्हे ते या देशात पीक विमा लाभार्थ्यांची संख्या 2023-24 मध्ये 1,70,00,000 शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकावर, म्हणजे एक तुम्ही म्हणताल की आता 1,70,00,000 शेतकरी खातेदार नाहीत, पण आंतरपीक जी आहेत त्या आंतरपिकावर सुद्धा त्यांनी 1 रुपयात आपला विमा भरला आणि त्याचा फायदा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात झाला. मी आकडे निहाय या ठिकाणी सांगणार आहे. सुधारित पीक विमा योजना खरं तर 2016ला चालू झाली. मागील वर्षी मी कृषी विभागाची जबाबदारी घेतल्यानंतर आदरणीय दादांनी ज्यावेळेस कृषी विभागाची माझ्यावर जबाबदारी दिली आणि 1 रुपयात पीक विमा ह्या क्रांतिकारी योजनेची अंमलबजावणी सुरुवात करण्याची ज्यावेळेस माझ्यावर जबाबदारी आली त्या कार्यकाळात जवळजवळ 1,71,00,000 शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला आणि यात एकूण पेरणी क्षेत्र 70% जास्त या राज्यातलं विमा संरक्षणाखाली आलं. मी निव्वळ एवढ्यावरच थांबलो नाही. हा कृषी विभाग एवढ्यावर थांबला नाही. वेळोवेळी पेरणी, मध्य हंगामी प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पक्षात नुकसान, पीक कापणी प्रयोगांती झालेलं नुकसान, अशा प्रत्येक वेळी पीक विमा कंपन्याच्या मनगुटीवर बसून टेबल या ठिकाणी बसून जास्तीत जास्त भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं या ठिकाणी काम केलं. याची आकडेवर सुद्धा अध्यक्ष महाराज मी सदनामध्ये आपल्या समोर ठेवणार आहे, मी टेबल करणार आहे. तथापि एक बाब सभागृहाच्या निदर्शनास आणून देतो की गेल्या वर्षभरात सुमारे 7,000 कोटी रुपये असे विविध नुकसानाकरिता नुकसान भरपाई म्हणून पीक विमा कंपन्याकडून मंजूर झाले असून पैकी 4,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेत, म्हणजे खात्यावर जमा झालेत आणि उर्वरित 3,000 कोटी रुपये आता वितरण करण्याची प्रक्रिया चालू झाली आहे आणि ते 3,000 कोटी रुपये कालच आपल्याला या ठिकाणी पीक विम्याचे मिळालेत आणि त्या ठिकाणी आता त्याची वितरण प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ते सुद्धा अधिवेशन संपेपर्यंत 15 जुलैपर्यंत पीक विम्याची ही रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. अध्यक्ष महाराज, हे अभूतपूर्व या देशातलं एक आगळं वेगळं विक्रम आहे. हे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो की मागचं वर्ष शेतकऱ्यांसाठी दुष्काळाचं गेलं, पण दुष्काळाच्या काळात ज्या संकट आली त्या संकटात खऱ्या अर्थानं 1 रुपयात विमा लागू करण्याची योजना आणली आणि आज 1,10,00,000 शेतकऱ्यांनी पर्यंत हे 7,000 कोटी रुपयाची रक्कम विम्याची पोहोचते आहे. म्हणजे एकीकडं नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादनात घट झाली त्याचे सुद्धा पैसे मिळाले आणि दुसरीकडं मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार आणि अभिनंदन करतो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडून की आपण प्रति हेक्टरी सोयाबीन आणि कापूस उत्पादनात MSPच्या खाली भाव झाला. भाव अंतर या ठिकाणी म्हणून नाही तर आज शेतकऱ्यांना मदत म्हणून कमाल मर्यादा 2 हेक्टर पर्यंत कापूस आणि सोयाबीनसाठी 5,000 रुपये प्रति हेक्टरी देण्याचा निर्णय केला. म्हणजे शेतकऱ्यासाठी आजपर्यंत तिहेरी बाजूनी कधीच कुणी विचार केला नाही जे आज केंद्र आणि राज्य सरकार या ठिकाणी करतंय याची जाणीव नाना आपल्या सर्वांना असली पाहिजे. एकीकडे PM किसान सन्मान योजना 6,000 रुपयाची आहे. एकीकडे त्याची प्रेरणा घेऊन
नमो शेतकरी सन्मान योजना महायुती सरकारने या ठिकाणी 6,000 रुपये द्यायची चालू केली. दुसरीकडे 1 रुपयात पीक विमा देण्याचं चालू केलं. आणि त्या परिस्थितीत वेगवेगळे जे काही संकट आले दुष्काळाचे, केंद्राने दुष्काळ जाहीर केला, त्याची मदत सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली. आणि वेळोवेळी सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, अनेक कुठलेही नुकसान झाले असेल, त्याला सुद्धा मदत पुनर्वसननी या ठिकाणी मदत केली. आणि मागच्या वर्षी कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळाला नाही, म्हणून या ठिकाणी त्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं नाही, तर त्यांना सुद्धा या ठिकाणी 5,000 रुपये प्रति हेक्टर, कमाल मर्यादा 2 हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय केला. याबद्दलही मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर 2016 पासून आतापर्यंत एकूण आकडेवारी पीक विम्याची 16 पासून, अध्यक्ष महाराज, कोणत्याही राज्यात आजपर्यंत या देशात एवढी मोठी रक्कम, आदरणीय देवेंद्र भाऊ, एवढी मोठी रक्कम आजपर्यंत 2016 पासून कुठल्याही राज्यात एवढी मोठी पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. एवढी रक्कम आज 7,000 कोटी रुपये, ही अंतिम नाही, याच्या पुढे आणखीन वाढ होईल. 7,000 कोटी 1 रुपयात. म्हणजे एका शेतकऱ्याला जर माहिती घेतली तर त्या शेतकऱ्याला 1 रुपयात कमीत कमी या संकटाच्या काळात 15,000 रुपये आतापर्यंत मिळालेत. 1,10,00,000 शेतकऱ्यांना. आणि त्यात आणखीनही वाढ होणार आहे. आणि अध्यक्ष महाराज, मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, या 1 रुपया योजनेच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे होतं. आरोप केले गेले सदनात, मी मान्य करतो, मी त्याचं स्वागत करतो, त्याला उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत. पण काही माध्यमांनी, अध्यक्ष महाराज, आवाच्या सवा बातम्या काय लावल्या. एक माध्यमाने ते असं बातमी लावली की 77 रुपये या ठिकाणी वैजापूरच्या एका तुपे नावाच्या शेतकऱ्याच्या खात्यावर 77 रुपये आले. अध्यक्ष महाराज, त्या तुपेने 3 पिकांचा विमा भरला. 3 पिकांचा. आणि त्या 3 पिकाचा विमा भरत असताना अतिशय जबाबदारीपूर्वक, चौथा लोकशाहीचा स्तंभ म्हणणाऱ्या या वाहिन्यांनी जबाबदारीपूर्वक बातम्या द्यायला पाहिजेत. पहिल्या 2 अकाउंटला 13,000 रुपये जमा झालेले त्या शेतकऱ्याचे दाखवले नाहीत. ते दाखवले नाहीत. पण 77 रुपये त्याचे जे अंतिम कापणी प्रयोगानंतर, थोरासाहेब आपण समजू शकाल, जी फरक राहिलेली रक्कम आहे ती 77,000, जी शेवट आलेली ती 77 रुपयाची रक्कम मात्र बघा, विमा 77 ने आला, 13,000 आलेले दाखवलं नाही. अशा 2 शेतकऱ्याचं उदाहरण दाखवलं, अख्खी योजना बदनाम करायचा प्रयत्न केला. मग हे 1,10,00,000 शेतकऱ्यांना 7,100 कोटी रुपये जे मिळाले, अध्यक्ष महाराज, ते खात्यात जमा झालेच. हे कसे मिळाले? माझं म्हणणं आहे की 293 वर आपण या ठिकाणी अनेक गोष्टीवर आरोप करा. कृषी विभाग कुठं चुकत असेल दुरुस्त करायला सांगा, आम्ही दुरुस्त करू. पण अशा महत्वाकांक्षी आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं जे शासन उभं राहतं, एका योजनेच्या माध्यमातून अशा योजनेला कृपा करून बदनाम करू नका. कारण ही योजना तुम्ही बदनाम केली तर शेतकरी सुद्धा उदासीन होईल, खऱ्यात त्याला मदत मिळत असताना सुद्धा उदासीन होईल. म्हणजे एकीकडे 12,000 रुपये वर्षाला द्यायचे, दुसरीकडे पीक विम्याचे पैसे द्यायचे, तिसरीकडे अनुदान सुद्धा या ठिकाणी 5,000 हेक्टरी प्रमाणे द्यायचं. असं आजपर्यंत कधी झालं होतं का? असं संकट नाना भाऊ आपण त्या चेअरवर असताना, एकत्र सरकारमध्ये महाविकास आघाडीच्या असताना सुद्धा शेतकऱ्यांवर आली. पण एवढी मोठी मदत झाली का, याचं सुद्धा आत्मचिंतन करण्याची आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आमच्यावर आरोप करत असताना आणि तिकडे पण बोलतोय मी, मदत पुनर्वसन तिकडे होतं आपल्या. म्हणून याचा अर्थ असा आहे, याचा अर्थ मी सुद्धा पीक कंपन्याच्या कामावर आज खऱ्या अर्थानं ज्यावेळेस 7,000 कोटी काल आले, म्हणजे अंतिम हप्ता आला नाही, आता जे काल 4,000 कोटी आले, त्याच्यावर नंतर अनेक दिवसाचं श्रम माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मी पीक विमा कंपनी सोबत बसून आणि केंद्र सरकारने सुद्धा जे श्रम घेतले, त्याचं कुठंतरी आज समाधान वाटतं. हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. शेतकऱ्यांचा अधिकची मदत मिळावी, यात मध्ये कोणाचाही फायदा होऊ नये
म्हणून पीक विमा योजनेत एक सुधारणा करता येतील. आणि या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो, अनेकदा पीक विम्याच्या संदर्भात या सदनातल्या अनेक माननीय सदस्यांच्या मतदारसंघात वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न निर्माण होतात. त्यावेळेस त्याला उत्तर देत असताना आता अनेक जणांनी, आता हिंगोलीचा प्रश्न काही जणांनी उपस्थित केला, डॉक्टर कुटे साहेबांनी, माननीय कुटे साहेबांनी या ठिकाणी वेगळा प्रश्न उपस्थित केला. हे सगळे प्रश्न पीक विम्याच्या संदर्भामध्ये विचारात घेत असता मी स्वतः या ठिकाणी पीक विम्याला एक दुसरा कुठला ऑप्शन असू शकतो का याबाबत विचार करण्याची माननीय कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा नेमलेली आहे की इतर राज्यात जर पीक विमा सोडून काही बाबतीत असं काही होत असेल तर तसं आपल्याला राज्याला काही करता आलं तर त्याबाबतही एक समिती गठीत केलेली आहे. 2020 मध्ये विशेष करून खरीप हंगामात कडक लॉकडाऊन होते, तसेच राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली होती. त्या काळात लॉकडाऊनच्या अडचणी किंवा अतिवृष्टीमुळे भौतिक नुकसानामुळे अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्याच्या नियमानुसार नुकसानीचे 72 तासात ऑनलाईन तक्रारी दाखल करता आल्या नाहीत. बीड जिल्ह्यात सुद्धा जवळजवळ 3 लाख शेतकरी असेच वंचित राहिलेले आहेत. तत्कालीन सरकारने विमा कंपन्यांना महसूल व कृषी विभागाने केलेले पंचनामे ग्राह्य धरून विमा वितरित करावा असे निर्देशही दिले होते. मात्र अनेक कंपन्यांनी त्याविरुद्ध अपिलात गेले, काही ठिकाणी तर प्रकरणे न्यायालयात गेली. मात्र अनेक कंपन्या त्या विरोधात न्यायालयात गेल्यानंतर मात्र राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत अपिलातील कंपन्यांचे अपील केंद्र स्तरावरून नाकारून विमा देण्यास भाग पाडणे, तसेच प्रकरण न्यायालयात आहे तिथे शासनातर्फे वकील देऊन ती प्रकरणे शेतकऱ्याच्या बाजूने निकाली काढण्याची प्रक्रिया आम्ही करीत आहोत. त्यामुळे 2020 सालच्या विमाचा विषय थोडा किचकट आहे, काही जणांनी उपस्थित केला म्हणून या ठिकाणी सांगतो, पण आम्ही 100% सोडू हा विश्वासही या निमित्तानं या सदनाच्या माध्यमातून या राज्यातील 2020चा ज्याला विमा मिळालेला नाही, जे विमे प्रलंबित आहेत त्यांना मिळतील हा शब्द या निमित्तानं देतो. या व्यतिरिक्त त्या पूर्वीच्या काळातील जिल्हानिहाय लोकप्रतिनिधीच्या पीक विमा संदर्भात अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी अधिवेशन संपताच सर्व संबंधित लोकप्रतिनिधी व पीक विमा कंपन्या यांची एक बैठक आयोजित करण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे आणि त्याचाही निमंत्रण त्या बैठकीच आपल्या सर्वांना मिळेल. यावर्षी देखील राज्यात 1 रुपयात पीक विमा भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आजपर्यंत 62.23 लक्ष इतक्या शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये आत्ताचा सीझनला योजनेत सहभाग घेतला आणि शासनाच्या पोर्टलवरून विमा भरताना काही सीएससी केंद्र चालक शेतकऱ्याकडे अधिक रकमेची मागणी करत असल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. केंद्र चालकास एक विमा अर्ज भरण्यासाठी 40 रुपये प्रति अर्ज दिले जात असताना त्यावेळी शेतकऱ्यांकडून 1 रुपयावर पैसे घेऊ नयेत याबाबत वेळोवेळी आवाहन करत आहोत. त्याबरोबर केंद्र चालक आगाऊ रक्कम मागत असतील तर कृषी हेल्पलाईनच्या व्हॉट्सअप नंबरवर थेट तक्रार करावी असे देखील आवाहन शेतकऱ्यांना केले आणि अशी तक्रार आल्यानंतर अशा केंद्र चालकावर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी कमी पडणार नाहीत हे या निमित्तानं मी सांगतो. याबाबत कापूस सोयाबीनच्या हमीभावाच्या संदर्भात सांगितलं. अध्यक्ष महाराज, या बाबतीमध्ये आता ज्यावेळेस जिलोटीन पुरवणी मागण्याचा विषय संपल्यानंतर येणाऱ्या 15 दिवसात हे झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत हे सोयाबीनचे पैसे सुद्धा कापसाचे पैसे सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. या बाबतीमध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मुळात हमीभाव या बाबतीतला विषय शेतकऱ्यामध्ये नाराजी. मला सांगा अध्यक्ष महाराज, 2019 मध्ये 19 नंतर काही वर्ष जे माननीय ज्यांनी आरोप केले ज्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात होते का त्यावेळेसची एमएसपी त्यावेळेसचे राज्याचे माननीय मुख्यमंत्री ठरवत होते का? जगभरातल्या सोयाबीन असेल कापूस असेल या सगळ्या पिकांच्या बाबतीमध्ये चढ उतार जो होतो त्या चढ उतारावरती आपल्या देशातल्या सुद्धा पिकांची एमएसपी कमी जास्त आणि त्याला एमएसपी पेक्षा जास्त भाव मिळावा, मागणी डिमांड सप्लाय ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्याला कारणीभूत आहेत. पण त्याचाही जबाबदारी या ठिकाणी आरोप आमच्यावर करण्यात आले. ठीक आहे, तुमचे आरोप सुद्धा आम्ही घेताना सूचना म्हणून घेतले, पण तुम्ही आरोप करायच्या अगोदर
आम्ही सुद्धा या ठिकाणी अभिमानानं सांगतो की देशात पहिल्यांदा असं एखादं कृषी राज्य आहे, कृषी विभाग आहे की ज्यांनी 5 राज्याचे या आपल्या मुंबईमध्ये कृषी मूल्य आयोगाची बैठक लावली आणि देशाच्या कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षाला बोलवलं आणि सांगितलं की इतर राज्य आणि आमचं राज्य याच्या जमिनीपासून, जमिनीच्या आतल्या पाण्यापासून इतर सर्व गोष्टीचा फरक वेगळा आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावापासून इतर सर्व भावात या ठिकाणी वाढ करावी असा पहिल्यांदा या देशात कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षांना 5 राज्यांची बैठक झाली आणि हे कृषी मूल्य आयोगाला मान्य करावं लागलं. फायदा आपको बहुत जल्द है फायदा मिलने की, आपको कुछ ज्यादा ही जल्दी है फायदा मिलने की. हम बताते हैं ना, कृषी मूल्य आयोगाचे आता 5,100 रुपये सोयाबीनना भाव मिळावा म्हणून शिफारस या ठिकाणी कृषी मूल्य आयोगाने केलेली आहे. आणि मला खात्री आहे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वातलं हे केंद्र सरकार, ऐकून घ्या, आपण खरं तर बोललाच नाही. 293 वर आपण बोलायला पाहिजे होतं. आपली तब्येत ठीक नव्हती, तब्येत ठीक नाही, मी मान्य करतो. तब्येत ठीक नव्हती, स्वाभाविक आहे. 293 वर आपली तब्येत ठीक नव्हती, आपल्याला आपण खरंच आजारी आहात, आम्ही मान्य करतो. पण आता या ठिकाणी तब्येत व्यवस्थित आहे. आता तब्येत व्यवस्थित आहे आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्ष नेते या ठिकाणी बसून बोलतायत. हरकत नाही, बसून जरी बोलला तर शेतकऱ्याच्या बाबतीत कुठेतरी बोलताय आणि कुणी जरी शेतकऱ्याच्या बाबतीत तळमळ केली, मग भरे ती टीकेच्या रूपात जरी असली तरी आम्ही ती सूचनेच्या रूपात घेऊ, कारण शेतकऱ्याचं भलं व्हावं हीच भूमिका महायुती सरकारची आहे. आणि जे कुणालाही करता आलं नाही ते प्रामाणिकपणाने हे सरकार करतंय आणि कृषी विभागाचा मंत्री मी असताना होतंय, याचा सारखा वेगळा आनंद आणि अभिमान दुसरा कुठलाच नाही. हे सुद्धा अध्यक्ष महाराज या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. नानाजी देशमुख कृषी संजीव योजनेच्या पहिल्या टप्प्यातील यश पाहता दुसऱ्या टप्प्यात राज्यातील 21 जिल्ह्यामध्ये राबवण्याचं नियोजन या ठिकाणी केलंय आणि याच देखील अर्थसंकल्पात मान्यता मिळाली आहे. त्याचबरोबर जलयुक्त टप्पा 2 या कामासाठी सुमारे 6,000 कोटीचा निधी मिळालेला आहे. मी आभार मानतो आणि ही टप्पा 2 ची सुद्धा महत्वाकांक्षी योजना अतिशय यशस्वीपणाने राबवून जलयुक्त शिवार योजना ही या देशात नाही तर जगाने येऊन बघावी एवढं चांगलं काम आम्ही जलयुक्त टप्पा 2 मध्ये या ठिकाणी करून दाखवू. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान 7,039 प्रस्तावांना 140 कोटी मंजूर करण्यात आले. निसर्गाचा असमतोल आणि ठिकठिकाणी भिन्न भौगोलिक परिस्थितीचा निरनिराळ्या समस्या यांनी कायमच शेतकरी ग्रासलेला असतो. मात्र त्यांना मशागत ते पेरणी वेगवेगळ्या टप्प्यावर आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या बरोबरीनं राज्य शासन सुद्धा नमो किसान महासन्मान योजने सुरू केलेली आहे. त्याचा 5वा हप्ता जसं मी आपल्याला सांगितलं की आपलं जेलोटीन आणि पुरवणी मागण्या मान्य झाल्यानंतर 5व्या हप्त्याची तरतूद मागणी सुद्धा आपण कृषी विभागानं केलेली आहे. 5वा हप्ता सुद्धा लवकर जमा त्या ठिकाणी होणार आहे. हे सुद्धा सदनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगणार आहे. अध्यक्ष महाराज, मला या निमित्तानं 2-3 महत्वाचे विषय आपल्याला सांगायचे. अध्यक्ष महाराज, नवनवीन प्रयोग करत असताना शेतकऱ्यांना यांत्रिकीकरणाकडे वळवणं, त्यांच्या MSP हा जगाच्या व्यापार पेठेवर विसंबून आहे, त्याच्या उत्पादन खर्चामध्ये 25% कमी करणं आणि त्याच्या उत्पादन खर्चामध्ये 25% कमी करणं म्हणजेच त्याचा 25% फायदा करून देणं आहे. आणि हे सर्व 4 कवच, मग 1 रुपयात पीक विमा असेल, नमो शेतकरी सन्मान योजना असेल, PM किसान सन्मान योजना असेल किंवा ज्या वेळेस कुठल्याही नैसर्गिक संकटात शेतकरी आला तर त्याला मदत करणे असेल, हे महायुतीचं सरकार कुठेही कमी पडणार नाही. आणि सुदैवानं आपले चेहरे पाहिल्यानंतर या 93च्या प्रस्तावावरती आपल्याला फार मी बोलल्याच्या नंतर आणि दादांनी जे अर्थसंकल्प यावेळेस मांडला, वाजवा खरं. आता तरी दादांचं टोपे साहेब आभार माना, अर्थसंकल्प ज्या पद्धतीने मांडला, मांडा, वाजवा. हा, आभार आपले.
काही जणांचं जीवनच वाजवायला होतं, येतं त्याला काय करणार भाऊ. म्हणून अध्यक्ष महाराज, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, आजही मी शेती करतो. सत्ताधारी असलो किंवा विरोधी बाकावर बसलो असलो तरी आपला पिंड मात्र शेतकऱ्यांचा, हे मी कधीही विसरणार नाही आणि हे सरकार सुद्धा विसरणार नाही. हे जबाबदारीपूर्वक अध्यक्ष महाराज या सदनाच्या माध्यमातून राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो. त्यामुळे आपण सर्वांनी केलेल्या वेगवेगळ्या सूचनाचे स्वागत आहे. आपण नक्कीच त्यात सकारात्मक विचार करू. शेतकरी कष्टकरी वर्गाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या उत्पन्न वृद्धीसाठी आणि सर्वांच्या सहकार्यातून नक्कीच अपेक्षा आहेत की अधिक चांगले काम हे महायुतीचं सरकार आमचं या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विश्वास मी या सदनाला देऊ इच्छितो. शेवटी हे जून मधलं अधिवेशन आहे, लोकसभेच्या निवडणुकीनंतर अधिवेशन आहे. आज थोडासा आनंद लोकसभेच्या निकालानंतर तुम्हाला झालेला आहे. आता हा शेवटचा आनंद आहे, पुढे तुम्हाला आनंद मिळेल याची सुतराम शक्यता नाही आहे. त्याची व्यवस्था आदरणीय दादांनी बजेटमध्ये केलेली आहे. पण शेवटी दादांनी बजेट अर्थसंकल्पाची सुरुवात ही संत तुकारामाच्या गाथेतील एका प्रमाणावरून सुरू केली. नाना, राजकारण करायची एकही संधी सोडताल का नाही सोडताल? अरे यांना सोडा. अरे नाना, कधी तुमच्यावर अशी नाना आता एकूण पाहता तुम्हाला अशी संधी येणार नाही की पुन्हा कुठलं मंत्रिपद मिळेल किंवा आणखीन कुठली संधी म्हणजे तसं देवानी तुमच्या इच्छा पूर्ण कराव्या. पण अशी झाल्यानंतर हे जे अधिकाऱ्यांची आपण नावं घेतलीत. पण अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो, संत तुकारामाच्या वाणीने अर्थसंकल्प मांडला आणि पूर्ण आज संबंध महाराष्ट्रातला सर्व समाजगट, सर्व स्त्री पुरुष आणि सामान्य महाराष्ट्रातील जनता या अर्थसंकल्पावर आनंदीच नाही तर विश्वास ठेवून आहे. कारण शेवटी दादांनी हा या ठिकाणी अर्थसंकल्प मांडलाय, महायुतीचा अर्थसंकल्प आहे. इथं नीती आहे, गती आहे आणि शब्द दिलेला शब्द पाळण्याची प्रचिती आहे. म्हणून तुकारामाचं वाणीतले 4 ओळी या ठिकाणी वाचून या 293च्या आपण उपस्थित केलेल्या प्रश्नावर आपलं समाधान करून मी या ठिकाणी वारी चालू आहे. म्हणून मी भलेही माळकरी नसलो तर वारकरी नक्कीच आहे, हेही प्रामाणिकपणाने सांगतो. धर्म आहे ज्याच्या कुळाचा तो करानी देत जावे, शिवरायांचा होती सुगी पाखरांना तोषवावे, शिवारांची होती सुगी पाखरांना तोषवावे, मानवासोबत सृष्टीतील पशु पक्ष्यांच्याही उदरनिर्वाहाची जबाबदारी या नांगरधाऱ्याची शेतकऱ्यांची असे तुकाराम महाराज आपल्या वाणीतून सांगतात. बरे झाले देवा कुणबी केले, नाहीतर दमेंची असतो मेलो. हा व्यवसाय पुन्हा आणखीन वेगळ्या विषयावर नाना लगेच येऊ नका. बरे झाले देवा कुणबी केले, नाहीतर दमेंची असतो मेलो. शेतकरी म्हणून जन्माला आलो याबद्दल त्या देवाचे आभार मानतात. हेच तुकाराम महाराज आपल्या वाणीतून सांगतात. हे अभिमानानं सांगतो. आणि शेतकरी म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक या राज्यातील शेतकऱ्याला अभिमान वाटावं की आपण शेतकरी आहोत. तेवढा काम महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या प्रती करेल हा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महाराज. अरे अजून व्हायचंय, रिप्लाय संपायचे. माझा छोटासा रिप्लाय. आणि राईट टू रिप्लाय त्यांनाच असतो जे बोललेले असतात. जे बोललेले आहेत त्यांना राईट टू रिप्लाय नसतो. माननीय अध्यक्ष महोदय,
या चर्चेच्या दरम्यान एक विषय हा स्मार्ट मीटरच्या संदर्भातला मांडण्यात आला. अलीकडच्या काळामध्ये फॉल्स नरेटिव्ह एक मोठं शस्त्र आहे आणि ज्या शस्त्राचा उपयोग विरोधी पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीत यशस्वीपणे केला, त्यामुळे नानाभाऊ आता आम्ही पण जागे झालो आहोत. आम्हाला असं वाटायचं की फॉल्स नरेटिव्हला उत्तर नाही दिलं तर काय फरक पडतो, पण आता लक्षात आलं की उत्तर द्यावं लागतं. असाच हा फॉल्स नरेटिव्ह आहे स्मार्ट मीटर प्रकल्पाच्या संदर्भात. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने जुलै 2020 मध्ये सुधारित वितरण क्षेत्र योजना निर्गमित केली. या योजनेमुळे वीज वितरण कंपन्यांची गुणवत्ता व विश्वासार्हतेचे निर्देशांक वाढवून आर्थिक दृष्टीने त्या सक्षम होतील अशा प्रकारची ही व्यवस्था या ठिकाणी निर्गमित झाली. आणि प्रीपेड मीटरचे विविध फायदे लक्षात घेता केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने 26 फेब्रुवारी 2021 मध्ये सर्व वीज वितरण कंपन्यांना स्मार्ट मीटर लावण्याचे आदेश दिले. आता ही जी RDSS ची योजना आहे स्मार्ट मीटर सहित, ही नानाभाऊ आमच्या काळात नाही तयार झाली. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाच ही तयार झाली. त्यानंतर नाही काही प्रॉब्लेम नाही आहे, चुकीचं काहीच नाही आहे त्याच्यात. तुम्ही केलं म्हणून चुकीचं असं नसतं, त्यात काही चुकीचं नाहीच आहे. नानाभाऊ तुम्हाला माहितीच नाही आहे म्हणून तुम्ही विरोध करताय. माहिती पडलं की विरोध करणं बंद करून टाकाल. म्हणून माझं भाषण पूर्ण ऐका, माझं पूर्ण भाषण ऐका, मग तुमचे प्रश्नच संपतील. त्यामुळे या ठिकाणी RDSSच्या प्रकल्पाला MERC कडनं आपण मान्यता घेतली आणि मग जे काही RECL आहे, रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेड, यांच्याद्वारे जे स्टँडर्ड बिडिंग डॉक्युमेंट आहे त्याच्या अंतर्गत ई निविदा आपण प्रकाशित केली. या ई निविद्यामध्ये एकूण 6 बिडर्सनी, एका अडाणीने नाही, 6 बिडर्सनी याच्यामध्ये 6 लोकांनी पार्टिसिपेट केलं. यापैकी आपण एकट्या अडाणींना कार्यादेश दिलेला नाही. NCC, अडाणी, मॉन्टे कार्लो, जीनस या सगळ्यांना या ठिकाणी स्पर्धात्मक बिडिंग पद्धतीनं वर्क ऑर्डर मिळालेली आहे आणि रेट पण बघितले पाहिजेत. खरं म्हणजे आता याच्यामध्ये जर आपण रेटचा विचार केला तर जे दर असतात, आपण स्पेक्स काय ठेवतो याच्या आधारावर असतात. कमी स्पेक्सचे ठेवले तर कमी येतात. आपण हायएस्ट स्पेक्सचे मीटर या ठिकाणी टेंडर डॉक्युमेंटमध्ये दिले तरी देखील आपण बघा, आंध्र प्रदेशचा दर आला 13,624, झारखंडचा दर आला 13,491, उत्तराखंडचा दर आला 12,568, बिहारचा दर आला 12,766, महाराष्ट्राचा दर आला 11,990. म्हणजे जवळपास प्रति मीटर बिहारशी कंपेअर केलं किंवा आंध्र प्रदेशशी जर कंपेअर केलं, झारखंडशी कंपेअर केलं, 2,000 रुपयांनी आपला रेट कमी आहे प्रति मीटर या ठिकाणी. त्यामुळे पहिल्यांदा तर जो नरेटिव्ह आहे की स्पर्धात्मक झालं नाही, एकट्या अडाणींना काम दिलं, स्पर्धात्मक निविदेतून या ठिकाणी 4 NCC, अडाणी, मॉन्टे कार्लो आणि जीनस यांना हे काम देण्यात आलेलं आहे. आता दुसरं हे महत्वाचं आहे नानाभाऊ, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सिस्टीम मीटरिंगच्या अंतर्गत सबस्टेशन मधील सर्व फीडरवर तसेच वितरण रोहित्रांवर, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरवर
सर्व सरकारी कार्यालयांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. स्मार्ट मीटर बसवताना त्यात बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढील 10 वर्षाकरता निविदाकारांवर असणार आहे. निविदा धारकांना कोणतेही अपफ्रंट पेमेंट याच्यामध्ये करण्यात येणार नाही. ही निविदा टॉटेक्स मॉडेलवर आहे, ज्यामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर प्लस ऑपरेशन अँड मेंटेनन्स या आधारावर 10 वर्षापर्यंत दुरुस्ती देखभालीची जबाबदारी ही निविदाकाराची आहे. आणि दर महिन्याला जे काही प्रति मीटर देयक सर्व्हिस लेवल ॲग्रीमेंट प्रमाणे महावितरणतर्फे निविदाकाराला देण्यात येणार आहे. याच्याकरता केंद्र सरकारने प्रति मीटर आपल्याला सबसिडी दिली आहे. सगळ्यात महत्वाचं काय आहे तर यामध्ये MSCDCL ला कोणतंही कर्ज उभारणी करायची नाही. याचं कारण स्मार्ट मीटर बसवल्यामुळे जी वाणिज्यिक हानी कमी होईल, त्यातनं जो अतिरिक्त महसूल प्राप्त होईल, त्या महसुलातून स्मार्ट मीटर लावण्याचा खर्च भागवला जाणार आहे. म्हणजे याचा कुठल्याही ग्राहकावर, म्हणजे आपणही ग्राहकच आहोत कारण आपल्या याच्यात आपण बसवतोय, कुठल्याही ग्राहकावर याचा भुर्दंड नाही. त्याचप्रमाणे MSCDCL वर देखील याचा भुर्दंड नाही आणि सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही. त्यामुळे आपण जे काही एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला आणि पायऱ्यांवर देखील आपण घेऊन उभा होतात, तर ते काय बॅनर फ्लेक्स काय म्हणतात ते, तर हा सगळा नरेटिव्ह हा खोटा आहे. हे या निमित्ताने, आणि जयंतराव मी खाली बसल्यानंतर तुम्ही जे खाताय ते मलाही पाठवून द्या, एकटे खाऊ नका. अध्यक्ष महोदय, यासोबत दुसरा एक महत्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सौर कृषी पंपाची योजना सुरू केली आणि या योजनेच्या अंतर्गत आता आपल्याकडे 9 लाख पंपांचा लक्ष्यांक हा उपलब्ध आहे. 9 लाख पंपांचा. आणि म्हणूनच माननीय वित्तमंत्र्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंपाची घोषणा केली आहे. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण मागच्या वर्षी, म्हणजे आता जो वर्ष संपलं 23-24 मार्च पर्यंत 1,12,000 पेड पेंडिंग लोकांना कनेक्शन दिले आहे. हा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. एका वर्षामध्ये 1,12,000. आणि आता पेड पेंडिंग मध्ये फक्त 30,821 एवढी डिमांड आपल्याकडे बाकी आहे, जी सगळी आपण सौर कृषी पंपातनं पूर्ण करतो. कारण आपल्याकडे 9 लाख सौर कृषी पंपाचं आता लक्ष्यांक उपलब्ध आहे. सौर कृषी पंपामध्ये देखील केंद्र सरकार 30% आपल्याला देत आहे आणि नियमाने 30% आपले होते आणि 40% ग्राहकाचे होते. त्याच्यामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतला की 30% केंद्र सरकारचे आणि 60% हे राज्य सरकारचे आणि शेतकऱ्यांकडून फक्त 10% पैसे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि यासोबत जे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आमचे शेतकरी बांधव आहेत, यांना केवळ 5% द्यायचे आहेत. 95% त्यांचे पैसे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून देणार आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा या निमित्ताने निश्चितपणे हा प्राप्त होईल. काही सदस्यांनी असा देखील एक प्रश्न उपस्थित केला की ठीक आहे, तुम्ही नवीन लोकांना हे पंप देतायत, त्यांना दिवसा वीज मिळणार आहे, आमच्या जुने कनेक्शन आहे, आम्हाला तुम्ही हे पंप देणार का? हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये मला सांगितलं पाहिजे की त्यांना नव्याने पंप घेण्याची आवश्यकता नाही. आता त्यांचं जे फिडर आहे, ज्या फिडरवरनं त्यांना वीज मिळते त्या फिडरलाच आपण सोलरमध्ये कन्वर्ट करतो. आणि मला सांगताना आनंद वाटतो, हाही देशातला रेकॉर्ड आहे की एका वर्षामध्ये
जागा निश्चित करून, जागा हँडओव्हर करून, टेंडर करून 9,000 मेगावॅटचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत. 9,000 मेगावॅटचे, ज्याचं काम सुरू झालं आहे. आणि 18 महिन्यामध्ये त्यांना काम करायचं आहे. त्यांनी 18 महिन्यात काम केलं तर केंद्र सरकार त्यांना 30% सबसिडी देणार आहे. त्यामुळे 18 महिन्यामध्ये 9,000 मेगावॅटचे आपले जे कृषी फिडर आहेत हे सोलरवर जाणार आहेत. ते सोलरवर गेल्यामुळे दिवसाची वीज आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले, नंतरही कदाचित उपस्थित करतील, आज जी काही चर्चा आहे चर्चेतही उपस्थित करतील, दादा उत्तर देतीलच. पण उरलेले आता आपल्याला साधारणपणे 15 ते 16,000 मेगावॅट त्या ठिकाणी वीज कृषी करता लागते. उरलेल्या 6,000 मेगावॅटचं देखील पुढच्या 3 महिन्यात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि याचा फायदा काय आहे? एकीकडे शेतकऱ्याला पंप न बदलता दिवसा त्याला ती वीज मिळणार आहे. आज शेतकऱ्याला जी आपण वीज देतो ती आपल्याला 7 रुपयाची पडते आणि शेतकऱ्याचा दर ₹1.25 ते ₹1.50 आहे. त्यामुळे जवळजवळ 5.5 रुपयाची सबसिडी, काही थेट आणि काही क्रॉस सबसिडी आपल्याला द्यावी लागते. आता या 9,000 मेगावॅटला जो दर आलेला आहे तो ₹2.81 पासून ₹3.10 दर आलेला आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर 7 रुपयाची आपली वीज थेट जर 3 रुपयापर्यंत आली, ऍव्हरेज जरी विचार केला तरी युनिट मागे 4 रुपये आपले वाचणार आहेत. आणि म्हणून काही लोकांनी टीव्हीवर मी बघितलं, त्यांनी म्हटलं की तुम्ही आता निवडणुकीची घोषणा केली त्यानंतर तुम्ही ते बंद करून टाकाल वगैरे. पण हे जे काही आपण सोलरवर कन्व्हर्शन करतोय, या कन्व्हर्शनमुळे आज जेवढी सबसिडी आपण देतो आहे तेवढीच सबसिडी पुढच्या 3 वर्षानंतर आपल्याला लागणार आहे, 4 वर्षानंतर लागणार. दरवर्षी कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे 4 वर्षानंतर कुठलीही अधिकची सबसिडी न देता आपल्याला शेतकऱ्याला मोफत वीज देता येईल. त्यामुळे राज्यावरचा भार देखील हा 4 वर्षामध्ये रिड्युसिंग बॅलन्सनी, 18 महिन्यानंतर रिड्युसिंग बॅलन्सनी हा राज्यावरचा सबसिडीचा भार असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगली अशा प्रकारची योजना ही महाराष्ट्राने केलेली आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की ही जी आपली डिस्ट्रीब्युटेड फीडर सौर ऊर्जीकरणाची योजना आहे, केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख करून सगळ्या राज्यांना परिपत्रक पाठवलं आहे की त्यांनीही महाराष्ट्राची जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे ही योजना आपल्या राज्यामध्ये लागू करावी. त्यामुळे याचा एक मोठा फायदा जो आहे हा फायदा निश्चितपणे आपल्याला होणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्याचा विचार करून एक अतिशय चांगली योजना ही राज्य सरकारच्या वतीनं मांडली आहे. या संदर्भात आपले काही सूचना असतील तर जरूर त्या सूचनांचं स्वागत आहे. आपल्याला सांगायचं आहे की ज्यांना ऑनलाईन करायचंय ना तर त्यामध्ये जरा अडथळे बरेच आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या एजन्सीज आपण नेमलेल्या आहेत, ज्या कंपनीजला नेमलेल्या आहेत, त्या कंपनींचा आज जर आपण गती बघितली, तुम्ही सांगितलं 19,000 काहीतरी मेगावॅट सांगितलं की एवढे मेगावॅट झालेत, पण मी सहज एक जालन्याचा आढावा घेतला तर 20%च काम झालेलं आहे. म्हणजे जे काही काम आहे त्याला गती खूप देता येऊ शकेल, एवढंच फक्त लक्षात आणून द्यायचं. आता हा ऑनलाईनचा प्रश्न जो येत होता तो प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये येत होता. याच्यामध्ये अडचण नव्हती. याच्यामध्ये तर आपण ऑनलाईन प्रक्रिया अशी राबवली आणि आपल्याला माहिती आहे, आपण घोषित केलं होतं की आवश्यकता पडली तर शेतकऱ्याची जमीन आम्ही किरायाने घेण्याला तयार आहोत, 1 लाख रुपये हेक्टरी आम्ही द्यायला तयार आहोत. पण मला सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या याच्याकरता जवळजवळ 95% सरकारी जमीनच मिळाली. त्या फिडरच्या बाजूबाजूला सरकारी जमीनच मिळाली. त्यामुळे सगळ्यात मोठा यातला अडथळा हा जमिनीचा होता. जमीन जोपर्यंत हँडओव्हर होत नाही, बाकी तर काय त्यांना वेंडरकडनं विकत घ्यायचं आणि त्या ठिकाणी लावायचं आहे. आज फॉर्च्युनेटली सगळी जमीन हँडओव्हर झालेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये आता त्या ठिकाणी तो काही प्रश्न नाहीये. आणि त्यांच्यावर 18 महिन्यात करण्याचं बंधन या करता आहे की 18 महिन्यात त्यांनी केलं तरच त्यांना 30% सबसिडी मिळणार आहे. त्यांचा इन्सेंटिव्ह तो आहे की त्या कंपनीला 30% सबसिडी केंद्र सरकार देणार आहे. त्यामुळे ते 18 महिन्यात पूर्ण करतील. सन्माननीय
अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग, मदत पुनर्वसन विभाग आणि पाणी पुरवठा स्वच्छता विभाग याच्याशी संबंधित जे मुद्दे आहेत त्याच्यावर ज्या सन्मान्य सदस्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे त्याच्यावर उत्तर देण्यासाठी आपल्या अनुमतीने मी उभा आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या चर्चेमध्ये भाग घेताना सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी साखर कारखान्यातील डिस्टिलरीमधील निर्माण होणाऱ्या इथेनॉलच्या वापरासंदर्भात बदल करणारा केंद्राने घेतलेला निर्णय याच्या बाबतीतलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं होतं. या बाबतीत 20% इथेनॉल मिश्रित करण्याचं धोरण सध्या लागू आहे आणि सन्मान्य जयंत पाटील साहेबांना माहिती आहे की केंद्र सरकारनं 23-24 मध्ये कमी ऊस उपलब्ध असल्यामुळं केंद्रानं निर्णय घेतला आणि ऊसाचा रस आणि सिरपपासून इथेनॉल न करता बी हेवी पासून ते इथेनॉल करण्याचा केंद्राने या ठिकाणी डायरेक्टिव्ह आपल्या शासनाला राज्य सरकारला दिलेल्या होत्या आणि 15/12/2023 मध्ये ऑइल उत्पादक कंपन्यांच्या ऊसाचा रस व बी हेवी पासून झालेलं इथेनॉल सुधारित ॲलोकेशन्स हे शासनाकडून या ठिकाणी आपल्याला कळवण्यात कोटा पद्धत या ठिकाणी त्यांनी कळवण्यात लागू करण्याचं सांगितलं. तसेच शुद्ध मद्यार्क व अतिशुद्ध मद्यार्क यांचे उत्पादन केवळ सी हेवी मळीपासून करण्याचे सांगितलेलं. तदनंतर केंद्र शासनाने ऑइल उत्पादक कंपन्यांमार्फत बी हेवी मळीपासून 67 कोटी लिटर इथेनॉल निर्मितीचे सुधारित नियत पुरवठा कंत्राट मे 24 मध्ये जारी केलेले. त्या मर्यादेत शिल्लक बी हेवी मळीचा इथेनॉलसाठी उत्पादन आपण केलेलं आहे. या बाबतीत सुद्धा सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय जयंत पाटील साहेबांना या ठिकाणी कल्पना आहे की केंद्राचं थेट नियंत्रण हे या संपूर्ण इथेनॉलवरती आणि इथेनॉल निर्मितीच्या कोटा पद्धतीवरती आहे. तरी सुद्धा या संपूर्ण परिस्थितीचा विचार करून ज्या काही डायरेक्टिव्ह केंद्राने दिलेल्या आहेत, माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडे याच्या बाबतीत 2 बैठका झाल्या होत्या आणि एकत्रितपणे केंद्राकडे याचा फेरविचार केंद्रानं करावा अशा पद्धतीची विनंती करण्याचं देखील या ठिकाणी ठरलेलं आहे. एवढा एकच मुद्दा उत्पादन शुल्क विभागाचा होता. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मदत पुनर्वसन विभागामध्ये चर्चा करताना सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी दुष्काळाच्या निधीच्या बाबतीतला, चारा छावण्यांच्या बाबतीतला आणि जी मदत पुनर्वसन विभागामार्फत नुकसान भरपाईची मदत वितरित केली जाते त्याच्या बाबतीतला, तसंच अवकाळी पावसामुळे नुकसान जे झालं होतं त्याची नुकसान भरपाई मिळाली नाही अशा पद्धतीचे 3 वेगवेगळ्या संदर्भातले मुद्दे त्यांनी चर्चेमध्ये उपस्थित केलेले होते. त्या बाबतीत दुष्काळातल्या निधीच्या संदर्भामध्ये मी सन्मान्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगेन की 40 तालुक्यामधील शेत पिकांच्या नुकसानी करता SDRFच्या दराने 3 हेक्टर मर्यादेत 2443 कोटी निधी वितरित करण्यात आला आणि 29/2/2024च्या शासन आदेशान्वये मान्यता दिली. त्यापैकी 1518 कोटी वितरित झाले आणि रुपये 155.45 कोटी EKY प्रणालीमुळे या ठिकाणी प्रलंबित आहेत. तसंच सन्मान्य अध्यक्ष महोदय, मदत आणि पुनर्वसन विभागाने शेतकऱ्यांसाठी शेती पीक नुकसान भरपाई करिता दिनांक 17/11/22 पासून आजपर्यंत 10,826 कोटी रक्कम मंजूर केली आणि एकूण 15,654 कोटी इतका निधी शासनाने आतापर्यंत मंजूर केला. 10,000 पैकी 8,890 कोटी इतकी रक्कम DBT प्रणालीवर मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 7,620 कोटी इतकी रक्कम लाभार्थ्यांना प्रत्यक्षात वितरित झालेली आहे. एकूण 861 कोटी रुपये EKYC मुळे प्रलंबित आहे. प्रणालीमध्ये अद्याप माहिती न भरल्यामुळे किंवा अपात्रतेमुळे रुपये 1935 कोटी इतका फरक दिसत आहे. DBT प्रणालीवर आजपर्यंत एकूण 28 शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेले. अवकाळी पावसाच्या बाबतीत तर मी सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांना सांगेन की यापूर्वी सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीला मदत या ठिकाणी मिळत नव्हती, परंतु आपण सततच्या पावसाला मदत सुद्धा देण्याचा निर्णय घेतला आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले शेत पिकांच्या नुकसानी करता यापुढे NDVI हा निकष वापरून शेत पिकांचे नुकसान कृषी विभागाने निश्चित करावे व त्या गावातील क्षेत्राचे शेतीपंपाचे नुकसान त्याप्रमाणे मदत द्यावी. मदत आणि पुनर्वसन विभागाने या अनुषंगाने NDVI बाबत परभणी कृषी विद्यापीठाचे डॉक्टर कैलास डाखोरे यांना नोडल ऑफिसर त्या ठिकाणी नेमलेला आहे. त्यांच्याकडून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत 2024 जून ते जानेवारी 2024 ते जून 2024
या कालावधीत प्राप्त झालेल्या विविध प्रस्तावांची माहिती एकत्रित या ठिकाणी पाठवलेली आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सर्व संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना या सुधारित नुकसान भरपाईचे प्रस्ताव तातडीने मदत आणि पुनर्वसन विभागास पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर या बाबतीत सुद्धा उचित कार्यवाही सन्मान्य अध्यक्ष महोदय केली जाईल. सन्मान्य अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या चर्चेवर भाग घेताना सन्मान्य ज्येष्ठ सदस्य माननीय हरिभाऊ नाना बागडे, सन्मान्य राजेशजी टोपे, सन्मान्य विश्वजितजी कदम, सन्मान्य जयंतराव पाटील साहेब, सन्मान्य आमदार वैभव नाईक साहेब या सन्मान्य सदस्यांनी भाग घेतला आणि जलजीवन मिशन मध्ये जवळजवळ सर्व सन्मान्य सदस्यांचे म्हणजे माननीय हरिभाऊ नानांचे, जयंत पाटील साहेबांचं आणि जवळ राजेश टोपे भाईंचं सगळ्यांचं म्हणणं होतं की जलजीवन मिशनची कामं ही संत गतीनं या ठिकाणी सुरू आहेत आणि त्या कामांना गती देणं या बाबतीतली सविस्तर माहिती आपल्याकडे आहे. सन्मान्य सदस्य नानांनी सांगितल्याप्रमाणे हरिभाऊ नानांनी सांगितल्याप्रमाणे संभाजीनगर जिल्ह्यातली वस्तुस्थिती नाना पंतप्रधान महोदयांनी 19 मध्ये जलजीवन योजना ज्या ठिकाणी मंजूर केली त्या संभाजीनगर जिल्ह्यासाठी 1244 गावांसाठी 1164 योजनांच्या आराखड्या शासनाने मान्यता दिली. 1164 योजनेमध्ये 4,87,686 घरांना नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याचं नियोजन आहे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा पाणी पुरवठा व स्वच्छता मिशन समितीची स्थापना करून निविदा प्रक्रिया राबवून त्या अनुषंगाने कार्यारंभ आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी जलजीवन मिशन कार्यक्रमामध्ये इतका कोट्यवधी रुपयांचा खर्च करून सुद्धा पाणी मिळत नाही. जलजीवन मिशन अंतर्गत राज्यात एकूण 43,123 योजना घेण्यात आलेल्या आहेत आणि त्यापैकी 42,194 योजना या जिल्हा परिषदेमार्फत तर 929 योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत राबवण्यात येत आहेत. या सर्व योजनांची ई निविदा प्रक्रिया शासन नियमानुसार ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेली आहेत. 1,46,71,923 पैकी 1,26,23,332 जणांना घरगुती नळ जोडण्या या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत. आमदार विश्वजित कदम साहेबांनी देखील मुद्दा उपस्थित केला पण ते सभागृहामध्ये नाहीत. त्यांनी केलेल्या मुद्द्याची स्वतंत्र माहिती या ठिकाणी दिली जाईल. वैभव नाईक साहेब सुद्धा या ठिकाणी सभागृहामध्ये नाहीत. सन्मान्य सदस्य राजेश भाई यांनी या ठिकाणी जालना जिल्ह्यातील टंचाईबाबत जिल्ह्यात या घडीला 550 टँकर चालू आहेत आणि 550च्या वर विहिरी अधिग्रहित केल्या आहेत. 6 महिने विहिरी अधिग्रहित केल्या आहेत पण त्यांचे पैसे अद्याप दिलेले नाहीत. अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. जालना जिल्ह्याकरता टंचाई कालावधीत सन 22-23 करता मागणीनुसार शासनाकडून संपूर्ण निधी रुपये 232 लक्ष प्राप्त झाला होता. त्यापैकी टँकर करता 110 लक्ष, विहिरी अधिग्रहण करता 24 लक्ष व शासकीय टँकरच्या इंधनाकरता 20 लक्ष असा प्राप्त सर्व निधी खर्च करण्यात आलेला आहे. 23-24 करता एकूण 5,597 लक्षची मागणी 5,947.63 लक्षची मागणी मे 24 अखेर करण्यात आली होती. त्यात टँकर करता 50.51 लक्ष, खाजगी विहिरी अधिग्रहित करण्याकरता 246.35 लक्षचा समावेश आहे. सदरील निधी अप्राप्त आहे. मात्र जिल्हा परिषदेद्वारे शासकीय टँकरच्या इंधनाकरता उपकरातून रुपये 40 लक्ष उपलब्ध करून दिलेले आहेत. शासनाने दुष्काळी तालुक्यातील टंचाईमुळे घोषित झालेल्या मंडळातील टंचाई निवारण्याकरता उपाययोजना करता एकूण 4,616 कोटी लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती मदत पुनर्वसन विभागाला केलेली आहे. या निधीच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून तातडीनं टंचाई कामातल्या टँकरची देयकं असतील, विहिरी अधिग्रहण करण्याचा प्रश्न असेल, यासाठीचा जो अप्राप्त निधी आहे तो तातडीनं प्राप्त करून घेण्यासंदर्भामध्ये निश्चितपणानं विभागामार्फत कार्यवाही या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय केली जाईल. जलजीवन मिशनच्या बाबतीत अनेक सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की योजना अपुऱ्या आहेत, लवकर पूर्ण होत नाहीत आणि त्या योजनांना निधी वेळेवर मिळत नाही, घरामध्ये नळ जोडण्या दिल्या जात नाहीत. या बाबतीत एक वस्तुस्थिती सदनाला निदर्शनाला मी आणून देऊ इच्छितो की एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना आल्यामुळं, एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना सुरू झाल्यामुळं एकेका निविदाधारकांनी किंवा एकेका एजन्सीनं 8-10 योजनांची कामं लोएस्ट डाऊन भरल्यामुळे या ठिकाणी त्यांना मिळालेली आहेत.
आणि मग त्यांना ते मॅनपॉवरचं नियोजन करणं थोडंसं यंत्रणेमुळे उपलब्ध होत नाही. परंतु सगळ्या जवळपास 80% योजना जिल्हा परिषदेकडे आहेत. त्यामुळे सगळ्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आपण पाणी पुरवठा विभागामार्फत सूचना दिलेल्या आहेत की पावसाळ्यापूर्वी जेवढी जास्त कामं होतील तेवढी गतीनं करा. आणि निधी वितरणाच्या बाबतीत सुद्धा याला केंद्र, जसा निधी आपला खर्च आपण करतो तसा केंद्राचा निधी येतो. त्यामुळे केंद्राचा येणारा प्रलंबित निधी मिळवून आपला निधी आणि केंद्राचा येणारा निधी यामार्फत देयक सुद्धा वेळेवर कशी मिळतील ठेकेदारांची, कारण जुनी देयक प्रलंबित असल्यामुळे बऱ्याच वेळा कामं स्लोडाऊन करायचं काम आमचे ठेकेदार काही ठिकाणी करतात. त्यामुळे याही बाबतीत निधीचं नियोजन विभागामार्फत निश्चितपणाने केलं जाईल. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जलजीवन मिशन हे प्रत्येक घरापर्यंत नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं एक अत्यंत चांगला ही योजना आहे. ती प्रभावीपणे राज्यात राबवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पाणी पुरवठा विभाग निश्चितपणे प्राधान्यक्रमानं ज्या ज्या उपाययोजना करायच्यात त्या निश्चितपणानं करेल. धन्यवाद अध्यक्ष महाराज. मंत्री या ठिकाणी आहेत. एक आता जसं म्हणाले ना की 30 जून या तारखेपर्यंतच टंचाईची अध्यक्ष महोदय जे काही टँकर्स असतात त्यांना परवानगी असते. 30 जूनच्या नंतर स्पेशल परवानगी दिल्याशिवाय ते चालत नाही. आणि आज जसं सांगितलं की जालन्यात 500 टँकर्स आहेत, तर सगळीकडचे टँकर बंद करण्याची परिस्थिती नाहीये. काही ठिकाणी पाऊस पडला आहे त्या ठिकाणी करता येईल, पण समजा अनेक ठिकाणी नाही पडला त्या ठिकाणी चालू राहायला पाहिजे. आजही कलेक्टरांना स्पेशल आदेश इथून गेल्याशिवाय दादा त्या ठिकाणी ते पुढे एक्सटेन्शन देणार नाहीयेत. त्यामुळे टँकर्सला परवानगी द्यावी अशी एक विनंती या ठिकाणी आहे. आणि दादा दुसरं आपल्याला तो प्रश्न अधिक जास्त महत्वाचा आहे की अनेकांनी शासनाच्या इथेनॉल धोरणाकडे बघून ज्यूस टू इथेनॉल फक्त प्लांट टाकला, शुगर प्लांट टाकलाच नाही. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय असे जे कारखाने आहेत की ज्यांनी फक्त ज्यूस टू इथेनॉल टाकला, मागच्या वेळेस कसं तरी अर्धावट सीझन करू शकलो आपण त्या ठिकाणी काही कोर्टाच्या वगैरे आधाराच्या माध्यमातून, पण यावेळी त्याला पूर्ण पाऊस चांगला पडलाय, ऊस भरपूर आहे. मला नाही वाटत साखरेची कुठे टंचाई राहणार आहे. साखरेचे भाव खूप पडलेले आहेत, सध्या 3500 रुपयाच्या खाली चाललाय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय FRP एकीकडे वाढलाय, MRP MSP वाढला पाहिजे, मिनिमम शुगर केन म्हणजे ह्याचा प्राइस वाढला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि असं असताना ज्यूस टू इथेनॉलचं धोरण चालू राहावं असं माझं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा आणि दादांना सुद्धा विनंती आहे. आणि टँकर्सचे आदेश मात्र कुठल्याही परिस्थितीत द्यावेत दादा, अशा पद्धतीच्या सूचना आपण द्याव्यात. अध्यक्ष महोदय, तोच प्रश्न आहे. केंद्र सरकारने धोरण ठरवलं, लोकांनी इन्व्हेस्टमेंट केल्या आणि अचानक धोरण बदललं, ऊस कमी आहे वगैरे आपण उत्तर दिलं, त्यात काय अडचण नाही. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकार एखादं धोरण ठरवतं, मी त्या दिवशी हेच भाषणात सांगितलं की केंद्र सरकार एखादं धोरण ठरवतं आणि त्यावेळी माहित होतं की साखर कमी जास्त होत असते, तरी देखील ते केंद्र सरकारने धोरण रद्द केलं. हे फार धक्कादायक आहे. आणि अशी सवय केंद्र सरकारला लागणं हे देशातल्या अशा उद्योगांच्या वाढीला मर्यादा आणणार आहे. आणि म्हणून माझी अर्थमंत्र्यांनाही याची माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी केंद्रावर दबाव आणून पूर्वी जे धोरण होतं ते पुन्हा चालू करायची व्यवस्था केली पाहिजे. आणि साखरेचे दर कमी जास्त होतच राहणार, पण शेतकऱ्याला 4 पैसे जास्त देण्याचा हा मार्ग अचानक बंद करणं योग्य नाही. आणि म्हणून आमची विनंती आहे की आपण केंद्र सरकारबरोबर बैठक घ्या. मला आठवतं ज्यावेळी हे धोरण जाहीर झालं त्यावेळी राज्याच्या अर्थमंत्र्यांनी अनेक वेळा अपॉइंटमेंट मागितली, राज्यातल्या काही नेत्यांनी देखील त्यांच्या वेळा मागितल्या, पण त्यांनी चक्क वेळच दिली नाही महिनाभर. आणि त्यामुळं हा धोरणात्मक निर्णय पुन्हा घेण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं केंद्र सरकारवर दबाव आणणं आवश्यक आहे. आणि तो लवकरात लवकर आणावा, कारण 2-4 महिने झाले लोकांचे प्लांट अर्धवट राहिले, काही ठिकाणी प्रश्न तयार झाले, कोर्टात गेले, त्यांना थोडासा न्याय मिळाला, पण सगळे तुमच्या विरोधी कोर्टात जाण्याचं धाडस दाखवत नाहीत. त्यामुळे ते सगळे तसे प्रकल्प राहून गेले. म्हणून केंद्र सरकारवर हा दबाव सरकार आणेल का, त्यासाठी राज्य सरकारच्याकडून शिष्टमंडळ नेईल. दबाव म्हणा, विनंती म्हणा, तुमचे प्रेमाचे संबंध असतील तर प्रेमानं आग्रह करा, पण तुम्ही या बाबतीत निर्णय घ्यायला कधी लावाल आणि किती दिवसात हा निर्णय होईल.
महोदय, सन्माननीय राजेश टोपेजींनी, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्या आधी मी सुरुवातीला एक गोष्ट सांगतो की टँकरच्या बाबतीमध्ये एक गोष्ट खरी आहे की 30 जूनपर्यंत आपण टँकर चालू ठेवतो आणि त्याच्यानंतर बहुतेकदा पाऊस पडतो आणि नंतर बंद करतो. पण राज्य सरकार प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देईल, तशा पद्धतीने चीफ सेक्रेटरीला सांगण्यात येईल की जिथं आजही पाऊस न पडल्यामुळे टँकरची गरज आहे तिथं टँकर चालू ठेवावेत. कुठल्याही राज्यातल्या तालुक्यात किंवा खेड्यापाड्यामध्ये लोकांना पाण्यापासून वंचित ठेवू नये, त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार 100% घेईल. नंबर 1. नंबर 2, ज्यूस टू इथेनॉल, BAV टू इथेनॉल, CAV टू इथेनॉल आपलं चालूच आहे. परंतु ज्यूस टू आणि BAV टू इथेनॉलच्या बाबतीमध्ये एक गोष्ट खरी आहे, कारण केंद्र सरकारने मागं जवळपास ह्या गोष्टीच्या करता 6% व्याजाने कर्ज देखील उपलब्ध केलं. म्हणजे ज्यांनी कर्ज घेतलं त्यांच्यामध्ये वरचे पैसे हे केंद्र सरकारने व्याजाचे भरतायत, आज देखील भरतात. परंतु मागच्या वेळेस हा निर्णय झाला, आम्ही देखील त्यावेळेस तिथं गेलो आणि त्यांना विचारलं की बाबा हा निर्णय मागे घेण्याची गरज आहे. परंतु त्यांनी सांगितलं की सगळ्यांचेच अंदाज आपल्या सकट सगळ्यांचे जे साखर कारखाने चालवतात त्या सगळ्यांचे अंदाज चुकले, कारण प्रोडक्शन खूपच वाढलं, टनेज खूपच वाढलं, पाऊस कमी असताना देखील टनेज वाढलं. कसं झालं काय झालं कळलं नाही, परंतु ही झाली गोष्ट खरी आहे. आणि त्याच्यामुळे जेवढी काही आपली रिक्वायरमेंट साखरेची ती साखरेची रिक्वायरमेंट फुलफिल झाली. आम्ही त्याच्यानंतर ज्यावेळेस NDAची मीटिंग होती त्यावेळेस लकीली आम्ही बहीणच्या शेजारी बसलो होतो, तेव्हा मी हा मुद्दा त्यांच्याकडे काढला. त्यांनी सांगितलं की एकदा हे मंत्रिमंडळ व्यवस्थितपणे काम म्हणजे सुरू करू द्यात, मग नंतर मी तुम्हाला बोलून घेतो आणि त्याच्यातली चर्चा करतो. आम्ही त्यांना वेळ मागतो, कारण अधिवेशन 12 तारखेपर्यंत आहे. परंतु ह्याच महिन्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये दिल्लीमध्ये जाऊन संबंधित मंत्री महोदयांची वेळ घेऊन याबद्दल त्यांनी आम्हाला एक सूतोवाच केला की दोन्ही गोष्टी मी तुमच्या करून देतो. एक म्हणजे इथेनॉल पण ज्यूस टू इथेनॉल सुरू करायला परवानगी देतो. आपला जो दर 31 रुपये आणि त्याच्यानंतर लागोपाठ 2-3 वर्ष FRP वाढली, परंतु तो दर वाढला नाही. त्याकरता त्याही दराच्या बद्दल मध्ये मला काही लोकांनी तिथं गेल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की 40 रुपयाची मागणी आपण तिथं केलेली आहे आपल्या प्रतिनिधित्व करणाऱ्यांनी, परंतु 40-42 रुपयाची मागणी केलेली आहे. पण त्या सगळ्याचा साकल्यानं विचार करून पूर्वीचा 31 रुपये दर पण 100% बदलला जाईल. शेवटी तिथं बसणाऱ्यांना पण उत्पादकाचाही विचार करावा लागतो आणि ग्राहकाचाही विचार करावा लागतो. पण त्याच्यात आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही ह्याचबद्दलची खबरदारी राज्य सरकार घेईल आणि तशा प्रकारचा 100% प्रयत्न राज्य सरकार केंद्राकडे करेल आणि त्याच्यामध्ये यश मिळवेल. धन्यवाद. सभागृहाने या प्रस्ताव याच्यामध्ये माननीय कृषी मंत्र्यांनी चांगलं उत्तर दिलं. त्याला काय ते उत्तर देण्यात एक्सपर्टच आहेत. इकडे बसले तर इकडे बोलायला एक्सपर्ट आहेत ते, त्याच्यामुळे काही अडचण नाही. माझा एक साधा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, 293च्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारला राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, राज्यातल्या भ्रष्टाचाराचे प्रश्न असतील, असे अनेक मुद्दे याच्यामध्ये मांडलेले आहेत अध्यक्ष महाराज. राज्यामध्ये अजूनही पाऊस अनेक भागात पडला नाही, पण माननीय मंत्र्यांनी सांगितलं की समाधानकारक आता स्थिती आहे असं त्यांनी सांगितलं. मी अध्यक्ष महाराज त्यांनी विदर्भातलं भात उत्पादक शेतकरी आणि कोकणातला भात उत्पादक शेतकरी तेवढं आमचं बाकी आहे, आता बाकीचं सगळं ठीक आहे. अध्यक्ष महाराज मराठवाड्यातही सुद्धा अनेक भागामध्ये दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. विदर्भातही आहे, उत्तर महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे. भयावह परिस्थिती अजूनही राज्यामध्ये अनेक भागामध्ये पाऊस नाही अध्यक्ष महाराज. दुबार पेरणीची परिस्थिती आलेली आहे. आम्ही जी काही स्थिती या ठिकाणी मांडलेली होती त्यांनी ठीक आहे, त्यांनी योजनांचा आलेख केलेला आहे, डीबीडीचा उल्लेख केलेला आहे. डीबीडीचं मी या ठिकाणी बोललो अध्यक्ष महाराज तर फार अजून त्याच्यातलं प्रकरण आहे. मी गेडामचा उल्लेख जे कमिशनर होते कृषीचे त्याचा उल्लेख केला आणि काय डीबीडी मध्ये घोड झाला त्याच्यावरचं मी आता जाणार नाही, मला अजून संधी आहे त्याच्यात बोलेल मी.
पण अध्यक्ष मला आज जी परिस्थिती आहे आणि महसूल विभागाचं विशेष करून तुम्ही पीक विम्याचा उल्लेख केला, तुम्ही आता महसूलच्या विभागाच्या, कारण की ई पीक नोंदणी आपण जे करतो, तुम्ही सांगितलं ना पीक विम्याबद्दल मार जोरानं, ई पीक विमा आपण जो करतो त्याच्या माध्यमातून आपण महसूल विभागाचं एक वेबसाईट असतं, त्याच्यावर त्याची नोंद होते, त्याचं तुमच्या पीक विम्याशी लिंक आहे. तुमचं अगर पीक विमा पीक किती लावलं, कुठलं लावलं, त्याची नोंद नसेल तर तुम्हाला विमा कंपनी मोजतच नाही. आदरणीय धनंजयजी, ते मोजतच नाही, तुमच्याकडे नोंदच नाही, कुठलं पीक आहे, काय नुकसान झालं त्याचं काही नाही. आता तुम्ही महसूलच्या वेबसाईटवर जा, आपल्याला ऑनलाईन हे करावं लागतं नोंद, याला ऑफलाईन तर आहेच नाही, ऑनलाईन तुमची सिस्टीम आहे. तर महसूलचं अजूनपर्यंत तुमचं वेबसाईट तुमचं ओपन होत नाही, अनेक प्रश्न निर्माण होतात. शेतामध्ये पण आपण पाहतोय, ऑफलाईन मध्ये पण अडचणी खूप आहेत. तुमचा तलाठी तिथं कमी आहेत, कृषी सहाय्यकांची पदं आपली भरली गेली नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीनं आलबेल परिस्थिती असं तुम्ही सांगितलं, ती आलबेल परिस्थिती नाही आहे. मी राजकारण करत नाही आहे, तुम्ही जो पद्धतीनं उत्तर दिलं त्याच्यावरच मी देतो आहे. हे राजकारण नाही, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात, दिवसाला 4 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होती आहे. मग एवढ्या योजना राबवल्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची कारण काय? शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, खर्च वाढलेला आहे, अनेक प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. आणि अजूनही आपल्या भागातला शेतकरी महाराष्ट्रामध्ये, आपण सांगितलं की आपण नंबर 1 ला जातोय, सगळ्या गोष्टी एक करतोय, अजूनही आपण निसर्गावर अवलंबून आहोत मोठ्या प्रमाणात. आजही महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती आहे. लाईटचं मगाशी ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की अजूनही रात्री आपण 12-12 वाजता लाईन चालू करतो, आपण जातो, ते शेतकऱ्यांची ती अडचण वेगळीच आहे. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमचा 293चा ठराव, आम्ही भ्रष्टाचार वगैरेचा आत्ता मी इथं बोलत नाही, मला अजून संधी आहे, पुन्हा तुम्हीच आणलेल्या ठरावावरच आम्ही बोलू. पण मी तुम्हाला सांगतो की ही जी काही परिस्थिती आज आहे ही भयावह आहे. तुम्ही महसूलची वेबसाईट उघडली आहे की नाही ते एक तपासून घ्या, लोकांचं बरोबर नोंदणी होते की नाही. तुमचे हे जे पीक विमा कंपन्या ज्या आहेत, तुम्ही सांगितलं की आम्ही इतका दिला तितका दिला, ठीक आहे, तर तुम्ही दिलाय आकडा सांगताय, त्याला आता सत्यताच मानावं लागेल. आम्ही सांगितलं ते सत्य तुम्ही मानत नाही, तुमचा आकडा सत्य आहे असं आपण म्हणू, जाऊ द्या, मेसेज जाऊ द्या शेतकऱ्यांना. पण खरी परिस्थिती अशी आहे की पीक विमा कंपन्यांचे कुठं ऑफिसेस नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तो कोणाचा ताबा कोणाच्या याच्यात नाही. कृषी अधिकारी म्हणतो की आमचा काही संबंधच नाही. ही जी काही समन्वयता त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ती अजूनपर्यंत नाही. 1 रुपयाचा पीक विमा आपण काढला, पण आखरी तिजोरीतून राज्याच्या जनतेचेच पैसे भरलेत ना. शेतकऱ्याकडून 1 रुपया घेतला, पण जीएसटीनं जो शेतकऱ्याचा पैसा सरकारच्या तिजोरीत देतो त्याच पैशाने तुम्ही पीक विमा कंपन्याला पैसे दिलेत. तुम्ही काही वेगळे पैसे आपल्या घरातून आम्ही कोणीच दिले नाही, तुम्ही नाही दिले तर आपण नाही दिले. 1 रुपयाचा विमा तुम्ही सांगताय तर ठीक आहे, पण जीएसटीने किती पैसे तुम्ही शेतकऱ्यांचे घेता? त्यामुळे माझा तुम्हाला एवढा सवाल आहे की पीक विमा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी जी सुलभ व्यवस्था त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, ती आजही महाराष्ट्रामध्ये नाही. आणि तुम्ही मानत असाल की सगळंच चांगलं आलबेल आहे, तर गुडफिल तुमच्याजवळ राहू द्या, उत्तर जनता देईल ना. कोण येणार पुढच्या वेळेस नाही येणार तो जनता ठरवेल, ते तुमच्या हातात नाही आहे धनंजयजी. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी आता शेतकऱ्यांचं कशी लूट चाललेली आहे मी त्याच्यावर आता पुढच्या वेळेस येणारच आहे. पण मी तुम्हाला सांगतो की आखरी राज्यामध्ये पाऊस नाही, राज्यातली परिस्थिती दयनीय आहे. अशा परिस्थितीत कृषी मंत्री म्हणून, शेतकरी म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण आम्ही या शेतकऱ्यांसाठी योग्य निर्णय, राज्याची तिजोरी अजून घ्या ना. आता राज्यावर आपण कर्ज जेवढं करून ठेवलेलं आहे, 7 लाख जवळपास 80,000 कोटीचं कर्ज आपण या राज्यावर करून ठेवले. या शेतकऱ्यांना कर्जमाफी करा. आपण सगळ्यांना एकमताने करून निर्णय, अजून स्कोप आहे म्हणाला तुम्ही परवा, करा ना शेतकऱ्यांचं कर्जमाफ. जसं तेलंगणाने केलं कर्जमाफ, तसं शेतकऱ्यांचं ससकट कर्जमाफ करा ना. आपल्याला अडचण नाही. लाडली बहीणमध्ये तुम्ही काय फायदा देणार नाही देणार त्याचं आता बहिणा त्या रस्त्यावर लाईन मध्येच लागलेल्या आहेत, त्यांची लूट काय होते तेही आपण पाहतोय, काय होईल तो आपण पाहू. पण मला शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करणं हा सुद्धा धोरण आपण करावं. आणि मला तुमच्याकडून अपेक्षा होत्या, इथं आपण अर्थमंत्री बसले आहेत, राज्याचे दुसरे म्हणजे 2 उपमुख्यमंत्री बसले, आपण बसलेले आहात,
आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे ही आर्त हाक या सभागृहाच्या माध्यमातून आपण सरकार मायबापला मी या ठिकाणी करतोय आणि मला विश्वास आहे की आपल्यासारखे दाते लोक इथं बसलेले आहेत सरकारमध्ये, त्यामुळे आपण शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ कराल आणि पीक विम्याच्या बाबतचं तुम्ही सांगतो की अजूनही शेतकऱ्यांसाठी ही योजना सुलभतेची नाही, शेतकऱ्यांची लूट होते आहे. 1 रुपयाचा विमा तुम्ही काही आपलं करा पण आखरी शेतकऱ्यांचेच पैसे आपण त्या विमा कंपन्याला देतो, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. यावर्षी किती पैसे आपण शेतकऱ्यांना विमा कंपन्याला दिलेत आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपण शेतकऱ्यांना किती मोबदला भेटून दिला तर पाहिलं तर विमा कंपन्याच फायद्यात आहे, शेतकरी नाही. तुमच्याच मराठवाड्यामध्ये तुमच्याच जिल्ह्यामध्ये सगळे पिकं बागा वाळून गेल्यात, आपण दिले किती पैसे? बोला अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य आदरणीय नानाभाऊ पटोले साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला त्यातला मुख्य सार म्हणजे शेतकऱ्याची आत्महत्या. शेतकऱ्याच्या आत्महत्या या राज्यात आज होत नाहीत, अनेक दिवसापासून होत आहेत. कुणालाही तुम्हाला आम्हाला ही शोभणारी गोष्ट नाही आहे. शर्मेने मान खाली जावी, कुणीही सत्तेत असो नसो, पण शेतकऱ्याचे जे हाल आहेत ते हाल आहेत हे नक्की आहे. मी तुमच्या या मताशी सहमत आहे, पण याचा अर्थ शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्याच्या बाबतीत या सरकारने कुठं कमी पडलाय हा होत नाही. मागच्या वेळेसचा एकूण दुष्काळाची दाहकता पाहता एकूण उत्पादन पेरणी दुबार तिबार पेरणी मागच्या वेळेस करावी लागली. निसर्गाच्या संकटामुळं उत्पादनात घट झाली. उत्पन्नात घट झाल्यामुळं दुसरं संकट आलं, पुन्हा बाजारभाव MSPच्या खाली उतरला आणि त्या परिस्थितीत सुद्धा राज्य सरकारने जी मदत केली ती पुन्हा मी आपल्याला सांगणार नाही, ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. मुद्दा क्रमांक दुसरा आहे की आपलं म्हणणं आहे की पीक विम्याच्या संदर्भात 1 रुपयाची पीक विमा शेतकऱ्याच्या खिशातून 1 रुपया गेलाय हे तुम्ही मान्य करता. दुसरी गोष्ट ही मान्य करता की सरकारने आणखीन द्यायला पाहिजे. तर समजा शेतकऱ्याच्या खिशातले पैसे वाचवण्यासाठी सरकारने जर स्वतःच्या तिजोरीतले पैसे भरले तर या बाबतीत तुम्ही सरकारचे आभार मानाल की सरकारवर टीका करणार? माझं पूर्ण होऊ द्या ना. आपण बोललात आता एक शेतकऱ्याच्या खिशाचा भार तर कमी केला, ही खरी गोष्ट. या आत्महत्याच्या संदर्भात या अगोदर अनेक समित्या बसल्या, अनेक ठिकाणी पॅकेजेस दिले. शेतकऱ्याला निसर्गाचं संकट जर झेलणारा पहिला व्यक्ती कोण असेल या पृथ्वी तलावर निसर्गाचं संकट झेलणारा हा शेतकरी. आणि या शेतकऱ्याला जितकं द्यावं तितकं कमी आहे. अनेक कारण आहेत की ज्या कारणाचा उल्लेख मी मागवा माझ्या 293च्या उत्तरात सुद्धा या ठिकाणी नमूद केलेला आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की कुठल्याही इन्शुरन्स कंपनीला ज्यावेळेस आपण ही 1 रुपयाची योजना लागू केल्यानंतर 80-110 म्हणजे 80% जर नुकसान झालं तर 20%च फायदा फक्त कंपनीला ठेवता येतो. 20% ही भरलेली रक्कम राज्य सरकारकडे तशाला तशी राहते. 110% पुढे जर नुकसान झालं तर त्याचा अधिकचे पैसे राज्य सरकारला द्यावं लागते. पीक विमा 110% पुढे देऊ शकत नाही. हा करार राज्य सरकारने पीक विम्याच्या संदर्भामध्ये झालेला आहे आणि हा करार अतिशय योग्य आहे. तरी सुद्धा यावेळेस ज्या आर्थिक संकटात शेतकरी आला आणि या पीक विमा योजनेचा फायदा देण्याच्या संदर्भामध्ये पीक विमा योजना जाहीर झाली, 1,70,000 शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला. 1,10,00,000 शेतकऱ्यांना या बाबतीत फायदा झाला. त्याची रक्कम मी आपल्याला सांगितली 7,000 काही कोटी. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मिळून शेतकऱ्याच्या हप्त्यासहित जी 1 रुपया योजना आपण राबवली त्यामध्ये शेतकऱ्यांचा पैसा जो राज्य सरकारने भरला, राज्य सरकारचा हप्ता, केंद्र सरकारचा हप्ता मिळून याची रक्कम 7,000 काही कोटी आहे. आपण तेवढी रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर
अर्धी जमा केली, अर्धी प्रोसेसमध्ये आहे, 15 दिवसात ती खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे 7,000 काहीशे कोटी जमा होणार आहेत आणि 7,000 काहीशे कोटी रुपये आपण राज्य आणि केंद्र सरकार मिळून शेतकऱ्याच्या हप्त्यासहित भरलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ आपण जेवढे सरकारने दिले तेवढे आज शेतकऱ्याला मिळालेत हे तर निश्चित आहे. आणि हे अंतिम नाही, हे अंतिम नाही, आणखीन काही पैसे काहीशे कोटी रुपये शेतकऱ्यांना यामध्ये सुद्धा मिळणार आहेत, हे जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो. म्हणून याबाबत कुठेही सरकार उदासीन नाही. विषय तिसरा, या वर्षी आत्ताच्या तारखेला आजपर्यंत मी आपल्याला सांगितलं की या राज्यात 71% पेरण्या झाल्यात आणि आजच्या तारखेला 106% पाऊस झालेला आहे. हे मी आपल्याला सांगतोय, याचं रेकॉर्ड मी टेबल करतो आणि आपल्याकडे पण पाठवतो, आपण पण तपासून बघा. हा, काही मंडळ, काही तालुके असे आहेत की ज्या ठिकाणी आणखीन समाधानकारक पाऊस पडला नाही, तिथल्या पिकांवर संकट आहे, त्याच्यावर सुद्धा कृषी विभाग लक्ष ठेवून आहे. अशा वेळेला जर दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण कुठं एखाद्या मंडळात एका तालुक्यात झाली असेल तर त्या बाबतीत सुद्धा सरकार योग्य निर्णय घेईल आणि शेतकऱ्याच्या हिताचाच निर्णय घेईल, हेही जबाबदारीपूर्वक या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. मध्ये मी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामजींचं एक माननीय अर्थमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये त्यांनी एक बयान केलेला होता की त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने महागाई कमी करण्याचा अधिकार हे राज्यांचा आहे, जीएसटीच्या बाबतचे निर्णय घेण्याचे अधिकार हे राज्य सरकारचे आहे. जसं माननीय कृषी मंत्र्यांनी आता सांगितलं की शेतकरी अडचणीत आहे, हे मान्य केलेलं आहे. मला असं वाटतं की आपण राज्याच्या तिजोरीतून पैसे भरलेत असं तुमचं म्हणणं आहे. आखरी जीएसटीच्या माध्यमातून डिझेल असेल, जसं मुंबई वगैरेच्या भागामध्ये तुम्ही डिझेल पेट्रोलचे दर कमी केलेत, मग शेतकऱ्याला मदत करायची असेल तर डिझेलच्या याच्यामध्ये जीएसटी माफ करा ना शेतकऱ्यांसाठी. तुम्ही त्यांच्या खतामध्ये तुम्ही जीएसटी घेता ती माफ केली पाहिजे. बियाणं असतील, औषधी असतील, ट्रॅक्टर असतील, त्याला लागणारे अवजार असतील, त्याला जीएसटी माफ करा ना. एकदा शेतकऱ्याला फायदा द्या ना. मग तुम्ही म्हणाल की आम्ही शेतकऱ्यांचे पैसे पीक विम्यासाठी भरले तर हे मान्य करू, पण तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला तर पुढं काय ते सांगत आहे ना. ते म्हणले की आम्ही सरकार तिजोरीतून भरले, मग शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर असतील, शेतीला लागणारे अवजार असतील, तुम्ही खत असेल, डिझेल असेल, बियाणं असेल, या सगळ्यावर तर जीएसटी आहे तुमचा. शेतकरी भरतोच आहे ना. मग करून द्या ना, एकदा ते तरी माफ करून द्या, मग म्हणू आपण की शेतकऱ्यांचे पैसे तुम्ही भरलेत. अध्यक्ष महाराज, नाना भाऊंचं जे बोलणं आहे हे दुहेरी बोलणं आहे आणि हे आम्ही सांगतो ना दुहेरी कसं, हे अगदी संदर्भासहित सांगतो. आता शेतकऱ्याचे जीएसटी ज्याचा कुणाचा जमा होतो हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. आता हा जीएसटी जमा झाल्यानंतर हे म्हणतात की शेतकऱ्यांसाठी तिजोरी खुली करा, ती खुली केली. आपल्याला सांगतो, एक मिनिट, आता मी स्पष्टीकरण सांगतो. आपल्याला कदाचित नानाभाऊ माहित नसेल की शेतकऱ्याला पूर्वी 1 रुपयाची योजना यायच्या अगोदर सोयाबीनचा जर प्रीमियम भरायचा असेल तर स्वतःच्या खिशातले 1260 रुपये भरावे लागायचे. कापूस उत्पादक शेतकऱ्याला जर स्वतःच्या खिशातून प्रीमियम भरायचा असेल तर 1670 रुपये भरावे लागायचे. ही वस्तुस्थिती आहे. बघा, आणखी मोबाईलमध्ये गुगलवर चेक करा. याच्या पलीकडे नसेल तर मी प्रत्येक पिकाचा विमा शेतकऱ्याला पूर्वी किती भरावा लागायचा स्वतःच्या खिशातून हे सांगतो. आता हा भरला तर जीएसटीतून भरला. आता जीएसटीतून का भरला, मग जीएसटी कडून शेतकऱ्याकडून का पैसा घेता. मुद्दा हा आहे की यांत्रिकीकरणामध्ये ज्या ट्रॅक्टर असेल ज्याच्यावरती जीएसटी, जे काही ट्रॅक्टर आपण शेतीसाठी वापरतो आणि जे ट्रॅक्टर इतर कमर्शियल यूजसाठी वापरतो त्याच्या संदर्भातल्या जीएसटीचा विषय हा केंद्र सरकारकडे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आता डिझेल वापरणं, पेट्रोल वापरण्याच्या संबंधात डिझेलवरती जो जीएसटी आहे तो शेतकऱ्यासाठी वेगळा करा, सामान्य माणसासाठी वेगळा करा, असा विषय नाना आपण म्हणताय. म्हणजे हे इकडून पण वाजवा तिकडून पण वाजवा अशी परिस्थिती आहे. म्हणजे चांगलं केलं तर चांगलं म्हणायचं नाही, पण एक मान्य करता की आम्ही जे काही केलंय हे मान्य आहे, मनाला पटतंय, पण ज्या बाकावर बसले, जिथं बसलेत
त्यांना तिथं त्या पद्धतीनं तो पाळावं लागतं. पण आपला उद्देश हा चांगला आहे की आपण शेतकऱ्याच्या हित होण्यासाठी, त्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडण्यासाठी बोलताय. हा उद्देश चांगला आहे, तो उद्देश चांगला, आणि आपण ज्या केलेल्या सूचना आहेत त्याचा नक्कीच सरकार आणि कृषी विभाग सकारात्मक विचार करेल. चला, अर्थसंकल्पावरील चर्चा. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य हरिभाऊ बागडे साहेब. अध्यक्ष महाराज, मी 2024-2025च्या त्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, या अर्थसंकल्पात ज्या काही योजना मंजूर केल्यात आणि त्यामुळे एकूणच समाजाच्या सर्व घटकांना त्याचा लाभ होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा लाभ होतोय. आता जवळजवळ सगळ्यांनीच उल्लेख केलाय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्याच्यात सुधारणा केल्यात आणि म्हणून 21 ते 65 वर्ष वयोगटातील ग्रामीण भागातल्या शेतमजूर, वीटभट्टीवर काम करणाऱ्या, भांडी घासणाऱ्या, अशा ज्याच्या हाताला 12 महिने काम मिळत नाही अशा सर्व बहिणीला महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहे आणि त्यासाठी 46,000 कोटी रुपये हे वर्षाला जाणार आहे. अध्यक्ष महाराज, काही महिला मध्ये भेटल्यात त्यामुळे आता हे तर 1,500 रुपये मिळतील, पण ते निवडणुकीत सांगितलं होतं 8,500 रुपये दर महिन्याला दर व्यक्तीला खटाखट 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 कधी मिळतील वाट पाहतात महिला, ते तुम्ही कधी देणार म्हणून. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, या योजनेमुळे खरोखरच गरीब माणसाचा बाजार हाटायला सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे. त्याचा मीठ मिरचीला उपयोग होणार आहे, त्याचा बाजार हाट होणार आहे आणि हक्काचे पैसे दर महिन्याला मिळाल्यानंतर स्वाभाविकपणे त्यांना थोडी चिंता मुक्त पण होणार आहे. अध्यक्ष महाराज, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये दुधाचा एक मोठा व्यवसाय आहे आणि हा गरीब शेतकरी आहे, शेतमजूर आहे, असाच माणूस हा दुधाचा व्यवसाय करत असतो. आता 1998 सालापासून भारत जगामध्ये दुधाला नंबर 1चा उत्पादक देश आहे जगामध्ये. 98 सालापासून आजही आपण त्याच स्थितीत आहोत. इतकं प्रचंड दूध आपल्याकडे तयार होतं, उत्पादन होतं, पण त्या शेतकऱ्याला पुरेसा भाव मिळत नाही आणि म्हणून शेतकऱ्याला तो व्यवसाय परवडत नाही बऱ्याच वेळेला. आणि अशा स्थितीमध्ये ते भाव स्थिर राहावे, त्याचा उत्पादन खर्च भागावा, यासाठी महाराष्ट्र सरकारने जे 5 रुपये अनुदान दिले ते 5 रुपये अनुदान आणि आता राज्य सरकारने घोषणा केली, दुग्ध विकास खात्याच्या मंत्र्यांनी घोषणा केली की ज्या ज्या संस्था असतील, मग ते सहकारी असो, सरकारी असो का खाजगी असो, त्यांनी किमान 30 रुपये भाव गाईच्या दुधाला दिला पाहिजे. अशा प्रकारचं धोरण हे आज जाहीर झालं आणि त्यामुळे दूध उत्पादकांना सुद्धा त्याचा मोठा लाभ मिळणार आहे. अध्यक्ष महाराज,
वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे ज्या मनुष्यहानी होते त्यांच्या कुटुंबियाला 20 लाखावरून 25 लाख रुपये दिले. ज्याला कायमचं अपंगत्व येतं त्याला 5 लाखावरून 7.5 लाख रुपये देण्याचं या ठिकाणी प्रस्तावित केलंय. अध्यक्ष महाराज, माननीय दादा इथं आहेत, अर्थमंत्री महोदय, आपण शेतामध्ये जे शेतकरी राबतो रात्री बेरात्री अंधारात पावसात दाट पिकात, तर त्याला जर सर्पदंश झाला तर आपण फक्त 4 लाख रुपये देतो. आत्महत्या करणाऱ्याला 10 लाख मुख्यमंत्री निधीतून मिळतात. नाही म्हणजे मुख्यमंत्री निधीतून प्रयत्न केले तर हा. आणि त्यामुळे मला आपल्याला मागणी आहे की याच्यात सुद्धा वाढ झाली पाहिजे, याच्यात सुद्धा आपण वाढ करावी, अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतो. अध्यक्ष महाराज, आणखी एक प्रश्न असा आहे की जोड नदी प्रकल्प हा खरं म्हणजे आपल्या राज्यात सुरू झालाय, काही प्रमाणात ते कामही झालं, पण ही योजना काही आपल्या देशाला नवीन नाही. 1952 साली ज्यावेळेला देशामध्ये पहिलं मंत्रिमंडळ केंद्रात आलं त्यावेळेला सुद्धा ही योजना आंध्रातल्या रेड्डी नावाच्या एका मंत्र्यांनी मांडली होती, पण तिच्यावर काही फार विचार झाला नव्हता. पण ज्यात अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं त्यावेळेला त्याने नदी प्रकल्प जोडीचा, नदी जोड प्रकल्पाचा पुनर्विचार केला आणि मला असं वाटतं सुरेश प्रभूजींना त्यावेळेला या खात्याचं प्रमुख सुद्धा केलेलं होतं, ती योजना चालू केली होती. मधल्या काळात बंद झाली असेल किंवा ती ठप्प झाली असेल, पण आता नव्याने आपण जर सुरू केली, मला असं वाटतं की दादा आमच्या मराठवाड्यासाठी या योजनेचा फायदा आहे. आणि म्हणून मराठवाड्याचा जो दुष्काळी पट्टा आहे तिथं आवर्षण प्रवण भाग आहे, मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पाणी मिळत नाही. त्यामुळे आपला कल्पना आहे, आपण चर्चा केलेली आहे, त्याचा प्रस्ताव केलेला आहे की ज्या नाशिक जिल्ह्यातल्या पूर्ववाहिनी नद्याला पश्चिम वाहिन्याचं पाणी सोडण्यात येईल का, आणि ते जर झालं तर कदाचित मराठवाड्याच्या भूमीला अधिक पाणी मिळू शकतं, शेतीला पाणी मिळू शकतं. त्यामुळे ही बाब जी आहे ही अधिक गांभीर्याने आणि अधिक जलद गतीने नदी जोड प्रकल्प करावा असे मी आपल्याला विनंती करतोय. अध्यक्ष महाराज, जलयुक्त शिवाराचा आपण पुन्हा विचार केला. मधल्या काळामध्ये जलयुक्त शिवार तर बंदच केलं तर होतच, पण त्याच्या चौकशा पण लावल्या होत्या. अध्यक्ष महाराज, मी त्या पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी थांबवा, पाण्याचं साठवण करा या मताचा खूप वर्ष आहे. रोजगार हमीच्या कामातून असंख्य पाझर तलाव पण त्यावेळेला केले आणि म्हणून पाझर तलाव सुद्धा एक प्रकारे शेतीला उपयोगी होते म्हणून पाझर तलाव झालेत, सिमेंट बंधारे झालेत, कोल्हापूर बंधारे झाले. नद्यांमध्ये जर सगळे बंधारे पूर्ण पाण्याने भरले तर काही किलोमीटर पाणी नदीमध्ये शांतपणे थांबलेलं आपल्याला दिसतं आणि त्याचाही उपयोग या शेतीच्या पाण्यासाठी निश्चित होतो, गावाला होतो. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, त्याचा आणखी जिथं ज्या ज्या भागात हे पाणी अडवता येईल आणि अडलेलं पाणी सुद्धा आता धरणातून जे पाणी आपण पाटाने सोडतो आणि ते पाणी वाया जातं. मला असं वाटतं की पाण्याची बचत करायची असेल, एखाद्या वर्षी पाऊस पडला नाही तर धरणात जे काही पाणी कमी होतं आणि कमी झाल्यामुळे सगळ्याची चिंता वाढते
आता मुंबईकरांची सुद्धा चिंता वाढली, इतके धरणं असताना सुद्धा, आणि बाकीच्या अनेक धरणं कोरडी झाली. आता हे पाटाने पाणी दिल्यावर जे वाया जातं त्याच्यापेक्षा पाटातलं पाणी थेट बंधाऱ्यापर्यंत नळाने सोडलं पाहिजे, आणि नळाने सोडता येतं. मी माझ्या फुलंब्रीमध्ये एक प्रयोग केला. दादा 1904 साली फुलंब्रीचं धरण बांधून पूर्ण झालं, पण पाटाने पाणी सोडलं गेलं नव्हतं. कारण जिथून पाटाचं पाणी सोडायचं तिथं शेतकऱ्यांनी अडवलं आणि त्यांनी जाम परवानगी दिली नाही. कोर्ट कचेऱ्या झाल्यात. गेली 10 वर्ष त्या धरणात पाणी भरायचं, परंतु पाटाने पाणी जायचंच नाही. मधल्या काळात 2014-15ला आपण तिथे एक 6 कोटी रुपयाचं या खात्याकडून पाईपलाईनचं बजेट मंजूर करून घेतलं, आणि आता प्रत्येक शेतापर्यंत अगदी पाथरीच्या गावापर्यंत, आपल्याला पाथरी माहिती आहे म्हणून मुद्दा नाव घेतो, तिथपर्यंत सुद्धा नळाने पाणी शेतात जातं आणि शेताच्या बांधावर पाणी सोडलं जातं. इतकंच नाही तर यावर्षी ज्या धरणातून पाणी सांडव्याला जात होतं तेच पाणी आम्ही त्या पाईपलाईनद्वारे दुसऱ्या पाझर तलावात सुद्धा भरून ठेवलं. 2-3 पाझर तलाव भरून ठेवलेत. त्यामुळे धरणातून पाणी पाझर तलावाने सोडणं आणि पाईपलाईनने सोडणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. याच्या पुढे ती आपल्याला करावं लागेल, टप्प्याटप्प्याने का होईना, पण आता याचा पुढचा विचार हाच करावा लागेल की पाणी जितकं तुम्हाला वाचवता येईल तेवढं पाणी वाचवता आलं पाहिजे, म्हणजे ते पुढच्या वर्षी आपल्याला वापरायला काम येईल. त्याचाही आपल्याला विचार केला पाहिजे. जे लोक तर शिवारातून अजूनही काही बंधारे, काही खोलीकरण, काही अशा प्रकारच्या योजना ज्या चालू आहे त्या अधिक मोठ्या प्रमाणात केल्या पाहिजे. अध्यक्ष महाराज, आणखी एकच सगळ्यात जास्त वेळ मला माहिती आहे बोला. आपला वेळ पक्षाच्या आमदारावर वाटला जातो आणि त्यामुळे आमचा वेळ अधिक आहे. पक्षाच्या पक्षाच्या प्रत्येक पक्षाच्या आमदारावर वाटल्या जातो. जरा मी आपल्याला फार आठवत नाही अध्यक्ष महाराज, आपण जो निर्णय द्याल तो मान्य करतो, पण 1-2 मिनिटात. आणि म्हणून अध्यक्ष महाराज एवढीच विनंती आहे, मागेल त्याला सौर ऊर्जा आपण दिली आणि त्याचाही लाभ शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि म्हणून या सगळ्या याच्यामध्ये आपण एक 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत वीज बिल माफ करायचा निर्णय घेतला. हा एक मोठा निर्णय आहे आणि हा चांगला निर्णय आहे शेतकऱ्याच्या दृष्टीने. पण याच्यामध्ये याच्या मागच्या बिलाचं काय, मागचं बिल माफ करणारे, टप्प्याटप्प्याने वसूल करणारे, काय करणार याचं सुद्धा स्पष्टीकरण झालं पाहिजे. म्हणजे एकदा शेतकऱ्याच्या डोक्यातून ते सगळा विषय निघून जाईल. तेव्हा मागच्या बिलाचं देखील याच्यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल. अध्यक्ष महाराज, की 2004 साली असाच वीज माफ करायचा निर्णय झाला होता. अचानक 2004च्या निवडणुका आल्या होत्या. महिना दोन महिन्यावर निवडणुका आल्या होत्या. मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि सगळीकडे जाहीर झालं की वीज बिल माफ. लाईनमन केला, मोठ्याले गठ्ठे दिलेत 0 रकमेचे आणि तो लाईनमन गावगाव हिंडत होता. दौंड्या दिल्या, गावगाव दौंड्या. ऐका हो, सरकारने वीज बिल माफ केलं. तो लाईनमन यायचा घरी, ओ पाटील, ओ मामा, ओ दादा, ओ भाऊ, तुमचं वीज बिल माफ झालं घ्या, तुमच्या सरकारने वीज बिल माफ झालं घ्या. आणि 1 महिना 1.5 महिन्यात निवडणूक आली, 2 महिन्यांनी. आणि म्हणून निवडणुकीसाठी केलं, निवडणूक संपली आणि पुन्हा निर्णय फिरवला आणि पुन्हा शेतकऱ्याच्या बोकांडी वीज बिल यायचं सुरू झालं. आता हे माफी ही कायम राहणार आहे
अशा प्रकारचा शब्द दादांनी दिलाय आणि तो निश्चित राहील. आणि म्हणून शेतकऱ्याला मी निश्चितपणे सांगतो, तुम्ही किती नाही म्हणा, हे वीज बिल माफ झालंय ते होणारच आहे, पूर्वीसारखं बदलणार नाही, एवढी गोष्ट मी आपल्याला सांगतो आणि माझे बोलणं संपवतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सरोजताई आहिरे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25चा या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्याचं अभिनंदन करण्यासाठी इथे मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, आज मी तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे आभार मानते. कारण माननीय अजितदादांनी सन्माननीय सर्व माझ्या महाराष्ट्रातील महिलांसाठी जी माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे, अस्तित्वात आणली, त्या योजनेचं मी समर्थन करते आणि खूप अभिनंदन करते. महाराष्ट्र राज्यातील सर्वसामान्य माता भगिनींच्या वतीने दादांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी दादांसाठी खास करून, आता दादा ऍक्च्युली सभागृहात नाहीये पण असायला पाहिजे होते, कारण ह्या ज्या 4 ओळी आहेत त्या प्रत्येक बहिणीच्या आपल्या भावाविषयीच्या कृतज्ञतेचा एक भावना आहे. नात्यांमधले नाते हे पवित्र जसे जलगंगेचे, नात्यांमधले नाते हे पवित्र जसे जलगंगेचे, पुण्य लागते पदरी आपुल्या, लाभण्या नाते भावा बहिणीचे, पुण्य लागते पदरी आपुल्या, लाभण्या नाते भावा बहिणीचे. संकटात असणारी बहीण, संकटात असणारी बहीण साथ जेव्हा जेव्हा देईल, दादा माझा, अजित दादा माझा, अजित दादा माझा सगळ्यांचाच मोठा आधार होईल, अजित दादा माझा सगळ्यांचाच मोठा आधार होईल. त्यामुळे सर्व माता भगिनींच्या वतीने पुन्हा एकदा सर्वांचे लाडके अजित दादा यांचे मी मनस्वी आभार व्यक्त करते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, दादांनी महायुतीचं सरकार म्हणून जो अर्थसंकल्प सादर केला आहे तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा अभिमान स्वाभिमान उंचावणाऱ्या अनेक निर्णयांचा या अर्थसंकल्पात समावेश आहे. या अर्थसंकल्पात शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, महिला, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक अशा सर्व समाजातील घटकांना न्याय देणारा, तसेच शिक्षण, व्यापार, आरोग्य, पर्यटन अशा विविध क्षेत्रांमध्ये आणि खास करून वारकरी संप्रदायाला विशेष महत्त्व देणारा, बळ देणारा हा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजनेअंतर्गत राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा करण्याचा जो काही निर्णय महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे, खरोखर तो कौतुकास्पद आहे आणि स्वागतार्ह आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यामध्ये या निर्णयाविषयी मनस्वी आनंद आहे. त्याबद्दल मी माननीय दादा असतील, महायुतीचे सरकार माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, शेतकरी हा विषय आला तर आपण जसं कापूस असेल, सोयाबीन असेल, याच्यासाठी विशेष अनुदान दिलेलं आहे. पण आमचा नाशिक जिल्हा हा द्राक्ष पंढरी म्हणून ओळखला जातो आणि संपूर्ण जगामध्ये आमच्या नाशिक जिल्ह्याची द्राक्ष ही एक्सपोर्ट होत आहेत. परंतु कोरोनाचा काळ जेव्हापासून गेला, द्राक्षावर एका प्रकारे संकट हे आलेलं आहे. अनेक द्राक्ष बागायतदारांनी आपल्या बागा ह्या तोडायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर द्राक्ष उत्पादनाला पुढे चालना द्यायची असेल तर इतर फळांप्रमाणे जे काही अनुदान आहे, माननीय अजितदादांनी त्याची दखल घ्यावी आणि एक अनुदान हे द्राक्षाचं पॅकेज, द्राक्षासाठी एक विशेष पॅकेज द्यावं. आणि माझी एक छोटीशी सूचना सरकारला ही राहील की द्राक्ष कन्क्लूड करा. मी आत्ताच तुम्ही म्हणाल तर मी बसून घेते, काही बोलत नाही. बोला बोला बोला.
कारण मी काय लक्षवेधी माझी लागत नाही, एक महिला म्हणून आतापर्यंत सभागृहात किती महिला बोललेल्या आहे ह्या सेशन मध्ये, याचा जर आपण अभ्यास केला तर मला असं वाटतं या सगळ्या जणी बसलेल्या आहेत त्या बोलण्यासाठी. कृपया प्लीज मी हात जोडून नम्रतेची विनंती करते, मला प्लीज माझं पूर्ण होईपर्यंत प्लीज मला बेल देऊन डिस्टर्ब करू नका साहेब. अध्यक्ष महोदय, बेदाणा द्राक्ष पिकापासून जर एक्सपोर्ट मध्ये बंद झालेला होता त्यावेळेस बेदाण्याची प्रयोग हा बरेचशा शेतकऱ्यांनी केला, पण आपण बघतो आहे माननीय दादा की पोषण आहारामध्ये अनेक तक्रारी आपल्याला प्राप्त होत आहे, परंतु आता इथे बरीचशी कशी रासायनिक प्रक्रिया आणि किती फायद्याची या बेदाण्यामध्ये आहे ते संपूर्ण मी वाचून दाखवत नाही, परंतु बेदाणा हा जर आपण पोषण आहारामध्ये समाविष्ट केला तर मला असं वाटतं की कॅलरीयुक्त लोहयुक्त हे जे पदार्थ आहे, हा जो बेदाणा हा जो ड्रायफ्रूट आहे हा शेतकऱ्यांच्या शेतातून जर पोषण आहारामध्ये समावेश झाला तर मग त्या काळे मनुके असतील किंवा पिवळे मनुके असतील हे माता भगिनी ज्या गरोदर महिला असतात त्यांच्यासाठी आणि आपल्या शालेय पोषण आहार असेल किंवा अंगणवाडीचा पोषण आहार असेल याच्यामध्ये जर समावेश झाला तर मला असं वाटतं की आमच्या नाशिक जिल्ह्यातल्या संपूर्ण द्राक्ष बागायतदारांमध्ये एक आनंदाचं वातावरण येईल आणि द्राक्ष बागायत पुन्हा एकदा द्राक्ष बागायतदार हा हिरिरीने या द्राक्ष पिकामध्ये सहभागी होईल. कारण ही वस्तुस्थिती आहे, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून बातम्यांच्या माध्यमातून आपण बघत असाल की द्राक्ष पीक हे तोडायला सुरुवात केलेली आहे, द्राक्षाच्या बागा तोडायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की शालेय पोषण आहारामध्ये एक ऊर्जेचा स्रोत म्हणून, कारण एका 100 ग्रॅमच्या पॅकेटमध्ये 300 कॅलरीजचा ऊर्जा स्रोत हा असतो, त्याच्यामुळे याचा नक्कीच सरकारने विचार करावा या सूचनेचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला इम्युनिटी वाढण्यासाठी या मुलांसाठी आणि महिलांसाठी खूप याची मदत होऊ शकते. अध्यक्ष महोदय, वारकरी संप्रदायाला मी तुम्हाला हात जोडून तुम्ही म्हणत असाल आता लगेच बसते, परंतु नाही सदस्य सगळेच बोलणार. अध्यक्ष महोदय, आपण ज्येष्ठ सर्व सदस्यांना बोलू देता, आम्हाला ज्युनियर लोकांना तुम्हाला कायम ज्युनियरच ठेवायचंय का? अध्यक्ष महोदय, आपण बोलत होते, आपण एक बेल वाजवली नाही, मी कोणाची म्हणजे त्यांचं नाव घेऊन बोलायचं हे की सिनियर प्लीज मग आपण माझं पूर्ण होईपर्यंत प्लीज बेल वाजवू नका. माझी विनंती हात जोडून आहे आपल्याला. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा असलेल्या वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ घोषित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी सर्व वारकऱ्यांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ही संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीला वारीची फार मोठी परंपरा आहे आणि या वारीच्या सन्मानासाठी राज्य सरकारने पंढरपूर वारीचे जागतिक नामांकन युनेस्कोकडे प्रस्ताव सादर केला आहे. याबद्दल मी महायुती सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करते, अभिनंदन करते. त्याचप्रमाणे राज्य सरकारने वारीतील प्रमुख दिंड्यांना प्रति दिंडी 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. त्याचप्रमाणे निर्मल वारीसाठी 36 कोटींचा निधीची देखील तरतूद केलेली आहे. खरोखर हे जे पाऊल आहे हे वारकरी संप्रदायाकडे अतिशय सुंदर असं पाऊल हे सरकारने उचललेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, आमच्या नाशिक जिल्ह्यातील जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज हे संस्थान आहे. या संस्थानाच्या काही प्रमुख मागण्या आहेत. आज केंद्र शासनाच्या माध्यमातून तिथे सभा मंडपाचं काम सुरू आहे, पण त्या सभा मंडपाच्या कामाला निधी हा अपुरा पडतो आहे. माननीय दादांना मी विनंती करते, शासनाला विनंती करते की ह्या संस्थानासाठी सभामंडप, दगडी सभामंडप, कारण त्र्यंबकेश्वर तालुक्यात हे आहे, ह्या इथे पावसाचं खूप मोठं प्रमाण असतं आणि म्हणून दगडी सभामंडप असणं खूप गरजेचं आहे. दगडी कमान ही संत निवृत्तीनाथ महाराजांची लागली पाहिजे. यासाठीचा काही 25-30 कोटी रुपयाचा निधी आहे. तो प्रस्ताव आपण त्वरित मागून त्याला निधी मंजूर करावा ही नम्रतेची आपल्याला विनंती करते. त्याचबरोबर जेव्हा नाशिक मधून त्र्यंबकेश्वर मधून पालखी निघते, ती पालखी 27 ते 28 दिवस हे लागतात पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत. पण जसा मुक्ताईनगर असेल, संत तुकारामांची पालखी असेल, इतर पालख्यांप्रमाणे, मानाच्या पालख्यांप्रमाणे जर राजमार्ग याच्यासाठी निश्चित झाला
तर मला असं वाटतं की या राजमार्गाने जवळपास 7 ते 8 दिवसांचा जो प्रवास आहे, वारकऱ्यांची होणारी पायपीट आहे. सन्माननीय सदस्य महेशजी शिंदे. अध्यक्ष महोदय 2 मिनिटात संपवते. अध्यक्ष महोदय. गरज. सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय. जितेशजी अंतापूरकर. अध्यक्ष महोदय. दोनच हा मुद्दा. अध्यक्ष महोदय, मी सर्वसाधारण अर्थसंकल्पीय बजेटवरती या ठिकाणी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील 2023 या वेळेत ढगफुटी व अतिवृष्टी झाली. यामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन, कापूस, खरीप पिकांचे 100% त्या ठिकाणी नुकसान झाले. अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने पंचनामाच्या आधारे अजूनही पीक विमा मिळवून दिलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला, टोल फ्री नंबर कंपनीचा लागत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ऑफलाईनद्वारे अर्ज त्या ठिकाणी भरून कृषी विभागात सादर केले व कृषी विभागाने ते विमा कंपनीकडे सादर केले. 70% ते 80% नुकसान झालेले शेतकऱ्यांना अद्यापही विमा कंपनीच्या द्वारे अजूनही कुठलीही विमा त्या ठिकाणी जमा शेतकऱ्यांना झालेला नाही आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना येत्या खरीप पीक कर्जाकरिता तात्काळ कर्ज वाटप करण्यासंबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय करण्यात यावेत, ही माझी या ठिकाणी मागणी आहे. तसेच शेतकऱ्यांचं पीक कर्ज घेत असताना सिव्हिल अट ही रद्द करावी, अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी करतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना 5 HP चे मोटारीचे वीज बिल हे शासनाने माफ केलं आहे, परंतु माझ्या मतदारसंघातील शेतकरी हे 1 ते 2 किलोमीटर अंतरावरून तलावातून पाणी सिंचनाकरता नेत असतात व त्याकरता 10 HP ची मोटारची आवश्यकता त्या ठिकाणी असते. परंतु 10 HP ची मोटारचे वीज बिल माफ न केल्यामुळे त्या शेतकऱ्यांवर सरकार अन्याय करत आहे, असा आता संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरी माझी सरकारला विनंती या ठिकाणी आहे, यामध्ये सुधारणा करून सर्वच शेतकऱ्यांचे वीज बिल शासनाने त्या ठिकाणी माफ करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, पंतप्रधान सन्मान योजनेचे पैसे शेतकऱ्यांचे कागदपत्र सादर करून सुद्धा योजनेचे पैसे मिळत नाहीत. ती योजना फक्त काही शेतकऱ्यांपुरती मर्यादित आहे, असे शेतकऱ्यांचे वातावरण, शेतकऱ्यांमध्ये वातावरण निर्माण झालेले आहे. तरी तात्काळ राज्य शासनाने त्याची दखल घेऊन ते सर्व शेतकऱ्यांना पंतप्रधान सन्मान योजनेचे पैसे वेळेत मिळाले पाहिजे, मी अशी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, 2024 मध्ये रब्बी विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे. ज्वारी आणि हरभरा काढताना गारपीट झालेली आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा अजून पीक विमा मिळाले नाही व तात्काळ त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. यासाठी कृषी विभागाने वारंवार पीक विमा कंपनीला लेखी स्वरूपात पत्र काढून सुद्धा विमा कंपनीने कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला नाही आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर बिलोली हा माझा मतदारसंघ. हा मतदारसंघ तेलंगणा व कर्नाटक या राज्याच्या सीमेवर वसलेला आहे. त्या ठिकाणी यामुळेच प्रवाशांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ये-जा असते. माझ्या मतदारसंघातील बस आगारांमध्ये 50 बसेसपैकी 10 बसेस तर अध्यक्ष महोदय त्या भंगार अवस्थेत आहेत. या बसेस नादुरुस्त आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बस स्थानकांची त्या ठिकाणी पाहणी करून आलो आणि मला एवढी त्या ठिकाणी गंभीर अवस्था अशी वाटली. त्यामुळे शाळेतील विद्यार्थी असतील, नागरिक असतील, तसेच ज्येष्ठ नागरिक असतील, यांना नेहमीच या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात अपेक्षित संख्येने त्या ठिकाणी बसेस नाही आहेत. बसेसची संख्या सुद्धा त्या ठिकाणी कमी आहे. नवीन बसेस उपलब्ध करून देण्याकरिता मी लेखी निवेदनाद्वारे वारंवार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु अजूनही बस उपलब्ध त्या ठिकाणी होत नाहीयेत. माझी तरी आपल्या मार्फत
मंत्री महोदयांना विनंती आहे की देगलूर येथील एसटी आगारामध्ये किमान 20 ते 25 नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात. तसेच देगलूर व बिलोली येथील नवीन व जुन्या बसस्थानकाकरता जो निधी उपलब्ध करून असून सुद्धा कंत्राटदार हा आजपर्यंत कामाची सुरुवात न केल्यामुळे त्यांचा नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. अशा कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून बस स्थानकाचे काम इतर कोणाला तरी देऊन अध्यक्ष महोदय ते काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. अध्यक्ष थोडा वेळ 2 मिनिटं अध्यक्ष 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातून तेलंगणा कर्नाटक या राज्यात जाण्यासाठी महामार्ग आहे. त्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. सदरील महामार्गावर मोठमोठे टोल आकारले जातात, परंतु त्या टोल नाक्यांवर प्रवासासाठी कोणतीही सुविधा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये. या अपघातामध्ये अनेक जण आतापर्यंत मृत्युमुखी पडलेत अध्यक्ष महोदय. त्यांना तात्काळ उपचार करण्याकरिता त्या ठिकाणी कुठल्याही त्या ठिकाणी हॉस्पिटलची देखील त्या ठिकाणी व्यवस्था नाहीये. त्यामुळे अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी मागणी करतो की त्या ठिकाणी चांगल्या सुविधा त्या महामार्गावर देण्यात यावेत. अध्यक्ष महोदय, रेल्वेचा अत्यंत महत्वाचा विषय माझ्या मतदारसंघातला आहे, तो नेहमी ज्वलंत आहे. नांदेड बिदर रेल्वे महामार्गात या सरकारने अर्थसंकल्पात सन 2023-24 मध्ये मोठी घोषणा केली. 2 राज्यांना हा रेल्वे मार्ग असल्याने कर्नाटक महाराष्ट्र या राज्याचे दळणवळण व व्यापार वाढवण्यासाठी नक्कीच या रेल्वे मार्गाचा उपयोग होईल. पण गेल्या अनेक वर्षापासून राज्य सरकारकडून घोषणा करून निधी उपलब्ध करून देत नाहीत. निधी वितरित करण्यात यावी अशी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी करतो. संपवा, कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय ठीक आहे. थोडं एकच लास्ट सदस्य अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, देगलूर बिलोली आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचा 2024-2025 अतिरिक्त अर्थसंकल्प सर्व घटक डोळ्यासमोर ठेवून सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादाने त्या ठिकाणी मांडला. मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम वारकरी, तमाम महिला, शेतकरी, युवक, उद्योजक या सर्व घटकांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने धन्यवाद देणार आहे. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी अजितदादांनी अर्थसंकल्प मांडला आणि महिलांसाठी अत्यंत चांगलं धोरण त्या ठिकाणी आणलं का महिलांना त्या ठिकाणी 1500 रुपये प्रतिमाह देण्याचं धोरण अजितदादांनी जेव्हा त्या ठिकाणी मांडलं, अक्षरशः माझ्या मतदारसंघातून हजारो महिलांचे त्या ठिकाणी मला फोन आले का कुणीतरी आम्हाला भाऊ सापडला आणि त्या भावाच्या वतीने त्या ठिकाणी 1500 रुपयाचं मानधन दर महिन्याला त्या ठिकाणी देऊ केलं. अध्यक्ष महोदय, मी वारकरी पंथातला आहे, मी आध्यात्मिक क्षेत्रातला आहे, मी माळकरी आहे आणि या ठिकाणी वारकरी महामंडळ या महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपण देऊ केलं आणि प्रत्येक जी दिंडी त्या ठिकाणी पंढरीला जाती त्या पंढरीच्या दिंडीसाठी 20,000 रुपयाचं त्या ठिकाणी एक भरीव निधी देण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. आणि म्हणून तमाम माळकऱ्यांच्या वतीने, टाळकऱ्यांच्या वतीने, कीर्तनकार महाराजांच्या वतीने त्या ठिकाणी अजितदादा असू द्या, मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, यांना ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या वतीने मी धन्यवाद देत असताना प्रामुख्याने या ठिकाणी सांगेल का 7.5 HP पर्यंत आपण त्या ठिकाणी मोफत वीज देऊ केली, परंतु त्यामध्ये मी फक्त एकच त्या ठिकाणी मागणी करणार आहे का 3 HP असू द्या, 5 HP असू द्या, 7.5 HP असू द्या, या मागील शेतकऱ्यांकडे काही देणं बाकी असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी काढून टाकावं अशी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी अजितदादांना विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण सर्वांना त्या ठिकाणी देऊ केलं, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये 1565 गोशाळा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक गोशाळेमध्ये जर आपण विचार केला तर कुठे 100, कुठे 200, कुठे 300 गोधन त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सन्माननीय अजितदादांना या ठिकाणी विनंती करणार आहे का पुरवणी मागणीमध्ये त्या गोशाळेसाठी आपण एका गोधनाला काहीतरी अनुदान देण्याचं त्या ठिकाणी जाहीर करावं असं या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी अजितदादांना त्या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी
50,000 रुपये जो शेतकरी कायम परतफेड करतो, परंतु त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ते देणं त्या ठिकाणी बाकी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे का जे काही थोडंफार देणं बाकी असेल ते 50,000 रुपयाचं देणं आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने देण्याची त्या ठिकाणी गरज आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये कायम संप त्या ठिकाणी पुढे येतं, आंदोलन केले जातं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत त्या ठिकाणी सन्माननीय मंत्री मंडळाला विनंती करणार आहे का ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये ग्रामपंचायतच्या कराची वसुलीची अट त्या ठिकाणी काढून टाकावी आणि 10,600 रुपयाचं जे मानधन आपण त्यांना देतो ते त्या ठिकाणी पूर्ण करावं. अध्यक्ष महोदय, विद्युत कर्मचारी ऊर्जा खात्यामध्ये जर आपण विचार जर केला तर 10-10, 15-15 गावामध्ये एक वायरमन, एक लाईनमन आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण ग्राम विद्युत व्यवस्थापनाचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कार्यक्रम राबवलेला आहे. आणि म्हणून त्याचं जे प्रशिक्षण त्यांचं बाकी असेल ते प्रशिक्षण त्या ठिकाणी सुरू करावं आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचं पगार त्या ठिकाणी कंटिन्यू करा असं या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्य सेविकाचा विषय घेत असताना आजही आमच्या आरोग्य विभागामध्ये काही त्या ठिकाणी महिला 3,000 रुपयाच्या मानधनावरती काम करता. अंगणवाडीचा पगार वाढला, पोलीस पाटलाचा काही प्रमाणात पगार वाढला, परंतु आरोग्यामध्ये मात्र जे 3,000 रुपयाच्या मानधनावरती ज्या महिला त्या ठिकाणी काम करतात तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांना त्या ठिकाणी पगार किंवा मानधन वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक महत्वाच्या विषयावरती सन्माननीय अजितदादांना विनंती करणारे अजितदादा का बाहेर देशामध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांचं शिष्यवृत्ती देत असताना रँक वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. कारण आपण 200 रँक पर्यंत जातोय, परंतु 200 रँक पर्यंत आपल्या महाराष्ट्रामधून मुलांचं प्रमाण खूप कमी. मागील वर्षी बाहेरच्या देशामध्ये जाणाऱ्या मुलांची शिष्यवृत्ती फक्त 25 मुलांना आपण त्या ठिकाणी दिली, 75 मुलांची त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण शिष्यवृत्ती देणार होतो, परंतु रँक अभावी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी शिष्यवृत्ती देऊ शकलो नाही. आणि म्हणून त्याचा विचार त्या ठिकाणी प्रामुख्याने करावं. मी दादांना विनंती करतो का या ठिकाणी अंगणवाडीचा खूप मोठा विषय, अंगणवाडीच्या माझ्या मतदारसंघामध्ये 92 ठिकाणी अंगणवाड्या या उघड्यावरती त्या ठिकाणी भरता. डीपीसीचा हेड कमी झाला, राज्य सरकार अंगणवाडीच्या इमारतीला पैसे देत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी विनंती आहे का अंगणवाडीच्या इमारतीला सुद्धा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पैसे देण्याची गरज आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला बोलण्याला संधी दिली. धन्यवाद. संजयजी केळकर, सन्मान्य सदस्य प्रशांतजी ठाकूर. माननीय अध्यक्ष महोदय, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मांडलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी आणि या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक अतिशय लोकाभिमुख दिशादर्शक असा अर्थसंकल्प देण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं, माननीय देवेंद्रजींचं आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना, महिलांना आणि युवकांना समर्पित अशा पद्धतीचा अर्थसंकल्प जाणवतोय. 30 जून 2022ला या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली आणि तेव्हापासून या महाराष्ट्रानं नव्यानं काट टाकलेली आपण पाहतोय. 2014 ते 19 या कालावधीमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीचे जनताभिमुख जे निर्णय घेतले त्या निर्णयांना काहीसा ब्रेक 2019 नंतर बसला होता. हा ब्रेक आता निघालेला आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक धडाकेबाज आणि त्याचबरोबर संयमित असं नेतृत्व आहे. या नेतृत्वाची आता घोडदौड चालू झालेली पाहायला मिळते. गेल्या 2 वर्षामध्ये अनेक लोकोपयोगी निर्णय घेतले गेलेत आणि आताच्या या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आजवर सुरू झालेल्या या लोकोपयोगी निर्णयाचा वरती एका अर्थानं कळस चढतोय. मी याबद्दल सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, वारकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक सदस्य बोललेत. या वारकऱ्यांच्या केलेल्या सोयी सुविधांबाबत मी सरकारचं अभिनंदन करेन, पण विशेषत्वानं महिलांच्या बाबतीमध्ये या सरकारनं एकावर एक अशा पद्धतीचे निर्णय घेतले की जे
आपल्या सर्व देशासाठी दिशादर्शक आहेत. मग लाडकी बहीण योजना असू द्या, अन्नपूर्णा योजना असेल, लखपती दीदी बनवण्याच्या माननीय पंतप्रधानांच्या निर्णयामध्ये सरकार देत असलेले 25 लाख लखपती दीदींची साथ असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून सरकार एक दिशादर्शक असं पाऊल टाकतंय. मग स्टार्टअप साठीची योजना असू द्या किंवा उच्च शिक्षणाच्या साठी फी माफ करणं असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून सरकारनं आपण महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी किती जागरूक होते दाखवलंय. आणि राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिकजी यांची निवड करून राज्य हे आपलं नेतृत्व देखील महिलांच्या हातामध्ये देऊ शकतं, देत आहे. हा संदेश सुद्धा या निमित्ताने दिलाय. मी माननीय या ठिकाणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं यासाठी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक प्रकल्प गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये साकार होत आहेत आणि याच्या माध्यमातून राज्याच्या प्रत्येक भागाला एक अतिशय आश्वासक अशा पद्धतीचा विकास होताना दिसतोय. सर्व समाज घटकांना सामावून घेणारा हा विकास आहे. अटल सेतू जो पनवेल तालुक्याला जोडला गेला मुंबईपासून, यांनी पनवेल तालुक्याचं, उरण तालुक्याचं किंबहुना रायगड जिल्ह्याचं चित्र विकासाचं या दृष्टिकोनातून बदललेलं हे आपल्याला पाहायला मिळतंय. विमानतळ हे पुढच्या वर्षाच्या मार्च महिन्यापर्यंत पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे एकीकडे अटल सेतूनी जोडला गेलेला भाग आहे, विमानतळ होतंय. प्रचंड प्रमाणामध्ये या विभागामधला विकास हा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा वेळेला अध्यक्ष महोदय, मला लक्ष वेधायचं आहे की या प्रचंड विकासाच्या बरोबर तिथल्या परिसरामध्ये विकासाच्याही मागण्या आहेत, लोकसंख्येच्या मागण्या आहेत, याच्याकडेही लक्ष गेलं पाहिजे. नैना प्राधिकरणाची स्थापना केली गेली की ज्याच्या माध्यमातून नियोजनबद्ध विकास व्हावा. या नैना परिसरामधल्या काही शेतकऱ्यांच्या अद्यापही समस्या आहेत, अडचणी आहेत, या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. योग्य पद्धतीनं जे संसाधनं आहेत या संसाधनांचं नियोजन करणं आणि घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी या ठिकाणी कणखर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पनवेलचा एसटी स्टँड गेली अनेक वर्ष बीओटी बेसिसवरती बनतोय. यांना त्या कारणानं वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आल्या आणि बीओटीचा कॉन्ट्रॅक्टर अजूनही काम चालू करत नाही. जर योग्य वेळेमध्ये हे कंत्राटदार काम करत नसतील तर अशा पद्धतीने दिलेलं काम रद्द करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. मला खात्री आहे शासन या दृष्टिकोनातून निर्णय घेईल. याच पद्धतीनं नैनाच्या परिसरामध्ये विकास होत असताना त्याचबरोबरीनं मेट्रोच्याही कामांना सुरुवात होण्याची आवश्यकता आहे. एक मेट्रो नवी मुंबईची सुरू झाली, त्याला प्रचंड उशीर झाला. आता पुढच्या मेट्रोना सुद्धा या ठिकाणी वेळेत काम करणं यासाठी सरकारनं ध्यान देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पायाभूत सुविधा जेव्हा आपण म्हणतो, जसं रस्ते आहेत त्याचबरोबरीनं वीज, पाणी या सुद्धा सुविधा आहेत. RDSSच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजींनी 482 कोटीचा निधी हा मंजूर केला, मात्र त्या कामांना अद्यापही सुरुवात होत नाहीये आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणं, पनवेल सारख्या शहरामध्ये व्यापारी समाज हैराण झालेला आहे. वारंवार लाईट जाते त्या ठिकाणी, तिथल्या वाहिन्या भूमिगत करण्याची आवश्यकता आहे. यासाठी सुद्धा शासनानं वेगळेपणानं तातडीनं निधी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा योजनेच्या दृष्टिकोनातून MJP टप्पा 3चं काम सुरू झालंय. सप्टेंबर पर्यंत ते काम संपणं आवश्यक आहे, पण आज या ठिकाणी ते काम दिरंगाई होताना दिसते आणि त्याचबरोबर पावसाळा सुरू झालाय, आजही पाण्याचा प्रचंड तुटवडा खारघर असेल, कामोठा असेल आणि अन्य सर्व शहरांना या ठिकाणी पनवेल, कळंबोली या शहरांना होतोय. अध्यक्ष महोदय, नवी मुंबई याच्या मालकीचं मोरबे धरण आहे. या मोरबे धरणातला पाणी पुरवठा हा फक्त नव्या मुंबईसाठी आहे अशी काहीशी नवी मुंबई महापालिकेची भूमिका आहे. पण या नवी मुंबई महापालिकेची एकट्याची मालकी या धरणावर असून चालणार नाही आहे. अध्यक्ष महोदय, या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या नव्या मुंबईला याचा पाणी पुरवठा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, ॲश्युअर्ड पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये कधीतरी पाणी एकदमच कमी करून टाक आणि या कामोठे, खारघर, पनवेल महापालिकावासियांना सावत्रपणाची वागणूक ही कुठं ना कुठंतरी नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून देण्यात येते. याच्यावर शासनानं अंकुश आणण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या सर्व परिसरामध्ये जर लोकवस्ती वाढते तर त्यांना पाण्याची गरज आहे. या पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे, वेळेमध्ये नवीन धरणं झाली पाहिजेत, आहेत त्या धरणांचं पाणी योग्य पद्धतीने मिळालं पाहिजे. या सर्व
परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार हे अतिशय या ठिकाणी सकारात्मक दृष्टीनं पावलं टाकतंय, पण घेतलेल्या निर्णयांची वेळेत अंमलबजावणी व्हावी अशी मागणी या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं करतो. अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे महत्वाकांक्षी प्रकल्प या परिसरात सुरू झाल्यामुळे एक प्रचंड असं विकासाचं एक या चक्र या सगळ्या नव्या मुंबई पनवेलच्या परिसरात सुरू झालंय. ते असं अखंडित चालू राहण्यासाठी या सरकारच्या अशा या ठिकाणी अर्थसंकल्पाची गरज होती. तो मांडल्याबद्दल मी पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य देवेंद्रजी, सन्मान्य अजितदादा आणि संपूर्ण सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि अध्यक्ष महोदय, आपण संधी दिली, आपला आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्या श्रीमती मेघना बोर्डीकर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपण मला 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने हा अर्थसंकल्प महिलांना समर्पित असा अर्थसंकल्प आहे. हा अर्थसंकल्प महिलांना केंद्रित असा अर्थसंकल्प म्हणावा लागेल. आणि जेव्हा आपला अर्थसंकल्प सादर झाला त्याच दरम्यान आपल्या महाराष्ट्राच्या प्रशासनाची धुरा ही एका महिलेला देण्यात आली. 44 मुख्य सचिव पुरुष यांनी पद आतापर्यंत भूषवलं आणि 45व्या मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीसची धुरा सुद्धा एका महिला अधिकाऱ्याकडे आहे. ही निश्चितच महाराष्ट्रातील सर्व महिलांच्यासाठी ही बाब अभिनंदनाची आहे, अभिमान वाटावा अशी आहे. अध्यक्ष महोदय, याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील महिला भगिनींच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आदरणीय अजितदादा पवार यांचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्या योजनेअंतर्गत महिलेला मोफत 3 गॅस सिलेंडर वर्षाला देण्यात येणार आहेत. लेक लाडकी योजना, पिंक ई रिक्षा योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना, प्रोफेशनल कोर्सेस घेऊ इच्छिणाऱ्या मुलींची आर्थिक विवंचनेमुळे त्या कोर्सेसला जात नाहीत, त्याचं प्रमाण वाढावं म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीला जी व्यावसायिक शिक्षण घेऊ इच्छिते ते प्रमाण वाढवण्यासाठी मुलीचं उच्च शिक्षण हे मोफत केले जाणार आहे. ह्या योजनेमुळे महाराष्ट्रातील 2 लाख मुलींना फायदा होणार आहे. निश्चितच अध्यक्ष महोदय, ह्या अर्थसंकल्पामुळे महाराष्ट्रातील मुली, महिला भगिनी या आत्मनिर्भर झाल्याशिवाय राहणार नाहीत, या स्वावलंबी होतील, सक्षम होतील. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते, अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या दृष्टीने नेहमीच आपलं सरकार, महायुतीचं सरकार हे सकारात्मक राहिलेलं आहे. स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी हे ब्रीदवाक्य जपत आपल्या सरकारने वेगवेगळ्या उपाययोजना शेतकरी बांधवासाठी केलेल्या आहेत. ज्यामध्ये ज्या आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे सोयाबीन व कापूस पिकवणारा माझा मराठवाडा आहे त्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, ती नुकसान भरपाई देण्यासाठी या ठिकाणी हेक्टरी 5,000 रुपयाचे अनुदानाची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वीज बिल माफी करण्यात आलेली आहे. सौर ऊर्जा कृषी पंप मागेल त्याला देण्याची योजना आणलेली आहे. आणि जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही खऱ्या अर्थाने मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरली. त्या योजनेचा दुसऱ्या टप्प्यामध्ये 21 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर मला विनंती करायची की माझ्या जिल्ह्यातील ह्या योजनेअंतर्गत जी गावं पहिल्या टप्प्यामध्ये राहिली होती त्या संपूर्ण गावाचा या दुसऱ्या टप्प्यामध्ये विचार करण्यात यावा, ती संपूर्ण गावं दुसऱ्या टप्प्यामध्ये घेण्यात यावीत ही विनंती आपल्या माध्यमातून मला सरकारला करायची. अध्यक्ष महोदय, 1 रुपयात पीक विमा देण्याच्या योजनेमुळे शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीनचा विमा मिळालेला आहे. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये हरभऱ्याचा विमा हा 73,851 लोकांनी भरला आणि त्यातील केवळ 26,700 लोकांना विमा मिळालेला आहे. एकाच दिवशी विमा तक्रार नोंद केल्यानंतर सुद्धा काही शेतकऱ्यांना छोट्या मोठ्या कारणामुळे कंपनीने विम्यापासून वंचित ठेवलेले आहे. मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची की कंपनीकडनं ह्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती त्यांना विमा मिळाला नाही, त्यांना तो विमा मिळवून देण्यामध्ये सहकार्य करावं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी शाश्वत शेती करता यावी यासाठी सिंचन हे खूप महत्त्वाचं असतं. मागे काही दिवसांपूर्वी आमच्या मराठवाड्यातील काही सामाजिक संस्थांनी एक
मराठवाडा पाणी परिषद घेतली होती आणि त्यामध्ये सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी सुद्धा होते. अध्यक्ष महोदय, एका सर्वेनुसार मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रातल्या क्षेत्रानुसार पाणी उपलब्धता बघितली तर मराठवाड्यात प्रति वर्षी 438 घनमीटर इतकेच पाणी उपलब्ध आहे. विदर्भात दरडोई प्रति व्यक्ती 985 घनमीटर एवढं पाणी उपलब्ध आहे व उर्वरित महाराष्ट्रामध्ये 1386 घनमीटर पाण्याची उपलब्धता आहे. आणि मराठवाड्यातील काही सामाजिक संस्थांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केली होती. अध्यक्ष महोदय, आणि ह्या याचिकेवर निर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की मराठवाड्याला हक्काचे 240 TMC पाणी मिळाले पाहिजे. म्हणून आपल्या महायुती सरकारने सिंचनासाठी भरीव अशी तरतूद केलेली आहे. मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची आहे की माझ्या मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघात येत असलेल्या येलदरी धरणाला जे विदर्भामध्ये आपल्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं जे काम होणार आहे त्यातून जे जादाचं 20 TMC पाणी येलदरी धरणामध्ये मिळू शकतं त्यासाठी कारवाई करण्यात यावी. आणि येलदरी धरणातून पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क सिस्टीम मधून जर माझ्या डोंगराळ तालुक्यामध्ये हे पाणी डिस्ट्रीब्यूट करण्यात आलं तर 63,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की विदर्भामध्ये नदीजोड प्रकल्पासाठी जो काही आराखडा आखलेला आहे त्यामध्ये आमच्या येलदरी धरणात पाणी आल्यानंतर फक्त परभणी जिल्ह्यातच नाही तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. ते आपण आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करते की ह्या आराखड्यामध्ये येलदरीपर्यंत पाणी पोहोचवण्याची सुद्धा तरतूद आपण करावी. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आपल्या सर्वांसाठी दैवत असलेले आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्याचे कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्याभरातून झाले आणि दरवर्षी रायगडावरती मोठ्या उल्हासामध्ये सोहळा व्हावा यासाठी सरकारने निधीची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, लहानपणापासून आपण वाचत आलोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन 18 पगड जातींच्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापन केलं आणि त्या मावळ्यांनी त्या सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. शौर्याचा इतिहास आपल्या समोर ठेवला. त्यातीलच एक आपण नेहमी ऐकलेलं आहे की होता जीवा म्हणून वाचला शिवा. म्हणून शूर जीवा महाले यांचा पुतळा स्वराज्यभूमी रायगडावर राज्य सरकारच्या वतीने पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, वेगवेगळे आर्थिक विकास महामंडळ या आपल्या सरकारने स्थापन करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या स्वयंरोजगाराच्या अर्थसहाय्याच्या वेगवेगळ्या योजनांसाठी 100 कोटी रुपयाचा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मला विनंती करायची की ही निधी वाढवण्यात यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची देखील स्थापना करण्यात आली. लिंगायत समाज हा समाज व्यापार उद्योग उद्यमशील असा समाज आहे आणि म्हणून ही 50 कोटी रुपयाची तरतूद ह्या महामंडळाच्या साठी करण्यात आलेली. अध्यक्ष महोदय, ती 50 कोटीवरून 500 कोटी करण्यात यावी ही मागणी मी आपल्या वतीने सरकारला करते. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार अध्यक्ष महोदय, 2-3च मुद्दे राहिलेले आहेत आणि माझ्यापूर्वी भरपूर सदस्यांनी बोलल्यामुळे काही बरेचसे मुद्दे मी गाळलेले आहेत. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार विकास महामंडळातर्फे 82 शासकीय वसतिगृह मुला मुलींसाठी उभारण्यात येणार आहेत. त्यातील एक वसतिगृह माझ्या जिंतूर तालुक्यामध्ये उभारण्यात यावं आणि ही संख्या मोठ्या संख्येत म्हणजे 500च्या वरती विद्यार्थी त्यामध्ये सामावले जातील एवढ्या संख्येचं हे वसतिगृह असावं अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करते. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प सर्व समावेशक सर्वस्पर्शी असा अर्थसंकल्प होता आहे आणि ह्या अर्थसंकल्पातून या राज्यातील महिलांना त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि युवकांना स्वावलंबी समृद्ध संपन्न बनवण्यासाठी हा अर्थसंकल्प आहे. म्हणून मी आपल्या वतीने सरकारचे अभिनंदन करते, आभार मानते. निश्चित आणखीन सन्माननीय ज्येष्ठ सदस्य धन्यवाद अध्यक्ष महोदय. बाळासाहेबजी पाटील. अध्यक्ष महोदय, सन 24-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्प यासाठी बनण्यासाठी उभा आहे.
अध्यक्ष महोदय, काही मुद्द्यांच्याकडे मी आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, 19 साली महाविकास आघाडीचं शासन सत्तेवर आल्यानंतर नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना ही जाहीर केली. आणि अध्यक्ष महोदय, त्यानंतरच्या काळामध्ये अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री झाल्यानंतर त्यांनी नियमित कर्ज भरणाऱ्यांना 50,000 रुपये देण्याची घोषणा त्या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, जो 4 वर्ष झाले अजूनही काही मंडळींना त्या ठिकाणी 50,000चं हे अनुदान मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये कारणामध्ये काही ठिकाणी पत्ते बदललेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी अंगठा उठत नाही, अशा प्रकारचे काही प्रश्न आहेत, काही कोर्ट केस आहेत. अध्यक्ष महोदय, यासाठी शासनाने एक चांगला रिव्ह्यू महसूल आणि इतर विभागाचा घेऊन त्या ठिकाणी त्यांना न्याय द्यावा, अशा प्रकारची मागणी या माध्यमातून या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय कृषी योजना या कृषी यांत्रिकरण यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची योजना या ठिकाणी जाहीर करण्याची भूमिका शासनाची आहे. पण अध्यक्ष महोदय, हे करत असताना केन हार्वेस्टरला त्या ठिकाणी अनुदान देणं हे आवश्यक आहे, त्याचा यामध्ये समावेश अध्यक्ष महोदय व्हावा. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, धान पिकासाठी या ठिकाणी 20,000 रुपये प्रमाणे 1,350 कोटी एवढं प्रोत्साहन अनुदान देण्यात आलंय. अध्यक्ष महोदय, काल माझ्या वाचनामध्ये आलं की यामध्ये सुद्धा काही ठिकाणी घोटाळा झालेला आहे. पण असे घोटाळे होत आहेत आणि याची चौकशी होणं हे त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, राज्यामधला जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पासाठी सुद्धा भरीव निधी भविष्यामध्ये या ठिकाणी देणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी जर विचार केला तर शासनानं शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, त्याच पद्धतीनं त्याच भागामध्ये त्या लोकांचं पुनर्वसन अध्यक्ष महोदय केलं. असा माझ्या मतदारसंघामध्ये चोरवडे हा भाग आहे, जिथं 50 मीटरच्या वर त्या ठिकाणी त्यांच्या जमिनी घेतल्यात, त्यांना त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलंय. अध्यक्ष महोदय, त्यांना पाणी अजून मिळालं नाही आणि त्यांना मिळणं हे कायद्यानं त्यांचा हक्क आहे, तो त्या ठिकाणी हो. दुसरा अध्यक्ष महोदय, टेंबू योजना ही माझ्या मतदारसंघातून त्या ठिकाणी दुष्काळी भागामध्ये जाते आणि ती जात असताना माझ्या तालुक्यामधलं एक शेवटचं गाव आहे त्या ठिकाणी शामगाव, त्याच्या शेजारी पाणी त्या ठिकाणी जातं मुंबईवाडी तलावामधून. ते पाणी त्या ठिकाणी त्या शामगाव गावाला मिळावं अशी मी मागणी वारंवार केली. त्याचं सर्वेक्षण त्या ठिकाणी काही प्रमाणात झालंय, त्याला सुद्धा न्याय हा त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष महोदय, ऊसतोडी कामगारांसाठी जवळजवळ 82 शासकीय वसतिगृह स्थापन करण्यात आले आहेत. अध्यक्ष महोदय, मी अपेक्षा व्यक्त करतो की उत्तरामध्ये यामध्ये जे मान खटाव तालुका अध्यक्ष महोदय, जत तालुका, इथले मजूर मोठ्या प्रमाणामध्ये येतात, त्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी त्या भागामध्ये वसतिगृह होणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारची कार्यवाही होईल अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये विविध घटकासाठी अनेक महत्वाकांक्षी योजना जाहीर केल्या आहेत. यामध्ये असं 101 नंबरच्या पॉइंटला म्हणलं की राज्यातील सर्व योजनांचे पात्र लाभार्थ्यापर्यंत थेट पोहोचावे यासाठी योजनांचे पुन्हा मूल्यमापन करून त्याचे सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचे ठरवण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही जी समिती आहे या समितीचा अध्यक्ष महोदय कालावधी किती राहणार हे नमूद करणं किंवा ते उत्तरामध्ये येणं अपेक्षित आहे. एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो. मला आपण संधी दिल्याचा आभार मानतो आणि 2 शब्द संपवतो. सन्माननीय सदस्य राजेशजी पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अतिरिक्त अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी उभा असताना आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचे खास करून आभार मानतो का ज्यांनी आदिवासी विकास उपयोजनेअंतर्गत बालकांच्या पोषणामध्ये वाढ करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर APJ अब्दुल कलाम अमृतधार योजना, डमो आदिवासी स्मार्ट शाळा अभियान, उच्च शिक्षणाकरता पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना, ठक्कर बापा आदिवासी विकास योजना, तसेच भगवान बिरसा मुंडा योजना, जोड रस्त्यासाठी 1,400 कोटी रुपयांची तरतूद केली, त्याबद्दल मी खास करून आभार मानतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा महाराष्ट्रातील सर्व महिलांना त्याचा फायदा होईल. ही खरोखर ही संकल्प मांडत असताना दादांनी फार बारकाईने लक्ष दिलेलं आहे. परंतु दादा आपल्या निदर्शनामध्ये आणून देऊ इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्राचा आपण चांगला विचार करत असताना निश्चितपणाने थोडं
पालघर जिल्ह्यावर आपलं थोडं लक्ष कमी झालेलं आहे. कारण पालघर जिल्ह्यात स्थापना 1 ऑगस्ट 2014 साली झाल्यानंतर आपण इथं बघितलं की इथे 6 तालुके हे पूर्णतः आहेत आणि 2 तालुके अंशतः आहेत आणि याच्यामध्ये 77.76% आदिवासी लोकसंख्या आहे. सागरी, नागरी, डोंगरी हा सगळा भाग या ठिकाणी इथे व्यापलेला आहे. परंतु या भागामध्ये आपण लक्ष दिलं तर एक लक्षात येईल की इथे सागरी किनारा जवळपास 112 किलोमीटरचा लाभलेला आहे आणि इथे पर्यटन क्षेत्राला चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीने संधी आहेत. परंतु या अर्थसंकल्पामध्ये फार काही त्याच्यामध्ये कुठे योजना तयार केली दिसत नाही. तरी दादा आपण याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आणि रोजगार निर्मिती दृष्टिकोनातून आपण निधी उपलब्ध करून दिला तर निश्चितच या पालघर जिल्ह्यातील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्याला वाढ मिळेल आणि एक चांगलं पर्यटक या पालघर जिल्ह्यामध्ये येतील आणि पर्यटकांना चांगलं तिथे सुविधा प्राप्त होतील आणि स्थानिकांना रोजगार भेटेल. त्याचप्रमाणे पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून त्याच्यामध्ये 2131 प्राथमिक शाळा असून त्याच्यामध्ये एकूण 7,372 वर्ग खोल्या आहेत. त्यापैकी 1,942 वर्ग खोल्यांची दुरुस्ती व नवीन वर्ग खोल्या 345 करणे प्रस्तावित आहेत. त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी आपल्याकडे मागणी करतोय. त्याचप्रमाणे बारमाही रस्त्याने न जोडलेल्या वाड्या पाड्यांसाठी आवश्यक निधी 30-54-50-54 मध्ये उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे जिल्ह्याचा बहुतांश भाग हा डोंगरी आहे. अनेक आदिवासी पाडे आहेत, तिथे वस्ती डोंगरामध्ये आहे, तिथे ओढे नाले खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आदिवासी लोकवस्ती असते. तर त्यांना जोडणारे रस्साकाव याच्या बाबतीमध्ये खास कार्यक्रम आपण शासनामार्फत घेतला तर निश्चितच संपूर्ण हे पाडे बारमाही रस्त्याने जोडून होतील आणि त्यांना एक चांगल्या सुविधा रस्त्यांची दळणवळणासाठी उपलब्ध होईल अशी माझी मागणी आहे. पालघर जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी जो रोजगार उपलब्ध आहे त्याच्यासाठी जे स्किल वर्कर लागतात, कौशल्य कामगार लागतात, त्याच्यासाठी त्यात कौशल्य कामगार तयार करणारे ज्या मुलांना शिक्षण देणाऱ्या औद्योगिक संस्था आहेत याच्यामध्ये ही जी संख्या आहे ही वाढवणं खूप गरजेचं आहे. फक्त 1000 विद्यार्थ्यांनाच फक्त इथे शिक्षण घेता येते, परंतु त्याच्यामध्ये अजून वाढ केली तर निश्चित स्थानिक आदिवासी आणि जे इतर समाजाचे आमचे जे विद्यार्थी त्यांना कौशल्य विकासाच्या कार्यक्रमाअंतर्गत एक कौशल्याचं प्रशिक्षण घेऊन चांगलं शिक्षण घेतलेलं आणि त्यांना त्या इंडस्ट्रीमध्ये रोजगार भेटेल. दादा पालघर जिल्हा हा मुंबईच्या अगदी जवळ आहे आणि आपण शेतीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या सोयी केलेल्या आहेत, तरतुदी केलेल्या आहेत, अनेक बंधारे बांधलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेती प्रधान हा महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा चांगल्या प्रकारे प्रगती करताना दिसतोय. परंतु पालघर जिल्ह्याचं एक दुर्मिक्ष असं आहे की पालघर जिल्ह्यामध्ये असलेले धरणं आणि त्याच्यामध्ये असलेले कालवे अतिशय नासदुरुस्त आहेत. डोंगरी क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपण बघितलं तर इथे फक्त 12% सिंचन क्षेत्र आहे. त्याच्यामुळे इथे त्याचे वांद्री सूर्या याचे जे डावे उजवे कालवे आहेत हे जर दुरुस्त केले किंवा त्याच्या अंडर पाईपलाईन टाकल्या तर शेती सिंचन क्षेत्र वाढेल आणि निश्चित इथे शेतकरी हा चांगल्या प्रकारे शेत उत्पादन माल तयार करून तो मुंबईला पाठवून त्याचा आर्थिक त्याच्यामध्ये त्याची भरभराट होईल अशी याच्या बाबतीमध्ये मला निदर्शनामध्ये आणून द्यायचे आणि म्हणून या बळकटीकरणासाठी एक निधी जलसंधारण विभागामार्फत उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यामध्ये डोंगरी भाग आदिवासी भाग मोठा आहे, औद्योगिक क्षेत्र मोठं आहे, इथे विजेचा तुटवडा कायमस्वरूपी असतो. आताची परिस्थिती आपण बघितली तर काही गावं असे आहेत का ते 4-4, 5-5 दिवस किंवा महिनाभर तिथे लाईट नसते. त्याच्यामुळे ग्रामीण भागातला जो विद्यार्थी आहे का कामावर जाणारा जो कामगार आहे त्यांना घरामध्ये लाईट नसते, शेतकरी आहे त्याच्या घरामध्ये लाईट नसते, शेतीला पाणी लागण्यासाठी जे वीज लागते त्याच्यासाठी तिथे वीज मिळत नाही. 3 कनेक्शन वीज असायला पाहिजे, ते सिंगल फेज कनेक्शन आहेत. तर तिथे एक मोठा कार्यक्रम घेऊन एक राज्य शासनामार्फत निधी उपलब्ध करून दिला आणि हे संपूर्ण विद्युत बळकटीकरण केलं तर त्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तसेच इंडस्ट्रीमध्ये जाणारे लाखो कर्मचारी आहेत, लाखो कामगार आहेत. आमच्या वसई किंवा बोईसर या भागामध्ये छोटे प्रमाणामध्ये स्मॉल केस इंडस्ट्री आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर त्या ठिकाणी दिवसातून 4-4 तास लाईट गायब असते आणि त्याच्यामुळे निश्चितच प्रोडक्शनवर त्यांचा परिणाम होतो आणि तिथे काम करणारा जो मजूर आहे त्याला सुद्धा मजुरी मिळत नाही. दुहेरी त्याच्यामध्ये नुकसान होते, कामगारांचं नुकसान होतं, परत मालकांचं नुकसान होतं, पर्यायाने शासनाचं नुकसान होते. तर इथे सुद्धा विद्युत बळकटीकरणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी उपलब्ध करून देऊन एक चांगली सुविधा उपलब्ध करावी असं मला दादांना लक्षात आणून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक पूर्व उपनगरांचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून जेवढ्या योजना राज्य शासनामध्ये राबवल्या जात आहेत भविष्यामध्ये राबवल्या सुद्धा जाणार आहेत, परंतु
पश्चिम उपनगरांना त्या राबवल्या जात नाहीत. हा वसई विरार पालघर जिल्ह्यावर अन्याय असे मला वाटते. वसई पश्चिम ते नायगाव पश्चिमा खाडीवरील ब्रिज 2015 साली मंजूर होऊन त्यावर काहीच कारवाई झाली नाही. त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढत नाही. माझं एकच म्हणणं आहे की ह्या सदर पुलाला एक निधी जो उपलब्ध आहे त्याच्यावर बांधकामाच्या संदर्भामध्ये कारवाई सुरू करून लवकर पूर्ण करावा. महोदय, भाईंदर नायगाव खाडीवर ब्रिज तसेच वैतरणा नदीवर ब्रिज तयार झाल्यास पालघर जिल्हा मुंबईला अधिक जवळ येईल. आताची परिस्थिती बघतो आपण, मुंबई अहमदाबाद हायवे हा अतिशय खराब झालेला आहे. पर्यायी रस्ता चांगल्या प्रकारे ह्यापासून होईल. म्हणून हा जर रस्ता ब्रिज झाले तर पालघर आणि मुंबईचं अंतर अतिशय जवळ येईल आणि पालघरच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एक नवीन दिशादर्शक असं हे कार्यक्रम होईल. त्याचप्रमाणे पालघर जिल्हा परिषद अंतर्गत आमची वसई पंचायत समिती मुख्य इमारत नारदुरुस्त आहे, धोकादायक असून त्याच्यामध्ये गेली 5 वर्ष कुठलंही कामकाज होत नाही. कुठल्या तरी एका छोट्या रूममध्ये खोल्यांमध्ये ही पंचायत समिती आणि पंचायत समितीचे डिपार्टमेंट बसलेले आहेत. तर त्याच्यामुळे ही इमारत बांधणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी संपूर्ण DPR हा जिल्हा परिषदेमार्फत स्ट्रक्चर याच्या सहित डिझाईन सहित आलेला आहे. तर त्याला जे एस्टिमेट आहे त्याला मंजुरी जर दिली त्या अधिवेशनामध्ये तो पूर्ण होईल असं मला वाटते. त्याचप्रमाणे आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये बस आगारांची खूप नादुरुस्त अवस्था वाईट आहे. खूप नागरिकरण वाढलेले आहेत. त्याच्यामध्ये बोईसर आहे, पालघर आहे, त्याचप्रमाणे सफाळे, वसई, नाला सोपारा, अर्नाळा, वसई रोड ही बस स्थानके अतिशय खराब परिस्थितीमध्ये झालेली आहेत. त्यातल्या इमारती गळक्या झाल्या आहेत. प्रवाशांना बसायला शेड नाहीत. पावसाळ्यामध्ये खूप हाल होता. तर याला निधी उपलब्ध करून द्यावा एवढीच मी दादाला विनंती करतो. आणि एकच शेवटचा प्रश्न आहे की आदिवासी विद्यार्थ्यांना ज्या स्कॉलरशिप मिळते शिष्यवृत्ती त्याच्यामध्ये QS रँक ही युनिव्हर्सिटींची ही पूर्वी 300 होती, ते आता 200 वरच केलेली आहे. त्याच्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांची पहिला संख्या शिष्यवृत्तीसाठी फक्त 10 होती, ते 40 जरी केली असली तरी रँकिंगमध्ये त्या विद्यार्थ्यांना ते मिळत नाही. तरी माझी शासनाला एक विनंती आहे की QS रँक जी आहे ती 300 न ठेवता 200 वरच करण्यात यावी, जेणेकरून आदिवासी मुलांना परदेशी शिक्षण घेण्यासाठी एक चांगली सवलत उपलब्ध होईल. एवढे या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपण मला अध्यक्षपद संधी दिल्याबद्दल मी आपले खूप आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य राजेशजी पवार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज 3 दिवसापासून मी या ठिकाणी बोलण्याची संधी मिळावी म्हणून वाट पाहत आहे. ही वस्तुस्थिती आहे की पहिल्या टर्मच्या आमदाराला 3-3 दिवस थांबून सुद्धा शेवटी 2 किंवा 2.5 मिनिटाच्या वर बोलता येत नाही. आणि हीच व्यथा माझे सहकारी मित्र सन्माननीय आमदार श्री चेतन तुपे साहेबांनी व्यक्त केली की पहिल्या टर्ममध्ये जरी बोलायची संधी मिळाली नाही अधिक वेळ तरी सुद्धा पुन्हा मी निवडून येईल आणि तेव्हा मला 1 तास तुम्ही द्याल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अध्यक्ष महोदय, मलाही आत्मविश्वास आहे की माझ्या नायगाव मतदारसंघातील मतदार बंधू भगिनी पुन्हा मला या सभागृहात निश्चितच पाठवतील आणि त्यांचा आवाज या सभागृहामध्ये पुन्हा या ठिकाणी मला मांडता येईल. आणि आपल्याला देखील मी अध्यक्ष महोदय विनंती करतो की आपण प्रत्येक सदस्याला जसे 10 मिनिट देतात ते 10 मिनिट आणि आपल्या विशेष कोट्यातून किंवा आमचे भाऊकी सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विशेष कोट्यातले 10 मिनिट असे 10 आणि 10 मिळून 20 मिनिट आपण मला बोलण्याची संधी द्यावी अशी मी विशेष विनंती आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, सर्वात पहिलं मी महायुती सरकारचे मनस्वी आभार व्यक्त करतो की या ठिकाणी अशा सर्वांगीण विकासाचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला ज्यामध्ये शेतकरी बांधवांसाठीच्या अनेक योजना असतील आणि विशेष करून राज्यामध्ये आज जी सर्वात मोठी ज्या विषयाबद्दल चर्चा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. विशेष करून जर तुम्ही बघितला अध्यक्ष महोदय तर विरोधी पक्षातील सदस्यांनी फिरून एकच याच विषयावर या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. कारण का आता त्यांना धास्ती ज्याला म्हणता येईल किंवा आमच्या भाषेमध्ये धसकी त्यांना बसलेली आहे की अशा कल्याणकारी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय चित्र असेल. विशेष करून अध्यक्ष महोदय या ठिकाणी ही योजना लाडली बहीण योजना ही कशी फ्लॉप होईल, ही कशी यशस्वी होणार नाही असा ते प्रयत्न करत आहेत, देव पाण्यामध्ये ठेवून बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला या ठिकाणी आठवण करून द्यायची आपल्या माध्यमातून राज्यातील जनतेला की मागे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या ठिकाणी सुद्धा त्यांना चांगली संधी होती, परंतु त्यावेळेसचे जे सरकारचे प्रमुख होते त्यांनी मात्र माझी कुटुंब माझी जबाबदारी हाच एकमेव अभिनव उपक्रम त्या ठिकाणी राबवला आणि ज्यामुळे त्यांना राज्याच्या जनतेच्या हिताचे कुठलेही अभिनव उपक्रम त्या ठिकाणी त्यांना राबवता आले नाही. परंतु अध्यक्ष महोदय
या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये अभूतपूर्व असं विकासाची कामे चालू आहेत आणि भरभरून या ठिकाणी महायुती सरकारने आम्हाला सगळ्यांना दिलंय. परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की जे देतात त्यांच्याकडूनच अपेक्षा असते. माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 40 ते 50 वर्षापासून विकास नावाचा कुठलाही विषय त्या ठिकाणी नव्हता. विकास काय असतो हे लोकप्रतिनिधी तर विसरून गेलेच होते, परंतु जनताही विसरून गेली होती. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे चालू आहेत आणि म्हणूनच माझ्याकडून असेल, सरकारकडून असेल, माझ्या मतदारसंघातील जनतेसह राज्यातील जनतेला मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मी थोडक्यामध्येच अजून काही विषय या ठिकाणी, अजून काही मागण्या सरकारच्या समोर आपल्या माध्यमातून मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज 50% लोकसंख्या ही शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने भरपूर काही केलंय, परंतु अद्यापही शेतकऱ्यांसाठी सर्वात जास्त जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे शेतीतील पांदन रस्ते. सध्या पांदन रस्त्यासाठी केवळ मातोश्री पांदन रस्ता योजना आहे जी की MRGSच्या माध्यमातून जोडली गेली आहे. पण आपल्याला सुद्धा कल्पना आहे की आता MRGS साठी लेबर मिळत नाहीत आणि म्हणून या योजना असून सुद्धा पांदन रस्त्याचे काम होत नाहीत. म्हणून मी राज्य सरकारला विनंती करतो की सर्व पांदन रस्त्याला या ठिकाणी आपण नंबर द्यावेत आणि कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी राज्यातील सर्व पांदन रस्त्यांचे मजबूतीकरण करावे. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, आज ग्रामीण भागामध्ये अनेक इंग्रजी माध्यमाची शाळा निघाली, त्याची फी सुद्धा भरमसाठ आहे आणि त्यामुळे गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, मजुरांची मुले ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात आणि आज सुद्धा 75 वर्षाच्या एवढ्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या अनेक ठिकाणी खोल्या नाही आहेत आणि एका बाजूला आपण डिजिटल इंडिया म्हणून या ठिकाणी आपण म्हणतोय, पण ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये एक कम्प्युटर सुद्धा नाहीत, मैदान सुद्धा नाहीत. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेसाठी शासनाने, पुन्हा मी सांगतो, कालबद्ध कार्यक्रम अंतर्गत निधीची व्यवस्था करावी. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, शिक्षणाचा पाया हा अंगणवाडीच्या पासूनच सुरू होतो. आज माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये अनेक अंगणवाड्या ह्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये किंवा भाड्याच्या इमारतीमध्ये किंवा ग्रामपंचायतीच्या अंगणामध्ये भरल्या जातात. त्यामुळे अंगणवाड्यासाठी सुद्धा भरीव असा निधी द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती की आता शेतकऱ्यांची शेती ही केवळ 1 किंवा 2 एकरवर आलेली आहे. आर्थिकदृष्ट्या शेतकरी अत्यंत खचून गेलेला आहे आणि तरी सुद्धा लग्न प्रसंगासारखे किंवा आरोग्याचे जे विषय असतात, एक जरी प्रसंग शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये हजर आला तर त्या ठिकाणी त्याचा फार मोठा आर्थिक फटका त्याला बसतो. लग्नामध्ये आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय, साधं या ठिकाणी गावामध्ये छोटा टेंट जरी उभा करायचा असेल तर साधारण 50 ते 60 हजार रुपये त्या ठिकाणी त्या लग्न करणाऱ्या कुटुंबाला त्या ठिकाणी भरावे लागतात. आणि एका गावामध्ये अध्यक्ष महोदय, लग्नाचे आणि धार्मिक प्रसंग आपण जर गृहीत धरलात तर साधारण 50 कार्यक्रम जरी गृहीत धरला तर आपण जर राज्य शासनाच्या मार्फत आपण प्रत्येक गावामध्ये जर एक सभा मंडपाची उभारणी केली तर एका गावाचे, एक बूथचं जरी एक गाव असेल तर एका गावाचे वर्षाकाठी 50 ते 60 लाख रुपये त्या गरीब शेतकऱ्यांचे वाचू शकतात. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो की तेलंगणा राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये भव्य असं एक सभा मंडप या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून सर्व धार्मिक कार्यक्रम आणि लग्नासारखे कार्यक्रम या ठिकाणी शेतकऱ्यांना करता येतील. अध्यक्ष महोदय, माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये धर्माबाद हा सीमेलगत असलेला तालुका आहे आणि तो तालुका विकासापासून खूप वंचित आहे आणि आमच्या नायगाव मतदारसंघामध्ये नव्हे तर मला वाटतं अनेक ठिकाणी प्रत्येक गावातून साधारणतः 100 मुले ही बाहेर नोकरीसाठी त्यांना जावं लागतं. म्हणून धर्माबाद तालुक्यामध्ये MIDC स्थापन करण्यात यावी, जेणेकरून धर्माबाद आणि उमरी तालुक्यातील युवकांना त्या ठिकाणी स्थानिक लेवललाच रोजगार मिळेल. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे अनेक सदस्यांनी या ठिकाणी मागणी केल्याप्रमाणे मतदारसंघामध्ये जे MACBचे वायर असतात ते खूप वर्षापासूनचे आहेत, त्याच्यापासून धोका मोठ्या प्रमाणामध्ये पत्करतो. त्यामुळे हे सगळे वायर आणि झुकलेले वाकलेले जे पोल आहेत ते सुद्धा बसवण्यात यावे, त्यासाठी देखील निधी द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेवटचा या ठिकाणी मुद्दा आहे की उमरी तालुका हा अर्धा तालुका नदीला लगत आहे आणि अर्धा तालुका हा डोंगराळ भाग आहे. त्या ठिकाणी आपण नवीन उपसा जलसिंचन योजना गोदावरी नदीवर व्हावी यासाठी निधीचं प्रयोजन करा. आणि एक जाता जाता एक शेवटचा, हा जरी अर्थसंकल्पाशी मुद्दा समरित नसेल तरी अध्यक्ष महोदय, ही बाब अत्यंत गंभीर आहे की सध्या विरोधी पक्ष या ठिकाणी जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच त्यांना यशस्वी होऊ देऊ नये, समाजामध्ये जातीय तेढ पसरू नये यासाठी मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मनेरवारलू, कोळी, OBC समाज या सगळ्या समाजाच्या ज्या काही समस्या आहेत त्या राज्य शासनाने या ठिकाणी लवकर सोडवेत, जेणेकरून विरोधकांना ही संधी मिळणार नाही. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, मातंग समाजाची अनेक वर्षापासूनची
एक रास्त अशी मागणी आहे की त्यांना जे आरक्षण आहे त्यामध्ये वर्गवारी करून अ ब क ड असं करावं, जेणेकरून मातंग समाजातील लोकांना, नागरिकांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशी मी शासनाला विनंती करतो. आणि आपण भरपूर पाहिजे तेवढा वेळ दिलात त्याबद्दल, बेल न वाजवता त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य देवयानीताई परांदे नाही आहेत. श्रीमती मोनिकाताई राजळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या राज्यासाठी अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला, त्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मी बोलण्यासाठी उपस्थित आहे. आज जर या अर्थसंकल्पाचा जर विचार केला तर प्रथमतः मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा साहेब असतील यांचं मनापासून आभार मानते, अभिनंदन करते की आमच्या महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवा बांधव असतील, आमचे वारकरी बांधव असतील आणि समाजातील सर्व समावेशक सर्व घटकांना न्याय देण्यासाठी हा अर्थसंकल्प त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. विशेषतः अनेक सन्माननीय आमच्या सहकारी सदस्यांनी या अर्थसंकल्पावर बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या, अनेक योजना त्यांनी या ठिकाणी सांगितल्या आहेत. त्यावर मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण की अनेक मुद्दे या ठिकाणी वारंवार रिपीट झालेले आहेत. खरं तर सर्वात महत्त्वाकांक्षी आणि आमच्या सर्व महिला भगिनींना आनंद देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खरं तर काल तिचा GR आला आणि आज बघितलं असेल की प्रत्येक तालुक्यात राज्यातील अनेक ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या सर्व महिला भगिनींनी दिलेला आहे. त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, मागील त्याला सौर पंप असेल, दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान असेल, कापूस सोयाबीन उत्पादकांना 5,000 अनुदान असेल, अशा अनेक योजना या अर्थसंकल्पात अंतर्भूत केलेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या युवक बांधवांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी प्रति महिना 10,000 रुपये असेल, वारकरी महामंडळाची स्थापना असेल, दिंडीसाठी अनुदान असेल, उपचार केंद्र असेल आणि मुलींना मोफत शिक्षण असेल. त्याचबरोबर या ठिकाणी पिंक ई रिक्षा असेल, शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना असेल, असे अनेक योजना या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यासाठी तरतूद सन्माननीय अजितदादा साहेबांनी केलेली आहे. मी या योजनांपेक्षा या ठिकाणी जी काही माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघासाठी काही गोष्टी, काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी विशेष या ठिकाणी माननीय वित्तमंत्री महोदयांना करणार आहे. खरं तर या शेतकरी बांधवांसाठी मागेल त्याला सौर पंपची योजना केलेली आहे, ती अधिक कार्यक्षमतेने ती सर्वांपर्यंत कशी पोहोचेल, त्याचा लाभ कसा होईल यासाठी विशेष प्रयत्न शासनामार्फत व्हावे. त्याचबरोबर एक अतिशय चांगलं आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना लागू करण्यात आली. आमच्या शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये जर बघितलं तर पाथर्डी तालुक्यात 75,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आणि फक्त 11,000 लाभार्थी त्यामध्ये निवडले गेले किंवा त्यांना मिळाला. शेवगाव तालुक्यातील 47,000 शेतकऱ्यांनी 1 रुपया पीक विमा भरला, परंतु लाभ फक्त 5,000 शेतकऱ्यांना झाला. माझी विनंती या ठिकाणी अशी असणार आहे की ज्या विमा कंपन्या आहेत त्यांनी काही कारणं सांगून या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय दिलेला नाही किंवा त्यांच्या अडचणी सोडवल्या नाहीत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ व्हावा यासाठी प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर माझा शेवगाव तालुका हा जवळपास 20 गावं ही जायकवाडीच्या बुडीत क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. तिथं भौतिक सुविधा देण्यासाठी प्रस्ताव आपले पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील साहेब आणि वित्तमंत्री अजितदादा साहेबांकडे आलेला आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती मी आपल्या मार्फत या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाकांक्षी असलेला आमचा ताजनापूर उपसा जलसिंचन योजना ही टप्पा 1 हा पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये जवळपास ही योजना 2016ला पूर्ण झाली, त्याचं हस्तांतर जायकवाडीकडे झालं, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाणी घेतलं नाही. ती टप्पा 1 ही योजना पूर्ण बंद आहे. परंतु त्या योजनेतून जो राखीव पाणी साठा आहे तो आमच्या शेवगाव असेल, आखेगाव असेल, खरडगाव असेल, अशा 10 गावांना त्या ठिकाणी पाझर तलाव असतील, बंधारे असतील, हे भरून देण्याची मागणी त्या 10 गावातील शेतकऱ्यांनी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केलेली आहे. माझी शासनाला आणि फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि आपले वित्तमंत्री अजितदादा साहेब असतील
यांना विनंती आहे की याचा सर्वेक्षणाचा अहवाल राज्य शासनाकडे आलेला आहे. त्या सर्वेक्षण अहवाल मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. फार काही नाही फार तर 100 ते 125 कोटीचा हा अंदाजित इस्टिमेट त्या ठिकाणी शासनाकडे आलेला आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला तर आमच्या या दुष्काळी भागासाठी निश्चित खूप मोठं वरदान ठरणारी योजना कार्यान्वित होणार आहे. आणि त्याचबरोबर टप्पा 2 याचं काम हे चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे. तेही लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी विनंती आज मी आपल्या माध्यमातून करते. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर 2014 ते 19 या कार्यकाळामध्ये माझ्या शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघासाठी 2 बसस्थानक मंजूर झाले. त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मध्ये 2 वर्ष कोरोनाचा कालावधी होता, अतिशय संतगतीने ते झालेलं आहे. परंतु बसस्थानक जरी झाले परंतु प्रवाशांना वाहतूक करण्यासाठी बसेसची अतिशय दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे आमचा प्रस्ताव परिवहनचे MD आणि मुख्यमंत्र्यांकडे खातं असल्यामुळं गेल्या वर्षभरापासून आम्ही याची सातत्याने मागणी करतोय की आमच्या या दोन्ही तालुक्यासाठी 25 ते 30 बसेसची उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण की अतिशय बिकट अवस्था या बसेसची झाली आहे. कुठेही प्रवासी गेले की त्या ST बसेस बंद पडतात. म्हणून आग्रहाची विनंती आहे की यासाठी सुद्धा आम्हाला मदत करावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं की अर्थसंकल्पामध्ये विचार करत असताना खरं तर हा विषय आज या अर्थसंकल्पाशी संबंधित निगडीत जरी नसला तरी ज्या काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहेत त्यांची अवस्था बघितली की वीज बिलं अभावी त्या बंद पडलेल्या आहेत. त्यासाठी कायमस्वरूपी आपल्याला काही धोरणात्मक निर्णय या प्रादेशिक पाणी पुरवठ्याचं वीज बिल थकीत जे आहेत त्यासाठी काही कालबद्ध कार्यक्रम घेता येईल का, यासाठी प्रयत्न होणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर खरं तर एक अतिशय गंभीर बाब मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छिते की माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या 1-1.5 वर्षापासून काही मंडळी हा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. जवळपास कष्टकरी असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, युवा बांधव असतील, यांच्या एका चुकीच्या पद्धतीमध्ये त्यांना मोठा परताव्याचा आमिष दाखवून एजंट नेमून खरं तर खूप मोठी आर्थिक लुबाडणूक जवळपास 1000 ते 1,500 कोटीचा हा गोंधळ असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आम्ही SP साहेबांना निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आजही आमचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आलं होतं आणि त्या माध्यमातून याची SIT मार्फत चौकशी आरोपींना या ठिकाणी अटक केली पाहिजे. त्यांचं जे काही लोकांचे पैसे या ठिकाणी म्हणजे पतसंस्था काढून गृहकर्ज घेऊन दागिने मोडून सुद्धा महिलांनी या ठिकाणी आपली गुंतवणूक केलेली आहे. आणि हा खूप मोठा घोटाळा आहे, अतिशय गंभीर बाब आहे. तर मी आपल्या माध्यमातून शासनास विनंती करते की यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर आरोपींना या ठिकाणी पकडून आणि ज्या ज्या लोकांनी यामध्ये पैसे गुंतवलेत ते लवकर कसे मिळतील यासाठी प्रयत्न होणे अतिशय गरजेचं आहे. या अर्थसंकल्पाच्या मधून शेवटचाच मुद्दा या ठिकाणी मांडेल की आमचा नगर जिल्हा हा खरं तर संतांची खूप मोठी भूमी आहे. नेवासा तालुक्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं या ठिकाणी पैसखांब या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली आहे आणि आपेगाव पैठण तालुक्यात हे त्यांचं जन्मगाव आहे. तर आपेगाव ते नेवासा ही जन्मभूमी ते कर्मभूमी अशी रस्त्याची मागणी आम्ही माझ्या मतदारसंघातून जास्तीत जास्त गावात जोडली जाईल. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यातील जनतेसाठी आणि तिथले राहिलेले प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी चांगल्या पदाची मदत करावी एवढीच या ठिकाणी विनंती करते. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार मानते. एक चांगला अर्थसंकल्प या ठिकाणी अजितदादा पवार साहेब शिंदे सरकारने या ठिकाणी दिलेला आहे. सन्माननीय सदस्य सीमाताई आणि थांबते. धन्यवाद. लाडक्या बहिणीला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. फक्त बेल वाजवू नका, एक 5 मिनिटाचा आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नुकताच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादा पवार यांनी सादर केलेला आहे. त्यांचं समर्थन करण्याकरता आणि त्यांचं अभिनंदन करण्याकरता मी आज इथे उभी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या या अर्थसंकल्पामध्ये विशेष अभिनंदन करायचं झालं तर खास आम्ही बहिणी म्हणून किंवा महिला म्हणून आपण जो अर्थसंकल्प सादर केला आहे त्यात महत्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सादर केल्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम भगिनी या अतिशय आनंदित झालेल्या आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर आज आमचे सरकारी कार्यालय असतील, आमचे संपर्क कार्यालय असतील, त्याचबरोबर विविध कार्यकर्त्यांच्या
ऑफिसेस असतील, इथे मोठ्या प्रमाणात महिला या गर्दी करतायत. त्यांना अपेक्षा आहे की इथे फॉर्म भरल्यानंतर त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आता आपण बघतो की नुकतंच पुढच्या महिन्यात रक्षाबंधन हा सण आहे आणि आमच्या महिला भगिनी या अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. आपण ही एक प्रकारे आमच्या सगळ्या महिला भगिनींना एक चांगली भेट दिली आहे. त्याबद्दल तमाम महाराष्ट्राच्या भगिनींच्या वतीने मी आपलं सर्वांचं अभिनंदन करते. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर वित्तमंत्री यांचं खूप मनापासून आभार मानते आणि तमाम महिलांच्या वतीने हेही सांगते की येणाऱ्या निवडणुकीत आमच्या ह्या भगिनी हे आपण जी भेट दिली ते अजिबात विसरणार नाही, त्याची नक्कीच परतफेड केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी नाशिक शहरातून येते. नाशिक शहर याची ओळख संपूर्ण भारतात दक्षिण काशी अशी आहे आणि त्यामुळे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी आहे. गेल्या 10 वर्षापासून या नाशिक शहराचं मी प्रतिनिधित्व करते. माझ्या नाशिक पश्चिम मतदारसंघातल्या काही या निमित्ताने मी मागण्या आहेत त्या मी इथे मागणार आहे आणि त्यात विशेष मी मागणी अशी मागणार आहे की आम्ही ज्या महिला आमदार आहोत, लाडक्या भगिनी आहोत, त्यांच्यासाठी स्वतंत्र एक विशेष पॅकेज आदरणीय अजितदादांनी जाहीर करावं. फार आपल्या भगिनी नसल्या तरी कमी संख्येने आहे, मला वाटतं यासाठी सगळेच जण अनुमोदन देतील. आदरणीय अध्यक्ष महोदय, आमच्याकडे नाशिकमधील पूररेषेचा खूप मोठा प्रश्न आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. त्याची फेर आखणी होणं अपेक्षित आहे कारण पूररेषा नसल्यामुळे अनेक बांधकाम व्यावसायिक हे त्यांचे प्रोजेक्ट हे करू शकत नाही आणि त्यामुळे पूररेषेचा प्रश्न आहे. त्याचबरोबर नाशिक शहराची संख्या ही खूप मोठ्याने वाढते आहे. आपण जर बघितलं तर वाहतुकीची आणि पार्किंगची खूप मोठी समस्या नाशिकमध्ये झालेली आहे. जवळपास 34 खेड्यांचा समावेश हा नाशिकमध्ये केलेला आहे आणि ह्या खेड्यांचा समावेश केल्यामुळे तेथील मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत, मग रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असेल, या सगळ्या सुविधा ह्या तिथे निर्माण करणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की आपण या अर्थसंकल्पामध्ये या मूलभूत गरजांचा देखील विचार केला पाहिजे. नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी सिंहस्थ होत असतो आणि आता देखील 2029ला सिंहस्थ होणार आहे. त्यामुळे तेथील पार्किंगची व्यवस्था असेल, सर्व सुरक्षा व्यवस्था असतील, या सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. नाशिकमधील जो बाह्यवळण रस्ता आहे तो मी वारंवार आपल्या नगररचना असतील, आपले वास्तुतज्ञ असतील यांना सुचवलेला आहे की आपण हा रस्ता पिंपळगाव बहुला या गावाच्या मधून घ्यावा, जेणेकरून जो आता त्यांनी तो प्रस्तावित केला आहे तिथे शाळा असतील, त्याचबरोबर दवाखाने असतील आणि अत्यंत बस स्टँड असतील, अत्यंत वाहतुकीचा रस्ता आहे आणि बाह्यवळण रस्ता केल्यानंतर निश्चितच नाशिकमध्ये त्याची गर्दी होणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे या रस्त्याचा विचार आपण जरूर करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण गेल्या 10 वर्षापासून मी इथे प्रतिनिधित्व करत असताना सिडको ही खूप मोठी वसाहत माझ्या मतदारसंघात आहे आणि मी नेहमी याचा उल्लेख करत आले आहे की नाशिकमधील सिडको हे फ्री होल्ड होणं खूप गरजेचं आहे. या सदनात अनेक वेळा त्याचा विषय झालेला आहे परंतु त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही आहे आणि त्यामुळे आमचे सिडको वासी खूप आशेने आपल्याकडे बघतायत. त्यांना अशी खात्री आहे की हे आपलं सरकार आहे, हे जनतेच्या मनातलं सरकार आहे. ज्या 2019 साली अनैसर्गिक युती तयार झालेली होती आणि त्या जनमताचा आदेश धुडकावून ती युती तयार होऊन त्यांनी जे सरकार स्थापन केलेलं होतं त्यानंतर आपण उठाव घेतला आणि आपलं हे महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यामुळे हे सरकार स्थापन झाल्यानंतर जनतेच्या अपेक्षा या खूप वाढलेल्या आहेत. त्यांना आशा आहे की आपले प्रश्न या सरकारच्या माध्यमातून निश्चित मार्गी लागतील आणि त्यामुळे सिडको फ्री होल्ड करणं हा निश्चितच आपला महत्त्वाचा मुद्दा आहे, तो होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, अनेक मुद्दे आहेत, तुम्ही तिथून आता हात करतायत परंतु मला 2 मुद्दे मांडणं आवश्यक आहे की नमामि गोदा हा जो केंद्राचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, गोदावरी जी नदी आहे, नाशिकमध्ये अनेक जण खास गोदावरीमध्ये स्नान करण्यासाठी येतात, त्याचबरोबर सिंहस्थ आहे. त्यामुळे गोदावरी स्वच्छ असणं याकरता नमामि गोदा हा आपल्याकडे प्रोजेक्ट आहे, त्यासाठी सुद्धा
आपल्या अर्थसंकल्पात त्याची प्रयोजन होणं आवश्यक आहे. मराठा आरक्षण या विषयावर देखील अनेक जण बोललेले आहेत, परंतु मी आपल्याला सांगेन की आम्ही सर्वजण मराठा बांधव आहोत. त्याचबरोबर ओबीसी असेल, धनगर असेल, असा अनेक आरक्षणाचा मोठा प्रश्न महाराष्ट्रात झाला आहे. आपण आत्ताच नुकतीच लोकसभेची निवडणूक लढलो आणि आपण बघितलं की अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागलं. त्यामुळे हे प्रश्न तातडीनं आपण मिटवून पुढाकार घेऊन, कारण आपले मुख्यमंत्री हे धडाडीचे मुख्यमंत्री आहेत, कुठलाही प्रश्न येऊ ते तातडीनं सोडवतात, त्यावर उत्तर काढतात. मला खात्री आहे की हे तिन्ही प्रश्नांवर ते निश्चितच मार्ग काढतील. शेवटचा एक प्रश्न आहे की माझ्या मतदारसंघात MIDC आहे आणि MIDC मध्ये अनेक प्रश्न आज आहेत. मग तिथले ड्रेनेज असतील, रस्ते असतील, लाईट असतील, मूलभूत समस्या ज्या आहेत त्या अजून झालेल्या नाहीयेत. मी आजच आदरणीय आपले उद्योग मंत्री उदयजी सामंत यांच्याकडे पत्र देखील दिलेलं आहे. त्याचा विचार होणं गरजेचं आहे, कारण MIDC म्हटल्यावर वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळे रस्ते चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे. आपण याकडे बारकाईनं लक्ष द्यावं एवढंच या निमित्ताने सांगते. आणि मुंबई नाशिक हा रस्ता सध्या मुंबईला येणं नाशिकहून म्हणजे अंगावर काटे येतात. त्यामुळे हा रस्ता नीट होणं, तिथले वाहतूक कमी करणं किंवा ट्रॅफिक जे असते त्याच्यात जवळपास 7 ते 10 तास लागतात. म्हणजे मुंबईहून एखादं जण लंडनला पोहोचेल, परंतु आपल्याला नाशिकहून मुंबईला यायला 7 तास लागतात. त्यामुळे याच्यावर काहीतरी त्वरित उपाययोजना करणं अशी मला अपेक्षा आहे. आपण संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देते. धन्यवाद. जय श्रीराम. सन्माननीय सदस्य आकाशजी फुंडकर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. हा जो अर्थसंकल्प यावर्षी मांडला गेला, खऱ्या अर्थानं खूप महत्वाकांक्षी अर्थसंकल्प यावर्षी आपल्या या सरकारनं दिला. याबद्दल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारचे मी अभिनंदन करतो. विशेष करून या अर्थसंकल्पामध्ये सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारद्वारे केला गेला. मी जास्त वेळ काही घेणार नाही. सर्व सदस्यांनी बरेच मुद्दे मांडले आहेत, पण काही गोष्टी या बोलल्याच गेल्या पाहिजे. आज या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे लाडली बहीण. याच्याबद्दल विरोधकांनी इतकी बोंबाबोंब केली आणि आज स्वतःच्या राजकीय स्वार्थापायी स्वतःचे फोटो लावून स्वतःच्या मतदारसंघांमध्ये हे फॉर्म वाटप करतात आहेत, त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात आहेत. त्यांना थोडी लाजही वाटत नाही की ज्या सरकारनं हे दिलं तुम्ही श्रेय घ्या, पण पहिले या सरकारचं अभिनंदन करा की त्यांनी इतकं चांगलं काम आपल्या राज्यातील बहिणींसाठी केलेलं आहे. पण अभिनंदन करणं सोडा, फक्त श्रेय लाटण्याचं नालायकपणा हे विरोधक करतात आहे. निश्चित त्यांना त्यांची जागा या सर्व लाडक्या बहिणी दाखवतील. आणि खऱ्या अर्थानं आज युवकांना स्टायपेंडचा विषय असेल, शेतकऱ्यांना सोलर असेल, मागेल त्याला सोलर पंप, त्यांना वीज माफी देण्याचा विषय असेल किंवा त्यांना लागणारे जे यंत्र उपकरणं असतात त्यासाठी जे 1000 कोटीची मदत आज अजितदादांनी जाहीर केली, मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. पण विशेष करून काही गोष्टी प्रकर्षानं आपल्या समोर मांडण्याची इच्छा आहे. फेब्रुवारी महिन्यापासून तर मे महिन्यापर्यंत आज या राज्यामध्ये खूप वादळ, गारपीट आणि या माध्यमातून खूप अतोनात नुकसान विदर्भाचं विशेष करून झालेलं आहे. आमच्याही मतदारसंघामध्ये वादळामुळे खूप मोठं नुकसान, ज्यामध्ये विशेष करून इलेक्ट्रिकचे पोल पडले, डिप्या पडल्या आणि डिप्या जळण्याचे प्रकार खूप मोठे इथे झालेले आहे. काही मोठे टावर्स अदानीचे हे शेतकऱ्यांच्या शेतात पडले आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यांना तोडकी रक्कम हे अदानीचे अधिकारी देऊ करतात आहे. माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टीची चौकशी करून त्यांना योग्य मोबदला या कंपनी मार्फत शेतकऱ्यांना दिला गेला पाहिजे. सोबतच हे जे पोल डीपी ह्या पडल्यात यांचं लवकरात लवकर दुरुस्ती झाली पाहिजे, कारण आता पेरणी सुरू झाली आहे. पेरणीनंतर जर पाण्याचा हे अवकाश झाला तर त्यांना पाणी द्यायला दुसरा मार्ग नाही. त्यामुळे सरकारनं तात्काळ यात लक्ष घालावं. सोबतच आज आमच्या खामगाव मतदारसंघातलं जे रुरल डिव्हिजन आहे याचं जर सब डिव्हिजन झालं तर निश्चित खामगाव मतदारसंघाला मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे. मी याच माध्यमातून आपल्याला विनंती करणार आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि या खामगाव मतदारसंघातील घारोड इथे शेतकऱ्यांची शेती संपादित केली गेली, तलाव बनवला गेला, पण गेले 7-8 वर्ष झाले त्यांच्या शेतीचा मोबदला त्यांना अजूनही मिळत नाही. तर सरकारने विशेष करून त्यांच्या भूसंपादनाला द्वितीय सुप्रमा द्यावी, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळणार आहे.
आज मी सरकारचं अभिनंदन करेल की नानाजी देशमुख ही योजना पुन्हा नव्या टप्प्यामध्ये आज सरकारनं महाराष्ट्र सरकारने या लोकांना दिली आहे राज्यातील. पण मी सरकारला या माध्यमातून विनंती करेल की माझ्या मतदारसंघातील खारपान पट्ट्यातील गावांना याचा प्रचंड लाभ होत असतो. तर माझ्या गावातील मतदारसंघातील या नानाजी देशमुख योजनेतील लाक्षांक गावं वाढवल्या गेले पाहिजे अशी सुद्धा मी सरकारला विनंती करतो. आणि एक गोष्ट प्रकर्षानं सरकारच्या समोर मी आणू इच्छितो की आज शेतकरी हवालदिल झाला. शेवटी आज हवामान बदलामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होते. हे काही सरकार शेतकऱ्यांचं नुकसान करत नाही, पण जेव्हा त्यांचं नुकसान होते राज्य सरकार प्रचंड ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहते. जसं माझ्या मतदारसंघात येलो मोझॅक आला, ज्यामध्ये शेगाव तालुका असेल, खामगाव तालुका असेल, प्रचंड सोयाबीनचं नुकसान झालं. त्याचबरोबर सोयाबीन, कापूस हे सुद्धा खूप नुकसानीमध्ये शेतकरी झाला. आणि जेव्हा पीक विम्याचा विषय आला तेव्हा ह्या पीक विमा कंपनीने इतकी बदमाशी केली की हे प्रत्यक्ष शेतावर न जाता यांनी ऑफिसमध्येच बसून त्यांच्या तक्रारी रद्द केल्या. जेवढ्या लोकांनी तक्रारी केल्या होत्या त्याच्या अर्ध्याही तक्रारी त्यांनी मान्य केल्या नाही. त्यामुळे आज शेतकरी हवालदिलाय. आज आमच्या मतदारसंघातील पीक विम्याची चौकशी झाली पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा मिळाला पाहिजे अशी मी विनंती करतो. आज आपल्या ग्रामीण भागातले जे पांदन रस्ते, आमच्या मित्रांनी मांडला हा विषय, या पांदन रस्त्यांना विशेष करून दर्जा देण्याचं काम करणं आवश्यक आहे. कारण आज पांदन रस्त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाता येत नाही. आणि बऱ्याच पांदन रस्त्यांमध्ये मोठे मोठे नाले असल्यामुळे त्या नाल्यांवर सुद्धा पूल मंजूर करताना तांत्रिक अडचणी येतात. तर हे पूल त्याच्यावर मंजूर करता आले पाहिजे, असा काहीतरी विशेष योजना सरकारनं हाती घेतली पाहिजे. या पांदन रस्त्यांना दर्जा दिला पाहिजे. आज आमच्या मतदारसंघात वैनगंगा, नळगंगा हे जे महत्वाकांक्षी योजना सरकारने मंजूर केली, या माध्यमातून अर्धा मतदारसंघ आमचा पाण्याखाली येणार आहे. आणि सोबतच जिगावचं जे पीडीएनची पाईपलाईन फिरणार आहे. मी सरकारला एवढीच विनंती करेल की याच्यात जे लाभ क्षेत्रामध्ये जे गावं येत नाही, आमच्या मतदारसंघामध्ये याचं लाभ क्षेत्र वाढवलं पाहिजे. ज्या अर्थाने संपूर्ण मतदारसंघ हा बागायत होईल, हरित क्रांती आमच्या मतदारसंघात होऊ शकेल. आज या लाडली बहीण योजनेची व्याप्ती ही खूप मोठी आहे. याचं काम अंगणवाडीच्या ताई, आशाताई यांच्याकडे आपण दिलाय. मी आपल्याला विनंती करणार आहे सरकारला की अंगणवाडी ताई असतील, आशाताई असतील, यांनाही ज्या ज्या सुविधा पाहिजे, त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, त्यांना पेन्शनची मागणी आहे, त्यांच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याही तात्काळ मंजूर करून त्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. आमचा बुलढाणा जिल्हा हा विशेष करून भौगोलिक दृष्ट्या खूप मोठा आहे, ज्याच्यामध्ये 150-200 किलोमीटर या टोकाहून त्या टोकावर जावं लागते. आणि जेव्हा गाडीचं साधं लायसन्स काढायचं आहे किंवा एखादा कागद काढायचा तर गरीबाला, सामान्याला तो खर्च परवडणारा नसतो. त्यामुळे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील आरटीओ ऑफिसचं एक उपप्रादेशिक ऑफिस हे खामगाव येथे तात्काळ करण्यात यावं. या बजेटमध्येच त्याचाही समावेश सरकारने करावा अशी मी सरकारला या माध्यमातून विनंती करतो. आणि आज आपण पाहिलं, बरेच सदस्य बोलले की आज एसटी बसेसची दुरावस्था पूर्ण महाराष्ट्रात आहे. कोरोनाच्या वेळेस ज्या खराब बसेस होत्या त्या मालवाहू करण्यात आल्या आणि त्यामुळे प्रवासी वाहण्यासाठी बसेस नाही आहेत. आज माझ्या मतदारसंघात 70 बसेसची आवश्यकता असताना फक्त 29 बसेस या चालू अवस्थेत आहेत. आज जवळजवळ 50 बसेसची अवस्था आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी, गरजू, रुग्ण हे तालुक्याच्या ठिकाणी येऊच शकत नाही आहेत. त्यामुळे तात्काळ आम्हाला बसेस मिळणं हे गरजेचं आहे. याच्यात आपण आम्हाला त्या बसेस द्याल अशी सुद्धा आपल्याला मी विनंती करतो. आणि आज इथं आरोग्यमंत्री बसलेले आहेत. मी साहेबांना विनंती करणार आहे की खामगाव सामान्य रुग्णालय हे बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात जास्त पेशंट असलेलं सामान्य रुग्णालय. याचं 100 खाटांचं श्रेणीवर्धन, इथे ब्लड कंपोनंटची फॅसिलिटी ही आपण जर तात्काळ आम्हाला उपलब्ध करून दिली तर निश्चित या बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील भागाला एक मोठा दिलासा या माध्यमातून मिळणार आहे. आणि सोबतच आज काही बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले आणि संस्था चालकांचे फोन आले की शिष्यवृत्ती जी आहे ती अजूनही शिष्यवृत्ती त्या संस्थांना वर्ग करण्यात आली नाही, त्यामुळे मुलांना ती शिष्यवृत्ती मिळत नाही. सोबतच आता जे आपण 10% आरक्षण दिलं होतं मराठा समाजाला, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा जेव्हा ते ऍडमिशन घ्यायला जातात तर बऱ्याचशा संस्था त्यांच्याकडनं पूर्ण फी ही वसूल करतात आहे. त्यांना ईडब्ल्यूएसचाही लाभ मिळत नाही आहे, एसीबीसीचाही मिळत नाही. त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे, हे जे
पालक आणि संस्थेमध्ये किंवा सरकार आणि संस्थेमध्ये जे कन्फ्युजन आहे हे तात्काळ दूर केलं पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना ती फी सवलत दिल्या गेली पाहिजे जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल. आज आमच्या मतदारसंघातील MIDCचं विस्तारीकरण गेल्या 2 दिवसापूर्वी उद्योग मंत्र्यांच्या मीटिंगमध्ये मान्य झालं. तिथे आम्ही एका फायर स्टेशनची मागणी केली, पण तिथे मिनी फायर स्टेशन न देता मोठं फायर स्टेशन देणं आवश्यक आहे. दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात तिथे आग लागतात, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज भस्म होतात आहे. त्यामुळे आपण हे सुद्धा याच अधिवेशनात याच बजेटमध्ये आम्हाला ते मंजूर करून द्यावं, जेणेकरून कंक्लूड करतो जेणेकरून आमच्या उद्योजकांना सुद्धा याचा लाभ होईल. आणि एक शेवटचा मुद्दा, आज नगरपालिकांची जी आपण दिवाबत्ती म्हणतो याचं टेंडर महाराष्ट्र स्तरावर काढण्यात आलेलं आणि प्रत्येक नगरपालिकेला ही अडचण होते की साधे रस्त्यावरचे पथदिवे जर बंद झाले तर तो कॉन्ट्रॅक्टर त्या नगरपालिकेला कॉन्टॅक्ट करत नाही, त्यांना विचारत सुद्धा नाही. म्हणजे त्या प्रत्येक नगरपालिका ज्या छोट्या असतील मोठ्या असतील तिथली पथदिव्यांची दुरुस्ती सुद्धा होत नाहीये. त्यामुळे तात्काळ हा कॉन्ट्रॅक्टर कोण असेल याच्या माध्यमातून तिथे लाईट्स बाकीचे सगळे इक्विपमेंट तिथे पुरवण्यात आले पाहिजे. नसेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी एवढी या प्रसंगी विनंती करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य राजूमामा बोळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय, संधी दिल्याबद्दल. आज मी खरं या राज्याच्या वर्षाच्या अर्थसंकल्पाच्या अभिनंदनासाठी उभा आहे. आम्ही खरं मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्र भाऊ असतील यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज आपण हे खरं जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि जनतेतल्या मनाला दिलासा देणारा अर्थसंकल्प मला वाटतं यावेळेला बजेटमध्ये आला. सर्व घटकांना अंत्योदय की समाजातल्या सर्व घटकांना न्याय देण्याचं काम या सरकारने केलं. त्याच्यामध्ये शेतकरी असतील, युवक असतील, महिला असतील, गरजू लोक असतील, या सर्वांना न्याय देण्याचं काम या सरकारने केलं. म्हणून मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, आज पाहत असाल तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून एक चांगला महिलांमध्ये उत्साह आहे की प्रत्येक महिलांना असं वाटतं की एका भावाने आम्हाला एक गिफ्ट दिलं. आणि या माध्यमातून आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात आपल्या ऑफिसमध्ये असेल किंवा तहसील ऑफिसला असेल प्रचंड आमच्या भगिनी फॉर्म भरण्यासाठी तिथे गर्दी करतायत आणि हा एक आनंदाचा उत्सव नक्कीच होतोय. आज या बजेटमध्ये बघत असाल तर शेतकऱ्याला सुद्धा वीज माफ असेल, सोलर पंप असतील, शेतकऱ्यांना अनुदान असेल, असं प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम शेतकऱ्यांना सुद्धा एक समाधानकारक या सरकारने न्याय दिला. एवढंच नाही तर शहरामध्ये सुद्धा चांगला भरीव निधी देत असताना, काम चांगलं करत असताना काही गरजा सुद्धा मला वाटतं सरकारला विनंती करायची की अजून काही जे अपुरे कामं राहिले असतील ते सुद्धा मला वाटतं भविष्यात आपल्याला पूर्ण करावे लागणार आहेत. आपण बघत असाल तर आज जळगाव आमच्या मतदारसंघामध्ये उद्योगासाठी मला वाटतं नवीन उद्योग येणं फार गरजेचं आहे. आदरणीय उद्योग मंत्री त्याची बैठक पण झालेली आहे. मागच्या हाऊसमध्ये त्यांनी सांगितलं होतं की नवीन उद्योगाला चालना देण्याचं काम आपण करणार आहोत. तसंच MIDC मध्ये 2 टॅक्स आम्हाला उद्योजकांना द्यावा लागतात, एक महापालिका आणि एक MIDC. तर उद्योजकाची मोठी प्रचंड नाराजी आहे की बुवा आम्हाला एकच टॅक्स लागला पाहिजे. आणि उद्योग मंत्र्यांनी मागच्या हाऊसमध्ये सुद्धा आश्वासन दिले की बुवा त्याची समिती नेमलेली आहे, ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करावं अशी विनंती करतो. आज आपण बघत असाल तर जळगाव महापालिकेत आम्हाला भरीव निधी मागच्या सरकारने दिला, आपल्या सरकार असताना कर्ज नील करण्यास मदत केली. पण येणाऱ्या काळामध्ये या बजेटमध्ये चांगला भरीव निधी आम्हाला मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब देतील अशी आशा व्यक्त करतो. आज PWDच्या माध्यमातून सुद्धा बराच निधी आम्हाला मिळालेला आहे, पण त्याच्यात निधी मिळाला पण कामं अपूर्ण आहेत आणि त्या अपूर्ण कामांमुळे मला वाटतं बराच निधी येऊन सुद्धा प्रचंड जनतेमध्ये नाराजी की बुवा रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. मला वाटतं सरकार म्हणून ते सुद्धा दखल घेणं खूप गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण बघत असाल तर कर्मचारी करोनामध्ये ज्यांनी सेवा दिली, मग नर्स असतील किंवा कंपाऊंडर असतील, बऱ्याच करोनामध्ये ज्या लोकांनी सेवा दिली त्यांना कायम करण्यात यावं अशा त्या लोकांची अपेक्षा आहेत. मला वाटतं सरकार म्हणून ते सुद्धा करणं फार गरजेचं आहे.
आज आपण बघत असाल तर समाजात वावरत असताना युवकांच्या संदर्भात आपण युवकांना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून रोजगार देणं, आज शहरातील युवक मुंबई पुण्याला रोजगारसाठी जातात, म्हणून मला वाटतं युवकांना रोजगार हा मिळाला पाहिजे, ही प्रायोरिटीने मला वाटतं सरकार म्हणून एक विनंती करतो की याच्यासाठी आपण जास्तीत जास्त दखल घेणं गरजेचं आहे. आज आपण इतकं करत असताना अध्यक्ष महोदय, आज जळगाव शहरात जसं सन्माननीय आकाश फुंडकर साहेबांनी जो विषय मांडला की जळगाव महापालिकेमध्ये महाराष्ट्र शासनावरतूनच एक लाईटचं टेंडर काढलं गेलं होतं, त्याची तो कामच करत नाही. आज जळगाव शहर 80% अंधारामध्ये, आणि मला वाटतं शासनाने याची दखल घेणं गरजेचं आहे. त्याच्याच बरोबर आज महावितरणच्या माध्यमातून, MSCBच्या माध्यमातून बऱ्याच विद्युत वाहिन्या ज्या टाकलेल्या आहेत त्या खूप जुन्या आहेत, तर नवीन त्याच्यासाठी जर आम्हाला निधी मिळाला आणि त्याच माध्यमातून भरीव जसं उद्योगाच्या माध्यमातून 200 उद्योग जळगाव शहरात नवीन सुरू होत आहे, पण त्यांना 20 कनेक्शन मिळत नाही, म्हणून ते रोजगार उद्योग सुरू होऊ शकत नाही. म्हणून याच्या संदर्भात आम्हाला महावितरणच्या माध्यमातून जास्तीत जास्त जर जळगाव शहरात निधी मिळाला तर मला वाटतं उद्योजकांना चालना मिळेल आणि शहरामध्ये सुद्धा बऱ्याच डीपी किंवा सबस्टेशनसाठी मदत होऊ शकते. तो सुद्धा एक भरीव निधी आम्हाला मिळाला तर मला वाटतं नक्कीच मदत होऊ शकेल. तसंच तहसील ऑफिस सुद्धा जळगाव शहर आणि ग्रामीण 2 मतदारसंघाचं एकच तहसील ऑफिस आहे. आज आमच्या जळगाव शहराची लोकसंख्या मतदार तर 4 लाखाच्या वरती, पण लोकसंख्या 6 लाखाच्या आसपास आहे आणि 6 लाख आणि ग्रामीणचे 4 लाख असं 10 लाखाचा एकच तहसीलदार, एकच ऑफिस, त्याच्यामुळे तिथल्या सर्वच कामांना खूप अडचण येतात. म्हणून एक नवीन शहरासाठी एक तहसील ऑफिस मिळावं, एक स्पेशल तहसीलदार मिळावा, अशी सुद्धा आमची येणाऱ्या काळामध्ये मागणी राहील. अध्यक्ष महोदय, आज आपण बघत असाल तर समाजात प्रत्येक म्हणजे मागच्या जळगाव शहरात कोळी समाज असेल, राजपूत समाज असेल, एक मोठे आंदोलन झाले आणि आज मराठा समाज सुद्धा आरक्षणाचा विषय असेल, याला सुद्धा मला वाटतं सरकारने लवकरात लवकर न्याय देण्याचा हा प्रयत्न करावा. आणि भविष्यात आपण बघत असाल तर दिव्यांग लोक जे आहेत, मग त्याच्यामध्ये ब्लाइंड असतील, या लोकांना घरासाठी मला वाटतं आपण मोठी तरतूद करणं आवश्यकतेचं आहे. कारण आपण राज्यामध्ये ते लोकांना घर हे आपण एक माणुसकी म्हणून मला वाटतं त्या लोकांना देणं आपलं क्रमप्राप्त आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या बजेटमध्ये त्यांची तरतूद करून जे ब्लाइंड लोक असतील, दिव्यांग लोक असतील, यांना शासनाच्या माध्यमातून कसं घर दिलं जाईल याची सुद्धा आपण जर नोंद घेतली तर त्याची मला वाटतं तेवढी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, दिव्यांग लोकांमध्ये आपल्या माध्यमातून अजून त्यांना रोजगारासाठी ज्या बॅटरीवर ते चालणाऱ्या ज्या सायकली असतात त्या सुद्धा उपलब्ध करून दिल्या तर रोजगारासाठी मला वाटतं त्याला मदत होऊ शकते. असे बरेच प्रश्न मला वाटतं येणाऱ्या काळात मला वाटतं शासनाला विनंती आहे की आम्हा जळगाव शहरात जास्तीत जास्त निधी देण्याचा आपण जर शासनाच्या माध्यमातून प्रयत्न झाला तर जळगाव शहराच्या विकासासाठी मदत होऊ शकते. ही विनंती करतो. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा संपली असे मी घोषित करतो. तुम्ही बोलणार आहे का? नाही, तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे ना? हो, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलणार आहे. मग सांगितलं मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे ना, देतो. हा, महत्वाची. हो ना, मग पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काय आहे ना तुमचा? हो हो हो, द्या, करा. अध्यक्ष महोदय, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन उभा आहे. माझ्या मतदारसंघातील नांदेड ते जालना हा समृद्धी महामार्ग जात आहे. माझ्या मतदारसंघात 150 लोकांची जमिनी गेल्या आहेत. त्याच्यामध्ये 25% लोकांनी संमती दिलेली आहे. पण विभागीय अधिकारी यांनी शेतकरी व प्रतिनिधीला 2-3 मिटिंगा घेऊन विश्वासात न घेता जमिनीचा अहवाल पाठवला आहे. परंतु बाधित शेतकरी 2-3 मिटिंगा झाल्या असत्या त्या स्तरावर त्यांनी संमती दिली असती. पण उपविभागीय अचानक शासनाला ठेकेदाराला निविदा काढायचा असल्यामुळे उपविभागीय अधिकारी यांनी अचानक अहवाल पाठवला आहे. त्यामुळे 4 पट रक्कम मिळत आहे पण निवाडा रक्कम मिळत नाही. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना अपिलात जावं लागतं आणि आणखी कोणतीही रक्कम शेतकऱ्यांनी उचलली नाही. त्यामुळे फेर मूल्यांकन अहवाल मागवावा. शेतकरी संमती द्यायला तयार आहेत जेणेकरून त्यांना अपिलात कोर्टात जाण्याची गरज पडणार नाही. तसेच सदर शेतकरी
एक सदर शेतकरी बाधित शेतकरी गणेशराव हंबर्डे व अप्पाराव कल्याणकर हे बागायती शेतदार असून ते सर्व पुरावे देऊन सुद्धा फक्त अधिकाऱ्याच्या चुकीमुळे ज्यांनी हंगामी बागायती करून अचानक गावात पाठवला आहे त्याकरता दोषी अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई करून जमीन बाधित शेतकऱ्यांना बारमाही बागायती व निवाडा रक्कम त्वरित देण्याची उपाययोजना संबंधित प्रशासनाने करून अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढीच माझी विनंती. शासनाने दखल घ्यावी आणि उचित कारवाई करावी. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा संपली असे मी घोषित करतो. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 10:45 वाजेपर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीत अर्धा तास चर्चेच्या सूचना घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता सुरू होईल.